जगताप, सन्माननीय भाई जगताप, निर्णय काय आहे तो ऐकून घ्या कृपा करून. आणि महत्वाचा मुद्दा असा आहे की गटनेत्यांच्या मीटिंग मध्ये चर्चा होऊन त्याचा तोडगा काढलेला आहे, त्याच्यावर वेळ देणार आहे, ते ऐकून न घेताच तुम्ही आरडाओरडा करताय. कुठल्या शिस्तीत बसताय? असं नाही बरोबर. सन्माननीय संसदीय कार्यमंत्री बोला. संसदीय कार्यमंत्री बोला प्लीज. तुम्ही शांत बसा खाली सगळे ताबडतोब. सभागृहाचे नेते माननीय देवेंद्रजींबरोबर चर्चा झाल्यानंतर गटनेत्यांच्या बैठकीत असं ठरलं की प्रश्नोत्तराचा तास झाल्यानंतर ऑनलेग असणाऱ्या जयंत पाटलांनी उभं राहावं. त्यांनी त्यांचं म्हणणं मांडता मांडता सभापतीने असं निर्णय द्यावा की हा माझ्याशी संबंधित विषय असल्यामुळे मी तालिका सभापतींना पीठासीन अधिकारी करते. त्यानंतर एक वेळ पण ठरलेली आहे, काही नावही ठरलेली आहेत, त्यांनी बोलावं. त्याच दरम्यान देवेंद्रजी या सभागृहाचे नेते येतील, ते याचा लीगल भाग जो आहे तो मांडतील पण, आणि त्यावेळेचे तालिका सभापती चर्चेअंती असे म्हणतील की याचा कायदेतज्ञांशी बोलून संध्याकाळपर्यंत मी निर्णय देतो. असं ठरल्यानंतर मग पुन्हा आता जयंतरावने उभं राहण्यापेक्षा प्रश्नोत्तर झाल्यानंतर उभं राहावं. ठीक आहे. आता त्यांनी तुम्हाला विनंती केली आहे. भाई जगताप, तुम्हाला स्पष्ट झालं का काय ठरले ते? अहो तुम्ही गटनेते महोदय आलाच नाहीत बैठकीला तर मी काय करू शकते? मी तुमच्या दालनात तर येऊ शकत नाही. हा, तुम्ही मीटिंगला यायला पाहिजे, तुम्ही प्रतोद पाठवायला पाहिजे होता. आपण मग आता सांगितलं ना, आता निर्णय कळला ना तुम्हाला? आता निर्णय कळला ना सन्माननीय भाई जगताप? पण आता निर्णय कळला ना तुम्हाला, मग तो मान्य नाही का? सन्माननीय काय? अहो सन्माननीय सतेज पाटील, रोज 11:30 वाजता बैठक असते, त्याला आपण कुठे येऊन गेलात कशाला? थांबायचं होतं मीटिंग. अहो पण आपले निर्णय होतात. ती बैठक जी आहे ती शताब्दी महोत्सवची होती, ती संपल्यानंतर मी म्हंटल गटनेत्यांची मीटिंग रोज असते, त्याचा आपल्याला मीटिंग निरोप दिलेला असतो. पण आता संसदीय कार्यमंत्र्यांनी स्पष्ट केलंय ना तुम्हाला, संसदीय कार्यमंत्र्यांनी स्पष्ट आता केलेलं आहे, त्याच्यावर चर्चा होणार आहे. आणि अशा वेळेला ते स्पष्ट केलं तरी परत तेच सतेजी पाटील तुम्ही थांबला नाही, हा माझा दोष आहे का सांगा बरं तुम्ही? पुढच्या वेळेपासून मी माझे इथं मान्य करीन. हा बोला दरेकरजी काय मध्ये आता? हा अलिबागचा अत्यंत महत्वाचा असा विषय पहिलाच प्रश्न आहे, आणि पहिला प्रश्न जयंत भाईंचा आहे, आणि त्या अलिबागच्या वेळ वाढवणार नाही, रुग्णालयाच्या इमारतीचा विषय आहे. पूर्ण अलिबागचं लक्ष लागलं भाई. आपला प्रश्न आहे आणि आपण हा प्रश्न का घेत नाही? इथे बांधकाम मंत्री त्या अलिबागच्या रुग्णालयाच्या संदर्भात काही महत्वाचं बोलणार आहेत, तर मला वाटतं प्रश्न सभापती महोदय या ठिकाणी गेलेला असतो, उत्तर आलेले असतं, तर आपण नवीन प्रघात पाडू नये. माझी आपल्याला विनंती आहे, आपण पुकारलेले आहात प्रश्नोत्तर सुरू करावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. हे पहा, काल सर्व मंत्री महोदयांची बैठक झाली, त्याच्यात सर्व विधानसभेतले विधान परिषदेतले सदस्यही काही होते, म्हणजे त्या ठिकाणी मंत्री संसदीय कार्यमंत्री होते. तिथे सर्वानुमते बऱ्याच दोघांनी मंत्री महोदयांनी विनंती केली, माननीय मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की विधान परिषदेमधलं जे कामकाज आहे ते नेहमीच प्रश्नोत्तरात तास वाढवून घेतला जातो, त्याच्यामुळे आमचं सगळं दिवसभराचं काम जे आहे ते डिस्टर्ब होतं. त्यामुळे परत प्रश्नोत्तराच्या तासाचा वेळ आपण दुसऱ्या कामाला वापरतो. ते महत्वाचं असलं तरी सुद्धा त्याच्यासाठी वेळ आपण निश्चित केलेला आहे, ते तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याच्यामध्ये परत सभागृहात संसदीय कार्यमंत्र्यांनी सांगितले. तर आता माझी विनंती आपल्याला की या प्रश्नावरती या ऑलरेडी आपली 6 मिनिटं गेलेली आहेत आणि मग मी वेळ वाढवून देऊ शकणार नाही. मग अहो डिस्टर्ब होत नाही तर काय होतं? तुम्ही प्रश्नोत्तराच्या तासात जेव्हा दुसरे विषय घेता तेव्हा त्या प्रश्नोत्तरांवरती अन्याय होतो, आपणच डिस्टर्ब होतोय, सगळं सभागृह डिस्टर्ब होतं. प्रश्नोत्तराच्या तासात प्रश्नोत्तर घ्यायचे निर्णय झालेला असताना तुम्ही इतर विषय नका घेऊ. आता आज परत वेळ वाढवून द्यायची तुम्ही मागणी करताय. नाही, आज मी वेळ वाढवून द्यायची मागणी करताय म्हणून तुम्हाला सांगितलं की ऑलरेडी 7 मिनिटं गेलेली आहेत. हा प्रश्नोत्तर सुरू करा. तुमचा पहिला प्रश्न आहे सन्माननीय जयंतराव, पुकारा प्लीज. चला संरक्षण द्या तुमच्याकडनं, सभापतींकडनं. चला पुकारा, नाही तर मी पुढचा प्रश्न घेईन. सन्माननीय जयंतराव प्रश्न घेताय तुम्ही? नाही, बरोबर नाही. सभापती महोदया, याच्यामध्ये एक मिनिट, आपली गटनेत्याची एक 10 मिनिटाचं काम आहे, का प्रस्तिष करताय? अरे सभागृह चालवायचं नाही का ना? सभागृह चालवायचं नाही का?
कशासाठी संरक्षण काय चाललेलं त्याला आहे प्रश्न काय चाललेलं आहे काय कशासाठी प्रश्न प्रश्न हे क्रमांक कशासाठी 2 प्रश्न मनीषा चाललंय? कायंदे. सभापती महोदया, प्रश्न क्रमांक 19,704 19,704 प्रश्न क्रमांक 2चं उत्तर सन्माननीय शिक्षण मंत्री छापल्याप्रमाणे. सभापती महोदया, 1980-81 तुम्हाला प्रश्न ला पुकारा- ही पुकारा इमारत परत सांगते बांधण्यात मी आलेली तुम्हाला. आहे आणि थांबा कसं मला सभापतीने परवानगी दिली आहे आणि स्ट्रक्चरल ऑडिट 2012 ला झालेला आहे. सुमारे 43 वर्ष या इमारतीला झालेला आहे. अलिबाग जिल्हा हा प्रचंड मोठा जिल्हा आहे आणि त्यामध्ये मोठ्या प्रमाणात लोकवस्ती आहे, मोठ्या प्रमाणात पर्यटक देखील येतात आणि अशा वेळी जर का जिल्हा रुग्णालय कार्यालय जिल्हा रुग्णालय सन्माननीय हे जयंतराव, इमारत मी आपला धोकादायक प्रश्न झाली परत असेल, परत एक तर मिनिट मनीषा माझी- ताई. हे पहा सन्माननीय जयंतराव, मी आपल्याला प्रश्न पुकारायची परत परत विनंती केली. अशा वेळेला तुम्ही उभं राहून सातत्याने तेच सांगताय, तुम्हाला स्पष्टीकरण दिलं, इतरांचे प्रश्न येऊ देत नाहीत. परत अशा पद्धतीने तुम्ही नाही तुम्ही प्रश्न पुकारा सांगितलं ना. तुम्हाला तुमची तयारी नसेल तर मला पुढे जायला पाहिजे, मला त्यांच्या अधिकाराचा विचार करायला पाहिजे. असं का करताय तुम्ही? तुम्हाला प्रश्न पुकारायचा का नाहीये मला सांगा जरा. 1 नंबरचा प्रश्न आपल्याला पाहिजे ना, मग तो प्रश्न घ्यायचा असेल तर तो पुकारा असं तुम्हाला सांगितलं. तुमच्या विषयावरती तुम्हाला बोलायला कधी मिळणार आहे हे सांगितलं, तरी तुम्ही त्याच्यावरती संतप्तात. मी तर अजिबात संतप्त नाहीये. सभापती मी अजिबात महोदया संतप्त नाहीये. सभापती माझ्या महोदया, म्हणणं मला- प्रश्नोत्तर सुरू करा तुम्ही. सभापती महोदया, मुळात अशा प्रकाराने एका भाई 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 कुठे गेले आमचे भाई? तुम्हाला परत परत विनंती करते तर रागवायचा काय प्रश्न आहे? सभा- मला नाही, हे सवय आहे भाई तुमची असे अशा वागण्याची, काही नवीन नाहीये. तुम्ही आहात ना. मला राग येत नाही. सभापती राग महोदया, येत नाही तुमचा. मुळात अशा प्रकारच्या डिस्क्वालिफिकेशन प्रश्न काय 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 हे पहा आता हा विषय चर्चेला घ्यायचा आहे का? हे बघा. आपलं काय ठरलंय? अशा प्रकारची सभापतीवरच्या अविश्वासाची, सभापतीच्या डिस्क्वालिफिकेशनची चर्चा सभागृहात करण्याची पद्धत नाही. तरी सुद्धा सभागृह नेत्यांनी भावना व्यक्त करायला वेळ द्या असं म्हटल्यामुळे केलं. अदरवाईज या विषयावर आपलं जे म्हणणं आहे त्याच्यावरचं उत्तर देऊन या विषयावर पडदा पाडता येईल. पण पुन्हा एकदा आपली पण सकाळी माननीय देवेंद्रची भेट झाली, नाही आता नाही. त्याच्यानंतर अंबादासजींची पण झाली आणि त्यात असं ठरलं की हा सभागृहाचा विषयच नाहीये, हा सभागृहाचा विषयच नाहीये. मग याच्यातलं संसदीय कामकाज मंत्री म्हणून मी माझं रुलिंग देतो आणि हा विषय संपवा आणि बाकीचं कामकाज सुरू करा. प्रश्नोत्तराचा तास आजच्या पुरता 10 मिनिटं वाढवा आणि 1 वाजून 10 मिनिटापर्यंत प्रश्नोत्तरं झाली. मी विनंती करतो सभापती महोदया आणि मग ऑनलेग असणाऱ्या जयंतरावाने उभं राहावं. तुम्ही असं म्हणावं किंवा मी माझ्यावरची चर्चा असल्यामुळे मी तालिका सभापतींना नियुक्त करतो. आता प्रश्न घेऊ का? प्रश्न पुकारला नाही. आता खडसेचे प्रश्न पुकारूया का? 1 नंबर प्रश्नोत्तर सुरू करायची का? सभापती महोदय मग 1 तासाच्या वेळी जास्त वेळ लागेल. येऊन द्या करा. नाही नाही मागाहून 1 तासापेक्षा जास्त वेळ लागेल. आम्हाला सगळंच बोलावं लागेल. हा देतो चलो. तुमची हुकुमशाही चालली आहे दरेकर, तुमची हुकुमशाही चालली आहे. हुकुमशाही कोणाची? तुमची चालली हुकुमशाही. हे काय चाललंय आता चला? हुकुमशाही कोणाची चाललंय? हे काय चाललंय? काय बोलतोय? चला प्रश्नोत्तर घेऊया आपण. तुम्ही प्रश्नोत्तर करूच द्यायला तयार नाही आहात. प्रश्नोत्तर करूच द्यायला तयार नाही आहात. ही कुठली पद्धत आहे? आता खाली बसा, खाली बसा सर्वजण. सचिन भाऊ अहिर, सचिन भाऊ अहिर, जयंतराव पाटील, सतेज पाटील, शशिकांत शिंदे, अभिजित वंजारी, विलास पोतनीस, नरेंद्र दराडे, सुनील शिंदे, श्री लिंगाडे, श्री आसगावकर. खाली बसा. आधी तुम्ही खाली बसा. प्रश्नोत्तर तुम्हाला घ्यायची नसतील, तुम्हाला प्रश्नोत्तर घ्यायची नसतील तर मी दुसरा प्रश्न घेते. मी दुसरा प्रश्न घेते. असं खाली बसून ओरडायची पद्धत नाहीये. मला निलंबनासारखा उपयोग करायला लावू नका. शिस्तीत राहा. चला प्रश्न दुसरा. धमकी देत नाहीये मी, वस्तुस्थिती सांगते. त्याच्या अहो तुम्ही प्रश्नोत्तरच होऊ देत नाहीये तर ही कुठली पद्धत झाली आहे? प्रश्न क्रमांक 2 चला घ्या, परत घ्या. माझा अधिकार आहे ना, माझा अधिकार आहे. मी त्या प्रश्नामध्ये आहे ना, मी त्या प्रश्नामध्ये माझा दुसरा क्रमांक आहे. तुम्ही दुसऱ्यांचं मी माझा प्रश्न मंत्र्यांना असा आहे की एकतर या इमारतीला 43 वर्ष झालेले आहेत.
12 कोटी रुपये याच्या दुरुस्तीवर ऑलरेडी झालेत, तर ही इमारत पूर्णपणे पाडून नवी इमारत जशी बीजेटी आहे आणि इतर संस्थांनी केली आहे, तर नवी इमारत बांधणार का? प्रश्नोत्तर घेते तेही ऐकत नाही. मंत्री महोदय उत्तर द्या ना, मी विचारला प्रश्न. इतरांचे प्रश्न होऊ द्या ना, इतरांचे प्रश्न घेऊ द्या ना, असं काय करताय? काय घ्यायचंय? काय घ्यायचंय? प्रश्न घ्यायचाय का? मग प्रश्न घ्या मग. 4 वेळा सांगतोय तरी बोलत काय काय नाही ताई, जरा काय नाही. तुमची काय इच्छा आहे? प्रश्न घेणार आहात का? सभापती महोदया, प्रश्न क्रमांक 19,704. ठीक आहे, चला प्रश्न क्रमांक 1चं उत्तर घ्या. चला शांत बसा, खाली बसून ऐका उत्तर. सन्माननीय जयंतराव, खाली बसून ऐका उत्तर, मग उभे राहा, परत खाली बसा प्लीज, बसा. चला चला, सन्माननीय चव्हाण काय बोलला ऐकू आलं नाही? कोणाचं ऐकू? परत तुमचं सांगा. ऐकू का त्यांचं ऐकू? काय सभागृह आहे? सभागृह काय? कोणाचं ऐकू? छापल्याप्रमाणे चला. अरे पण सभापती काही नाही, सभापती महोदया, आम्हाला सवय आहे या गोष्टीची. अलिबाग रुग्णालयाला, अलिबाग जे सिव्हिल सर्जनचं रुग्णालय आहे, याच्यावर दरवर्षी करोड रुपयाचं मेंटेनन्सला खर्च होतो. मेंटेनन्स एवढा झालेला आहे सभापती महोदया की त्याच्यात 3 हॉस्पिटल झाले असते. रोज ऐका त्याचं पण उत्तर देतो. एवढ्या दर अधिवेशनाला विचारतो, दर अधिवेशनामध्ये बोलतात त्याला सांभाळा, सभापतींनी सांभाळायचं आहे. ते सभापती महोदया, या वर्षी 13 कोटी रुपये मेंटेनन्सला खर्च झाला, ही गोष्ट खरी आहे का? आणि हे हॉस्पिटल तुम्ही नवीन जागेवर संवर्धन करणार का? या हॉस्पिटलमुळे बाजूला इको झोन करावा लागतो. हॉस्पिटल असल्यामुळे तिथे शहरामध्ये जागा नाही ग्राउंडसाठी, 2च ग्राउंड आहेत, ते या एरियामध्येच होतात. आणि या ठिकाणी जी सभापती महोदया जी खर्च झालेला आहे त्याचा तपशील देतील का? किती वर्ष दरवर्षी हा खर्च होतो, ते गेल्या 5 वर्षाचा खर्च किती झाला आतापर्यंत, त्याची माहिती सभापती मंत्री महोदय देतील का? सन्माननीय सदस्य यांनी अलिबाग जिल्हा रुग्णालयाच्या संदर्भामध्ये जी माहिती आणि हा जो प्रश्न उपस्थित केला आहे, हा अत्यंत महत्त्वाचा असा प्रश्न आहे. गेल्या टर्ममध्ये मी सुद्धा या भागामध्ये, माझ्याकडे पालघर जिल्ह्याचं पालकमंत्री पद असल्यामुळे तिथली माझ्याकडे गेल्या वेळेस अजूनही पालकत्व आहे, त्यामुळे त्या ठिकाणची असणारी जी माहिती आणि या सगळ्या गोष्टीमध्ये एकच हे जिल्हा रुग्णालय आणि तिथे असणारी ओपीडी आणि हे सगळं लक्षात घेता तिथे असणारी वर्दळ आणि या सगळ्या गोष्टीमुळे त्या ठिकाणी पूर्वीची जी इमारत आहे ही इमारत 80-81च्या काळामध्ये झालेली इमारत आहे आणि तेव्हापासून त्यावरती वारंवार जो खर्च होतो, हा खर्च जो होत असतो तो खर्च हा जिल्हा नियोजनच्या माध्यमातून सातत्याने करण्याचं काम केलं जातं. जिल्हा नियोजनच्या माध्यमातून करण्यात येतं आणि या सगळ्या गोष्टी लक्षात घेता त्या ठिकाणचे असणारे वेगवेगळे जे विभाग आहेत त्या विभाग आणि त्या विभागामध्ये ज्या पद्धतीने रुग्णसंख्या आणि हे सगळं लक्षात घेता त्या ठिकाणी दुरुस्ती होणं किंवा ते पुन्हा बांधणं अशा 2 प्रवाह या सगळ्या गोष्टीमध्ये वारंवार होत राहील आणि म्हणून त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करावं का आणि स्ट्रक्चर ऑडिट त्याचं वारंवार करण्याच्या संदर्भामध्ये अनेक वेळेला त्याची चर्चा झाली. अनेक वेळेला त्याचं स्ट्रक्चर ऑडिट चांगल्या विविध अशा नामांकित अशा इन्स्टिट्यूटकडून करण्यात आलं आणि ते ज्या ज्या वेळेला झालं त्या वेळेला हा जो टाईप आहे ते इमारत खाली करावी आणि नंतर त्याची दुरुस्ती करण्याच्या संदर्भामध्ये वारंवार त्या स्ट्रक्चर ऑडिटमध्ये सांगण्यात आलं आणि म्हणून त्या भागामध्ये कंजेस्टेड असणारा हा सर्वच्या सर्व भाग आहे. त्या ठिकाणी फक्त सिव्हिल हॉस्पिटलच नाही तर त्या प्रिमायसेसमध्ये नर्सिंगसाठी राहण्याची व्यवस्था आहे. त्याच ठिकाणी आत्ता नव्याने झालेलं मेडिकल कॉलेज सुद्धा हे त्याच भागामध्ये करण्याच्या संदर्भामध्ये निर्णय झालेला आहे. त्यामुळे हे सगळं ज्यावेळेला आत्ता त्या ठिकाणी
काय करावं आणि कशा पद्धतीने पुढे काम करावं, तर आता शेवटचा जो स्ट्रक्चर ऑडिटचा रिपोर्ट आलाय त्यामध्ये असं ठरलं की जे जे विभाग आणि त्या विभागामध्ये असणारी व्यवस्था, मग तिकडचा असणारा रॅम्प जो आहे तो रॅम्प अतिशय नादुरुस्त आहे, तर त्याला रॅम्प तो पूर्णच्या पूर्ण काढला पाहिजे आणि रॅम्प काढून त्याला नव्याने करण्याच्या संदर्भामधला निर्णय घेण्यात आला आणि तो रॅम्प आता काढलाय. ऑगस्ट महिन्यामध्ये त्या रॅम्पचं काम हे पूर्ण होणार आहे. तिकडचे असणाऱ्या सर्व इमारतीचे असणारे जे पिलर्स आहेत ते पिलर्स जे आहेत ते पिलर्स वरच्या बाजूने ग्राउंड +1+2 ची इमारत आहे, वरच्या बाजूला असणारी रुग्णसंख्या लक्षात घेतात त्या ठिकाणी असणारे जे पिलर्स आहेत ते पिलर्स काढण्याच्या संदर्भामध्ये निर्णय हा घेण्यात आला आणि ते जे पिलर्स आहेत ते पिलर्स जे काढल्यानंतर जवळजवळ 58 पिलर्स आहेत. 58 पिलर्स पैकी आत्ताच्या कंडिशन मध्ये 17 पिलर्स हे पूर्णच्या पूर्ण काढून त्यांना चांगल्या पद्धतीने रिस्ट्रक्चर करण्याचं काम झालंय. उर्वरित जे असणारे 41 पिलर्स आहेत 41 पिलर्स सुद्धा नंतरच्या काळामध्ये काढण्याच्या संदर्भामध्ये निर्णय करून त्यासाठी लागणारे जे पैसे आहेत ते पैसे जवळजवळ लागणारे पैसे 12 ते 13 कोटी रुपये या सगळ्या ज्या गोष्टी आता भाईंनी सांगितल्या हा खर्च आणि हे NRCM राष्ट्रीय योजनेच्या माध्यमातून ते करण्याचं काम सर्व डिपार्टमेंट जवळजवळ 9 डिपार्टमेंट आता 9 डिपार्टमेंट मधलं काम पूर्ण झालंय आणि त्या ठिकाणी आता सर्व विभाग त्या ठिकाणी कामाला लागलेत. परंतु जी मागणी मनीषाताईंनी केली, जी मागणी भाईंनी केली, ही मागणी एकदम रास्त आहे. 1980-81 ची असणारी इमारत आहे आणि तिथल्या असणाऱ्या सिव्हिल सर्जन जे आहेत त्यांनी सुद्धा हे पत्र लिहिलं आहे की ही जी इमारत आहे ही इमारत आता जरी रिपेअर केली गेली असेल तरी येणाऱ्या काळामध्ये G+6 ची इमारत तिथे नव्याने झाली पाहिजे. जशी मेडिकल एज्युकेशनसाठी तिथे G+6 ची इमारत होतीये त्याच पद्धतीने येणाऱ्या काळामध्ये 12 कोटी रुपये खर्च करून नवीन G+6 ची इमारत त्या भागामध्ये होणं हे अपेक्षित आहे. माझी सुद्धा एक PWD मिनिस्टर म्हणून या भागामधील असणाऱ्या लोकांची मागणी म्हणून या ठिकाणी इमारत झाली पाहिजे. त्यासाठी बजेटमध्ये प्रोव्हिजन करण्यासाठी आम्ही सुद्धा पत्र दिलेलं आहे. त्यामुळे नक्कीच आत्ताच्या कंडिशनमध्ये याची दुरुस्ती करणं हे काम आता पूर्ण झाल्यानंतर येणाऱ्या 2 वर्षामध्ये ही इमारत एका दिवसात पूर्ण होणार नाही, म्हणून येणाऱ्या काही वर्षामध्ये 1-2 वर्षामध्ये ही G+6 ची जी इमारत आहे त्यासाठी लागणारे 12 कोटी रुपये शासनाकडून दिले जातील आणि अद्यावत अशी इमारत ही सिव्हिल हॉस्पिटलसाठी करण्याचं शासनाचं धोरण आहे. सन्माननीय प्रवीण दरेकर ते झाले. सभापती महोदय, हा एक अत्यंत रायगड जिल्ह्याच्या दृष्टीने अलिबागच्या रुग्णालयाचा महत्त्वाचा विषय आहे. माझा स्पेसिफिक प्रश्न आहे, रिपेअरिंगला खर्च आपण वारेमाप करतो तेवढाच खर्च नवीन इमारतीला येतो. तर या ठिकाणी जे आंतररुग्ण इमारतीचं स्ट्रक्चरल ऑडिट आणि बळकटीकरण आणि पुनर्बांधण्याचं काम जे हाती घेतलेलं आहे ते साधारणतः पूर्ण कधी होईल? मला वाटतं मंत्री महोदय त्याच्या बैठका घेतात बोलतायत, तर ते पूर्ण कधी होईल? आणि दुसरं, जे जिल्हा शल्य चिकित्सकांनी जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी G+6 अशा प्रकारचं जे प्रस्तावित केलेलं आहे तात्पुरतं कामकाज जुन्यातलं स्थलांतरित करून, तर त्या संदर्भात त्या ठिकाणी आपण अभिप्राय घेऊ म्हटलं तर साधारण टाइम बाउंड काय आपला प्रोग्राम आहे? असणारं रिपेअरिंगचं काम कुठल्या स्टेजला आहे, कधी पूर्ण होईल? आणि G+6 चा प्रस्ताव त्याचं कालबद्ध अशा प्रकारचं काही नियोजन आहे का? म्हणजे त्या निमित्तानं अलिबागकरांना रायगडवासियांना या निश्चित कालावधीत ही वास्तू उभी राहील अशा प्रकारची अपेक्षा आहे. आणि मला वाटतं मंत्री महोदय आपल्याला या विषयाचं पूर्ण गांभीर्य, पालकमंत्री राहिलेला आहात, माझ्या माहितीप्रमाणे या विषयात बैठकाही घेतलेल्या आहात, तर आपण सभागृहाला आश्वस्त करावं या संदर्भात 2 प्रश्नांच्या संदर्भात. मी माझ्या उत्तरामध्ये हे सांगितलं की तिथे आत्ता तिथली वस्तुस्थिती सांगण्याचा प्रयत्न करतोय, कारण हे जे प्रिमायसेस आहे या प्रिमायसेस मध्येच आता G+6 ची मेडिकल कॉलेज जे आहे मेडिकल कॉलेजच्या लेक्चरर्स आणि या सगळ्या गोष्टीसाठी असणारी इमारत ही आता तिथे प्रस्तावित आहे. आणि आत्ताचं जे सिव्हिल हॉस्पिटल आहे याची दुरुस्ती करणं यासाठी गरजेचं आहे की त्यांचा आणि यांचा करार झालेला आहे. त्यामुळे तो 3 वर्षाचा झालेला करार आहे. 3 वर्ष हीच याच इमारतीमध्ये असणारे पेशंट, तिथले असणारे मेडिकल एज्युकेशनचे जे असणारे जे विद्यार्थी आहेत आता त्यांचं प्रथम वर्ष पूर्ण झालंय, त्यामुळे तेच विद्यार्थी आणि तिथे असणारी सगळी व्यवस्था ही त्यासाठी वापरणं हे अभिप्रेत आहे. आणि या सगळ्या गोष्टीमुळे नंतरच्या काळामध्ये
3 वर्षानंतर म्हणजे येणाऱ्या काही दिवसानंतर मेडिकल कॉलेज हे उसरला होणार आहे आणि उसरला त्या ठिकाणी शिफ्ट होण्यासाठी किंवा त्या ठिकाणी नवीन इमारत तिथलं इन्फ्रास्ट्रक्चर हे सगळं ज्यावेळेला पूर्ण होईल त्यावेळेला मेडिकल कॉलेज तिथे जाईल. परंतु सद्यस्थितीमध्ये सिव्हिल हॉस्पिटल ज्याचा झालेला करार या सगळ्या गोष्टी त्यामुळे इथलं असणारी सगळीच्या सगळी व्यवस्था ही कायमस्वरूपी राहावी. रुग्ण संख्या की जी मेडिकल कॉलेजला अपेक्षित आहे याही तिथे असाव्या म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आता या संदर्भामध्ये ही इमारत नादुरुस्त आहे त्याचं स्ट्रक्चर ऑडिट करण्यात आलेलं आहे. स्ट्रक्चर ऑडिटमध्ये C2 प्रमाणे तिला बाहेर काढून ते पूर्णच्या पूर्ण इमारत रिपेअरिंग जर करायची असेल तर तिला पूर्ण रिकामी करायची आहे आणि त्याचं काम करायचं आहे. या सगळ्या गोष्टीसाठी निधी उपलब्ध आहे त्या सगळ्याचं काम झालेलं आहे. 9च्या 9 डिपार्टमेंटचं काम झालेलं आहे. फक्त 2 डिपार्टमेंटचं काम बाकी आहे कारण ती पुढचा बाजू आहे आणि त्यामधले 47 पिलर जे आहेत ते जर आपण पुन्हा केले तर येणाऱ्या काळामध्ये ही सुद्धा इमारत वापरण्यायोग्य होणार आहे आणि वापरतात आहेत. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये या ठिकाणचा असणारा रॅम्प हाच फक्त त्यामध्ये थोडासा धोकादायक आहे असं त्या ऑडिटमध्ये लिहिलं होतं. तो तोडलाय. तो ऑगस्टपर्यंत पूर्ण होणार आहे. ऑगस्टपर्यंत त्याचंही काम पूर्ण होणार आहे. त्यामुळे या सगळ्या एकंदरीत परिस्थितीमध्ये शासनाने अतिशय स्पष्टपणे असा विचार करतो की नवीन इमारतीची गरज आहे का तर 100% आहे. नवीन इमारतीला लागणारे 12 कोटी रुपये हे शासन येणाऱ्या बजेटमध्ये त्याचं प्रोव्हिजन करून ती इमारत बांधण्याच्या संदर्भामध्ये पॉझिटिव्ह आहे का तर पॉझिटिव्ह आहे. परंतु ती इमारत बांधायला कमीत कमी 2 वर्षापेक्षा जास्त कालावधी लागू शकतो. म्हणून मग या सगळ्या गोष्टीमध्ये तिथली असणारी परिस्थिती या सगळ्या गोष्टीचा विचार करून त्यामध्ये असणाऱ्या परिस्थितीनुरूप तिथले रुग्णसेवा ही कायम राहिली पाहिजे. मेडिकलच्या स्टुडंट्सना कोणताही त्रास होऊ नये या सगळ्या गोष्टीचा विचार करून शासनाच्या धोरणाबरोबर शासनाच्या भूमिकेबरोबर या सगळ्या गोष्टी कशा जुळवून घेता येतील त्या सगळ्या गोष्टीचा विचार करून अतिशय पॉझिटिव्ह पद्धतीने शासन यामध्ये विचार करते. मला असं वाटतं आता खूप तपशीलवार त्यांनी चर्चा केलेली आहे. जयंतराव तुमचा फक्त एक शेवटचा प्रश्न मी घेते आणि पुढच्या प्रश्नाकडे जाणार. या तुमचा एक प्रश्नामध्ये हा, बोला. सभापती महोदय माझा मूळ मंत्री महोदय प्रश्न तुम्ही उत्तर दिलं नाहीत. या इमारतीवर किती पुढचे खर्च प्रश्न झाला घ्या ना 3, 4, 5 पण महत्वाचे आहेत. या इमारतीवर आतापर्यंत 80 पासून किती खर्च झाला मला वाटतं 3 हॉस्पिटल झाली असती एवढा खर्च होतो. दरवर्षी त्याच्यावर 15-20 कोटी रुपये खर्च होतोय. तो आकडा तुम्ही मला दिला नाहीये आणि भाई गिलकर सन्मान्य सदस्यांना सांगू इच्छितो नम्रपणे की हेच उत्तर मला दादानी बांधकाम खात्याचे मंत्री असताना दिलं होतं आणि गेल्या वेळा 11 वेळा हा प्रश्न मी विचारलेला आहे. ही इमारत तिथे हॉस्पिटल करू नका. तो शहरामध्ये प्रॉब्लेम येतो. अलिबाग शहर हे अवघं 150 हेक्टरचं आहे आणि त्याच्यामुळे ते अलिबाग शहराच्या बाहेर ऍग्रिकल्चर डिपार्टमेंटची जागा आहे त्या ठिकाणी हॉस्पिटल बांधा. कुठलं हॉस्पिटल करून देऊ नका. आपण मंत्री असताना पण मला उत्तर दिलेलं आपण बांधकाम खात्याचे मंत्री होतात ना. हो दर वेळेला हा प्रश्न मी विचारतो आणि त्याला तेच उत्तर येतं. दादानी पण हेच दिलं होतं. सन्माननीय भुजबळ साहेबांनी पण हेच उत्तर दिलं होतं. माझी मागणी आहे माझी नाही मी नाही मित्र मी कधीच राहिलो नाही. काढा रेकॉर्ड. काय याचा काय संबंध आहे काय नाही काहीतरी बोलताय. हे पहिलं काढून टाका. हे काढून टाका. नाही हे काढून टाका. नाही तुम्ही जयंतराव नाही मुद्द्यावर बोला, चला. नाही काढून टाका ना. मी नाही असलं तर रेकॉर्डला आलं पाहिजे. रेकॉर्डला आलं नाही पाहिजे. माझी जागा मी माझी जागा सोडत नाही. माझा पक्ष सोडत नाही आणि माझ्या कधी सभापती तुम्ही म्हणजे सर्वांचे सभापती मित्र आहात असं म्हणू. चला पुढे. हा. भाई असं बोलू नका कधी. हे केलं नाही. आमच्यासारखे वेडे लोक अजून आहेत. हे या राजकारणात आमच्यासारखे वेडे लोक आहेत. या ठिकाणी किती वेळा ऑफर दिली सांगा हो दादानी. अहो, आता हे कशाला रेकॉर्डवर घेता तुम्ही? दादा काय या चेअरवर बसायला मला कितीतरी वेळा दिली. मी दिलं नाही. हे असं नाहीये की अमुक करा नाही. आमच्यासारखे आहेत अजून. आम्ही काहीतरी विचार घेऊन काम करतो. कमी असेल पण सभापती महोदय तुम्ही डोंबोलीत राहिल्यामुळे पूर्ण संघवाले झालेत ना. आणि तुम्ही सगळं जयंतराव चला हॉस्पिटलवर या. सभापती महोदया मला मूळ प्रश्न माझा आहे. हे हॉस्पिटल नवीन जागेत या ठिकाणी बांधतील शहराच्या बाहेर. हे
लुटायला नको. या ठिकाणी BNCचं पण ऑफिस आहे, तिथे मोठा कॉम्प्लेक्स तुम्ही केलात कुठला ते फुकट होईल, तर त्यामुळे वेळ पण जाणार नाही. त्याचं मूळ उत्तर मला ते पाहिजे, ते तुम्ही दिलेलं नाही. त्या जागेत तुम्ही बांधू नका, म्हणजे हा मीटर चालूच राहील दुरुस्तीचा. ठीक आहे ठीक आहे. आता मला असं सन्माननीय- वाटतं सन्माननीय सर, आपण मंत्री महोदय त्यांनी आता अनेक वर्ष हा प्रश्न विचारतायत, तर तुम्ही यांना अधिवेशन संपायच्या आत दालनात बोलवून काही त्याच्यातून मार्ग निघून ते दुसरी जागेला करतायत. हा ठीक आहे. हा. या संपूर्ण 12 वर्षामध्ये जवळजवळ याला 10,65,00,000 रुपये आतापर्यंत खर्च झाला. आणि मी माझ्या उत्तरामध्ये मगाचपासून सांगण्याचा प्रयत्न करतोय. मी मगाशीही सांगितलं की मी त्या ठिकाणी पालकमंत्री म्हणून काम करण्याचा प्रयत्न केला होता. आणि या सगळ्या विषयांमध्ये जे शासकीय मेडिकल कॉलेज होत आहे, जे शासकीय मेडिकल कॉलेज होत आहे त्याला 450 कोटीपेक्षा जास्त खर्च होतोय. हा सगळ्या सगळ्या उसर भागामध्ये होतोय. त्यामुळे उसर हा जो भाग आहे हा अलिबाग पासून लांब आहे. त्यामुळे शासकीय मेडिकल कॉलेज त्या ठिकाणी होणं याचा अर्थ काय, तर इथली असणारी जी संख्या जी आहे ती भविष्यामध्ये रुग्ण, ऐका ना माझं दोन्ही, कारण त्याच्यामध्ये सिव्हिल हॉस्पिटल जे आहे, एक मिनिट माझं ऐका ना, काम आहे, ऐका ना, मी उत्तर देतोय तर कशाला ना. सिव्हिल हॉस्पिटलचे असणारे जे अग्रीमेंट जे आहे 3 वर्षाचा करार, इथल्या असणाऱ्या रुग्णसेवा या व्यवस्थेचा करार ऑलरेडी या सगळ्या शासकीय मेडिकल कॉलेज बरोबर झालेला आहे. याचा अर्थ काय, तर हे सगळं नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी शिफ्ट होण्याच्या संदर्भामध्ये ऑलरेडी त्या भूमिकेप्रमाणे आपण चाललो आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये त्याच. धन्यवाद. बरं, आता प्रश्न आज महत्वाचा एक घोषणा करायची आहे. सन्माननीय दीपकजी केसरकर यांचा आज वाढदिवस आहे, तर त्यांना आपण शुभेच्छा देऊया शिक्षण मंत्री म्हणून. आणि आज वाढदिवसाची भेट म्हणून तुम्हाला खूप प्रश्न आहेत, त्यामुळे प्रश्न क्रमांक 3 विक्रम काळे. नाही शिंदे साहेब काय. केसरकर साहेबांचा वाढदिवस आहे, सर्वांच्या वतीने शुभेच्छा. परंतु मला दुःखाने सांगावं लागतं की त्यांना सुद्धा खंडणीच्या संदर्भातून धमकी वाढदिवसाच्या दिवशी येते. ते राज्य सरकारचा अपयश आहे. म्हणून आता मंत्री आणि सगळ्यांना जर अशा धमक्या खुलेआम जर यायला लागल्या तर कायदा व्यवस्था कशी राहणार आहे. केसरकर साहेब, वाढदिवसाची अशी भेट सरकारकडून होऊ नये अशी आमची अपेक्षा आहे. नाही ते खंबीर आहेत. चला पुढे प्रश्न क्रमांक 3 विक्रम काळे. अध्यक्ष महोदया, 2 झाला ना आता. अध्यक्ष महोदया, नाही, बरं, प्रश्न क्रमांक 2 पुकारलाय, उत्तर द्या. आता मनीषा चुकीचं काळेंनी रेकॉर्डवर प्रश्न येऊ नये विचारला. म्हणून सांगतोय. बघा, ही धमकी म्हणजे काय, मारण्याची वगैरे धमकी नाही, जरा बदनाम चाललंय खाली करण्यासाठी धमकी देणं हे कोणीच सर्वसामान्य मनुष्य करू शकतो. त्याच्यामुळे काय राज्यातली कायदा सुव्यवस्था धोक्यात आहे असं बिलकुल नाही. आणि त्याला अटक केलेली आहे पोलिसांनी. मग ते 2 पुकारलाय, सरनाईकांनी पुकारला 2 नंबर. प्रश्न क्रमांक 2 प्रश्न सरनाईकांनी 19,401. अध्यक्ष महोदया, उत्तर दिल्याप्रमाणे. ते वेगळं भेटा अध्यक्ष त्यांना. महोदया, उत्तर. चला प्रश्नोत्तर चालली आहेत. परब साहेब, अभिनंदन पोहोचलं तुमचं. चला प्रश्न क्रमांक 2 पुकारलाय सरनाईक. 19,401. प्रश्न क्रमांक 2 सरनाईकांनी प्रश्न पुकारलाय. केसरकर साहेब, शालेय शिक्षण सभापती मंत्री. महोदया. 2 नंबर. झालं थांबा, त्यांचं छापल्याप्रमाणे म्हणू दे. थांबा. छापल्याप्रमाणे. सभापती महोदया, आज आपल्या महाराष्ट्र राज्याचे शिक्षण मंत्री यांचा वाढदिवस आहे. आपल्या सर्व सभागृहाच्या वतीने मी त्यांना उदंड आयुष्य इच्छितो. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होय अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आज हा जो प्रश्न लागलेला आहे हा शिक्षण विभागाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आणखी गंभीर प्रश्न आहे. याचं कारण असं आहे की आधार कार्ड हे विद्यार्थ्यांसाठी सक्तीचं करण्यात येऊ नये असा सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे. पहा, शाळा प्रवेशासाठी आधार कार्ड सक्तीचं नाही, सर्वोच्च न्यायालयाने निर्णय दिलेला आहे. 11 एप्रिलच्या अनेक वर्तमानपत्रामध्ये ही माहिती आलेली आहे. असं असताना जर आपण याचे उत्तर जर पाहिले मंत्री महोदयांचे, तर या ठिकाणी अधिकाऱ्यांना यांना चुकीचं ब्रीफिंग केलेलं आहे, चुकीची माहिती दिलेली आहे. आणि त्याच्यामुळं अनेक विद्यार्थी हे स्कूल रेकॉर्ड वरती असून देखील त्यांचं आधार कार्ड मिसमॅच असल्यामुळं ते विद्यार्थी संच मान्यतेसाठी ग्राह्य धरण्यात येत नाही. आणि त्यामुळे अतिशय मोठी गंभीर समस्या या शिक्षण विभागामध्ये शाळेच्या दृष्टिकोनातून झालेली आहे.
2022-23 ची संच मान्यता विद्यार्थ्यांचे वैध आधार कार्ड यावरून करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र यामध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे आधार कार्ड वेळेवर अद्ययावत न होणे, त्यामुळे प्रश्न विचारा, त्यांची प्रश्न. माहिती मिसमॅच असणे, प्रश्नाचं उत्तर आहे ना, त्यामुळे सांगायचं ते आहे. त्याचं उत्तर त्याच्यावर प्रश्न विचारा. नवीन आधार कार्ड असणे. या ठिकाणी माझी विनंती राहणार आहे की 22-23 व या पुढील शैक्षणिक सत्राच्या संच मान्यता हाजरी पटावरती विद्यार्थी संख्येनुसार आपण करणार का? आणि जे मी आपण सांगितलेलं आहे की मंत्री महोदयांना सर्व चुकीची आकडेवारी दिलेली आहे. UDISचा 15/5/23चा जो रिपोर्ट आहे त्यानुसार UDIS रेकॉर्डनुसार एकूण विद्यार्थी संख्या 21,39,06,961 आहेत. आधार कार्ड ज्यांचे व्हॅलिड झालेले नाही, आहेत ते प्रश्न विद्यार्थी उपप्रश्न 40,03,000. विचारावा. सरनाईक साहेब असं वाचायची नसते माहिती. प्रश्न विचारा ना त्याच्यावरचा आधारित. आणि झालाय, तुम्ही विचारला एक प्रश्न, त्याचं उत्तर देऊ द्या ना मंत्री महोदयांना. हे सर्व रद्द करून माझी आपल्याला विनंती राहणार आहे की या 2022-23च्या संच मान्यता निर्गमित झालेल्या आहेत त्यामध्ये 30/11/22 पर्यंतची संख्या मान्यता ग्राह्य धरण्यात आलेली आहे. तरी 7/7/2023च्या संच मान्यतेनुसार आपण सुधारित अंतिम संच मान्यता करणार का? असं जर आपण शासनानं केलं नाही तर जवळपास 60,000 ते 70,000 चला, शिक्षक ठीक आहे. अतिरिक्त होण्याचा संभावना निर्माण झालेली आहेत. आणि जो अतिशय ऐतिहासिक निर्णय आपण घेतलेला आहे 1967 करोड रुपये अनुदान देण्याचा शाळांना, त्या अनुदान मिळणाऱ्या शाळा देखील त्या विद्यार्थ्यांची त्या ठिकाणी मोजणी झाली नाही, त्याच्यामुळे त्या वंचित राहणार आहे. म्हणून माझी माननीय मंत्री झालं, महोदयांना खूप विनंती असा राहणार प्रश्न आहे झाले, ठीक की आहे. 7/7/2023 पर्यंत नंतर पुढच्या टप्प्याला विद्यार्थ्यांची विचारा, संख्या अजून ग्राह्य धरून संच मान्यता प्रश्न करण्यात कुठेतरी येईल. थांबला पाहिजे ना आपला. चला, हा झालं. अध्यक्ष महोदया, आधार कार्ड व्हेरिफिकेशनचं काम चालू आहे आणि जवळजवळ 91.4%, काही तर जिल्ह्यांमध्ये 98.5% जास्त आधार व्हेरिफिकेशन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे आमची जी आत्ताची भरती आहे त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही 80%च्या ऐवजी 50%च भरती करतोय, कारण आधार कार्ड आमचं व्हेरिफिकेशन झालेलं नाही. आधार कार्ड व्हेरिफिकेशन पूर्ण झाल्यानंतर 80% भरती करण्यात येईल. नाही, सतेज पाटील. मुद्दा आहे की आता परवा सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला 28 मार्चला की तुम्ही या गोष्टी आधार कार्ड कंपल्सरी करूच नका. हा सुप्रीम कोर्टाने आता निर्णय दिलेला आहे की एसेन्शियल पर्पजेससाठी आधार कार्ड तुम्ही कंपल्सरी करू नका. मग दुसऱ्या बाजूला तुम्ही हे कंपल्सरी कशासाठी करता? 91% झालं असेल तर राहिलेली मान्यता तुम्ही सरसकट या ठिकाणी द्यावी, कारण की हे होत राहणारच आहे की आधार कार्डच्या माध्यमातून GST बुडवला गेला, या अशा केसेस होत आहेत. आपल्याला डार्क वेबवर आता कुणाचंही आधार कार्ड तयार करता येतं अशी परिस्थिती आहे. मग हे इन्सिस्टन्स न करता शासन कशासाठी करते? जर 91% पूर्ण झालं असेल तर ह्या विद्यार्थ्यांना गृहीत धरून ती संच मान्यता आपण देणार का? कसा प्रश्न सुटसुटीत विचारलाय सतेज पाटलांनी. क्या पुढे? सभापती महोदया, आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की जी इसेन्शियल सर्व्हिसेस, जसं आपण समजा युनिफॉर्म्स देतो, आपण मिड डे मील देतो, याच्या सगळ्यांसाठी आम्ही जे UDIS वर आहे त्या सगळ्याच विद्यार्थ्यांना देतो. हे फक्त आपण संच मान्यतेसाठी ज्याला शिक्षक देतो तिथं सुद्धा मी सांगितलेलं आहे की संच मान्यतेप्रमाणे जे शिक्षक मिळायचे आहेत त्याची आमची कारवाई सुरू आहे. आणि समजा आधार कार्ड कोणाचं नसेल आणि ते जेन्युइन असून सुद्धा व्हेरीफाय होत नसेल तर त्याच्यासाठी आम्ही त्या तालुक्यामध्ये जे आमचे शिक्षण अधिकारी आहेत, म्हणजे त्याला गट शिक्षण अधिकारी म्हणतात, या गट शिक्षण अधिकारी त्या शाळेमध्ये जातात, ती मुलं व्हेरीफाय करतात आणि त्याला मान्यता देतात. अशी 58,000 मुलांना आम्ही मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही अजिबात थांबलेलो नाही. केवळ आधार कार्ड नसलं तरी बोगस विद्यार्थी मात्र असता कामा नये. बोगस विद्यार्थ्यांच्या ह्याच्यावर जे बोगस शिक्षक नेमले गेले तर त्याच्यामध्ये राज्याची हानी होते आणि त्याच्यामुळे राज्याच्या पैशाचा अपव्यय होतो. आणि त्याच्यासाठी आधार कार्ड व्हेरिफिकेशन झालंच पाहिजे अशी राज्य शासनाची भूमिका आहे. जिथं काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल तर त्याच्यावर आम्ही सोल्युशन काढलेलं आहे आणि त्याच्याप्रमाणे आमची लोक त्या शाळेमध्ये जातात. विद्यार्थी खरा असल्याचं जर त्यांना आढळून आलं तर त्या विद्यार्थ्याची नोंद त्या ठिकाणी UDIS वर कायम केली जाते. सनल कपिल पाटील देणार आहे नंतर परत इकडे. सभापती महोदया, माननीय मंत्री महोदयाने आता सांगितलं थोडक्यात घ्या फक्त प्रश्न. की व्यक्तिगत लाभासाठी आधार कार्ड बंधनकारक नाही आणि त्यांनी लेखी उत्तर ते म्हटलेलं आहे. प्रश्न असा आहे की पात्र विद्यार्थी कोणते हे ठरवण्यासाठी तुम्ही जे मिसमॅच होतील त्यांचं व्हेरिफिकेशन करणार आहात. ते केलंय तर ते 8%चं व्हेरिफिकेशन होईपर्यंत तुम्ही इथे पुढे असं म्हटलेलं आहे
की पात्र योजना पात्र लाभार्थ्यांपर्यंत पोहोचण्यास आधार कार्ड बंधनकारक करण्यात आलेले आहे असं म्हटलेलं आहे. त्यामुळे नाही, तुम्ही आता जे उत्तर दिलं ते मला मान्य आहे सभागृहाला पटेल, परंतु लेखी उत्तरात तुम्ही असं म्हटलंय की त्यांना कोणते व्यक्तिगत लाभ दिले जाणार नाही, हा त्याचा अर्थ होतो. पात्र आहेत, ही विसंगती आहे. आणि दुसरी विसंगती याच्यामध्ये अशी आहे की संच मान्यता मात्र तुम्ही त्यासाठी मात्र हे विद्यार्थी धरलेले आहेत. त्यामुळे अडचण अशी होणार आहे की एका बाजूला मुलं असताना त्यांना व्यक्तिगत लाभ मिळणार नाही, युनिफॉर्म असेल, मिड डे मील असेल किंवा अन्य सुविधा असतील, आणि दुसऱ्या बाजूला संच मान्यता न झाल्यामुळे अनुदान देण्याचा जो मुद्दा आहे तो, आणि आता ज्यांना अनुदान मिळतं त्या शाळा सुद्धा अडचणीत येऊ शकतील. मी बाह्य यंत्रणेमार्फत जे शिक्षण क्षेत्राच्या बाहेरची यंत्रणा लावावी तर पडताळून घ्या, परंतु ही विसंगती मात्र दूर करणं आवश्यक आहे, अन्यथा विद्यार्थी आणि शिक्षक दोघांनाही फटका बसेल. अध्यक्ष महोदय, आम्ही बाह्य यंत्रणा सुद्धा लावलेली आहे. ज्यांच्याकडे आधार कार्ड काढलेलीच नसते त्यांचे आधार कार्ड सुद्धा काढून देण्याची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्याच्यासाठी मशीन उपलब्ध करून दिलेले आहेत. पण कधी ना कधी ही प्रोसेस पूर्ण करायलाच लागेल, नाहीतर एकाच विद्यार्थ्याचं नाव 2-2 ठिकाणी आढळून आलेलं आहे. अनेक विद्यार्थी असे आढळून आलेत की ज्यांची वय जास्त आहेत, त्याच्यामुळे ते शाळेमध्ये नाही आहेत. असे बोगस विद्यार्थी आढळून आलेले आहेत. कधीतरी हे बोगस विद्यार्थी दूर करायलाच लागतील. UDISवर जेवढ्या लोकांची नावं आहेत त्यांना आम्ही सर्व फॅसिलिटीज देतो. त्यांच्या काय फॅसिलिटीज अजून आम्ही बंद केल्या नाहीत, परंतु एकदा ही प्रक्रिया पूर्ण झाली की मग शिक्षण क्षेत्रामध्ये जे काय हे झालेलं आहे चुकीचं काम ते आपलं पूर्णपणे दूर होईल. सन्माननीय निरंजन डावखरे, मी ओळीने घेते, इकडचे इकडे नंतर घेते, पण तुम्ही 3 नंबरचा पण प्रश्नाला न्याय द्या ना, असं काय करताय एवढं? तुमचे प्रश्न शिक्षण विभागाचे मंत्री महोदय तेच उत्तर येतात. सभापती महोदय, माझ्या मंत्री महोदयांना स्पेसिफिक 3च प्रश्न आहेत की अनेक शिक्षक संघटनेने वारंवार हा विषय आपल्या आणि संबंधित खात्यातले जे सचिव आहेत त्यांच्या निदर्शनास आणून दिलं. खासगी शाळा शिक्षक संघाच्या 19 डिसेंबरला एक आंदोलन झालं होतं, हिवाळी अधिवेशनचा काळ होता, आणि त्याच्यामध्ये त्यांनी 16 नोव्हेंबरला आधार कार्ड लिंकिंग संदर्भात विद्यार्थ्यांचे आधार कार्ड दुरुस्तीबाबत शिक्षण अधिकार्यालयाच्या मध्ये होत असलेल्या भ्रष्टाचाराबाबत आयुक्तांना अवगत केले. हे खरे आहे का, हा माझा एक प्रश्न. आणि त्याचं एक उदाहरण म्हणजे अजून एक उदाहरण की स्पेसिफिक 3च प्रश्न आहे. चंद्रपूरचा एक उदाहरण देतो सभापती महोदय की इयत्ता 9वी ते 10वी 73 आधार कार्ड अपडेटेड आहेत. पटसंख्या 61 ते 100 पर्यंत आहे आणि त्यानुसार 4 शिक्षक मंजूर होतात, परंतु दुरुस्ती होत नाही तिथपर्यंत शिक्षकांची संख्या त्या तिकडे कमी दिसते. या सगळ्या प्रोसेसमुळे शिक्षक भरती जी आहे त्याच्यावर प्रचंड परिणाम होतोय, प्रचंड ताण येतोय. याच्या संदर्भात ही प्रोसेस आपण लवकरात लवकर कंप्लीट करून शिक्षक भरतीच्या संदर्भातली जी सकारात्मक भूमिका आहे, आपला वाढदिवस आहे, सगळ्यांनी आपल्याला शुभेच्छा रूपी गिफ्ट दिलेत, आता रिटर्न गिफ्ट आपण उत्तरामध्ये द्यावं अशी विनंती. अध्यक्ष महोदया, कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरती थांबवलेली नाहीये. खरं तर शिक्षकांच्या सगळ्या परीक्षा पूर्ण झालेल्या आहेत, त्यांची मेरिट लिस्ट तयार आहे, परंतु एक औरंगाबाद हायकोर्टचा स्टे होता भरतीवर, तो स्टे आता उठलेला आहे. त्याच्यामुळे सर्व जिल्हा परिषदेना त्यांचं रोस्टर चेक करून त्याची अंतिम आकडेवारी कळवायला सांगितलेली आहे. याच्यामध्ये 2 गोष्टी असतात. एक तर त्यांना चॉईस दिलेला असतो की कुठल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला काम करायचं आहे, आणि त्या कॅटेगरीमधली मुलं ही तो जिल्हा निवडू शकतात. आणि त्याच्यासाठी हे रोस्टर जे चेक झालेलं आहे हे ज्याला कळवलं जाईल त्याच दिवशी हे सगळं इंटरनेटद्वारे होत असल्यामुळे ताबडतोब त्या विद्यार्थ्यांना त्यांचा चॉईस दिला जाईल आणि ही प्रक्रिया पूर्ण केली जाईल. फक्त माध्यमिक ज्या शाळा आहेत त्यांना ते स्वतः इंटरव्ह्यू घेतात. त्या संदर्भात आम्ही असा निर्णय घेतलेला आहे की 10च्या मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली, 10 नावं आम्ही त्यांना कळवायचो आणि त्याच्यामधून एक घ्यायचे. त्याच्याऐवजी 3 नावं कळून त्याच्यामधलं एक घ्यावं असा आम्ही नव्याने निर्णय घेतला आहे. काही लोकांनी त्याच्याविरुद्ध सुद्धा न्यायालयामध्ये गेलेली आहेत. तर तिथं फक्त इंटरव्ह्यूची प्रक्रिया होईल, इतर ठिकाणी थेट नेमणुका या जिल्हा परिषद स्तरावरून त्यांना दिल्या जातील. सन्माननीय अभिजित वंजारी, नाही आता मी कोणालाही परवानगी देणार नाही. शेवटचा प्रश्न सभापती महोदय, याच्यामध्ये स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की या 50 जणांची नाव आहेत. अभिजित वंजारी डावखरेजी नाही, आता पुढचा प्रश्न घ्यायचा. अभिजित वंजारी शेवटचा प्रश्न, कृपया बाकीच्यांनी हात. पुढचा प्रश्न देईन तुम्हाला मी. नाही सभापती महोदय, याच्यामध्ये माझा स्पेसिफिक प्रश्न आहे मंत्री महोदयांना की या ठिकाणी ज्या नव्यानं अनुदानावर येणाऱ्या शाळा आहेत त्यांच्या बाबतीमध्ये जोपर्यंत संच मान्यता पूर्ण होणार नाही,
आणि संच मान्यता पूर्ण होण्यासाठी 100% जोपर्यंत त्या विद्यार्थ्यांचं व्हॅलिडेशन होणार नाही तोपर्यंत त्यांच्या हृदयाचा प्रश्न निकाली काढणार आहे का? जे 91% आपल्या राज्यामधल्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड व्हॅलिडेशन झालेलं आहे, उरलेल्या 9% करताना आपण त्याला काही टाइम बाउंड आपण प्रोग्राम तो आखणार आहे का आणि तशी गोष्ट आपण करणार आहे का? हा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे. सभापती महोदय, जो प्रश्न क्रमांक 3 आहे हा टप्पा अनुदानावरच्या शाळांच्या मग त्याच्यात संदर्भात घ्या आहे. उत्तर. त्याच्यामुळे त्याचं ज्याला मी उत्तर देईन त्याला मी ह्याचं उत्तर देतो. मी आपल्याला एकच गोष्ट सांगितलेली आहे की आधार लिंकिंगमुळे भरती थांबलेली नाही आहे. आम्ही 2 टप्प्यामध्ये भरती करणार आहोत. 50% भरती झाल्यानंतर सुद्धा 30%चा स्कोप राहतो. त्याच्यामुळे कोणावरही अन्याय होणार नाही याची मी या ठिकाणी खात्री प्रश्न करतो. क्रमांक 3 विक्रम काळे. सरनाईक साहेब. बरं, 1 मिनिट खाली बसा. सरनाईक 1 मिनिट खाली बसा. सरनाईक साहेब 1 मिनिट खाली बसा. हे पा सरनाईक साहेब, सन्माननीय सदस्य सरनाईकजी, तुमचं समाधान झालं नाहीये मी समजू शकते. बाकीचेही सदस्य मान्यवर आहेत, लिंगाडे आहेत, आसगावकर आहेत, त्यांनी हात वर केलेले आहेत. तिकडून मागून आडबोले हात वर करतायत, उमा खापरे हात वर करतायत. तर माझी तुम्हाला काय विनंती आहे, एकतर त्यांच्यासाठी एक आपण अर्धा तासाची चर्चा द्या किंवा तुमच्या दालनात बोलवा, जेणेकरून त्यांना कुठेतरी त्यांच्या म्हणण्याला न्याय मिळता येईल. आणि दुसरं, माझ्या दालनामध्ये त्यांची संबंधितांची बैठक घेऊन जे जे शासन या संदर्भात करते त्याच्या सर्वाची माहिती देईन. आणि दुसरं सुद्धा बंटी पाटील साहेबांनी एक या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला की कालबद्ध व्हावं म्हणून दर आठवड्याला कमिशनर सीओच्या बरोबर मीटिंग घेतात आणि त्यांची किती प्रगती झाली आहे याच्या त्यांच्या जे व्हेरिफिकेशन करायचं आहे ते त्यांच्या रोस्टरचं त्याच्याबद्दल नेहमी अहवाल घेत असतात. आणि ज्यावेळेला व्हेरिफिकेशन झाल्याशिवाय जर आपण केलं तर अनेक लोक कोर्टामध्ये जाऊन मग ही मुलं वंचित होतील. त्याच्यापेक्षा ही प्रक्रिया आपण व्यवस्थित पूर्ण करून मुलांना एकाच वेळेला न्याय देऊ. या आठवड्यात घेणार का बैठक? या आठवड्यात घेऊन बैठक तुमचे अधिकारी आहेत ना, नावं कोण कोण बोलले ते इच्छुक आहेत? अध्यक्ष महोदय, ठीक आहे, मग सभापती चला महोदय. प्रश्न क्रमांक 3. प्रश्न क्रमांक 19,819. परत केसरकर साहेबच आहेत. हा. सभापती महोदय छापल्याप्रमाणे. सभापती महोदया, मंत्री महोदयाने काय उत्तरात सुधारणा करावायची आहे काय? अहो, कुठल्या बाजूला बसलाय आता? हा, चला. मंत्री महोदय, मंत्री महोदय होय नाही तरी म्हणा. अरे, असं नाही, असं उलट डबाची सारखं नाही. तुम्ही बोला काय बोलायचं ते. चला. हा. ठीक आहे, आज वाढदिवस आहे मंत्री महोदयाचा. बोला आम्ही बोला. चला सबुरीने प्रश्न घेतोय. विचारा. मंत्री महोदय, मी जे प्रश्न या ठिकाणी विचारलेले होते त्याचं एकाही प्रश्नाचं उत्तर या ठिकाणी मिळालेलं नाही, म्हणून मी विचारले की आपल्याला काय सुधारणा करावायची आहे का. माझा अतिशय मुद्देसूद प्रश्न या ठिकाणी मी विचारलेला आहे की आता आपण आपल्या कार्यकाळामध्ये चांगला निर्णय घेतला आणि 20% 40% अनुदान घेत असलेल्या शाळांना आपण पुढील टप्पा 40-60चा दिलेला, त्याबद्दल आम्ही आभार मानतो. परंतु हा दिलेलं अनुदान किती शाळांना वितरित झालं, अजून किती शाळांपर्यंत हे अनुदान पोहोचलं नाही, हा प्रश्न विचारला होता. त्याचं उत्तर मला या ठिकाणी मिळालेलं नाही. दुसरं मी विचारलं होतं की तत्कालीन आघाडी सरकारच्या काळामध्ये या विनाअनुदान ज्यांचा कायम शब्द काढलेला आहे त्या प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा व उच्च माध्यमिक शाळा आणि वर्ग तुकड्या यांना अनुदान देताना एक प्रचलित धोरण ठरवलेलं होतं की पहिल्या वर्षी 5 वर्ष झाल्यानंतर आणि शाळा अनुदान पात्र ठरल्यानंतर 20% अनुदान, त्याच्या दुसऱ्या वर्षी 40%, तिसऱ्या वर्षी 60%, चौथ्या वर्षी 80% आणि 5व्या वर्षी 100% अनुदान, हे सूत्र लागू केलेलं होतं. ह्या सूत्रानुसार आता ज्या शाळा पात्र ठरल्या, ज्या 20% घेत आहेत, 40% घेत आहेत, 60% घेत आहेत, त्या शाळा मंत्री महोदय आता त्यांचं वय 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष झाले, म्हणजे 100%ला त्या कधीच पात्र ठरलेल्या. वास्तविक पाहता या सूत्रानुसार त्यांना आज रोजी 100% अनुदान मिळायला पाहिजे होतं. ते काही कारणानं झालं नाही, त्याला वेगवेगळी कारणं आहेत, ती सगळी सांगून मी आपला वेळ घेणार नाही. परंतु आता न्यायिक निकषानुसार सुद्धा ह्या शाळा 100% अनुदान घ्यायला पात्र असताना आपण त्यांना 60% अनुदान दिलं हे मान्य आहे. पण 100% अनुदान देण्याच्या बाबतीमध्ये आपल्या सरकारच्या माध्यमातून आपण काय धोरण आखलेलं आहे किंवा प्रचलित धोरण आपण किमान या वर्षीपासून तरी लागू करणार काय, हे जे माझे मुख्य प्रश्न होते त्याचं उत्तर मंत्री महोदय आलेलं नाही. तर कृपा करून
आपण या प्रचलित धोरणानुसार यापुढे या शाळांना अनुदान दिलं जाईल याबाबत आपण निर्णय कधी घेणार? महोदया, पहिल्यांदाच शासनाने ऐतिहासिक निर्णय घेतला आणि 61,000 शिक्षकांना मूळ प्रवाहामध्ये आणलेला आहे, म्हणजे टप्पा अनुदानावर आणलेला आहे. परंतु टप्पा अनुदानाची प्रक्रिया अजून सुद्धा पूर्ण झाली नाही. तोपर्यंतच पुढच्या टप्प्याची मागणी करणं हे योग्य ठरणार नाही. आधी तर टप्पा अनुदान म्हणजे ज्यांना टप्प्यामध्ये आणलंय त्याच्यामध्ये अघोषित शाळा होत्या, जेवढ्या शाळा होत्या की ज्या इलिगल सोडून सगळ्या शाळांना आतमध्ये घेतलेलं आहे आणि त्याच्यामुळे ही प्रक्रिया खूप क्लिष्ट स्वरूपाची आहे. आता आम्ही जे पहिलं 20% अनुदान दिलं, आम्ही आमची पूर्ण मशिनरी लावून सुद्धा आतापर्यंत फक्त 25% शाळा आपलं पूर्ण रेकॉर्ड देऊ शकलेल्या आहेत. त्यामुळे त्या 25% झालेल्या आहेत. ज्या 20% अनुदानावर होत्या त्याच्यापैकी 50% लोकांना आतापर्यंत आपण अनुदान देऊ शकलेलो आहे आणि ज्या 60%वर होत्या त्यांना आपण 60% लोकांना अनुदान देऊ शकलेलं आहे. माध्यमिकच्या संदर्भात अशीच परिस्थिती आहे, 25, 50 आणि 60. फक्त ज्या ज्युनियर कॉलेजेस आहेत त्यांना मात्र आपण 80% मिळू शकलेला आहे. आणि खरं तर आम्ही याला मुदत ठेवलेली होती आणि या मुदतीमध्ये जे याची पूर्तता करू शकणार नाहीत ते कायमस्वरूपी स्वयंघोषित होतील असं सुद्धा जाहीर केलेलं होतं. परंतु शासनाचं धोरण सहानुभूतीपूर्वक असल्यामुळे आम्ही ती डेडलाईन एक्सटेंड केलेली आहे आणि आम्ही सातत्याने प्रयत्न करतोय की त्यांच्याकडून कागदपत्राची पूर्तता करावी आणि त्यांना अनुदान मिळावं. आणि ह्याच्यासाठी काही काळ अजूनही जाण्याची शक्यता आहे, कारण अजून आपण 20%च्या बाबतीत फक्त 25%वर आहोत. तर आपल्याला हे पूर्ण करायला लागेल आणि पूर्ण केल्यानंतर शासनाचा हा स्वेच्छाधिकार आहे की कधी द्यायची, परंतु एकदा पूर्ण झाल्यानंतर निदान ही सिस्टम तरी इन प्लेस होईल आणि मग दरवर्षी त्यांना कसं वाढवायचं त्याच्या संदर्भात आम्ही आवश्यक तो निर्णय घेऊ शकू. पण आधी त्यांना अनुदानावर तरी येऊन दे. आपण एवढा मोठा निर्णय घेतला, 1100 कोटी रुपयाची तरतूद केली, पण अजूनही शाळा ज्यावेळेला अनुदानावर येत नाहीत त्याला सभापती महोदय मी आपल्या निदर्शनाला आणून देऊ इच्छितो की जुने कागदपत्र मिळत नसतील तर आम्ही त्यांना एकंदर 11 नॉर्म्स ठरवून दिलेले आहेत. 11 पैकी 6 नॉर्म्सची जरी पूर्तता केली तरी आम्ही त्यांना अनुदानावर घेत आहोत आणि त्याच्यामुळे त्यांनी लवकरात लवकर याची पूर्तता करावी म्हणजे आमची ही प्रक्रिया पूर्ण होईल. सन्माननीय लिंगाडे, थांबा काळे तुम्हाला शेवटी देते. सभापती महोदय, शाळांच्या या प्रचलित धोरणानुसार अनुदान देण्याविषयी अकोला जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये उदासीनता आहे. अकोला जिल्ह्यामध्ये तिथल्या जे शिक्षण अधिकारी आहे यांनी जवळपास 90% शिक्षकां जे टप्पा अनुदानावर शाळा आल्या ते नाकारलेलं आहे, कारण त्यांच्या ऑफिसमध्येच हे रेकॉर्ड नाही आहे. त्यांच्या ऑफिसमध्ये हे रेकॉर्ड संपूर्ण हरवलेलं आहे, गहाळ झालेलं आहे. आणि अशी परिस्थिती असताना आता हे जे 11 मुद्दे मंत्री महोदय सांगतायत की 11 पैकी 6 द्यावे, ते 6 तरी का मागावे? मला सांगा, जर आपल्या ऑफिसमध्ये जर रेकॉर्ड नाहीये, जर त्यांनी 2 जरी त्यातले कागदपत्र दाखवले तरी आपण ते एक्सेप्ट केलं पाहिजे, कारण तिथल्या यांचे जे शिक्षण अधिकारी आहे ते कुठलंही रिस्क घ्यायला तयार नाहीये. त्यामुळे त्यांनी ते संपूर्ण नाकारलेलं आहे. त्यामुळे अकोला जिल्ह्यातल्या सर्व शिक्षक संघटनांनी मागच्या 2 महिन्यामध्ये त्या ठिकाणी आंदोलन सुद्धा केलं होतं. त्यामुळे आपण माझ्या माहितीनुसार आपल्या दालनात या संदर्भात अनेक निवेदनं आले, चर्चा सुद्धा झालेली आहे, परंतु अजून कुठलाही निर्णय झालेला नाही. त्यामुळे स्पेसिफिक अकोल्याविषयी आपण काय निर्णय घेणार आहे हे कृपा करून सांगावं. माझ्याकडे ज्याला अकोल्याच्या संदर्भातली माहिती आली त्याला मी कमिशनर साहेबांना कळवलेलं आहे. तिथं वेगळे अधिकारी पाठवून त्यांना न्याय देण्याचीच भूमिका ही शासनाची आहे. म्हणून मी सांगितलेलं की आम्ही कुठलंही डेडलाईन आहे त्याचा अंमलबजावणी केलेली नाहीये आणि किमान पुरावे तर दिलेच पाहिजेत. नाही कुठल्याही परिस्थितीमध्ये बोगस आपण समजा विद्यार्थी दाखवले किंवा बोगस रेकॉर्ड दाखवलं तर ते चुका नाही शासनाकडे रेकॉर्ड नाही म्हणून तर आपण लिंगाडे साहेब हे बघा, शासनाकडे रेकॉर्ड नसलं. सरनाईक साहेब मला- मंत्र्यांचं पूर्ण होऊ द्या प्लीज. मला अहो झाल्यावर तू उत्तर झाल्यावर बोला. थांबा अध्यक्ष महोदया, जर समजा आमचं रेकॉर्ड झालेलं असलं तरी जी मान्यता दिली ती मान्यता शिक्षकांकडे असतेच आणि ती मान्यता स्वतःकडे नाही असं जर कोणी म्हटलं तर ते चुकीचं ठरेल. तरी पण आम्ही हे मान्य केलं की तुमच्याकडचा एक कागद हरवलाय, कारण तो त्याची आयुष्यभराची कमाई असते, त्याला मान्यता दिलेली असते, त्यांनी तरी तो कागद जपून ठेवला पाहिजे. काही ठिकाणी कार्यालयांना वगैरे आग लागू शकते, परंतु म्हणून तुम्हाला जे मुद्दे दिले ते मुद्दे सहजासहजी कागद उपलब्ध होण्यासारखे आहेत. 11 पैकी 6 आणि तुम्हाला त्याच्यामध्ये काय डिफिकल्टी वाटत असेल तर तुम्ही माझे निवेदन द्या आणि 1-2 नॉर्म्स आम्ही वाढवून देतो, ती कागदपत्रे तरी हजर करा. पण कागदपत्रच हजर करणार नाही आणि तरी आम्हाला कामावर द्या
अशी भूमिका शासनाला कधी मान्य करता येत नाही. कारण आपण केवढा प्रचंड बोजा आपल्या शासनावर आहे शिक्षकांच्या पगाराचा, याचा विचार आपण सगळ्यांनीच केला पाहिजे की आपला एकंदर पगार आहे तो 1,42,000 कोटी आपल्या सगळ्या डिपार्टमेंटचा पगार आहे आणि फक्त शिक्षण विभागाचा पगार हा 64,000 कोटी रुपये आहे. आणि त्याच्यामुळे एवढं मोठं देत असताना आता नवीन भरती केल्यानंतर हा आकडा आणि प्रचंड वाढणार आहे. आणि आम्ही एवढं लिबरल राहिलं असताना सुद्धा साध्या कागदपत्राची पूर्तता सुद्धा आपण करणार नाही असं जर कोण म्हणत असेल तर ते चुकीचं आहे. कागदपत्राची पूर्तता करायलाच लागेल, आधार कार्डचं सुद्धा व्हेरिफिकेशन करायलाच लागेल, कारण शिक्षण खात्याचा कारभार एकदा तरी आपल्याला तो शिस्तीमध्ये आणायलाच लागेल आणि ते शासन तसं तो करेल. आम्ही 3-4 कागदपत्र दाखवायला तयार आहोत त्या ठिकाणी. आपण अपीलचा अधिकार डेप्युटी डायरेक्टरला द्यावा त्या ठिकाणी. मी डेप्युटी डायरेक्टरना सांगून ही कारवाई करेन, परंतु त्यांना जर अधिकची काही सुचवायचं असेल की अधिकची डॉक्युमेंट तुम्ही पुरावे म्हणून ग्राह्य धरा, तसा माझ्याकडे प्रस्ताव द्यावा, मी कमिशनरना तसा GR काढायला सांगतो. ठीक आहे, उत्तम. चला प्रश्न क्रमांक 4 प्रवीण दटके. थांबा चौथाही आता महत्वाचा आहे प्रश्न. नाही आजगावकर, तुम्ही नंतर परत घेते. प्रश्न क्रमांक 19,467. प्रश्न क्रमांक हे पहा, प्रत्येक प्रश्न महत्वाचा आहे. 15 प्रश्न झालेले आहेत, त्याच्यामध्ये त्यांनी बरंच उत्तर दिलंय. सूचना लेखी द्या ना. नाही, प्रवीण दटके, प्रश्न क्रमांक तुम्ही जाणार आहात ना मीटिंगला त्यांच्याकडे, त्यावेळेला तुम्हाला बोलावलं सांगितलंय ना. माननीय सभापती महोदय, आजगावकर नाही प्लीज. माननीय सभापती महोदय, नाही आता दटक्यांचं नाव घेतलं. माननीय सभापती महोदय, मागच्या महत्वाचा आहे नागपूर विद्यापीठाचा. मागच्या पावसाळी अधिवेशनात एक प्रश्न मी विचारला होता उच्च शिक्षण मंत्र्यांना. त्यांनी त्या संदर्भात नागपुरात येऊन बैठक घेतली, सगळं झालं. 22कर नावाचे उपसचिव आले चौकशीला. त्या उपसचिवांनी सर्वांकष चौकशी केली आणि त्याचा रिपोर्ट दिला. रिपोर्टमध्ये त्यांनी 4 फाइंडिंग्स दिल्या. या 4 फाइंडिंग्स फक्त 2 मिनिटात वाचतो. MKCL या कंपनीला देण्यासंबंधात शासन परिपत्रकाप्रमाणे दिलेल्या सोयी सुविधांचा विद्यापीठांकडून कुठलंही पालन झालं नाही, स्पष्ट लिहिला रिपोर्ट. एक मिनिट दटके साहेब, माननीय मंत्री महोदयांकडे रिपोर्ट असेल ना? आहे ना, मग परत वाचू नका, त्यांनी वाचलाय तो. या 4 फाइंडिंग्स झाल्या होत्या. त्या रिपोर्टमध्ये PWD डिपार्टमेंटला पण चौकशी करण्याचा निर्णय डिपार्टमेंटने घेतला होता. PWDने पण चौकशी केली आणि त्यात स्पष्ट लिहून आलाय की गैरव्यवहार झाले आहेत. माझं माननीय आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना 2 स्पेसिफिक प्रश्न आहे की एक, MKCL या कंपनीला काम देताना शासनाचा आदेशाचा न विचार करता करारनाम्याचा भंग करून कामं दिली आहेत का, नंबर 1. आणि माननीय सभापती महोदय, विद्यापीठाने नवीन टेंडर काढलं, टेंडर कमिटीकडे न जाता टेंडर काढलं आणि याच MKCLला आम्ही टेंडर ओपन केलं नाही, पण ही कंपनी L1 आली आहे. त्याचा पुरावा पण मी माननीय मंत्री महोदयांना दिला. आणि PWDच्या कामांमध्ये घोटाळे, विद्यापीठाचं काम शेवटी उत्तम शिक्षण, उत्तम परीक्षा, त्याचा रिझल्ट उत्तम लावणे एवढंच आहे प्रश्न. त्यामुळे माझे 2 स्पेसिफिक प्रश्न आहे. या सगळ्या रिपोर्टवर उच्च शिक्षण मंत्री त्यांच्या विभागामार्फत झालेल्या चौकशीवर निर्णय घेऊन त्यांना त्या बाबतीतले आदेश देणार आहेत का, त्याच्यावर काय कारवाई करणार आहेत, आणि ज्या अधिकाऱ्यांनी ते व्यवस्थापन परिषद, ते परीक्षा विभागाचे असतील किंवा टेंडर विभागाचे असतील, त्यांच्यावर काय कारवाई करणार आहेत, हे 2च माझे स्पेसिफिक प्रश्न. माननीय सभापती महोदया, मागच्या अधिवेशनामध्ये ज्यावेळेला हा प्रश्न उपस्थित झाला मार्चच्या संकल्पीय अधिवेशनामध्ये, त्यात या सभागृहामध्ये उत्तर देताना मी असं म्हटलं होतं की मी स्वतः आणि खात्याचे प्रधान सचिव आम्ही दोघेही नागपूर विद्यापीठामध्ये जाऊन या सगळ्या विषयाचा जे काही म्हणणं आहे वेगवेगळ्या कन्सर्न घटकांचं ते ऐकू. त्याप्रमाणे प्रधान सचिव माननीय रस्तोगीजी आणि मी दोघेही गेलो होतो. सगळं ऐकल्यानंतर आमचं असं मत झालं की ज्या तक्रारी आहेत त्या तथ्य आहे आणि त्यामुळे आम्ही श्री अजित बाविस्कर उपसचिव शिक्षण विभाग यांची एक समिती नेमली. त्या समितीने अतिशय सखोल अभ्यास करून त्यातल्या अनेक तक्रारी, प्रामुख्याने MKCLला काम देणं, MKCLला ठरलेल्या अटी शर्तींच्या बाहेर पेमेंट करणं, अशा प्रकारच्या बऱ्याच गोष्टी झालेली, काही बांधकामं जी आहेत ती विदाऊट टेंडर झाली, ह्या गोष्टी त्या रिपोर्टमध्ये मान्य केल्या. आपल्याला माहितीच आहे की विद्यापीठाच्या कुलगुरूंवर
आपण महाराष्ट्र शासन म्हणून कुठलीही कारवाई करू शकत नाही. आपल्याकडे आलेला रिपोर्ट हा राज्यपालांकडे सबमिट केल्यानंतर आपलं काम संपतं. राज्यपालांकडे हा अहवाल सादर झाला आहे. राजभवनमध्ये आज सकाळी चौकशी केल्यानंतर असं कळलं की त्या अहवालाच्या आधारे कारवाई करण्याची सगळी प्रक्रिया सुरू आहे. राजभवनमधली कारवाई असल्यामुळे त्याच्यावर मी एवढंच म्हणू शकेन की त्याच्यावर कारवाई करण्याची प्रक्रिया सुरू आहे. MKCL ला त्यानंतर टेंडर देण्याचा प्रयत्न जो झाला तो आता झाला, पण दरम्यान हिवाळी 2022 आणि उन्हाळी 2023 या परीक्षा मात्र MKCLच्या सॉफ्टवेअरच्या माध्यमातून झाल्या नाहीत. तर त्या पूर्वी जे सॉफ्टवेअर होतं प्रोमार्क त्याच्या साह्याने झाल्या. पेमेंट देण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा 2016 पर्यंत त्यांनी जे काम केलं त्याचं पेमेंट दिलं गेलं, पण 2016 नंतरचं कुठलंही पेमेंट त्यांनी क्लेम केलेलं असताना सुद्धा दिलं गेलेलं नाहीये. आणि त्यामुळे कुलगुरू आणि त्यांचे सगळे सहकारी जे ह्या विषयामध्ये इन्व्हॉल्व आहे, ज्यांच्यावर दोषारोपण झालेलं आहे, त्या सगळ्याची राज्यपालाने कारवाई केली पाहिजे. मी अर्ध्या मिनिटामध्ये त्यातलं कलमही वाचतो. कलम 11-14 मध्ये कुलपतीकडून कुलगुरूंना पदावरून काढून टाकण्यासंबंधी तरतूद करण्यात आली आहे. कलम 11(14)(ड) नुसार खालीलप्रमाणे तरतूद आहे. या तरतुदीमध्ये चार्जशीट सबमिट होते. चार्जशीटवर उत्तर देण्याची काही कालावधी दिला जातो आणि त्याचे सगळे अधिकार हे राज्यपाल कुलगुरूंना नियुक्ती करण्याची ऑथॉरिटी असल्यामुळे त्यांनीच त्याच्यावर जो आहे तो निर्णय करायला पाहिजे. सन्माननीय अभिजित वंजारी. सभापती महोदय, अत्यंत गंभीर अशा प्रकारच्या चुका नागपूर विद्यापीठाच्या प्रशासनाच्या माध्यमातून मागल्या 2.5 वर्षापासून सातत्याने पाहायला मिळालेल्या आहे. या ठिकाणी MKCLच्या प्रकरणामध्ये आदरणीय चंद्रकांतदादा पाटील साहेब यांनी जे निवेदन केलं ते मान्य आहे. तो राज्यपाल महोदयांचा अधिकार आहे आणि त्यांच्या अधिकारामध्ये ते कुठली कारवाई करणार आहे हे आपल्याला पाहायचं आहे. परंतु याच्या सोबत ज्या 5-7 गंभीर चुका जे नागपूर विद्यापीठाच्या प्रशासनाकडनं त्या मला माननीय मंत्री महोदयांच्या निदर्शनास आणून द्यायचं आहे की सिनेटची जी पदवीधरांची निवडणूक होती ती निवडणूक कंडक्ट करताना माननीय कुलगुरू महोदयांनी त्या ठिकाणी उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी आपल्या याच्यामध्ये दिलेला आहे की त्यांनी अनुच्छेद क्रमांक 22, 23, 24, 25, 26 या सर्व बाबतीमध्ये अत्यंत गंभीर स्वरूपाचे त्यांनी ताशेरे ओढलेले आहे. तर त्याच्या बाबतीत सुद्धा आपण संज्ञान घ्यावं. दुसरी गोष्ट, या ठिकाणी आंतरविद्या शाखेचा अधिष्ठाता नियुक्त करताना जी गंभीर चूक केली आहे त्याच्यामध्येही सुद्धा जेव्हा अपील दाखल करण्यात आली त्या प्रकरणामध्ये सुद्धा माननीय उच्च न्यायालयाने त्या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे की कुलगुरूंनी आपल्या कर्तव्यामध्ये त्या ठिकाणी कलम 12, 5 आणि 6 नुसार जी कारवाई करायला पाहिजे होती ती कारवाई केली नाही आणि म्हणून त्याच्या संदर्भात सुद्धा त्यांनी गंभीर ताशेरे ओढलेला आहे. याच्यामध्ये प्रकरण क्रमांक 3, आपल्या विद्यापीठाच्या विभागाच्या राज्यशास्त्राचे HOD मोहन काशीकर यांना सुद्धा माननीय कुलगुरू महोदयांनी निलंबित केलं. जेव्हा त्यांनी हायकोर्टमध्ये पिटिशन दाखल केली त्या पिटिशनमध्ये सुद्धा हायकोर्टाने स्पष्ट म्हणलेलं आहे आणि कुलगुरूंच्या वकिलांनी स्पेसिफिक सांगतोय तुमचे मुद्दे त्यांनी मान्यच केले. ते नाही, राज्यपालांच्या ते फक्त MKCLच्या प्रकरणामध्ये सभापती महोदय ते फक्त MKCLच्या प्रकरणात मला फक्त 2-3 प्रकरणच या सभागृहाला निदर्शनास आणून द्यायचं आहे. आणि केवळ म्हणजे राज्यपाल महोदयांचा तो अधिकार आहे, तो अधिकार अबाधित आहे. परंतु या ठिकाणी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे मंत्री या नात्यानं आपल्याला संज्ञान घेणं गरजेचं आहे असं मला वाटते. मोहन काशीकरांच्या बाबतीमध्ये सुद्धा कुलगुरूंच्या वकिलांनी त्या ठिकाणी म्हटलंय की याच्यानंतर अशा प्रकारची चूक आम्ही करणार नाही असं त्यांनी त्या ठिकाणी ऍफिडेव्हिट दिलेला आहे. तिसरी गोष्ट म्हणजे अधिसभेच्या ज्या काही बैठकी नागपूर विद्यापीठामध्ये घेण्यात आल्या 10 मार्च, 11 मार्च, 21 मार्च या तीनही मिटिंगा 2 मिनिटांमध्ये समाप्त करण्यात आल्या, फक्त 2 मिनिटांमध्ये. आणि खरं म्हणजे तिथल्या परिनियमाप्रमाणे प्रत्येक सदस्याला त्या ठिकाणी त्याचं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे मिळालं पाहिजे. एकही सदस्याला त्या अधिसभेच्या मिटिंगच्या संदर्भामधलं व्हिडिओ रेकॉर्डिंग देण्यात आलं नाही. त्याचे कारण आजपर्यंत मिळालेलं नाही. या ठिकाणी MKCLचं मी म्हणत नाही, फक्त मला आणखी 2 गोष्टी या ठिकाणी वंजारी साहेब काय माहितीये का, तुम्ही प्रश्नाच्या नावाने संपूर्ण अहवाल वाचाल ना तर मग प्रश्न अहवाल वाचत तुम्ही त्यांना द्या ना, ती प्रत द्या तुम्ही नाही, त्यांना. सभापती महोदय, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की या सर्व गोष्टीचं संज्ञान घेऊन माननीय उच्च व तंत्र शिक्षण मंत्री याचा या बाबतीमध्ये गंभीर विचार करणार आहे का आणि याही बाबतीमध्ये याचा एक अहवाल घेऊन ते माननीय कुलपती महोदयांना सादर करणार आहे का, हा माझा प्रश्न आहे. पण सभापती महोदया, याआधी आलेल्या MKCL ला दिलेलं काम टेंडर विना या विषयामध्ये आणि सार्वजनिक बांधकाम खात्याला इन्व्हॉल्व न करता विद्यापीठाच्या बांधकाम विभागाने टेंडर न काढता काही कामं करणं याचा अहवाल तर आम्ही राज्यपालांकडे दिला. नव्याने हे जे 5 आरोप आहेत या संबंधी सुद्धा लगेचच उपसचिव स्तरावरची कमिटी नेमून राज्यपालाने ऍक्शन घ्यायला सुरुवात केली आहे.
त्याच्या आधी हा सुद्धा रिपोर्ट राज्यपालांकडे सादर करतो. सतीशजी चव्हाण नाही दटके, एक मिनिट त्यांचं उद्या मग देते तुम्हाला. दुसरा आहे. शेवटचा प्रश्न. हा, उपसचिवांनी ऍक्च्युअली चौकशी केली असं आपण म्हणालात दादा. एक मिनिट. त्या परचेस कमिटीचा चेअरमन असतो कुलगुरू, त्या बांधकाम समितीचा चेअरमन असतो कुलगुरू. मग त्या कुलगुरूची साक्ष त्यांनी घेतली का? असे प्रकार वारंवार सगळीकडे घडतात. कायद्यामध्ये जेव्हा आपण मागे दुरुस्ती केली तेव्हाच आम्ही विनंती केली होती, फक्त नियुक्तीचे अधिकार आपण ह्यांना द्या, राज्यपालांना द्या, बाकी सगळे अधिकार शिक्षण मंत्र्याकडे पाहिजे. आता काहीच करू शकत नाही शिक्षण मंत्री. औरंगाबादच्या विद्यापीठामध्ये 2011 साली शिक्षण मंत्र्यांनी उत्तर दिलंय. ती चौकशी अजूनही संपली, छत्रपती संभाजीनगर, पण हायकोर्टाने डिसिजन दिलंय औरंगाबादच वापरा म्हणून. नाही नाही हायकोर्टाने दिलंय ना, त्यात सवय व्हायला वेळ लागला अंबादाची. तर माझी विनंती दादा तुम्हाला अशी आहे, त्या कायद्यामध्ये आपण दुरुस्ती करणार का नाही? सरकारला काही अधिकार आपण घेणार का नाही? प्रत्येक वेळेस राज्यपालाचं नाव पुढे करून आपण वेळ काढताय. त्यामुळे कायद्यामध्ये काही आपल्या या संदर्भात आपण दुरुस्ती करणार का? मला असं वाटतं की आधीपासून सुद्धा हीच धारणा होती की विद्यापीठं ही स्वायत्त असली पाहिजेत. नवीन शैक्षणिक धोरणामध्ये विद्यापीठांच्या स्वायत्ततेच्या बाबतीमध्ये अधिक आग्रह धरला गेला असताना सरकारचा हस्तक्षेप त्यात निर्माण करणं बरोबर होणार नाही. फक्त राज्यपालांनी कारवाई करण्यामध्ये सुद्धा मागच्या विद्यापीठ कायदा 2017 साली जो विद्यापीठ कायदा झाला त्याच्यामध्ये राज्यपालांनी काही आग्रह धरले आणि त्या आग्रहाप्रमाणे आपल्याला काही बदल करावे लागले. त्यातली जी सुधारणा आहे म्हणजे उदाहरणार्थ राज्यपालांना सुद्धा लगेच ऍक्शन घेता येत नाही अशा प्रकारची सुधारणा झाली. तर त्या संदर्भामध्ये विधी न्याय विभागाशी आम्ही चर्चा करतो आहोत. कायद्यात बदल करावा लागेल का स्टॅट्यूटमध्ये बदल करावा लागेल त्याप्रमाणे आवश्यक ते बदल करू. मी 1:13 पर्यंत प्रश्नोत्तराचा तास वाढवलेला आहे. सन्माननीय दटके. एकच स्पेसिफिक प्रश्न आहे. मान्य मंत्री महोदयांनी सांगितलं की 2016 पर्यंतच पेमेंट केले आहे, त्याच्यानंतरचे पण पेमेंट केल्याचे पुरावे आम्ही सादर केले आहेत. म्हणजे मी तुम्हाला कंपन्यांची नावं वाचून दाखवतो मान्य सभापती महोदय. 1.25 लाख इलेक्ट्रिकल्स, MK बिल्डर, MKCL अशा अनेक कंपन्यांना देयक दिल्याचे पण आम्ही पुरावे सादर केले आहेत 16 नंतरचे. त्याबरोबरच मान्य सभापती महोदय, नवीन विद्यापीठाची इमारत झाली, हाऊसकीपिंगचं टेंडर असेल, सुरक्षा रक्षकांचं असेल, अनेक गोष्टी ब्लॅकलिस्टेड झालेल्या कंपन्यांना टेंडर अलॉट केले गेले. माझी आपल्या माध्यमातून मान्य मंत्री महोदयांना एवढाच प्रश्न आहे की जशी त्या 5 प्रश्नांची मान्य वंजारी साहेबांनी सांगितलं तशी या सगळ्या विषयांची करता परत एकदा 22 कमिटी पाठवून त्याची यांनी चौकशी करावी आणि केल्याबरोबर आपल्या अधिकारात योग्य ती कारवाई ते करतील का एवढा माझा प्रश्न. नाही मुद्दा सन्माननीय मंत्री महोदयांनी काय सांगितलं दटकेजी की राज्यपालांच्याकडे पाठवलाय त्यांनी प्रस्ताव. त्यांची अडचण त्यांनी ते सतीश चव्हाणांनी जो मुद्दा विचारला ना दादा, जी नवीन चौकशी समिती आम्ही नेमू आजच्या आज, त्याच्यामध्ये ज्या ज्या तक्रारी येतील त्या तक्रारींच्या आधारे ही चौकशी समिती अहवाल तयार करून तो जरा राजभवनमध्ये यावरची कारवाई सुरू झाल्यामुळे थोडं टाइम बाउंड हा रिपोर्ट तयार करू. म्हणजे प्रवास लगेच होईल, रिपोर्ट लगेच होईल, सबमिशन लगेच होईल. प्रश्न क्रमांक 5 सन्माननीय सदस्य श्री कपिल पाटील. प्रश्न क्रमांक 19,336. शिक्षण मंत्री महोदय केसरकर साहेब. 5वा प्रश्न आपला आहे साहेब. सभापती महोदया छापल्याप्रमाणे. सभापती महोदया, माझा प्रश्न जो होता तो 2-3 कोटी रुपये त्याच्याकरता प्रोव्हिजन करून कुणालाही चार्जेस न लावता महापालिका ही जबाबदारी घेणार का, हा क्रमांक 3 याच्या संबंधामध्ये महापालिकेशी माझी चर्चा झाली होती आणि ते सकारात्मक होते. माननीय आयुक्त या बाबतीमध्ये सकारात्मक देखील होते. अशा या 3 माझे या संबंधामधले अध्यक्ष महोदय प्रश्न आणि तो मंत्री महोदयाच्या याच्यातील. आणि चौथा प्रश्न खरं म्हणजे आपण जो बोललेला आहात या वाहतुकीच्या संबंधी आयुक्तांनी स्पष्ट सगळ्यांना सांगितलेलं आहे. खरं म्हणजे मीही गेले 3 दिवस त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. हे डिवायडरच्या संबंधित लोकांना जे आवडेल आणि लोकांना जे पसंत असेल तेच ठेवलं जाईल आणि त्याच्या पलीकडे प्रशासन काही सांगत असेल मनमानी पद्धतीने तर ते केलं जाणार नाही असं त्यांनी सांगितलंय. त्याच्या संबंधी देखील त्यांनी त्याप्रमाणे निर्णय घ्यावा अशा प्रकारची देखील मागणी आहे. अशा माझे माननीय मंत्री महोदयांना 4 प्रश्न आहे अध्यक्ष महोदय.
अध्यक्ष महोदय, वाहतुकीच्या बाबतीतला जो प्रश्न आहे तो स्वतःच केळकर साहेबांनी सांगितला की महानगरपालिकेच्या आयुक्तांनी सांगितले की कोणालाही वाहतुकीची कोंडी होणार नाही, यासाठी अडचण होणार नाही, याची दक्षता घेतली जाईल. झाडांच्या बाबतीतला विषय असेल किंवा स्मार्ट सिटीच्या बाबतीतला विषय असेल, याच्यासाठी मगाशी आव्हाड साहेबांनी देखील 2-3 मुद्दे या ठिकाणी मांडले की ट्रॅफिकचा मुद्दा आहे, ट्रॅफिक अडू नये यासाठी तिथली जी यंत्रणा आहे ती सतर्क असली पाहिजे, याबद्दल दुमत असण्याचं काही कारण नाही. पण स्मार्ट सिटीचा जो प्रकल्प आहे हा फक्त रस्त्यांसाठी मर्यादित नाही, शौचालये देखील त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेली आहेत आणि शौचालयांच्या दुरुस्तीसाठी नवीन बांधकामासाठी देखील 65 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत आणि त्याच्या निविदा देखील काही झालेल्या आहेत, काही निविदेच्या स्तरावर आहेत. संजय केळकर साहेबांनी जो या ठिकाणी मुद्दा मांडला की झाडांच्या बाबतीतलं झाडं किती लावली जातात आणि किती काढली जातात, त्याच्यामध्ये मला संजय केळकर साहेबांना एक विनंती करायची आहे की मला असं वाटतं की ते स्वतः तिथले स्थानिक ठाण्याचेच आमदार असल्यामुळं त्याच्यासाठी कुठं माहितीच्या अधिकारात जायची गरज नाही किंवा स्वतः जरी एक आमदार म्हणून त्या ठिकाणी चर्चा केली तरी त्यांना कुठच्याही परिस्थितीमध्ये महानगरपालिकेनं सहकार्य केलं पाहिजे, ही देखील भूमिका आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्तांना सांगू. पण महत्वाचा मुद्दा जो आहे की झाडं किती तोडली गेली याचं उत्तर मी दिलेलं आहे आणि झाडांची 7 लाख कत्तल झालेली नाही हे निर्विवाद सत्य आहे. प्रताप सरनाईक. महोदय, सन्माननीय सदस्य सुनील प्रभूंचं मी मनापासून अभिनंदन करतो की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये झाडं कोसळून जी लोक मृत्युमुखी पडली त्यांना ठाणे महापालिकेमध्ये कायमस्वरूपी नोकरी देण्यासंदर्भात त्यांनी हा विषय मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला. सन्माननीय ठाणे शहरातील आमचे सहकारी आमदार संजय केळकर साहेबांनी पण हा मुद्दा उपस्थित केला. ही वस्तुस्थिती आहे की आजपर्यंत ह्या झाडं कोसळून मृत्यू जरी झाले असेल तरी अद्यापर्यंत ह्या लोकांना महापालिकेमध्ये कायमस्वरूपी नोकरी मिळाली नाही. मी स्पेसिफिकली एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित करू इच्छितो की कायमस्वरूपी नोकरी देण्यासंदर्भात आजच्या ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून राज्य शासन निर्णय घेईल का. दुसरा महत्वाचा मुद्दा, सन्माननीय आमचे सहकारी मित्र आमदार जितेंद्र आव्हाडांनी गेल्या अनेक वर्षापासून महापालिका क्षेत्रामध्ये होत असलेले कॉन्क्रीट रस्ते आणि त्या संदर्भात चर्चा केली, परंतु मला अभिमानानं सांगावंसं वाटतं की ते आणि मी 15-15 वर्ष या ठिकाणी आता आमदार म्हणून काम करतो, परंतु मला माझ्या मतदारसंघातील विकास कामांसाठी आणि कॉन्क्रीटच्या रस्त्यांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होण्याची मला वाट बघावी लागली. परंतु आतापर्यंत जर 14 वर्षाचा जर आलेख बघितला तर सगळ्यात जास्त कॉन्क्रीट रस्ते आणि निधी हा महापालिकेच्या माध्यमातून त्यांच्याच मतदारसंघात गेलेला आहे आणि आम्ही बोंबाबोंब करत असताना शिवसेनेची सत्ता महापालिकेत असताना मात्र त्यांच्या अधिकाऱ्यांबरोबर चांगले असलेले संबंध आणि त्यामुळे जास्तीत जास्त निधी त्या मतदारसंघात नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. त्यांचं अभिनंदन करतो. अहो, अभिनंदन तर करायला त्याला तुमचं अभिनंदन या सभागृहात कोणी करणार नाही. माझ्यानंतर बोला, परंतु जास्तीत जास्त निधी हा कळवा मुंब्रा विधानसभा मतदारसंघात आणि त्यांनी सांगावं की असा निधी त्यांनी महापालिकेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघात केला नाही. ते मंत्री असण्यापूर्वी सुद्धा एवढा जास्तीत जास्त निधी सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना दिलेला आहे. ही वस्तुस्थिती आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सन्माननीय सदस्य सुनील प्रभू यांनी सांगितल्यानुसार मुंबईच्या हवामानापेक्षा अतिशय चांगलं गारेगार वातावरण या ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. त्यामुळे मुंबईचे लोक ठाण्यामध्ये राहायला येत आहेत कारण अतिशय चांगल्या प्रकारची हिरवळ ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये आहे. काही प्रमाणात विकास कामांसाठी झाडं तोडावी लागतात, ही जरी वस्तुस्थिती असेल तरी जर आमचं वृक्ष प्राधिकरण विभाग जर बघितला तर अतिशय दारुण अवस्था त्याची आहे, हे आम्हालाही मान्य करावं लागेल. तरी सुद्धा आमच्या काही अधिकाऱ्यांनी त्याकडे लक्ष देऊन अतिशय चांगलं वातावरण ठाणे शहरामध्ये जास्तीत जास्त प्राणवायू कसा मिळेल यासाठी प्रयत्न करतात. म्हणून आम्ही ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये आमदार आहोत, त्याचा आम्हाला अभिमान आहे. ही वस्तुस्थिती आहे की ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती आणि ट्रॅफिकची कोंडी जी निर्माण झाली होती त्यासाठी महापालिकेनं काही पुढाकार घेतला आणि महापालिकेच्या माध्यमातून काही कन्सल्टंट अपॉइंट करून त्यांच्या माध्यमातून ती वाहतूक सुविधा जी आहे ते देण्याचं मान्य केलं आणि त्या माध्यमातून काम चालू आहे. परंतु 70% ती यशस्वी सुद्धा झालेली हे पण मान्य करावं लागेल. 30% अयशस्वी झाली. आयुक्तांनी सांगितलंय की त्या ठिकाणी सुद्धा आम्ही योग्य उपाययोजना करून नागरिकांना त्रास कसा होणार नाही याची काळजी घेऊ. माझा स्पेसिफिक माननीय मंत्री महोदयांना हाच प्रश्न या ठिकाणी उपस्थित करायचा आहे की जी ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये झाडं उन्मळून कोसळून जी जीवितहानी झालेली आणि त्यांना महापालिकेच्या माध्यमातून आपण नोकरी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे त्या सर्वांना कायमस्वरूपी
नोकरी देणार आहात की नाही? अध्यक्ष महोदय, पवार म्हणून ज्या महिला भगिनी होत्या आणि त्यांच्या बाबतीमध्ये हा प्रकार घडला होता, त्याच्यानंतर त्यांच्या कुटुंबियांना आपण नोकरी दिलेली होती, परंतु शासनानं तो प्रस्ताव नाकारलेला होता. मी पुन्हा एकदा सन्माननीय प्रताप सरनाईक साहेबांना आश्वस्त करू इच्छितो की येत्या 15 दिवसामध्ये पुन्हा एकदा हा प्रस्ताव शासनाकडे पाठवला जाईल आणि त्याचा सकारात्मक विचार शासन नक्की करेल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा, झाडांच्या बाबतीमधला प्रश्न तर नक्कीच आहे, पण खरा कळीचा जो मुद्दा आहे मला असं जो वाटतो तो म्हणजे कॉन्क्रिटीकरणचा आहे. मुंबईमधलं कॉन्क्रिटीकरण आणि ठाण्यामधलं कॉन्क्रिटीकरण हे कधीही होणार नव्हतं असं काही लोकांचं मत होतं, पण त्या कामाला सुरुवात झाली म्हणून अनेक लोकांच्या भुवया उंचावलेल्या आहेत. परंतु हे देखील मला सांगितलं पाहिजे की ठाण्याच्या स्मार्ट सिटीच्या कार्यक्रमामध्ये फक्त फुटपाथ नाही आहेत, त्याच्यामध्ये शौचालय देखील आहेत, रस्ते देखील आहेत. आणि मी पुन्हा एकदा सगळ्या ठाणेकरांना आश्वस्त करतो की कुठच्याही परिस्थितीमध्ये वाहतुकीची कोंडी राहणार नाही याची दक्षता शासन नक्की घेईल. प्रताप सरनाईक यांचा आभारी आहे की त्यांनी माझ्या मतदारसंघामध्ये झालेल्या विकास कामांचं कौतुक केलं. आणि शिवसेनेची महानगरपालिकेत सत्ता असताना एक काळ असा होता साहेब 2009च्या आधी, कळवा मुंबऱ्यामध्ये चालायला रस्ते नव्हते. चालायला मला अभिमानाने सांगावं असं वाटतं की आज माझ्या मतदारसंघात एकही रस्ता नाही की जो कॉन्क्रीटचा नाही. हे बरोबर आहे, हे बरोबर आहे. पण आता दुर्दैवाने तुमचे जे स्वतःला ते काय ते ठाणे महानगरपालिकेचे बादशाह समजतात, ते बादशाह, एक मिनिट थांब ना. नाही आता भाषण नका करू. अध्यक्ष महोदय, माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत. माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत. अध्यक्ष महोदय, माझ्या इथले रस्ते खरवडले जात आहेत. पुढचे लक्ष सगळे रस्ते वाट लावली जाते. थोडक्यात बोला हो. थोडक्यात बोलतो ना. चला वर्षाजी बोलायचं. माझ्या इथले रस्ते निधी देऊन खरवडले जातात. प्रत्येक गोष्टीमध्ये पूर्ण भाषण करण्याची आवश्यकता नाही. चला वर्षा गायकवाड बोलायचंय का तुम्हाला? बोलायचंय? सन्मान्य अध्यक्ष महोदय, संपला. अध्यक्ष महोदय, आपल्या बोलायचं का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, जी त्यांची व्यथा आहे ते सांगतात म्हणून मी व्यथा नाही, पूर्ण भाषण करायचं नसतं सभागृहात. पण अध्यक्ष महोदय, काय कामाल झाली तुमची? ही ठाण्याला महानगरपालिकेचा पैसा वाया जातोय. चला वर्षाजी तुम्हाला बोलायचं नाही? मला बोलायचंय. सन्मान्य अध्यक्ष महोदय, जर आपण बघितलं असेल तर हे वृक्ष प्राधिकरणाबद्दल आपण चर्चा करतोय. माझी सन्मान्य मंत्री महोदयांना पहिली विनंती आहे की एकदा त्याची चौकशी व्हावी, कारण हा प्रश्न फक्त ठाण्याचा नाही, हा प्रश्न मुंबईचा पण आहे. कारण आपण जर बघितलं त्यांचं पूर्ण धोरण जे असतं ते पूर्णपणे बिल्डर धाजीन असतं. त्या ठिकाणी आम्ही बघितलं की मेन रस्त्याची झाडं, प्रत्येक झाडाला ते एक औषध पाजलं जातं, एक इंजेक्शन मारलं जातं आणि हळूहळू ते झाड सुकत जातं आणि ते हळूहळू झाड सुकत गेलं की सांगितलं जातं की ते झाड मेलेलं आहे आणि मग त्याच्याप्रमाणे ते काढलं जातं. बरं, आपल्याकडे त्याची कुठली मोजमापण्याची यंत्रणा आहे का? आता आम्ही प्रश्न विचारला सन्मान्य सुनील प्रभू साहेबांनी, तुम्ही त्याचं उत्तर देताना सांगितलं त्यातली किती झाडं जगली ते तुम्ही सांगितलं की आम्ही पटलावर ठेवतो. ऑडिट झालंय का? त्याचं ऑडिट झालंय का? सन्मान्य अध्यक्ष महोदय, मुंबई शहर असं झालेलं आहे की जगामध्ये दुसऱ्या नंबरचं प्रदूषण शहर झालेलं आहे. सन्मान्य अध्यक्ष महोदय, या ठिकाणी कुठेही ग्रीन बेल्ट नाहीयेत आणि म्हणून सन्मान्य अध्यक्ष महोदय मला आपल्याला सगळ्यात पहिले सांगायचंय, कारण ही सगळ्यांची व्यथा आहे साहेब. मंत्री महोदय, आपण समजून घेतलं पाहिजे आम्ही जे बोलतोय ना सगळे, कारण फक्त शहराला कलर लावणं, त्यांना त्या आता बोलू नये कुठल्या लाईटी लावतात तुम्हालाही माहितीये कुठून आणल्यात लाईटी, त्या लाईटी लावणं आणि रस्त्यामध्ये फक्त थोडा जे चौक आहे तिथं काहीतरी करणं हे सुशोभीकरण नाहीये. लोकांना सुविधा देणं, लोकांना त्या ठिकाणी श्वास घ्यायला, त्या ठिकाणी ऑक्सिजन देणं ही सुद्धा सुविधा आहे. जर तुम्ही दिवसेंदिवस झाडं कापत राहिला, त्यामुळे माझा पहिला स्पेसिफिक प्रश्न आहे की याचं ऑडिट केलेलं आहे का? ऑडिट केलं नसेल तर ऑडिट केलं, आम्हाला त्याची श्वेतपत्रिका काढून द्या. आम्हाला माहित पडलं पाहिजे की किती झाडं लावली गेली आणि किती झाडांची कट्टल झाली आणि किती जगली. वृक्ष प्राधिकरणामध्ये नक्की काय चाललंय याचा नक्की तपास घेतला जाईल. परंतु आव्हाड साहेबांनी जो मुद्दा या ठिकाणी मांडला की रस्त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं पाहिजे, हे आव्हाड साहेबांचं देखील म्हणणं आहे आणि त्याच्यावर त्यांच्याकडे चांगलं काम झालंय म्हणून प्रताप सरनाईक साहेबांनी कौतुक केलं.
मला असं वाटतं की प्रत्येक ठिकाणी काँक्रिटीकरण झालं पाहिजे, हा जो मुद्दा आहे. म्हणूनच प्रभूसाहेब मुंबईमध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार आल्यानंतर फार मोठ्या पद्धतीनं काँक्रिटीकरण करायला सुरुवात केली. तर ऐका ना मी तुम्ही बोलताना एकही शब्द बोललो नाही, परंतु सुरू जरी झाली नसतील तरी सुरू करण्याची मानसिकता आमची आहे. आणि महत्वाची गोष्ट अशी आहे की ठाण्याच्या मुंब्रामध्ये काँक्रिटीकरण झालं, आवड साहेब, त्याच्याबद्दल 100% तुम्हाला क्रेडिटच आहे, नो डाऊट. परंतु तसंच काँक्रिटीकरण पूर्ण मुंबईमध्ये व्हावं. मुंबईमधले सगळे डांबरीकरणाचे जे विषय आहेत ते संपावेत. मुंबईमधले डांबरीकरणाचे कायमस्वरूपी विषय संपावेत. म्हणून प्रभूसाहेब, आपण देखील एकनाथ शिंदे साहेबांचं कौतुक केलं पाहिजे आणि ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. रोहित पवार पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन आहे. अध्यक्ष महोदय, एक अतिशय विषय संपला. महत्वपूर्ण युवकांचा विषय आहे. अध्यक्ष महोदय, राज्यात महसूल विभागाच्या माध्यमातून आता तलाठी पदासाठी भरती चालू आहे. अध्यक्ष महोदय, महसूल मंत्री या ठिकाणी आहे. अध्यक्ष महोदय, अनेक फोन आता आम्हा सर्वांना येत आहेत की आता आज शेवटचा दिवस आहे फॉर्म भरायचा, तलाठी भरती चालू आहे, त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात एरर येत आहेत, लाखो मुलांचा प्रश्न आहे. तसंच सोलापूर, नांदेड आणि पुणे युनिव्हर्सिटीचे शेवटच्या वर्षाचे रिझल्ट आले नाहीत. त्यामुळे माननीय मंत्री महोदयांना मी विनंती करतो, आज शेवटचा दिवस आहे, त्याच्यात 10-15 दिवसाची मुदत आपण वाढून दिली तर हजारो मुलांचा प्रश्न असू शकतो. लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, संजय सावकारे घेतलं नोंद घेतली. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे. अध्यक्ष महोदय, हे उत्तर जर आपण पाहिलं तर हे ज्या अधिकाऱ्यांनी हे उत्तर दिलं त्या अधिकारी बस स्टँडवर गेलाच नाही. मंत्री महोदय, 50 वर्षापूर्वीचं बस स्टँड तेच लिहित आहे, 12-13 मध्ये रंगरंगोटी केली आणि तरी म्हणता की ते व्यवस्थित आहे. दर आठवड्याला या बस स्टँडच्या बाबतीमध्ये वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात की किती पाणी साचलंय, किती घाण आहे म्हणून. तुमचे अधिकारी स्वतः माझ्याकडे मागच्या आठवड्यात आले होते आणि त्यांनी मला विनंती केली की या बस स्टँडच्या रंगरंगोसाठी तुम्ही नगरपालिकेला सांगा म्हणून. मी नगरपालिकेला आता त्याला रंग द्यायला सांगितला, तरी याच्यात लिहितात की सगळं काही व्यवस्थित चालू आहे म्हणून या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का, हा पहिला प्रश्न. इथे सन्माननीय माजी मुख्यमंत्री ज्यावेळचे देवेंद्र फडणवीस यांनी बस पोर्ट सुरू करण्यासंबंधीची घोषणा केली होती. मी वारंवार पत्रव्यवहार करून बैठक लावण्याची विनंती केली, अजूनही ती बैठक लागली नाही. हे बस पोर्ट कधी होणार आहे, हा दुसरा प्रश्न. तिसरा प्रश्न, शहराच्या बाहेर परिवहनची जागा आहे स्वतःची. शहराचे रस्ते लहान असल्यामुळे जिल्ह्याच्या बाहेरच्या ज्या बसेस येतात त्या या नाटा कॉलेजवर जी परिवहनची जागा आहे तिथे एक स्वतंत्र बस स्थानक बनवून तिथे या जिल्ह्याच्या बाहेरच्या येणाऱ्या बसेससाठी थांबा करावा म्हणून एक मागणी मोठ्या प्रमाणात होते, ती आपण तातडीने मंजूर करणार का. आणि चौथा प्रश्न, इलेक्ट्रिक बसेस ज्या आवश्यक आहे आता त्या बसेसची संख्या खूप कमी असल्यामुळे विद्यार्थ्यांचे खूप हाल होतात ग्रामीण भागात विशेषतः. तर तातडीने इलेक्ट्रिक बसेसची मागणी किमान 20 बसेस तरी भुसावळ बस स्थानकासाठी आपण देणार का. अध्यक्ष महोदय, भुसावळच्या बस स्थानकाच्या संदर्भामध्ये सन्माननीय सदस्य सावकारे साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे त्याच्यामध्ये स्टेशन जवळचं जे काही बस स्थानक आहे त्याच्यासाठी त्याच्या आवाराच्या काँक्रिटीकरणाच्यासाठी 2,18,30,000 रुपयाचा निधी त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेला आहे आणि त्या माध्यमातून त्याच्या परिसराचं काँक्रिटीकरण त्या ठिकाणी संपन्न होईल. दुसरा जो मुद्दा आहे की नाहटा चौफुलीच्या लगत जी काही महामंडळाची जागा आहे त्या ठिकाणी जे काही बस स्थानक आपल्याला अपेक्षित आहे, मला वाटतं की या संदर्भामध्ये बैठक घेऊन आपल्याला अपेक्षित असलेला निर्णय निश्चितपणे त्या ठिकाणी घेतला जाईल. तिसरा, आपण जे काही मागणी केलेली की इलेक्ट्रिक बसेस, अध्यक्ष महोदय, येणाऱ्या काळामध्ये महामंडळाच्या वतीने काही इलेक्ट्रिक बसेस पण त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आलेल्या आहेत. त्या बसेस प्राप्त झाल्याच्या नंतर त्यापैकी काही बसेस भुसावळला उपलब्ध करून दिल्या जातील. त्याचा वाढदिवस आहे, त्याला बसव.
मंत्री महोदय, आपण जी बैठक म्हणताय, एक तर मुख्यमंत्र्यांच्या वतीने आपण उत्तर देत आहे ही बैठक कोण घेणार, तुम्ही घेणार की मुख्यमंत्री घेणार, कोणाच्या समोर ती बैठक घेतली तर मला आनंदच आहे. हे जे नाटा कॉलेजवरचं बस स्टँड आहे याला बीओटीवर 7-8 वर्षापूर्वीच बीओटीवर कॉल करण्यात आलं होतं, त्याचं उत्तर ते आता देत आहे. त्याला बीओटी होणार नाही आता, कारण बाजूने हायवे गेलाय दोन्ही बाजूने, त्याच्यामुळे तिची जागा कमी होऊन गेली आहे, त्याच्यामुळे राज्य शासनालाच ते करावं लागणार आहे. आणि जे 2 कोटी आपण सांगताय काही मंजूर झाले, 1/4 काम त्याच्यात होणार नाही काँक्रिटीकरणाचं, त्याच्यामुळे तिथे बस पोर्ट उभारण्याची घोषणा आपण करावी. माजी मुख्यमंत्र्यांनी ती केली होती, ती करणार का? निश्चितपणे माजी मुख्यमंत्री महोदयांनी जर या संदर्भातला शब्दप्रयोग केलेला असेल तर त्याप्रमाणे कार्यवाही केली जाईल. अध्यक्ष महोदय, हा भुसावळ अध्यक्ष महोदय, हा भुसावळ बसस्थानकाचा जरी विषय असला तरी या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्रात बरीच अशी परिस्थिती आहे. माझ्या मतदारसंघात दर्यापूर बसस्थानक आहे. त्या दर्यापूर बसस्थानकाची एवढी जुनी इमारत झाली की ते आता अंगावर पडल्यासारखी झाली. तिथं इमारत गरजेचं आहे, तिथं अस्वच्छता आहे, वारंवार लेखी पत्र दिलं तरी कारवाई नाही. या निमित्तानं अंजनगाव बसस्थानक आहे, तिथं आगार नाही. तिथं जवळपास अमरावती शहरापासून मुख्यालयापासून 90 किलोमीटरचं ते शहर आहे. तिथून संपूर्ण महाराष्ट्रात बसेस जातात आणि तिथं आगार नाही. ज्या आगारासाठी संबंधित जागा अधिग्रहित केली होती ती जागा संबंधित लोक आता त्या उपयोगासाठी आणली नाही म्हणून ते वापस मागत आहेत. म्हणून या निमित्तानं मंत्री महोदयांना मी विनंती करेल की जी जागा त्या कारणासाठी घेतली होती बसस्थानकासाठी, ते बसस्थानक तिथं आगार होईल का, आणि दर्यापूर बसस्थानकाची जी इमारत पडकी झालेली आहे तिथं अस्वच्छता आहे ती दुरुस्त होणार काय? अध्यक्ष महोदय, लक्षवेधी जी होती ती भुसावळच्या संदर्भातली होती. आपण जी काही माहिती या ठिकाणी ठेवलेली आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकूण 598 बसस्थानक आहेत. त्याच्यापैकी पुनर्बांधणी आणि बीओटीच्या संदर्भामध्ये 109 कामं करण्यात आलेली आहेत. चालू असलेली पुनर्बांधणीची कामं 63 आहेत. प्रस्तावित कामं 97 त्या ठिकाणी करण्यात आलेली आहेत आणि बीओटी मध्ये पण काही कामं त्या ठिकाणी प्रस्तावित करण्यात आली. तत्राप आपण जे काही अंजनगावच्या संदर्भामध्ये मी निश्चितपणे माहिती घेऊन पटलावर ठेवतो. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न जरी त्या ठिकाणी भुसावळ एसटी स्टँडच्या विषयातला असला तर एकंदरीतच आपण पाहतो की शहरांच्या बाबतीमध्ये आपण स्मार्ट सिटी किंवा वेगवेगळ्या विषयाच्या योजना राबवतो, परंतु ग्रामीण महाराष्ट्रामध्ये एसटी स्टँडची परिस्थिती त्या ठिकाणी अतिशय दयनीय आहे. अध्यक्ष महोदय, माझ्या जिल्ह्यामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये पंढरपूरची यात्रा कार्तिकी असेल, आषाढी असेल, ज्यावेळेस अशा यात्रा असतात त्यावेळेस सोलापूर जिल्ह्यातल्या सगळ्या एसटी ज्या आहेत, एसटी बसेस ज्या आहेत त्या ठिकाणी पंढरपूरला वळवल्या जातात आणि याच्यामध्ये सामान्य जनतेचे आणि विद्यार्थ्याचे अतोनात हाल होतात. अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अकलूज असेल, नातेपुते असेल, माळशिरस असेल, या तिन्ही त्या ठिकाणी एसटी स्टँडची अवस्था अतिशय दयनीय आहे. माननीय मंत्री महोदयांना माझा प्रश्न आहे, जसं आपण शहरामध्ये त्या ठिकाणी ई बसेस, इलेक्ट्रिकल बसेस अशा पद्धतीने राबवतो, कधीतरी आमच्या खेड्यापाड्यातल्या माणसाला त्या ठिकाणी या इलेक्ट्रॉनिक आणि इलेक्ट्रिकल बसेसमध्ये बसण्याचा आपण योग देणार का? आणि माझ्या मतदारसंघातील अकलूज, नातेपुते आणि माळशिरस एसटी स्टँडचं आधुनिकीकरण आपण येत्या काळामध्ये करणार का? अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य महोदयांनी ज्या भावना व्यक्त केलेल्या आहेत, आपल्याला माहिती आहे की एसटीचं जास्तीत जास्त सेवा ही ग्रामीण भागातल्याच नागरिकांना त्या ठिकाणी मिळत असते आणि म्हणून पाठीमागच्या काळामध्ये आपण बघितलं असेल की अनेक चांगल्या योजना शासनाच्या वतीने या एसटी प्रवाशांच्यासाठी त्या ठिकाणी केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये अमृत ज्येष्ठ नागरिक योजना असेल की ज्याच्यामध्ये साधारणतः आतापर्यंत 12,89,91,91,517 प्रवाशांनी त्याचा लाभ घेतला आणि या माध्यमातून साधारणपणे 662 कोटी रुपये, म्हणजे आपल्याला माहिती आहे की 75 वर्षाच्या वरच्या वृद्ध आमचे जे काही आई वडील आहेत, आजी आजोबा आहेत, त्यांना 100% त्या ठिकाणी सवलत देण्यात येते. 65 ते 75% वयाच्या वृद्धांच्यासाठी 50% त्या ठिकाणी सवलत देण्यात येते. आणि आता आपण बघितलं असेल की संपूर्ण महाराष्ट्राच्या माय भगिनींचा सन्मान करण्याच्या दृष्टिकोनातून महिलांच्यासाठी 50% एसटी मध्ये
भाड्यामध्ये सवलत देण्याचा निर्णय सरकारने केलेला आहे आणि अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये संपूर्ण महाराष्ट्राच्या नागरिकांनी माय भगिनींनी त्याचं स्वागत पण केलेलं आहे. आणि याच्यासाठी जो काही गॅप आहे म्हणजे 50% सवलत दिल्याच्या नंतर त्याची प्रतिपूर्ती ही सरकारच्या वतीने केली जाते आहे. आणि म्हणून आपण जे काही सूचना केलेली आहे की त्या बस स्थानकांची परिस्थिती निश्चितपणे महाराष्ट्रव्यापी हा विषय आहे आणि म्हणून सोलापूर जिल्ह्यातल्याही आपण जे काही सूचना केलेली आहे ते मी आता जी काही माहिती दिली की महाराष्ट्रामध्ये एकूण 598 बस स्थानक आहेत आणि म्हणून एसटीचं स्वरूप पण आता बदलतं आहे. एसटी मध्ये आधुनिकता पण त्या ठिकाणी येते आहे आणि म्हणून इलेक्ट्रिक बसेस असतील इतरही आधुनिक सुविधा असलेल्या बसेस ह्या संपूर्ण महाराष्ट्रव्यापी त्या ठिकाणी प्रवाशांच्या सेवेमध्ये लवकरात लवकर त्या ठिकाणी रुजू होतील आणि ते रुजू होत असताना सोलापूरवर पण अन्याय होणार नाही याची निश्चितपणे काळजी घेतली जाईल. शेवटचा भुसावळ संबंधीच्या बस स्थानकांची बैठकसाठी अधिवेशन संपण्याच्या आत जे बैठक घेण्याचा कबूल केला आहे ते रेकॉर्डवर आलं नाही तेवढं रेकॉर्डवर घ्यावं अशी विनंती करतो. आपल्या सभागृहाचे सदस्य सन्माननीय शिरीष कुमार नाईक यांचा आज वाढदिवस आहे. सभागृहातर्फे सर्व त्यांना शुभेच्छा. चला पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन. आज भिवंडी के पड़गा इलाके में एक बहुत ही अफसोसनाक हादसा हुआ है. एक एक्सीडेंट हुआ है जिसमें 6 लोगों की मृत्यु हुई है. उसमें अध्यक्ष महोदय स्कूल में जाने वाले बच्चे थे. अध्यक्ष महोदय एकदम शॉर्ट में बता रहा हूँ अध्यक्ष महोदय, ये हादसा इतना दर्दनाक है. आपको अगर मैं फोटो दिखाऊं तो स्कूल के बच्चे हैं, उनके बैग्स है. मेरे 2 प्रश्न है अध्यक्ष महोदय. मैं सरकार से पूछना चाहता हूं, थाना डिस्ट्रिक्ट से ही हमारे सम्माननीय मुख्यमंत्री जी है, लेकिन जो नासिक हाईवे की आज हालत है ये आज 4 महीनों में तीसरा केस है. एक रिक्शा के अंदर रिक्शा पूरी खड्डे में जाने के बाद 4 लोग की मृत्यु हुई, आज 6 लोगों की हुई. प्रश्न 2 है, वहां पे ट्रांसपोर्ट की फैसिलिटी नहीं है, स्कूल में जाने वाले बच्चों के लिए बसेस नहीं है. दूसरा, ये जब हादसा हुआ आईजीएम जो भिवंडी के अंदर अस्पताल है वहां ट्रॉमा केयर नहीं है. ये सारे लोगों को ले जाया गया कलवा और रास्ते में उनकी डेथ हुई है. अध्यक्ष महोदय, सरकार कब इस पे ध्यान देगी? आईजीएम के अंदर कब ट्रॉमा सेंटर बनाया जाएगा ताकि भिवंडी जो दोनों तरफ से हाईवे है उसके अंदर होने वाले अपघात के लोगों को हम बचा सके? अध्यक्ष महोदय, मैं चाहता हूं आपके माध्यम से सरकार इस पर ध्यान दे. धन्यवाद. सरकारने याची नोंद घ्यावी. लक्षवेधी क्रमांक 4 नोंद घेतली. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4 घेतली ना, नोंद घेतली ना. अध्यक्ष महोदय, एक विनंती होती. वरच्या सभागृहामध्ये लक्षवेधी लागलेली आहे आणि आता जी काही 5 क्रमांकाची सन्माननीय सदस्य महोदय सुनील केदार साहेबांची लक्षवेधी होती त्यांना मी विनंती करतो. अतिशय समृद्धी महामार्ग हा आपल्या राज्याचा चांगले सदस्य आहे, त्यांनी तुमची विनंती मान्य केली आहे. चला लक्षवेधी क्रमांक 4. लक्षवेधी क्रमांक 4 अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मान्य. मी काय तू ऐक, मंत्री महोदय ऐकून तर घ्या. आपण एका बाकार बसून कॅबिनेट केले. थांबा तर एक मिनिट, ऐकून तर. माझी विनंती एवढी आहे, सहकार्य करण्याची आमची भूमिका आहे. विखे पाटलाचे संबंध राहिले होते पण आता पुढे ऐके नाही मला माहित नाही, पण माझी आपल्या एवढेच विनंती अध्यक्ष आपल्या माध्यमातून मंत्री महोदय काय अडचण नाही आपल्याला, कारण सहकार्याने प्रश्न सोडवायचा आपल्याला काही वादावादी थोडी करे. पण ह्या अधिवेशनामध्येच आपण या विषयाची लक्षवेधी किंवा अर्धा तास चर्चा लावण्यासंबंधी आमची जी भूमिका आहे ती आपण समजून घेऊन तशा प्रकारचा माननीय अध्यक्ष घ्यायला सांगतात. ह्या अधिवेशनामध्ये उद्याच घ्या म्हणतात ते. माझी अडचण आहे, उद्या काय अडचण नाही किंवा मग अर्धा तास ते बघ माझी काय अडचण. मी आपल्या माध्यमातून विनंती करतोय की त्या लक्षवेधीला न्याय मिळाला पाहिजे, त्या मुद्द्याला न्याय मिळाला पाहिजे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून मी स्वतः समृद्धी महामार्गाला तिकडे भेट देणार आहे, तिथलं पाहणी करणार आहे आणि पुढच्या आठवड्यामध्ये या लक्षवेधीचा अतिशय सविस्तर उत्तर त्या ठिकाणी त्या आपण जे काही मुद्दे उपस्थित भेट द्या, पण ह्या अधिवेशनामध्येच हा प्रश्न आपण न्याय करावा एवढी विनंती आहे. एक तर लक्षवेधी लावा, नाही तर अर्धा तास चर्चा काहीतरी करून मार्ग काढा. मान्य अध्यक्ष महाराज, काय हरकत नाही. लक्षवेधी नक्की अध्यक्ष महाराज, अध्यक्ष लक्षवेधी क्रमांक 5 घेण्यात येईल.
अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक 5 ही जर नुसत्या अपघातापुरती आली असती तर ती आताही तिचं उत्तर यांना देऊ शकला कधीचा मुद्दा आहे? परंतु या लक्षवेधीमध्ये त्या समृद्धी महामार्गाचे कारण घातली. खरं म्हणजे अपघात रोडवर होतो, रोडचा काय संबंध येतो? खरं म्हणजे अपघाताचा प्रश्न वेगळा असायला पाहिजे होता लक्षवेधीचा आणि रोडचा वेगळा असायला पाहिजे होता. म्हणून अपघाताच्या प्रश्नाला हा न्याय मिळू शकत नाही रोडच्या मुळे, आणि म्हणून हे दोन्ही प्रश्न अलग अलग केले पाहिजे. चल, लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक 4. अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे महाराष्ट्र आणि गुजरात या इथे सीमावादाचा प्रश्न हा गेल्या काही वर्षापासून निर्माण झालेला आहे. गुजरात राज्यातील उमरगाव तालुका. बसा खाली. अध्यक्ष महोदय, गुजरात राज्यातील उमरगाव तालुका आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील डहाणू आणि तलासरी तालुका या सीमेवर हा वाद निर्माण झालेला आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, डहाणू आणि तलासरी तालुक्यातील सीमेवरच्या ज्या काही ग्रामपंचायत आहेत, वेवजी आहे, गिरगाव आहे, घिमनिया, झाई, संबानी, अछाड, ह्या आपल्या महाराष्ट्र राज्यातील ग्रामपंचायत आहेत. आणि गुजरात राज्यातील उमरगाव तालुक्यातील गोवाडे, अछाड आणि सुळसुंबा ह्या ग्रामपंचायत आहेत. सध्या उमरगाव तालुक्यातील ज्या ग्रामपंचायत आहेत, सुळसुंबा ग्रामपंचायत, यांनी आपल्या महाराष्ट्र राज्याच्या ज्या ग्रामपंचायत वेवजी ग्रामपंचायत आहे, या ग्रामपंचायतमध्ये जवळजवळ 500 मीटर जागेवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. मागच्या वर्षी गुजरात राज्यातील उमरगाव तालुक्यातील जी ग्रामपंचायत आहे गोवाडे, या गोवाडे ग्रामपंचायतीने आपल्या महाराष्ट्र राज्यातील झाई गावातील काही रहिवाशांना नोटीस बजावली होती की तुमची घरं ही आमच्या गोवाडे आणि गुजरात राज्याच्या ग्रामपंचायतच्या हद्दीत आहेत, अशा प्रकारची नोटीस बजावली होती. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, वेवजी ग्रामपंचायत ही आपल्या महाराष्ट्र राज्याची ग्रामपंचायत आहे. इथे सर्वे नंबर 204 ह्याचा फेरफार 144 हा पडलेला आहे आणि ही जागा साधारणतः 5 एकर 30 गुंठे ही जागा आहे. ही जागा आज ही गुजरातच्या सुळसुंबा ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये येते. हे खरं म्हणजे हा 7/12 आपल्या महाराष्ट्र राज्यातील तलासरी तालुक्यातील वेवजी ग्रामपंचायतचा आहे. हे अतिक्रमण झालेलं आहे. वेळोवेळी आपल्या वेवजी ग्रामपंचायतने त्यांना नोटीस बजावलेली आहे की ही जी जागा आहे ही तुमच्या हद्दीमध्ये, ही आमची जागा आहे. त्यांनी अतिक्रमण आपल्या जागेमध्ये केलेलं आहे. तर मला असं विचारायचं आहे मंत्री महोदयांना की आज हा वाद वाढत चाललेला आहे. 15 दिवसापूर्वी झाई गावातील ग्रामस्थ हे माझ्याकडे एकत्रित होऊन आले होते की त्यांनी सांगितलं की आमदार महोदय, हा वाद हा अतितीव्र होत चाललेला आहे 2 ग्रामपंचायतमध्ये. इथे साधारणतः राहणारा समाज हा बऱ्यापैकी मोठ्या संख्येने आदिवासी समाज आहे दोन्ही गावांमध्ये, परंतु हा वाद वाढत चाललेला आहे. तर माझा प्रश्न असा आहे की मंत्री महोदयांनी लवकरात लवकर हा जो सीमावाद आहे यांचं सीमांकन अजून निश्चित झालेलं नाही, तर याच्यात लक्ष घालून लवकरात लवकर हा वाद आपण तो मिटवावा असा माझा प्रश्न आहे. दुसरा प्रश्न माझा अध्यक्ष महोदय की गुजरात राज्याने अशा प्रकारचे कोणतेही पुरावे हे सादर केले नाही. त्याचप्रमाणे या सीमेवर जो रेल्वे पूल ओव्हरब्रिज जो बनवला गेलेला आहे हा सुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या वेवजी ग्रामपंचायतमध्ये 20 मीटर आतमध्ये आलेला आहे. अशा प्रकारचं अतिक्रमण हे उमरगाव तालुक्यातील सुळसुंबा आणि ह्या ग्रामपंचायतचं अतिक्रमण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. हा एक कळीचा मुद्दा आहे. तर हा विषयात लवकरात लवकर कशा पद्धतीने आपण सोडवाल हा माझा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य विनोदजी निकोली साहेबांचा या पालघर जिल्ह्यातील वेवजी आणि सोलसुंबा या गावच्या संदर्भातला प्रश्न आहे. एक गाव महाराष्ट्र हद्दीमध्ये आहे, एक गाव गुजरात हद्दीमध्ये आहे. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, त्यांनी जो मुद्दा या ठिकाणी उपस्थित केला तो झाई गावच्या संदर्भातला आहे. अध्यक्ष महोदय, माझं राहून गेलं, पण मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये मान्य जिल्हाधिकारी आवश्यकता वाटत असेल अध्यक्ष महोदय, विभागीय आयुक्तांना मी त्या ठिकाणी पाठवतो आणि मला वाटतं आपल्या समितीत एक बैठक घेऊ गावकऱ्यांची, तिथे काय वस्तुस्थिती आहे. पण आज जी माहिती आजची जी आहे ती त्या ठिकाणी शांतता आहे, कुठल्या प्रकारचा लोकांच्या मध्ये प्रक्षोभ नाही आहे. पण प्रश्न सुटला पाहिजे, आपली भूमिका बरोबर आहे. निश्चितपणे अध्यक्ष महोदय त्या बाबतीमध्ये शासन आवश्यक ती कारवाई करेल. चला मॅडम.
एक महिलानं अध्यक्ष महोदय, झाई आणि गोवाडा, झाई हे महाराष्ट्रातलं शेवटचं बॉर्डर आहे आणि गुजरातची बॉर्डर ही गोवाडा गावामध्ये येते. अध्यक्ष महोदय, झाई गावातली 40 ते 45 वर्षापासून लोक गोवाडा ग्रामपंचायती अंतर्गत राहतात. इलेक्शन कार्ड असेल, त्यांचे दस्तावेज असतील, त्यांचे सातबार आहे, हे सर्व गुजरातचे त्यांच्याकडे आहेत. पण अध्यक्ष महोदय, गुगल मॅपवरती सांगण्यास थोडं हे होतंय की आपण घरकुलाला शबरीमधून 1,30,000 देते, गुजरात सरकार घरकुलाला 3 लाख रुपये देते. त्यामुळे लोकांना इकडे यायची आवश्यकता नाही, कारण त्यांच्याकडे 24/7 लाईट आहे. परंतु ह्या ज्या 2 ग्रामपंचायती आहेत ज्यांच्या हद्दीवरून वाद आहे, तो गुगल मॅपच्या ह्याच्यावरून आहे की अच्छाड आणि सोलसुंबा ह्या 2 ग्रामपंचायतीचा हद्दीचा हा सुद्धा प्रश्न गुगल मॅपवरून येतोय. तर सन्माननीय मंत्री महोदयांना माझी विनंती आहे की आपण एकदा बलसाड कलेक्टर, पालघर कलेक्टर ह्यांची संयुक्त मीटिंग लावून त्यांच्याकडनं आपण हा जो गुगल मॅपचा आणि तिकडच्या सीमेचा प्रश्न आहे त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणार का, किती दिवसामध्ये करणार, हे माझे स्पेसिफिक 2 प्रश्न आहेत. अध्यक्ष महोदय, सन्माननीय आपल्या सदस्य मनीषाताईंनी जो मुद्दा उपस्थित केला तो बरोबर आहे. शेवटी या गुगल मॅपच्या सहाय्यानेच ह्या विषयासंदर्भात काही मुद्दे तयार झालेले आहेत. मी स्वतः ते नकाशे पाहिलेले आहेत. अध्यक्ष महोदय, त्यांनी जी मागणी केलेली आहे, खरं म्हणजे वलसाडच्या जिल्हाधिकारी यांना 2021 सालीच आपल्या मान्य जिल्हाधिकाऱ्यांनी पत्राद्वारे ही विनंती केली होती की याच्यात हद्दी निश्चित करण्यासंदर्भात काही आपण पुढाकार घेतला पाहिजे. मध्यंतरी 2 वर्षाच्या कोविडमुळे अध्यक्ष महोदय काही अडचणी होत्या, परंतु सन्मान्य सदस्य म्हटल्याप्रमाणे पुढच्या आठवड्यात सोमवार मंगळवारी सभागृह चालू असतानाच मी स्वतः माननीय वलसाड कलेक्टरांशी मी स्वतः बोलेल आणि जर सोमवारी मंगळवारी जर बैठक घेता आली तर आमच्या सदस्य सन्मान्य मनीषाताई आहेत, आमचे कोल्हे आहेत, निकोले साहेब आहेत, तर त्यांना सगळ्यांना बैठकीला बोलवून अधिवेशनाच्या काळातच ही बैठक घेऊ. म्हणजे मला वाटतं की प्रश्न काही फार मोठा नाही आहे, परंतु तो मला वाटतं समझोत्याने सुटला पाहिजे अशी तुमची इच्छा आहे, ताईंची इच्छा आहे. निश्चितपणे आपण त्यात मार्ग काढू. तर जितेंद्र रावळ. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न मला ऑलरेडी निमंत्रण दिलेलं आहे, कधी येतं वाट पाहता येते. अध्यक्ष महोदय, हा प्रश्न 2 ग्रामपंचायतीचा नाही तर महाराष्ट्राच्या अस्मितेचा आहे. असं कसं काय? गुजरात जर येत असेल आतमध्ये, तिथे कर्नाटक आतमध्ये येतंय, इथनं तेलंगणा आतमध्ये येतंय. म्हणजे भाषावार प्रांत रचनेमध्ये मिळालेल्या बाउंड्रीज जर चुकवणार असाल आणि आपण म्हणणार असो की काय नाही येत आहे, थोडस एक गाव आलं, एक गावचा प्रश्न नाही. 105 हुतात्म्यांच्या बलिदानानंतर मिळालेल्या महाराष्ट्राच्या बाउंड्रीज जर आपण सुरक्षित ठेवणार नसू तर त्या 105 हुतात्म्यांना काय उत्तर द्यायची? आणि आपण इतक्या सहजपणाने म्हणताय, हे काही गंभीर प्रकरण नाहीये साहेब. त्या नागालँड आणि मेघालयमध्ये बाउंड्रीवरनं 23 जवान मारले गेले, फक्त बाउंड्रीचा वाद झाला. मला वाटतं हे विषयांतर करून या मुळातच सन्मान्य दोन्ही सदस्य त्या जिल्ह्यातले आहेत, त्यांनी या विषयाच्या संदर्भात जे गांभीर्याने मुद्दे मांडले त्याच्या आपण सरकारनं उत्तर दिलेलं आहे. आता याचा संदर्भात मेघालयाच्या संदर्भात 105 होतात. मला वाटतं सभापती अध्यक्ष महोदय त्या सन्मान्य सदस्यांना तू स्पेसिफिक अध्यक्ष महोदय स्पेसिफिक या विषया संदर्भातला प्रश्न विचारला तर अध्यक्ष महोदय त्या प्रश्नाला न्याय मिळेल एवढी अपेक्षा आहे. प्रमाणे आवड साहेब भाषावार प्रांत रचनेपर्यंत सन्माननीय सदस्य आवड साहेब, एक मिनिट. माननीय मंत्री महोदयाने या विषयाचं गांभीर्य पाहून येत्या सोमवारी किंवा मंगळवारी त्यांना एक सेकंद सोमवारी किंवा मंगळवारी गांभीर्य, अरे एक सेकंद ऐका ना. मंत्री महोदय बसून बोलू नका तुम्ही. आणि त्यांनी गांभीर्य लक्षात घेऊन सोमवारी किंवा मंगळवारी दोन्ही सदस्यांच्या दालनात बैठक बोलवली आहे. त्या बैठकीमध्ये योग्य तो निर्णय ते घेतील अशी त्यांच्याकडून आपल्याला अपेक्षा आहे. म्हणून या विषयाला जास्त वाढ न देता
शेवटचं थोडक्यात मेघालयाकडे जाऊ. शेवटचा प्रश्न आहे की भाषावार प्रांत रचनेप्रमाणे जी बाउंड्री आखून दिलेली आहे, महाराष्ट्राला डांग न देता बाउंड्री आखली गेली, ती बाउंड्री आपण सुरक्षित ठेवणार का? त्या बाउंड्री प्रमाणे महाराष्ट्रातला महसूल सातबारा जे काय असेल ते महसुली नियम लावणार का? आणि म्हणजे आता हा प्रश्न फक्त गुजरात पुरता नाही, महाराष्ट्रातल्या अनेक बाउंड्री झालेल्या आहेत, तर महाराष्ट्राचा नकाशा हा भाषावार प्रांत रचनेप्रमाणे होईल का? एवढंच विचारतोय मी. महाराष्ट्राच्या 105 हुतात्म्यांचा प्रश्न आहे. जितेंद्रजींच्या मनात काय आहे हे मला कल्पना आहे त्याची, परंतु महाराष्ट्र अध्यक्ष महोदय, राज्य सरकार आपल्या राज्याचं हा निर्णय करताना कोणतंही नुकसान होणार नाही याची अध्यक्ष महोदय काळजी घेतली जाईल, हे मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो. लक्षवेधी क्रमांक 6 पुढे ढकलली. चला आता काय शासकीय विधेयक विस्तार करायचा आहे, विस्तार करायचा आहे. तुमच्यामुळे विस्तार आखडलेला आहे. चला पुढे. शासकीय विधेयके पुनर्स्थापनार्थ सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या पंचायत समित्यांच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाने अनुमती मिळावी. प्रश्न असा आहे की सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकीकरिता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 23 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदांच्या व पंचायत समित्यांच्या विवक्षित निवडणुकांकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र ग्रामपंचायतीच्या जिल्हा परिषदेच्या व पंचायत समितीच्या विवक्षित निवडणुकीकरता वैधता प्रमाणपत्र सादर करण्याची मुदत तात्पुरती वाढवणे विधेयक 2023 मांडण्यात आले. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023. अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यास मला सभागृहाची अनुमती मिळावी. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडतो. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 22 महाराष्ट्र उद्योग व्यापार व गुंतवणूक सुविधा विधेयक 2023 मांडण्यात आले. आज मंगळवार दिनांक 18 जुलै 2023 रोजीच्या कामकाज पत्रिकेमध्ये अनुक्रमांक 5 शासकीय विधेयक अंतर्गत अनुक्रमांक ब व सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 18 महाराष्ट्र सहकारी संस्था दुसरी सुधारणा विधेयक 2023 दर्शवण्यात आले आहे. तथापि या विधेयकाच्या संदर्भात अन्य काही कायदेशीर बाबी विभागास तपासून घ्यायच्या असल्याने सदर विधेयक आज चर्चेस न घेता पुढे ढकलण्यात यावी अशी विनंती माननीय मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी केलेली आहे. पुढचं
एक मिनिट. विचार खंडशः विचार व संमत करणे. सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19. माननीय अध्यक्ष महोदय, हा काय चर्चा, फक्त आपल्याला ते जात पडताळणीचं फक्त एक वर्ष मुदत वाढवायची. माननीय अध्यक्ष महोदय, सन 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. प्रश्न असा आहे की 2023 चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत हो. माननीय अध्यक्ष महोदय, हे ग्रामपंचायत सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती यांच्या संदर्भामध्ये जात पडताळणी जे राखीव कोट्यामधले प्रवर्गातले जे लोक असतात त्या ठिकाणी सदस्य असतात, निवडून आल्यानंतर किंवा निवडून येण्याच्या पूर्वी त्यांना आपण जात प्रमाणपत्र जे मागतो, परंतु आपल्याला कल्पना आहे की हे जात प्रमाणपत्र वेळेवर मिळत नाही. ज्यावेळेला आपण फॉर्म भरतो त्यावेळेला अनेक अडचणी असतात आणि त्यामुळे फॉर्म भरून टाकायचा, तहसीलदाराकडे प्रमाणपत्राची मागणी करायची आणि त्याची व्हॅलिडिटीसाठी तिथे रिसीट देतात. मग प्रांताधिकाऱ्याचं सक्षम अधिकाऱ्याकडे असतात, त्याकडे आपल्याला नंतर जावं लागतं आणि त्याची मुदत आपण 1 वर्षापर्यंत त्या ठिकाणी देतो. आता ही मुदत त्या ठिकाणी संपल्यामुळे आता आपण अध्यादेश काढलेला होता आणि आता त्याचं या बिलामध्ये रूपांतर करायचं आणि म्हणून हे बिल आपण या ठिकाणी आणलेलं आहे. आता आपण बघितलं असेल तर जवळपास 7,500 लोक असे आहेत याची मुदत संपल्यानंतर की त्यांना घरी जावं लागलं. आता हे त्यांना प्रमाणपत्र का मिळालं नाही, वैधता का करून मिळाली नाही, त्याचे अनेक कारणं आहेत. मग मनुष्यबळ कमी आहे, मध्ये कोरोनाच्या काळामध्ये खूप गडबड झाल्यात त्यामुळे मग त्यावेळेला देता आले नाही. विद्यार्थ्यांची जात पडताळणीची मागणी, वैधतेची मागणी खूप मोठ्या प्रमाणात असते आणि तिथे मनुष्यबळ कमी असतं, त्यामुळे या काळात ते दिले नाही. काही लोक त्या ठिकाणी आहेतही की ते पूर्ण कागदपत्राची पूर्तता करू शकले नाही, परंतु ही जात प्रमाणपत्र मिळायला उशीर झाला आणि म्हणून जवळपास 7,500 जे सदस्य आहेत, मग त्या ग्रामपंचायत सदस्य आहेत, जिल्हा परिषद सदस्य आहेत, सरपंच आहेत, पंचायती सदस्य आहेत, यांना घरी जावं लागलं. त्यांना आता जिल्हाधिकारी नोटीस काढलेल्या आहेत की तुमचं सदस्यत्वपद रद्द करण्यात आलेलं आहे आणि म्हणून त्यासाठी ही मुदत 1 वर्ष वाढवावी आणि ही असा अध्यादेश आपण कॅबिनेटमध्ये त्या ठिकाणी देण्यात आलेला होता, काढण्यात आलेला त्यावेळेला निर्णय घेऊन आणि आता बिलामध्ये त्याचा आज रूपांतर करतो आहोत, त्यासाठीचं हे बिल आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हे जे बिल आणले गेलेलं आहे एक उद्देश चांगला असला तरी याच्या मागची अंमलबजावणी आणि आतापर्यंत ग्रामपंचायत अधिनियमामध्ये झालेल्या सुधारणा, पूर्वी सुद्धा आपण त्या सदस्यांना प्रोटेक्शन देण्यासाठी 3 महिन्याची, नंतर बिल आलं 6 महिन्याची मुदत अशी वाढवत गेलो. आता हे नवीन आलेलं आहे 1 वर्षाची मुदत. 7,500 लोकप्रतिनिधी आहेत. हे सगळं करत असताना या जात पडताळणीच्या समित्या याचं आपण जे काही म्हणजे मनुष्यबळ पुरवणं, प्रत्येक जिल्हा वाईज या जात पडताळणीच्या समित्या आहेत. मूळ उद्देश हे बिल 12 महिन्याचं देत असताना यातून ज्या जागा आरक्षित आहेत, आरक्षित जागेमध्ये SC, ST, OBC बोगस लोक ही जर जागा बडकवून जर वर्ष काढत राहतील मग त्या समाजावर, त्या कॅटेगरीवर अन्याय होणार नाही का? 1 वर्ष का लागतो? सन्माननीय मंत्री महोदय, आपला उद्देश त्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना प्रोटेक्ट करण्यासाठी जर या बिलाचा उद्देश असला तरी पण या कॅटेगरीच्या लोकांना प्रोटेक्ट कोण करेल? ST ना, SC ना, त्यांच्या हक्काच्या जागा ज्या आहेत त्या जागेवर इतर लोक अतिक्रमण करून निवडून येतात आणि त्यांना प्रोटेक्शन देण्याचं काम जर होत असेल तर त्या समाजावर अन्याय आहे असं माझं वैयक्तिक मत आहे अध्यक्ष महोदय. म्हणून आपण ठीक आहे, त्यांना आज आपण प्रोटेक्शन देण्यासाठी हे बिल आणलं, आम्ही त्याला आज नाही म्हणणार नाही, परंतु तुम्ही
हे असं प्रत्येक वेळेस, प्रत्येक पंचवार्षिक निवडणुकीच्या वेळेस ह्या घटना होत असतात. हे असं चालत आलेलं आहे. हे किती काळ आपण चालवणार? खरं तर याची मुदत तुम्ही ज्या जात पडताळणी समित्या आपण जिल्हा स्तरावर केलेल्या आहेत याला अजूनही मिळत नाही, मनुष्यबळ मिळत नाही, माणसं नाहीत, खुर्च्या खाली आहेत. हे कोण जबाबदारी? शासनाची जबाबदारी नाही का? मी पाहिलाय गडचिरोलीचा अधिकारी आठवड्यातून 2 दिवस येतो तिथे. आला तर तो चंद्रपूरवरून, नागपूरवरून दुपारी 2 वाजता पोहोचतो. 2 तास बसत नाही आणि परत निघून जातो. तो त्या गडचिरोली जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा, जवळपास 70% जागा त्या आदिवासीसाठी रिझर्व्ह असतात. आणि त्या ठिकाणी तो अधिकारी बसत नसेल आणि जात पडताळणी समितीच्या कडे या उमेदवारांना चक्रा मारून मारून जेवढ्या निवडणुकीला त्रास होत नाही त्यापेक्षा अधिकचा त्रास या लोकांना होतो. तारीख पे तारीख हे असंच करून त्या निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना चक्रा मारायला लावतात. मला मी अधिक याच्यावर, कारण हे बिल असं आहे याच्यावर 1 तास 2 तास बोलता येईल अशा प्रकारचं एक बिल आहे. खरं म्हणजे एकूण सगळी परिस्थिती आपण वस्तुस्थिती लक्षात आणली. पण मंत्री महोदयांना आमची विनंती अशी आहे, तुम्ही 1 वर्षाची मुदत वाढतात, पण उपाययोजना फक्त मुदतवाढ वाढू नये तर या व्हॅलिडिटी तपासणाऱ्या ज्या समित्या आहेत त्या समित्यांचं अद्ययावत करणं, त्या समितीला सक्रिय करणं, मॅनपॉवर देणं, संपूर्ण आधुनिक. आता त्यांच्याकडे अजूनही कॉम्प्युटर नाही बऱ्याच ऑफिसमध्ये, त्याला पाणी पाजायला चपराशी नाही, अधिकारी एकटाच येतो तर बाबू राहत नाही. तुम्ही हे संपूर्ण, ह्या महत्वाचा विषय हा जिल्हा परिषद, ग्रामपंचायती, पंचायत समित्या, सोसायटी, प्रत्येकाला आता व्हॅलिडिटी लागतंय. आणि बिना व्हॅलिडिटीनी आजकाल तर काय झालंय, मराठवाड्यामध्ये सरसकट ओबीसीचे सर्टिफिकेट वाटले जात आहे. सरसकट तुम्ही सुद्धा ओबीसी आहात. आणि हे जर होईल त्या माणसावर अन्याय होतोय. आमच्या हक्काची जागा दुसरे बळकावत आहेत. सरकारचं प्रोटेक्शन आहे त्याला, आपण GR काढला द्या म्हणून सरसकट. आता मी नाव कोणा समाजावर टार्गेट केल्यासारखं होईल. ते सावे साहेब ओरिजिनल ओबीसी बसले आहे तुमच्या मराठवाड्यात. हो, पण हे कसं सहन करतो आपण? म्हणजे विदर्भातील आम्ही, आमच्याबरोबर कुणबी समाज आहे पूर्वीपासून. पंजाबराव देशमुख साहेबापासून ओबीसी म्हणून म्हणलं. मराठवाड्यात बोगस लोकांना दिलं जात आहे. ही भरती झाली तर आम्हाला मिळणारं आरक्षण आणि त्याच्यामध्ये ही भरती काय वाटणं, काय मिळणार आमच्या वाट्याला? कुठे आहोत आम्ही? 19% आरक्षण काही जिल्ह्यामध्ये पडतो, 27% मिळत नाही ओबीसीला. त्यातल्या त्यात पुन्हा अधिकची भरती ओबीसी मध्ये होत आहे. कारण विजयंती, ABCD हे सगळं काढलं तर फक्त 19% आरक्षण आहे. त्यातील अनेक जिल्ह्यामध्ये 15%, 17%, 18% शिल्लक ठेवलेले अध्यक्ष महोदय. अशा परिस्थितीमध्ये बोगस सर्टिफिकेट काढणारे आपली जात जोडून निवडणूक लढतात आणि व्हॅलिडिटी मिळत नाही म्हणून त्या पदावर 5-5 वर्ष ते काम करतात. मग राजकीय काही लोकांचा जबरदस्त असतो, ते देऊ शकले नाहीत. मागच्या वेळेस 6 महिन्याच्या मुदतीत 3 महिन्याची होती, त्यावेळेस 5-5 वर्ष निघून जात होते. 5 वर्ष पूर्ण, 5 वर्ष निघून गेल्यानंतर सुद्धा व्हॅलिडिटी मिळत नव्हती आणि त्याच्यावर कारवाई होत नव्हती. नोटीस द्यायचे जिल्हाधिकारी, आपण फोन करायचा, पुन्हा नोटीस द्यायची, पुन्हा फोन करा, कोणाचा तरी फोन आला की थांबून जायचा. असं किती दिवस चालणार आहे? किती काळ चालणार? आणि आमच्या हक्काच्या जागेवर, कॅटेगरीच्या लोकांच्या, ओबीसी, SC, STच्या जागेवर हे होत असलेलं अतिक्रमण कसं थांबवता येईल हे मुदत देत असताना याचा सुद्धा विचार या बिलामध्ये करता आला असता तर या महाराष्ट्रातील जवळपास 50-60% लोकांना न्याय देतोय आपण. आज आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये तारीख पे तारीख चालली आहे. सगळ्यात जास्त नुकसान कोणा झालंय? या निवडणुका होत नाहीत, लांबणीवर चाललंय. ओबीसींचं होते. ओबीसी लोकांवर अन्याय होते, या निवडणुका होत नाहीत. आमच्या जागा रिक्त आहेत, आमचा अधिकार आहे त्या जागेवर. का निकाल लागत नाही? काल परवा पुन्हा सुप्रीम कोर्टाने तारीख दिली, आपल्या माणसांनी मागून घेतली. आपले वकील जातात, तारीख मागत असतात. अरे तुम्हाला वातावरण पोषक नाही, सत्ताधाऱ्याला म्हणून तारीख पे तारीख चालली आहे. तुमच्यासाठी आमचा बळी. तुम्हाला वातावरण पोषक होईल 5 वर्षांनी, पुन्हा निवडणुकीत वर्षभराने, तेव्हा तुम्ही निवडणुका घेणार आहात.
आमच्या हक्काच्या 25,000 जागा रिक्त आहेत महाराष्ट्रामध्ये, का भरत नाही तुम्ही? का निवडणुका घेत नाही? हा त्यातला खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. म्हणून मला मी म्हणालो की आता किती या बिलावर बोलायला भरपूर स्कोप आहे, पण आपण यामध्ये थोडीशी आम्हाला असं आश्वस्त करा. 12 महिन्याची मुदतवाढ देत असताना यामध्ये बोगस लोक आहेत, बोगस लोक जातीचं प्रमाणपत्र घेऊन या जागा बळकावत आहेत. त्याच्यावर काय कारवाई होणार आहे, काय त्याच्यामध्ये प्रावधान आहे या बिलामध्ये, त्याचं सुद्धा उत्तर आम्हाला अपेक्षित आहे. आणि हे तुम्ही 12 महिन्याची मुदत देत असताना मंत्री महोदय, पुन्हा या 12 महिन्यामध्येच या पडताळण्या पूर्ण होणार आहेत का? आणि कोणताही जिल्हाधिकारींना किंवा कुठल्याही पॉलिटिकल प्रेशरमध्ये या 12 महिन्याच्या अधिक काळ त्या पदावरती व्यक्ती राहणार नाही, याचं कुठे यामध्ये उल्लेख आहे? अजिबात नाही. 12 महिन्यापर्यंत जिवंत ठेवायचं, पण ते 5 वर्षापर्यंत जिवंत ठेवतील त्या पदावर, कायम ठेवतील. ह्या बिलामध्ये ही व्यवस्था असायला पाहिजे होती ना. 12 महिन्यानंतर ही बिल आणत असताना तुम्ही सांगायला पाहिजे होता की आम्ही 12 महिन्यानंतर 1 मिनिट सुद्धा पूर्वलक्षीप्रमाणे त्याचं पद खाली करून टाकू, अशी प्रोव्हिजन त्यामध्ये असायला पाहिजे होती. हे बिल अधुरा आहे अध्यक्ष महोदय, हे पूर्ण नाही आहे. म्हणून आपल्याला विनंती आहे या निमित्तानं, जो कॅटेगरीवर अन्याय होतोय त्याला आपण एकीकडे लोकप्रतिनिधी चांगला विचार करतात, पण या राज्यातील आदिवासी, दलित, ओबीसी यांच्या हक्काच्या जागेवर दुसरे कोणी अतिक्रमण करून बळकावून बसत असतील तर त्यांच्यावर मुदतीत कारवाई होणं, ते पद रिक्त करणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. त्या भूमिकेतून आपण या बिलामध्ये काही दुरुस्ती केली तर नक्कीच चांगलं बिल म्हणून आपण आणलात आणि लोकप्रतिनिधींना न्याय देण्याची भूमिका आपली चांगली आहे असं म्हणता येईल. परंतु तसं दिसत नाही, म्हणून या बिलाला आम्ही विरोध करतो. अधिक बोलणार होतो, पण तुम्हाला उद्देश असल्यामुळं आम्ही इथे थांबतो. यामध्ये होत असेल तर ते दुरुस्त करून आणावं अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य वडेट्टीवार साहेब यांनी या बिलावर अतिशय महत्त्वाचे असे मुद्दे उपस्थित या ठिकाणी केलेले आहेत. आणि खरं आहे, जी सल तुमच्या मनामध्ये ती अनेक वर्षापासून माझ्या मनामध्ये सुद्धा आहे. या प्रमाणपत्रांच्या बाबतीमध्ये, पडताळणीच्या बाबतीमध्ये खूप विलंब होतो. आपण निवडणुकांमध्ये या ठिकाणी फॉर्म भरतो, फॉर्म भरल्यावर तहसीलदाराकडून आपण सर्टिफिकेट घेतो आणि त्याची व्हॅलिडिटी होत असते आणि त्याला मुदतीत ते होत नाही. मग त्याला 3 महिन्याची मुदत, नंतर 6 महिने झाली, नंतर 12 महिने झाली, त्याला उशीर लागतो. ही वस्तुस्थिती आहे. मध्ये कोरोनाच्या काळामध्ये तर त्याला 2-2 वर्षाचा खंड त्याच्यामध्ये पडला आणि त्यामुळे उशीर लागला. आणि त्यामुळे आपण जे शंका उपस्थित केलेली आहे की काही लोकांवर अन्याय होतो, कारण व्हॅलिडिटीमध्ये काही 100% लोक त्याची व्हॅलिडिटी होते आणि त्यांना ते सर्टिफिकेट मिळतं अशातला भाग नाही. आणि म्हणून मग ते व्हॅलिड नसताना सुद्धा त्या पदावर मग 2-2, 3-3 वर्ष, कधी कधी आपण म्हटलं 5 वर्षे राहतात, त्यांना मुदत मिळते. नंतर काही लोक कोर्टामध्ये जातात, कोर्टातून त्यांना दिलासा मिळतो की यांनी सर्टिफिकेट दिलं नाही आणि म्हणून मग यांना कायम ठेवा, ही त्यांची चूक नाही. अशा अनेक उदाहरणं आपण मतदारसंघात काम करत असताना आपल्या निदर्शनास त्या ठिकाणी आलेले आहेत. परंतु या ठिकाणी थोडं ठीक आहे, तर आपण बोलता आहात, पण माझा प्रश्न हाही आहे की आता आपणही मागची 2.5 वर्ष या ठिकाणी सरकारमध्ये होतात, आपणही त्या ठिकाणी मंत्री होतात, आपल्याकडे काही ओबीसी खात्याचा कार्यभार होता, पण त्यावेळेलाही आपण शेवटी हा तुमचा आमचा प्रश्न नाही आहे, आम्ही काय करतोय, तुम्ही काय करतोय, पण हा प्रश्न सुटावा लवकर, हा या मागचा हेतू. आता 12 महिन्याची मुदतवाढ आपण दिलेली आहे. आपण बघितलं मागच्या काळामध्ये ज्यांना आपण मुदत वाढवलेली ते 7,500 लोक त्यातून ते घरी गेलेत, त्यांना काढून टाकण्यात आलं. अजून 4-5 हजार सदस्य निघतील, म्हणजे 12-14 हजार लोक जे निवडून आलेले आहेत. आता त्यात काही व्हॅलिड आहेत ना, मोठ्या संख्येमध्ये व्हॅलिड आहेत, काही प्रमाणामध्ये ते व्हॅलिड होणारे नाहीत. परंतु मग जे व्हॅलिड आहेत त्यांच्यावर अन्याय नाही का, मग त्यांना कसं काय काढून टाकता येईल? मग त्याच्यामध्ये अनेक सगळ्याच समाजाचे आहेत, SC आहे, ST आहेत, OBC आहेत, NT आहेत, VJNT आहेत, सगळेच लोक समाजाचे लोक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं की त्यासाठी आपण मुदतवाढ त्या ठिकाणी दिलेली आहे. आणि यासाठी सुद्धा आता आपण 31 डिसेंबर 2023 पूर्वी होणाऱ्या ग्रामपंचायत समिती, जिल्हा परिषद, सरपंच, सदस्य, सभापती यांच्यासाठी आता यांना आपण मुदतवाढ दिली. म्हणजे निवडून आल्यापासून आता पुढे 1 वर्ष, म्हणजे ज्या दिवशी तुमचं डिक्लेअर होईल तुम्ही निवडून आलात त्यानंतर 1 वर्षासाठी आपण ही मुदतवाढ या ठिकाणी दिलेली आहे. पण आपण उपस्थित केलेले प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत. खरं आहे की ही तात्काळ त्यांना व्हॅलिडिटी झाली पाहिजे, महिना, 2 महिने, 3 महिने, आणि त्यानंतर खरा असेल तर खरा, खोटा असेल तर खोटा. जो खरा लाभार्थी आहे, म्हणजे लाभार्थी म्हणण्यापेक्षा जो खरा पात्र उमेदवार आहे
त्याच्यावरही अन्याय होता कामा नये. नाही तर जो बिचारा खरा आहे तो बाजूला राहून जातो, हा दुसरा स्थिर निवडून येतो, व्हॅलिडिटी होत नाही आणि मग तो काहीतरी टाइमपास करत असतो आणि तोच ते 5-5 वर्ष सुद्धा काही लोकांनी कोर्टा गेटाच्या चक्कर फेऱ्या मारून त्या ठिकाणी काढलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती या ठिकाणी आहे. पण या ठिकाणी मनुष्यबळ, आपण सांगितलं ती सामुग्री ही आपल्याला द्यावी लागणार आहे. आणि गेल्या कॅबिनेटमध्ये आमची या ठिकाणी अतिशय गांभीर्याने या विषयावर चर्चा झाली की आता किती वर्षाचं वाढवायचं आणि किती लोकांना मग जे पात्र नाही असे लोक त्याच्यामध्ये मुदतवाढ घेत असतात. आणि म्हणून त्या संदर्भामध्ये लवकरच आम्ही मनुष्यबळाचा विषय असेल, काही त्यांना साहित्य पुरवण्याचा विषय असेल, त्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करतो आहोत. पण ही तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी, कारण इतक्या वर्षामध्ये यामध्ये कुठे सुधारणा झाल्याची फार दिसत नाहीये. आणि म्हणून मला वाटतं की येणाऱ्या पुढच्या काळामध्ये निश्चित बदल या संदर्भामध्ये होईल. 12 महिन्याच्यात आपण विचारलं होईल का, तर निश्चित या 12 महिन्याच्यात ही सगळी पडताळणी पूर्ण होईल. सफिशियंट वेळ आहे, पुरेसा वेळ त्या ठिकाणी आहे आणि म्हणून आपण या बिलाला मंजूर द्यावी अशी विनंती मी आपल्याला या ठिकाणी करतो. प्रश्न असा आहे की 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. विधेयक विचारात घेण्यात येत आहे. मला आता खंड विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल. खंड 2 ते 7 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. खंड 2 ते 7 खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले. सन्मान्य अध्यक्ष महोदय, सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद पंचायत समिती सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असा मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. प्रश्न असा आहे की 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 19 महाराष्ट्र ग्रामपंचायत आणि महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती सुधारणा विधेयक 2023 संमत करावे. अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे. विधेयक संमत झाले. सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगर रचना सुधारणा विधेयक 2023. विधायक मांड एक मिनिट. अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने विधानसभा विधेयक 2023 प्रादेशिक नियोजन रचनाकार सुधारणा 2023 या मांडण्याची मला अनुमती मिळावी. इकडे प्रस्ताव दिलं नाही का? प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2023 विचारात घेण्यात यावे. अध्यक्ष महोदय, प्रस्ताव असा आहे की सन 2023चे विधेयक क्रमांक 20 विचारात घेण्यात यावे. कुणाला बोलू? हे विधेयक अतिशय योग्य आहे की साधारणतः डेव्हलपमेंट प्लॅन बनत असताना जो कालावधी आपण देतो की एवढ्या दिवसाच्या आत आराखडे तयार व्हावेत, तर ती जी तरतूद महानगरपालिकांसाठी आहे तशीच तरतूद प्लॅनिंग अथॉरिटीसाठी असावी अशा पद्धतीचा हे विधेयक आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये काही वेगळं मत असण्याचं कारण नाही, अतिशय योग्य विधेयक आहे. परंतु अध्यक्ष महोदय, या निमित्ताने काही सूचना सांगाव्यासारख्या वाटतात. एकतर संपूर्ण विधेयक पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल आणि अशाच पद्धतीची पूर्वी सुद्धा आपण विधेयकांना मंजुरी दिलेली आहे. काय होतं आहे नगरविकास खात्याकडून की प्रशासनाला ज्यात पाहिजे त्या बाबतीतले बदल
हे प्रशासन आपल्यासमोर आणतं, आपण त्यांना मदती करतो. आता इथे जास्तीची मुदत मागितलेली आहे. मूळ कायदा काय सांगतो की 6 महिन्याच्या आत ड्राफ्ट आराखडा तयार व्हायला पाहिजे आणि 1 कोटीपेक्षा कमी जर का लोकसंख्या असेल त्या महापालिकेमध्ये तर 12 महिन्याची मुदतवाढ आपण देऊ शकतो किंवा 1 कोटीपेक्षा अधिक मोठ्या लोकसंख्येची असेल तर 24 महिने देऊ शकतो. आता हा मूळ कायदा बनला तेव्हा 6 महिने म्हटलं होतं. आता आपण ती 6 महिन्याची मुदत त्याला 12 महिन्याची मुदतवाढ आहे ती प्लॅनिंग अथॉरिटीना सुद्धा देतोय. आता प्लॅनिंग अथॉरिटी खूप स्पेसिफिक काम घेऊन बसतात. त्यांच्याकडे काही जसं महानगरपालिकांकडे अनेक विषय असतात, अनेक जबाबदाऱ्या असतात, तसं काही प्लॅनिंग अथॉरिटीचं नसतं. दुसरी गोष्ट ही की जसजसा जमाना बदलतोय, वेगवेगळ्या टेक्नॉलॉजीज आपल्याकडे येत आहेत, तर हा कालावधी प्रशासनाचा कमी व्हायला पाहिजे की वाढायला पाहिजे. इथे आपण उलटे जातोय. म्हणजे एका बाजूने आपण सगळेच जण गतिमान प्रशासन मिळावं याच्यासाठी प्रयत्न करत असतो आणि या ठिकाणी आपणच मुदतवाढ देतो. हे कुठेतरी विसंगत वाटतं. याचा कुठेतरी विचार होण्याची आवश्यकता आहे. अध्यक्ष महोदय, मी म्हटलं की प्रशासनाला उपयोगी ठरतील अशा पद्धतीच्या अमेंडमेंट आणायच्या, परंतु ज्या जनतेला काही अमेंडमेंट अशाच पद्धतीचे हव्यात. आता हेच जर का आपण टाउन प्लॅनिंग स्कीमच्या संदर्भातले बदल पाहिले तर टाउन प्लॅनिंग स्कीम ज्या ठिकाणी आहे तिकडे छोटासा बदल, टेक्निकल चूक असलेले सुद्धा सुधारणा करायचा प्रयत्न झाला तरी त्याला सेक्शन 91 MRTP ची एक संपूर्ण प्रोसिजर कंप्लीट करावी लागते. छोटासा बदल करायचा आहे, एक छोटीशी चूक झालेली आहे प्रशासनाकडून, ती बदलायची आहे, तरी त्याच्यासाठी 2-2 वर्षाचा अवधी लागतो. अशा पद्धतीचा प्रोसिजर आहे. महानगरपालिकाने नगरविकास खात्याकडे विनंती केली की या सेक्शन 91 थोडीशी शिथिल करा. वर्षानुवर्षाची मागणी आहे, परंतु नगरविकास विभागाकडून काही अशा पद्धतीचे बदल हे सुचवले जात नाहीत. त्यांना जिथे प्रशासनात अडचण येते ते मात्र आणतात. सो कुठेतरी लोकोपयोगी सुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. सेक्शन 91 सारख्या अनेक मागण्या महानगरपालिकांच्या आहेत. अनेक महानगरपालिकांमधून टाउन प्लॅनिंग स्कीमच्या व्हेरिएशन्सचे प्रस्ताव हे नगरविकास खात्याकडे पाठवलेले आहेत, ते अडकलेले आहेत. तेही टाइम बाउंड आहेत, परंतु तेही अडकलेले आहेत. तर या सगळ्याचा कुठेतरी विचार हा, जसं प्रशासन स्वतःच्या कार्यपद्धतीसाठी नवीन नवीन अमेंडमेंट्स आणते. अध्यक्ष महोदय, मागे आपण सेक्शन 126 MRTP याचा जो मूळ 6 महिन्याचा मुदत होती ती मुदतवाढ देऊन आपण 2 वर्ष केली. म्हणजे कुठेतरी आपण प्रशासकीय कामांना त्यांचा जो टाइम बाउंड आहे तो मुदतवाढ देत चाललेलो आहोत. खरं तर कमी वेळ मागितला पाहिजे प्रशासनाने. अध्यक्ष महोदय, अजून एक मुद्दा, एक शेवटचा मुद्दा या ठिकाणी मांडतो की जसं प्लॅनिंग अथॉरिटीसाठी महानगरपालिकेला जर का मुदतवाढ मिळू शकते तर प्लॅनिंग अथॉरिटीना सुद्धा मिळावी, यासाठीचा हे विधेयक आहे. प्लॅनिंग अथॉरिटी काय गडबड करतात म्हणजे हे तर ठीक आहे, 26 मध्ये आपण सेक्शन 26 अंतर्गत नवीन डेव्हलपमेंट प्लॅन बनवण्याचा एक उद्देश जाहीर करतो आणि करत करत सेक्शन 30 याच्या अंतर्गत तो ड्राफ्ट तयार होतो. अध्यक्ष महोदय, मुंबई शहराच्या मूळ विकास आराखड्यातून 802 हेक्टरची जागा आपण बाजूला काढली, जी विमानतळाच्या जमिनी आहेत, विमानतळाच्या मालकीच्या जमिनी आहेत. आणि या विमानतळ प्राधिकरणाच्या मालकीच्या जमिनींसाठी आपण एक स्वतंत्र विकास आराखडा तयार केला, छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसर विकास आराखडा. आता हा विकास आराखडा मंजूर होत असताना काही गडबडी त्यांनी MMRDने ठेवल्या की ह्या कंप्लीट करायच्या नाहीत, या दाखवायच्याही नाहीत. 802 हेक्टर पैकी 82 हेक्टर जमीन म्हणजे जवळजवळ 200 एकरपेक्षा जास्ती एवढी जमीन आपण एक्सक्लुडेड पोर्शन म्हणून ठेवली. त्याचा कुठलाही निर्णय घेतला नाही आणि त्याचा कुठलाही निर्णय घ्यायचा नाही यासाठी इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅन आपण मंजूर केला. म्हणजे सेक्शन 30 मध्ये आज आपण मुदतवाढ मागतोय की 6 महिन्याच्या ऐवजी आम्हाला 1 वर्ष म्हणजे आणखीन 1 वर्ष अशी मुदतवाढ द्या. परंतु छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय एअरपोर्ट परिसर यासाठीचा जो विकास आराखडा आहे हा तब्बल 10 वर्ष झाली, परंतु अजूनही इंटरिम विकास आराखडा आहे. म्हणजे सेक्शन 32च्या अंतर्गत एक इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅन जो 6 महिन्यासाठी करता येतो, परंतु इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅनच्या नावाखाली माझ्या मतदारसंघातला एक महत्वाचा भाग हा इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅन
याच्या अंतर्गतच अजूनही कितपत पडलेला आहे. 17 मे 2013 पासून त्याचा स्टेटस काय तर इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅन आहे. याच्यामुळे नुकसान काय झालं तर या 82 हेक्टर जमिनीवर, या 200 एकर जमिनीवर सुमारे 80,000 झोपडपट्टी त्या ठिकाणी आहे. म्हणजे 80,000 कुटुंब हे जे झोपडीधारक आहेत, 80,000 कुटुंब, त्यांचा जो भाग आहे त्याचा कुठलाही विकास आराखड्यातला तरतूद त्याच्यामध्ये मान्य झालेली नाही. आज जर का इंटरिम डेव्हलपमेंट प्लॅनच्या ऐवजी संपूर्ण 802 हेक्टर जमिनीसाठीचा जो विकास आराखडा मंजूर झाला असता MMRDAच्या वतीने, तर MMRDAला त्या 82 हेक्टर जमिनीचा निर्णय घेण्याची मुभा मिळाली असती. आज वारंवार MMRDA पत्र पाठवते एअरपोर्टकडे, MIL कडे, मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्ट प्रायव्हेट लिमिटेडकडे, की ह्या झोपडपट्टी वासियांच्या बद्दल काहीतरी एक पुनर्विकासाचा आपण निर्णय घ्यावा. आपण सगळे रेग्युलेशन्स मंजूर केले. शासन म्हणून महाराष्ट्र राज्य सरकारने ज्या ज्या काही गोष्टी करायच्या आहेत एअरपोर्टच्या जमिनीवरील झोपडपट्टी वासियांच्या पुनर्वसनाचा, त्या सगळे मंजुरी आपण दिल्या. परंतु MIL करत नाहीये आणि MMRDA प्लॅनिंग अथॉरिटी असून सुद्धा त्यात हस्तक्षेप करू शकत नाही. कारण काय तर कारण विकास आराखडा मंजूर करायच्या ऐवजी आपण अंतरिम विकास आराखडा मंजूर केला, ज्याची मुदत 6 महिने होती. 10 वर्ष उलटून गेले तरी सुद्धा अजूनही आम्ही तिकडे अंतरिम विकास आराखड्यामध्ये आहोत. म्हणजे प्रशासन कुठेतरी स्वतःची मुदतवाढ ही वेगवेगळ्या पद्धतीने करून घेते. या ठिकाणी 6 महिन्याच्या ऐवजी 1.5 वर्षाची मुदतवाढ मागवली, परंतु अंतरिम विकास आराखड्याच्या नावाखाली 10 वर्षची मुदतवाढ ऑलरेडी MMRDAने प्लॅनिंग अथॉरिटीने माझ्या मतदारसंघातल्या ह्या डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये घेतलेली आहे. आणि त्यामुळे कुठेतरी अध्यक्ष महोदय, विकास व्यवस्थित होण्याच्या दृष्टिकोनातून त्यासाठीच आपण विकास आराखडे तयार करतो आणि ते विकास आराखड्यांना आपण एक टाइम बाउंड कायद्यामध्ये तरतूद दिलेली आहे की 6 महिन्याच्या आतमध्ये विकास आराखड्याचा ड्राफ्ट तयार व्हावा, पुढे अजून 1 वर्षाच्या आत तो ड्राफ्टला मंजुरी मिळावी वगैरे वगैरे. परंतु ही मुदतवाढ कुठेतरी विकासाच्या विरोधामध्ये जाते आहे. त्याची सुद्धा नोंद माननीय मंत्री महोदयांनी घ्यावी. आणि या निमित्ताने आपण उत्तर द्याल तेव्हा मला ह्या 2 गोष्टींचं की सेक्शन 91 साठी अशाच पद्धतीच्या सुधारणा या कधी येतील याचं उत्तर माननीय मंत्री महोदयांनी द्यावं. आणि त्याचबरोबर CSIA छत्रपती शिवाजी आंतरराष्ट्रीय विमानतळ परिसराचा जो अंतरिम विकास आराखडा आहे त्याला फायनल डेव्हलपमेंट प्लॅनच्या स्वरूपामध्ये कधी मान्यता मिळेल याची कृपया शासनाने उत्तर द्यावं. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य परागजींनी या ठिकाणी ज्या भूमिका मांडल्या, महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम. मंत्री महोदय, त्या शेलार साहेबांना काही सूचना करायच्या, दोघांचं एकदाच उत्तर द्या. अध्यक्ष महोदय, सदर जे विधेयक आहे त्याचा हेतू स्वाभाविकता सरकारच्या वतीने हेतू उद्देश मांडताना स्पष्ट केले. त्यामध्ये कालमर्यादा वाढवून घेण्यासाठी प्लॅनिंग ऑथॉरिटीने राज्य सरकारला जो ड्राफ्ट DP द्यायचा आहे त्याची मर्यादा आणि कालमर्यादा वाढवण्यासाठीचा हा प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, या सदनामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांना आपल्या माध्यमातून मी प्रश्न विचारू इच्छितो की प्लॅनिंग ऑथॉरिटीने किती काळामध्ये राज्य सरकारकडे विकास आराखडा पाठवावा यामधल्या मर्यादा आणि कालमर्यादांवर आपल्या ह्या सभागृहात चर्चा करताना राज्य सरकारने अंतिम विकास आराखडा कधीपर्यंत पारित करावा, मंजूर करावा याची कालमर्यादा काय, हा पहिला प्रश्न. अध्यक्ष महोदय, विकास आराखडा आणि शहर ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो इट हॅज मॅरिड टू इच अदर, एकमेकाशी संबंधित आहे. आणि त्यामुळे विकास आराखड्याची परिपूर्णता होत नाही तोपर्यंत शहराचा परिपूर्ण विकास ही सुखाची सावली आहे, केवळ स्वप्न आहे. आणि म्हणून या सगळ्याच्या बाबतीमध्ये जोपर्यंत व्यावहारिक तत्वांवर विचार करून विकास आराखड्याची मंजुरी आणि त्याची कार्यान्वयित गती याचा संपूर्ण विचार होणार नाही तोपर्यंत शहराचा परिपूर्ण विकासाचा विचार झाला असं होऊच शकत नाही. आणि म्हणून पहिल्यांदा जर मर्यादा, कालमर्यादा, वेळ याच्याबद्दल बोलायचं असेल तर मुंबई महानगरपालिकेने
मंजूर केलेला विकास आराखड्यातल्या एक्सक्लुडेड पोर्शन्स ईपी जे आहेत त्या ईपीला मान्यता आपण कधी देणार आहात मंत्री महोदय? माझा प्रश्न आहे, आपण उत्तरामध्ये त्याचं सहभाग करावा. याचं कारण माझ्या मतदारसंघामध्ये सन्माननीय पराग अळवणी साहेबांनी त्यांच्या मतदारसंघातला विषय एअरपोर्टचा MMRDA संबंधित मांडला. मध्ये असलेल्या या ब्लॉकला MMRDAचा DCR ऍप्लिकेबल होता आणि म्हणून मग त्या ठिकाणी असलेल्या जनरल अरुण कुमार वैद्य रहिवासी संघ या जुन्या इमारती ज्या म्हाडाच्या भूखंडावर स्थापित आहेत त्यांच्या पुनर्विकासाला MMRDAच्या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये कुठलंही प्रावधान नव्हतं आणि त्यामुळे लोकांना स्वतःच्या जीर्ण झालेल्या इमारती पुनर्विकसित करता येत नव्हत्या. आणि म्हणून या कारणासाठी केवळ अध्यक्ष महोदय मी सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजींचं धन्यवाद व्यक्त करीन. आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला MMRDAच्या प्लॅनिंग ऑथॉरिटीमधून बाहेर काढा आणि आम्हाला मुंबई महानगरपालिकेच्या प्लॅनिंग ऑथॉरिटीमध्ये हा भाग जो आहे हा वांद्रे रेक्लेमेशनचा तुम्ही टाका, म्हणजे सगळ्या सेवा सुविधा रस्त्यापासून सिवरेज पर्यंत आणि स्वाभाविकतः मुंबई महापालिकेच्या विकास नियंत्रण नियमावलीमध्ये म्हाडाच्या भूखंडावरील इमारतींच्या पुनर्विकासाचं प्रावधान आहे आणि म्हणून 33(5)चं प्रावधान आम्हाला मिळेल. सन्माननीय तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तिथून बाहेर काढलं MMRDAतून आणि BMCच्या प्लॅनिंग ऑथॉरिटीमध्ये टाकलं. मुंबईचा विकास आराखडा त्यानंतर बनवायला सुरुवात झाला. आम्हाला वाटलं आम्हाला चांगले दिवस आले, आता आमच्या सगळ्या समस्या सुटतील. पण अध्यक्ष महोदय MMRDA जे आहेत त्यांच्या समस्या त्यांच्या तशाच राहिल्या आणि आम्ही MMRDAतून BMCत आलो. त्यानंतर हा विकास आराखड्यामध्ये हा सगळा भाग EP मध्ये टाकण्यात आला की ज्याच्यावर अजूनही अंतरिम पण काय कुठलीच मंजुरी दिली गेलेली नाही. आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय होतंय असं, त्या भागामधल्या आरक्षणांना तर न्याय मिळतच नाही. जे एक्झिस्टिंग आहे जे आता आहेत आणि नवीन आरक्षणाचे प्रस्ताव आम्ही मुंबई महापालिकेकडे स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून दिले. त्याच्यावर चर्चा झाली, त्याच्यावर इम्प्रुव्हमेंट कमिटी झाली, सब कमिटी झाली, स्पेशल कमिटी झाली, नगर विकासकडे गेले आणि नगर विकासकडे अजून पेंडिंग आहेत. अध्यक्ष महोदय, प्रायव्हेट RG रिक्रिएशनल ग्राउंड ज्याच्यावर 6 एकरवर त्या ठिकाणी आम्ही एक मोठी खेळाची फॅसिलिटी डेव्हलप केली आहे. मला आनंद वाटला जेव्हा आमचे सहकारी अमित साटमजी यांच्या परिवारातल्या लोकांनी त्याचा उपभोग घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी मला सांगितलं चांगलं झालंय. पण अमित साटमजी त्याच्यावरच्या आरक्षणाच्या बाबतीत अजून काहीच निर्णय आम्ही सातत्याने पाठपुरावा करून त्या ठिकाणी होत नाही. त्या भागामध्ये असलेल्या काही झोपडपट्ट्यांचा भाग हा इतका निमुळता आहे राहुल नगर आणि अन्य पट्ट्यामध्ये की तेवढ्या पट्ट्यामध्ये त्यांच्या पुनर्विकासाचं झोपडपट्टीचा प्रस्ताव मंजूरच होऊ शकत नाही. त्यामुळे नव्याने आरक्षण आम्ही त्या ठिकाणी बाजूला मागितलं, ज्यामध्ये हाऊस फॉर डिझाऊस हे जुनं जे आरक्षण होतं आता त्याचं नाव काहीतरी बदललं असेल, RNR, ते RNRचं रिझर्वेशन त्या ठिकाणी टाकावं. पण नगर विकास खात्याचं अजून आमच्यावर कृपादृष्टीच होत नाही आणि त्यामुळे ना स्लमचं रिहॅबिलिटेशन होत आहे, ना खेळाच्या मैदानाच्या लीजचा विषय सुटत आहे, त्याच्यावर बांधायच्या फॅसिलिटीजला परमिशन मिळत नाहीयेत, दवाखान्याचं आरक्षण प्रत्यक्षामध्ये उतरत नाहीये. मुंबई उच्च न्यायालयापर्यंतची लढाई लढलो अध्यक्ष महोदय आम्ही, कारण अख्ख्या HOS भागामध्ये वांद्रे पश्चिम, खार पश्चिम, सांताक्रूज पश्चिम या भागामध्ये हिंदू स्मशानभूमीच नाहीये. ती हिंदू स्मशानभूमीसाठी रेल्वे ट्रॅक मधून आम्हाला वांद्रे पूर्वच्या दिशेला जायला लागतं आणि त्यामुळे HOS मध्येच हिंदू स्मशानभूमीचं आरक्षण द्या, सोबत मुस्लिम कब्रस्तानचं पण द्या आणि बरोबरीने ख्रिश्चनांच्या बरील ग्राउंडचं पण द्या. मुंबई उच्च न्यायालयाने सुद्धा आमची विनंती मान्य केली, डिरेक्शन्स दिल्या, एरिया स्पेसिफाय केला. 3-3 हजार स्क्वेअर मीटरचे हिंदू स्मशानभूमी, कब्रस्तान, बरियल ग्राउंड मिळेल. जागा सांगितली, त्या जागेचे मालक असलेल्या MSRDCला डिरेक्शन दिलं, पण विकास आराखडा मंजूर होत नाही. त्यामुळे विकास आराखड्यात ते रिफ्लेक्टच होत नाही आणि ते विकास आराखड्यात रिफ्लेक्ट होत नसल्यामुळे मुंबई महापालिका आयुक्त म्हणतात आम्हाला हे बनवायला काहीच वेळ लागणार नाही, पैसेही आहे, आवश्यकता आम्ही करू.
पण एकदा एक्सक्लुडेड डीपी म्हणजे ईपी जो आहे तो मंजूर होऊ द्या, मग आम्ही ते करू. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, मी केवळ या एका भागाची समस्या पूर्ण वांद्रे रेक्लेमेशनची मांडली. यामध्ये आम्हाला कब्रस्तान नाही, हिंदू स्मशानभूमी नाही, दफनभूमी नाही, मैदान नाही, आरजी नाही, RNR नाही, झोपडपट्टी पुनर्विकास नाही. या समस्यांपासून दूर होण्यासाठी फक्त 6व्या माळ्यावर उदय सामंत साहेब आपण एक सही मारायची फक्त आवश्यकता आहे. पण ही सही कधी मारली जाणार आणि त्याची कालमर्यादा काय, त्याच्या काही मर्यादा आहेत की नाही, हा माझा त्या ठिकाणी महत्वाचा प्रश्न आहे. म्हणून अध्यक्ष महोदय, या निमित्ताने आपण ज्या वेळेला ड्राफ्ट डिप्युटीसाठी वेळेची मर्यादा घालता, त्यावेळेला तिथल्या नागरिकांच्या आवश्यकतेनुसार नगरविकास विभागाने अंतिम मंजुरी द्यायच्या वेळेचा सुद्धा कालमर्यादा ठरवा आणि रेक्लेमेशनच्या बाबतीमध्ये आज तुम्ही घोषित करा, एवढीच आपल्याला मी विनंती करतोय. धन्यवाद. थोडक्यात सागरजी. नाही अभी नहीं नहीं सूचना करण्यासाठी उभा होतो. अध्यक्ष महोदय, रुको यार, हर बात में बात करना जरूरी नहीं ना. चलो. अध्यक्ष महोदय, मी या बिलाचं समर्थन करतोय. अध्यक्ष महोदय, मुंबई महानगरपालिकेची, मुंबई शहराची जी परिस्थिती आहे, अधिकारी गॅलरीमध्ये नाही, मंत्री बोलतायत. एक अधिकारी नाही, त्या विभागाचे अधिकारी जे जबाबदार असले पाहिजे ते अधिकारी नाही आहेत. अदृश्य असले तरी तुलसीदासजी रामायणमध्ये म्हणून गेलेत, भयबिन प्रीत ना होई गोसाई, भय बिगर प्रीत नाही होती. अध्यक्ष महोदय, मुंबई शहराची दशा काय अध्यक्ष महाराज? एक मुंबई शहराला 7 प्लॅनिंग ऑथॉरिटी, 7. मुंबई महानगरपालिका, म्हाडा, SRA, MMRDA, एअरपोर्ट ऑथॉरिटी ऑफ इंडिया, MIDC आणि BPT. एका शहराला अध्यक्ष महोदय 7 प्लॅनिंग ऑथॉरिटी आणि 7 प्लॅनिंग ऑथॉरिटी अध्यक्ष महोदय आपापल्या पद्धतीने त्यांच्या ठरलेल्या प्रथा, परंपरा आणि नियमानुसार या शहराचा विकासामध्ये योगदान पण करत असतील आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हर्डल्स पण उभे होत असतील. माझी वारंवार मागणी अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये मी जेव्हापासून आलोय तिथपर्यंत मागणी करतोय या नगर विकासाच्या चर्चेवर. माननीय मंत्री महोदय, या 7 ऑथॉरिटीला, मंत्री महोदय, या 7 ऑथॉरिटीला कोणीतरी एका कंट्रोलनी म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली या 7 विभागाच्या जे जे कोण हेड असतील त्यांची एक कोऑर्डिनेशन कमिटी करण्याची आवश्यकता आहे. आपण किती बोंबला, 6 महिन्याचे 1 वर्ष करा, 2 वर्ष दिल्या 1 कोटीच्या वरच्या त्याचेही करा. हे सगळे बिल मंजूर करून सुद्धा परिस्थिती काय आहे? 2014 to 2034 म्हणजे 2014-2024 हा अध्यक्ष महोदय डीपी आजपर्यंत पूर्णपणे इम्प्लिमेंट झालेला नाही. इम्प्लिमेंटेशन सोडा, मंजुरी झाला नाही. काय परिस्थिती आहे आशिष शेलारनी त्याचा उल्लेख केलाय. अध्यक्ष महोदय, मुंबई शहरामध्ये हे प्लान करण्यासाठी ज्या अधिकाऱ्यांना बसवले होते किंवा ज्या ज्या एजन्सीच्या मदत घेतल्या होत्या, अध्यक्ष महोदय ग्राउंडवर उतरून त्यांनी काही केलं नाहीये. त्यांनी AEDP, असिस्टंट इंजिनियर DP, डेप्युटी चीफ इंजिनियर DP, सब इंजिनियर DP अशा लोकांना बसून काय काय प्लॅनिंग मध्ये करता येते त्याचा एक आराखडा तयार केला. मंत्री महोदय, 2 बिल्डिंग आहेत, 2 इमारती आहेत, त्यांच्या ओपन स्पेसच्या जागा जे आपण आता 6 मीटर सोडवतो ते एकेकाळी 10 फूट सोडायचे, 12 फूट सोडायचे, 15 फूट सोडायचे. ते पहिला डीपी 92 to 2012 पर्यंतचा होता, त्याच्यामध्ये 2002 पर्यंतचा असला. त्याच्यामध्ये आपण अध्यक्ष महोदय त्याच्यामध्ये परिस्थिती काय आहे? नालाकडे जाणारा रस्ता त्या 2 बिल्डिंगच्या मधून दाखवलाय. डीपी मध्ये आला तो, आता त्यांचा पुनर्विकास थांबलाय, EP पेंडिंग पडलाय, त्याच्यावरती काही क्लिअरिफिकेशन नाही आणि बिल्डिंग डिलॅबिटेडच्या नोटीस महापालिका पाठवतायत. बिल्डिंग रिपेअर करा, बिल्डिंग अनरिपेरेबल आहे तर C1 कॅटेगरीमध्ये तोडा. तुमचा EP मंजूर नाही, तो रस्ता नालाकडे जाण्याची आवश्यकता नाहीये, कारण नाला बंदिस्त केला आहे, साफ करायची काही गरज नाही आहे. नाल्याच्या खाली आपली कार्पेटिंग आहे तसा नाला आहे. पण हे कोण बघणार नाही अध्यक्ष महाराज, हे कोण बघणार नाही. माझी मंत्री महोदय केवळ ही सूचना आहे की अशा ज्या EP आहेत ज्याच्यामुळे विकास थांबलाय, ज्याच्यामुळे कुठलाही मोठा लेआउट प्रोजेक्ट असं काय अडकलेलं नाहीये, पण छोट्या छोट्या माणसांची जी घरं आहेत आणि आमदार त्याचा जर पाठपुरावा करत असतील तर अशा संदर्भामध्ये एक आपण कमिटी करा.
त्याची घोषणा करा किंवा आपण त्याच्यामध्ये स्वतः व्यक्तिगतरीत्या लक्ष घालून त्याची सुनवाई करून हे क्लिअरन्स करण्याची आवश्यकता आहे. हा पहिला अध्यक्ष महोदय माझा मुद्दा आहे. दुसरा आणि शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय हे आहे की आपण जसं आशिष शेलार म्हणाले की आपण कधी आराखडा मंजूर करणार. राज्य सरकारकडे मसुदा सादर करायची वेळ आपण आता कायद्यामध्ये बदल करून वाढवत आहेत, पण सरकार कधी त्याला मंजुरी देणार हाही महत्वाचा विषय. आणि तिसरा विषय अध्यक्ष महोदय, आराखडा मंजूर केलेलाचा परिणाम काय आहे, किती पर्सेंटेज मध्ये त्याचं इम्प्लिमेंटेशन होतंय ते सुद्धा या सभागृहाला आणि संबंधित नगरपालिका महानगरपालिकेला अध्यक्ष महोदय प्रत्येक वर्षी हे त्यांनी जाणून द्यायचा असा पद्धतीचा कायदा सुद्धा याच्यामध्ये बदल करण्याची आवश्यकता आहे, समावेश करण्याची आवश्यकता आहे. अन्यथा पेपरवरती किती कायदे करा, या कायद्याचा उपयोग सामान्य जणांना होणार असं मला वाटत नाहीये. आपण ह्या बिलमध्ये ह्या अशा प्रकारे ही शाश्वती देऊ शकाल की हे इम्प्लिमेंटेशनची जबाबदारी त्या महानगरपालिकेची असेल आणि कमीत कमी त्याचा अहवाल महानगरपालिकांनी प्रत्येक वर्षी सादर करावा त्यांच्या सामान्य सभेमध्ये किंवा राज्य सरकार सादर करतील असं आश्वासन देणार अशी अध्यक्ष महोदय आशा बाळगून माझा वक्तव्य संपवतो. अध्यक्ष महोदय, योगेश सागर जी ने जहां से खत्म किया वहीं से शुरू करूंगा कि आज MRTP आप अमेंड कर रहे हो और भिवंडी शहर का DP प्लान बन रहा है और मैं लकी ये हूं कि मुंबई का जब DP प्लान बना तब मैं मुंबई महानगर पालिका में था सर. पिछला हाँ बिल्कुल कमेटी मेंबर था. पिछला DP प्लान जो भिवंडी का बना उसका इम्प्लीमेंटेशन 20 साल में 7% हुआ है, 7%. मैं ऐसे क्षेत्रों को आज रिप्रेजेंट कर रहा हूं जहां पे एक भी गार्डन नहीं, जहां पे केंद्र शासन ने हॉस्पिटल तो सैंक्शन किया लेकिन रिजर्वेशन नहीं. अध्यक्ष महोदय, जो छोटे शहर है, आप भी छोटे शहर से आते हो, जब मुंबई महानगर पालिका का DP बना तब मुंबई महानगर पालिका ने 72 अर्बन प्लानर को एम्प्लॉय किया था. अजय मेहता साहब हमारे आयुक्त थे, तो मुंबई महानगर पालिका पे ये जिम्मेदारी दी गई थी, सम्मान्य उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी मुख्यमंत्री थे, कि आप लोग सबसे बड़ी महानगर पालिका हो, आपने इतने सारे अर्बन प्लानर रिक्रूट किए हैं, अब आप एक इंस्टीट्यूट बनाओ जो इंस्टीट्यूट छोटे DP बनाएगी. अध्यक्ष महोदय, 28 साल यहां पर मैं चिल्लाता रहा, सम्मान्य आदित्य ठाकरे जी को कहता रहा कि अब भिवंडी का जो DP प्लान है, आपके पास प्रोफेशनल इंस्टीट्यूट है मुंबई महानगर पालिका में, आपके पास 4 एकड़ जमीन है, उनसे बनवाओ, लेकिन नहीं बनाया गया. आज भिवंडी का जो DP प्लान बन रहा है केंद्र शासन की UD डिपार्टमेंट के गाइडलाइंस के विपरीत बन रहा है. DP बनाने के पहले आपको मोबिलिटी प्लान बनाना है ताकि शहर का ट्रैफिक अच्छा रहे. आज भिवंडी महानगर पालिका ने कोई मोबिलिटी प्लान नहीं बनाया और मुझे बोलते हुए अफसोस होता है. DP प्लान बनाते हुए पैसा दे के टाउन प्लानिंग डिपार्टमेंट में पैसा दे के ADTP आते हैं और हफ्ता बांधा जाता है छोटे शहरों में कि तुम DP बनाओ और इतना पैसा दो, और आज वो भिवंडी में हो रहा है. ये आपके पास आज अपॉर्चुनिटी है. जैसे योगेश सागर जी ने कहा ना, DP सिर्फ पैसा कमाने का जरिया नहीं है, DP प्लानिंग करके उसको इंप्लीमेंट करना है. 7% DP इंप्लीमेंट होता है भिवंडी में 20 साल में. आज आपने अमेंडमेंट क्या किया कि ड्राफ्ट का जो है पीरियड बढ़ाओ. बड़े विषय है DP के, शहर का पूरा डेवलपमेंट DP के ऊपर होता है. आप सम्मान्य मुख्यमंत्री जी से बात कीजिए, भिवंडी शहर को एक एग्जाम्पल बनाइए, दीजिए अर्बन प्लानिंग इंस्टीट्यूट को DP बनाने के लिए. आज हमारा हालत क्या है, भिवंडी का DP प्लान अलग, भिवंडी नोटिफाइड सराउंडिंग एरिया का DP प्लान अलग और भिवंडी MMR रीजन का प्लान अलग. इससे बड़ा घोल क्या हो सकता है? ये एक दुर्भाग्यपूर्ण बात है कि भिवंडी शहर को उसके डेवलपमेंट का हिस्सा नहीं मिल रहा. आज बताइए, 11 लाख पॉपुलेशन में गार्डन कितने? 2. हॉस्पिटल कितना? 1, जिसको हम एक्सपांड नहीं कर सकते. डिस्पेंसरीज कितनी? 11. कब्रिस्तान कितने? आज हमको जबरदस्ती फॉरेस्ट लैंड के ऊपर जाकर कब्रिस्तान बना के दफन करना पड़ रहा है क्योंकि DP प्लान बराबर नहीं बना. आप खाली ये एक्सटेंशन से नहीं चलेगा सर, ये महाराष्ट्र का सबसे बड़ा विषय है. आज समृद्धि मार्ग आपने बनाया, जब समृद्धि मार्ग बना, सम्मान्य मुख्यमंत्री थे, उप मुख्यमंत्री जी, कहा गया कि आजू बाजू में 14 शहर बनेंगे. 14 शहर का DP प्लान बनेगा. कौन बनाएगा? मुंबई का अर्बन प्लानिंग इंस्टीट्यूट. कहां है? कोई लिंक नहीं. समृद्धि मार्ग बन गया, वो सारी स्पेस एक्वायर होकर पड़ी है, अभी तक DP प्लान नहीं बना. कोस्टल रोड बन रहा है, आशीष शेलार जी, कोस्टल रोड में कितनी लैंड रिक्लेम हुई? क्या बात हुई थी?
कि वहां पे हम अर्बन प्लानिंग करेंगे, लोगों को गार्डन देखेंगे। मुंबई को सपना दिखाया गया था कि सिंगापुर बनेगी मुंबई। क्या हुआ वो ओपन स्पेस का? कुछ नहीं मालूम। कहां पे पार्किंग बन रही? कुछ नहीं मालूम। कोस्टल रोड का खाली टेंडर है। मुंबई को आपको इतनी सारी कितनी लैंड रिक्लेम किया आपने और कितने पे कोस्टल रोड बना बताइए? आज भी 30% लैंड के ऊपर पब्लिक यूटिलिटी बनना है, लेकिन डीपी को कुछ ख्याल नहीं है। मुंबई का यह हाल है आशीष शेलार जी आपके क्षेत्र में। अध्यक्ष महोदय, सिर्फ एक पैराग्राफ अमेंड करने से महाराष्ट्र आगे नहीं बढ़ेगा। आपको इसके अंदर होलिस्टिकली एक कमेटी बिठानी चाहिए। मैं उदय सावंत जी आपसे रिक्वेस्ट करता हूं, है झा साहब हमारे एक्स म्युनिसिपल कमिश्नर, है अजय मेहता साहब, कुंटे साहब, जिन्होंने महाराष्ट्र के बड़े बड़े डीपी बनाया, इन विषयों पे कमेटी बनाइए। महाराष्ट्र का विकास आपको देखना है ना, आप डीपी के थ्रू कर सकते, डेवलपमेंट प्लान के थ्रू कर सकते। पैसे की जरूरत नहीं उसके लिए आप टीडीआर देके डेवलप कर सकते। अध्यक्ष महोदय, ये गंभीर विषय, इस पर सम्मान्य मंत्री महोदय उत्तर दे, ये मेरा निवेदन रहेगा। थँक्यू। नहीं बोलने अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी या बिलावर जे काही विचार मांडले त्याच्याबद्दल नक्की सरकार विचार करेल, परंतु विकास योजना मंजूर करत असताना त्याचा कालावधी वाढवणं आणि तो कुठच्या महानगरपालिकांसाठी वाढवणं यासाठीची ही अमेंडमेंट आहे। आणि म्हणून मला असं वाटतं की 1 कोटीपेक्षा कमी लोकसंख्या असलेली जी शहरं आहेत त्याचा कालावधी आपण 12 महिन्यापर्यंत करतो, जेणेकरून विकास योजना या कमी कालावधी असल्यामुळं, लोकसंख्या वाढल्यामुळं, क्षेत्रफळ जास्त असल्यामुळं ते होऊ शकत नाही आणि ते तसेच रेंगाळत राहतात। परंतु रेंगाळत असताना शासनाची मंजुरी देखील त्याला वेळेवर मिळाली पाहिजे, ही भावना आदरणीय आशिष शेलार साहेबांनी या ठिकाणी मांडली, सन्मान्य सदस्यांनी देखील मांडली, ही योग्य आहे। आणि त्याच्यासाठी मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक सगळ्या नोडल एजन्सीज आहेत त्यांची एक कमिटी करावी अशी जी सूचना आलेली आहे, त्याचा नक्की शासन विचार करेल। आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे मुंबईच्या विकास योजनेच्या बाबतीमध्ये, तर मी या संदर्भात आश्वस्त करू इच्छितो की मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली आशिष शेलार साहेबांच्या सूचनेप्रमाणे सगळ्या मुंबईच्या लोकप्रतिनिधींना बोलून एक विस्तारित बैठकीचं आयोजन हे नक्की केलं जाईल, हे या माध्यमातून मी सर्व सदस्यांना आश्वस्त करू इच्छितो। आणि म्हणूनच मला असं वाटतं की हे जे विधेयक आम्ही मांडलेलं आहे ते आपण सगळ्यांनी संमत करावं। प्रश्न असा आहे की सन 2023चे विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2023 विचारात घ्यावे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे। विधेयक विचारात घेण्यात येत आहे। आता विधेयक खंडशः विचारात घेण्यात येईल। खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य हे विधेयकाचे भाग समजण्यात यावेत। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे। खंड 2 व 3, खंड 1 संपूर्ण शीर्षक आणि हेतुवाक्य विधेयकाचे भाग झाले। सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2023 संमत करावे असे मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो। प्रस्ताव असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2023 संमत करावे। प्रश्न असा आहे की सन 2023 विधानसभा विधेयक क्रमांक 20 महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना सुधारणा विधेयक 2023 संमत करावे। अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे। होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे। विधेयक संमत झाले। मविस नियम 293 अन्वय प्रस्ताव डॉक्टर किरण लहामटे। अतुल सावेचं नाही घेतलं? अरे अतुल सावेचं नाही राहिलं? हो, याचं घेऊन टाका ना, काय अडचण काय? दोन घ्यायचे म्हणून सांगितलं। अडचण काय? चला पॉइंट ऑफ रिझर्वेशन अतिशय महत्त्वाचा आणि तातडीचा विषय आहे। अमरावती विभागामध्ये अपर आयुक्त आदिवासी विभाग
या अंतर्गत एकूण 11 प्रकल्प कार्यालय येतात. त्याच्यापैकी प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथून इंग्रजी माध्यमाच्या शाळा म्हणजे नामांकित शाळेअंतर्गत नामांकित शाळेत प्रकल्प कार्यालयाच्या माध्यमातून विद्यार्थी प्रवेश दिला जाते. महर्षी पब्लिक स्कूल अमरावती येथे प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथून 120 विद्यार्थी तिथे प्रवेश घेतला होता. परंतु 120 विद्यार्थ्यांनी प्रवेश घेतल्यानंतर त्या संस्थेची अनियमितता आणि तिथं योग्य ते शिक्षण मिळत नसल्यामुळे त्या संस्थेमध्ये प्रवेश न देण्याने शिकवण्याची परवानगी नसल्यामुळे ती संस्था 2022 मध्ये ती कोर्टात गेली असल्यामुळे त्यांना 4 आठवड्याची इंटरिम रिलीफ मिळाली होती आणि 4 आठवड्याची इंटरिम रिलीफ मिळाली असल्यामुळे तेव्हापासून तर आतापर्यंत प्रकल्प अधिकारी पांढरकवडा आणि ATC अमरावती यांनी कुठल्याही प्रकारचं विशेष लक्ष न घातल्यामुळे अध्यक्ष महोदय अतिशय महत्वाची बाब आहे. 120 विद्यार्थी आदिवासी समाजाचे शिक्षणापासून वंचित आहे. अतिशय संवेदनशील विषय असल्यामुळे प्रकल्प कार्यालय पांढरकवडा आणि ATC ऑफिस अमरावती यांनी अनियमितता आणि दुर्लक्ष केले असल्यामुळे 120 विद्यार्थ्यांना कुठल्याही शाळेमध्ये प्रवेश मिळाला नाही, कुठल्याही शाळेत शिकत नाही. त्यामुळे आज रोजी 120 विद्यार्थी प्रकल्प कार्यालय पांढरकवडा येथे उपोषणाले पालक आणि विद्यार्थी बसलेले आहे. आणि आपल्या माध्यमातून मी विनंती करतो सरकारला की 120 विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात यावं. त्या मुलांचं कुठल्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आपण आपल्या माध्यमातून आदेश देऊन तात्काळ त्या विद्यार्थ्यांचा प्रवेश होऊन त्यांचं शैक्षणिक नुकसान होणार नाही याची दखल आणि नोंद घ्यावं अशी विनंती करतो. तसेच अतिशय गंभीर या महर्षी पब्लिक शाळेमध्ये मागच्या वेळेस एकूण 32 विद्यार्थी 12व्या वर्गात शिकत होते तर 32च्या 32 विद्यार्थी नापास झाले असल्यामुळे त्या शाळेची संस्था म्हणजे महर्षीवर कारवाई करून प्रकल्प अधिकाऱ्यावर कारवाई करून ATCवर कारवाई करून तात्काळ आदिवासी समाजाच्या विद्यार्थ्यांना शिक्षणापासून वंचित ठेवू नये न्याय द्यावा अशी अपेक्षा. धन्यवाद अध्यक्ष महोदय. शासनाने अन्य आमदारांनी जे बोलले महर्षी विद्यालय जे आहे तिथल्या वारंवार कंप्लेंट्स असतात आणि वारंवार कंप्लेंट्स करूनही अमरावती डिव्हिजन जी आहे त्या अमरावती डिव्हिजनमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासी राहतात आणि त्यांचं सगळं कामकाज तिथून जातं. आदिवासी रिझर्वेशन्सच्या नावाखाली हे महर्षी विद्यालय वेळोवेळी भ्रष्टाचार करतं. अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे आपल्याला की त्या संस्थेवर व्यवस्थित इन्क्वायरीची मागणी आमची आहे. आम्ही वेगळ्या वेगळ्या पक्षाचे आहोत पण आम्ही एका डिव्हिजन मधले आहोत आणि सातत्यानं ती मागणी असते. ते कोणचे रिझर्वेशन्स घेतात, किती ऍडमिशन्स होतात, किती विद्यार्थ्यांना जे त्यांच्यासाठी मोबदला आहे तो मिळतो, तिथे सगळं फ्रॉड चालतं. अध्यक्ष महोदय ती संस्था बरखास्त झाली पाहिजे आणि त्या संस्थेवर इन्क्वायरी लावण्यात आली पाहिजे. शासनाने याची गंभीर नोंद घ्यावी. अध्यक्ष महाराज बोला. धन्यवाद अध्यक्ष महोदय. मी या निमित्तानं या सभागृहाच्या माध्यमातून शासनाकडे नोंद घेतलेली आहे. बसा 1 मिनिट सर. बोला थोडक्यात. अध्यक्ष महोदय धन्यवाद. या निमित्तानं या सभागृहाच्या माध्यमातून शासनाचं या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो. माझा मतदारसंघ कायमस्वरूपी दुष्काळी आणि आत्ताची परिस्थिती जर बघायला गेली तर एप्रिल आणि मे मध्ये थोडंफार अवकाळी पाऊस पडतो आणि या पावसाच्या निमित्तानं या जून जुलैमध्ये थोडाफार चारा उपलब्ध होतो. पण तो अवकाळी पाऊस सुद्धा एप्रिल मे मध्ये झाले नसल्यामुळं आता सध्या या ठिकाणी जनावरांना चाराची उपलब्धता या निमित्तानं व्हावी. त्याचबरोबर अध्यक्ष महोदय जे खरीप पीक फक्त आमच्या जत तालुक्यात 7% झाले आणि ते 7% झालेलं सुद्धा पेरा सगळा वाया गेला आणि दुबार पेरणीचे सुद्धा या निमित्तानं करावे लागले. अध्यक्ष महोदय
या निमित्तानं मी पिण्याच्या पाण्याच्या संदर्भात येणारा मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालाय. या निमित्तानं मी शासनाला एवढी विनंती करतो की म्हैसाळचं आवर्तन लवकरात लवकर चालू व्हावं आणि कर्नाटक राज्याकडे असलेलं 7.34 TMC पाणी जे शिल्लक आहे पाणी ते तुपची-बोबलेश्वर योजनेतून या जत तालुक्यातील पूर्व भागातला पिण्याच्या पाण्यासाठी आणि जनावरांच्या पाण्यासाठी उपलब्ध व्हावं एवढी या शासनाला विनंती करतो. अध्यक्ष महोदय, मी सभागृहाला पुढील बाब सभागृहात निर्देश आणू इच्छितो की या सभागृहाचे सन्माननीय सदस्य भास्कर जाधव हे आज सकाळी विधानसभेच्या आवारात इलेक्ट्रॉनिक मीडिया समोर राज्यातील महिला अत्याचाराची मुलाखत देताना व सोलापूरमधील घटनेचा उल्लेख करीत असताना त्यांनी सोलापूरमधील विजय देशमुख असा नामोल्लेख केला. अध्यक्ष महोदय, कुठल्याच घटनेशी आजपर्यंत माझा संबंध नसताना या माझ्या नावाचा उल्लेख करून सोलापुरातील मी एक भारतीय जनता पक्षाचा आमदार म्हणून व्यक्तिगत माझ्या नावाला गालबोट लावण्याचा प्रयत्न त्यांनी केलं व माझ्या नावाचा उल्लेख करून या केलेल्या वक्तव्यामुळे राज्यातील जनतेसमोर माझी नाहक बदनामी त्यांनी केलेली आहे. आपल्याला निर्देश करू इच्छितो की अध्यक्ष महोदय, आपल्याला सांगू इच्छितो की आपल्याकडून भास्कर जाधव यांना समज देण्यात यावी व पुन्हा इलेक्ट्रिक मीडिया समोर मुलाखत देऊन याबाबत खुलासा करण्यात यावा. तसंच आपल्याला मी सांगू इच्छितो की विनंती करतो की मीडियावाल्यांनी चुकीची बातमी दाखवून कुणाचं तर नाहक बदनाम होऊ नये यासाठी तुम्ही त्यांनाही समज द्यावी. एवढंच बोलून माझे 2 शब्द. जय प्रणितीताई शिंदे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये तलाठी भरती सुरू आहे, परंतु सोलापूर विद्यापीठाने अजूनही थर्ड इयर 6 सेमेस्टरचे रिझल्ट डिक्लेअर केले नाही आहेत आणि म्हणून ज्या मुलांना युवकांना तलाठीची परीक्षा द्यायची आहे त्यांना विलंब होत आहे, कारण का सोलापूर युनिव्हर्सिटीने अजून रिझल्ट डिक्लेअर केले नाही आहेत आणि बऱ्याच युवकांचं त्यामुळे नुकसान होतोय आणि म्हणून परीक्षेला ते बसू शकत नाही आहेत. म्हणून आपल्या माध्यमातून मी मंत्री महोदय किंवा शासनाला विनंती करते की या तर ही जी भरती आहे ती 30 दिवस पोस्टपोन करा, म्हणजे युवकांना न्याय मिळेल, त्यांचा रिझल्ट येईपर्यंत ती पुढे ढकला किंवा मग जे अपियर झालेले आहेत विद्यार्थी त्यांना पुन्हा एकदा या परीक्षेसाठी अपियर देण्यास आपण परवानगी शासनाच्या माध्यमातून विनंती करते की द्यावी. लवकरात लवकर ही जी भरती प्रक्रिया आहे त्याच्यावर त्याची मुदत वाढ करावी किंवा सोलापूर युनिव्हर्सिटीने लगेच रिझल्ट डिक्लेअर करावे. धन्यवाद. गायकवाड साहेब. रामसिंग. माझा पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन असा आहे की 14 मे ते 25 मेच्या दरम्यान आमच्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड केली आणि या 4 दिवसामध्ये आपोआप सगळी कपाशी ही त्या ठिकाणी उभी व्हायला सुरुवात झाली. शेतकऱ्यांचं कापूस हे पांढरं सोनं म्हणून त्या भागात प्रसिद्ध आहे आणि आज सगळी कपाशी उपटून फेकण्याची वेळ सगळ्या शेतकऱ्यावर आलेली आहे. कशामुळे झालं, काय झालं याचा शोध घेणं गरजेचं आहे आणि ते जर बोगस बियाणं झालं असेल तर ताबडतोब त्याची चौकशी करून त्या सर्व बियाण्याधारकावर कारवाई करून शेतकऱ्यांना मदत करण्यात यावी अशी माझी आपल्याला विनंती आहे. सन्माननीय राम सातपुते. सन्माननीय सदस्य प्रणितीताईंनी या ठिकाणी जो विषय उचलला, अध्यक्ष महोदय, आपण पाहतो त्या ठिकाणी न्यू युनिव्हर्सिटी ऍक्ट असेल किंवा जुना विद्यापीठ कायदा जो आहे याच्यामध्ये सर्व विद्यापीठांना 45 दिवसामध्ये निकाल लागावेत अशा पद्धतीचा नियम आहे. परंतु अध्यक्ष महोदय, पुणे विद्यापीठामध्ये 3 महिने झालं किंवा वेगवेगळ्या विद्यापीठामध्ये निकाल लागत नाही. प्रामुख्यानं तिथले जे त्या ठिकाणी एक्झाम डायरेक्टर आहेत यांची जबाबदारी असती, त्या ठिकाणी रजिस्ट्रारची जबाबदारी असती की निकाल लागले पाहिजे. परंतु महाराष्ट्रात कुठेही त्या ठिकाणी 45 दिवसामध्ये निकाल लागत नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आपण पाहिलं अध्यक्ष महोदय तर पेपर चेकिंगला जवळजवळ 50 कोटी रुपयाचे टेंडर काढले जातात. ऑनलाईन त्या ठिकाणी चेकिंग अशा पद्धतीचा एक भास भासवण्याचं काम हे सगळे विद्यापीठातले लोक करतात. अध्यक्ष महोदय, परंतु आज विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे. विदेशात कुणाला त्या ठिकाणी पोस्ट ग्रॅज्युएशन साठी जायचं असतं, कुणाला त्या ठिकाणी नोकर भरतीचे विषय असतात. अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांना मला या ठिकाणी सूचित करायचं आहे की मंत्री महोदय, लाखो विद्यार्थ्यांचं भविष्य खुटीला टांगायचं काम महाराष्ट्रभरातील हे सगळे एक्झाम डायरेक्टर करतात.
त्यामुळे आपल्याला माझी विनंती आहे मंत्री महोदय की हे सगळे जे एक्झाम डायरेक्टर आहेत ज्यांनी 45 दिवसामध्ये निकाल लावणार नाही अशा सगळ्यांना आपण न्यू युनिव्हर्सिटी ऍक्ट मध्ये अमेंडमेंट करावी आणि अशा सगळ्या एक्झाम डायरेक्टरांना पदावरून काढावं जेणेकरून विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाहीये. तलाठी भरतीचा विषय असेल, एमपीएससीचा विषय असेल, विद्यार्थ्यांकडे जर त्या ठिकाणी ग्रॅज्युएशन जर पासच नसतील विद्यार्थी तर त्या परीक्षा देऊन काय उपयोग होतो हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. त्यामुळे येत्या दिवसामध्ये अशा सगळ्या विषयाला आपण गांभीर्याने घ्याल अशा पद्धतीची आशा बाळगतो. सन्माननीय मनीषा चौधरी. मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छिते की मुंबई उपनगरामध्ये नवीन आधार कार्ड हे सर्व सेंटर बंद आहे. फक्त दुरुस्ती करायची असेल किंवा नाव चेंज करायचं असेल त्याचसाठी आधार कार्ड केंद्र चालू आहेत. तरी मी अध्यक्ष महोदय आपणामार्फत सन्माननीय मंत्री महोदयांनी कलेक्टरना आदेश द्यावे की विद्यार्थ्यांना, लहान बालकांना त्यांचे पासपोर्ट काढण्यासाठी नवीन आधार कार्ड काढणं हे गरजेचं आहे. त्यामुळे प्रत्येक सेंटरवरती तातडीने आधार कार्ड काढण्यासाठी नवीन आधार कार्ड काढण्याची चालू प्रक्रिया करावी अशी मी आपणामार्फत मागणी करत आहे. सन्माननीय देवानीताई फरांदे. अध्यक्ष महोदय, एक 3 दिवसांपूर्वी घडलेल्या धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील सातपुड्याच्या दुर्गम भागामध्ये एका महिलेला प्रसूतीसाठी जोळीमधून 6 किलोमीटर पायपीट करत तिच्या कुटुंबियांना घेऊन जायला लागलं. आणि त्याचं महत्वाचं कारण सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्या दुर्गम भागामध्ये अद्यापपर्यंत रस्त्यांचं काम झालेलं नाहीये आणि त्या ठिकाणी जिल्हा परिषदच्या सीईओ यांनी त्या भागामध्ये भेट दिलेली असताना त्या गावातल्या स्थानिक नागरिकांनी त्या ठिकाणी रस्ता करण्याची मागणी केलेली होती. पण तो रस्ता न झाल्यामुळे प्रसूतीच्या वेदना सुरू झालेल्या असताना आमच्या ह्या महिला भगिनीला अशा पद्धतीने जोळीतून दवाखान्यामध्ये न्यायला लागलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, हा राज्याच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्वाचा आणि गंभीर प्रश्न आहे. ह्या ठिकाणी महिला बाल कल्याण मंत्री देखील उपस्थित आहे. सन्माननीय अध्यक्ष महोदय, माझी शासनाला विनंती राहील की ग्रामविकास विभागाच्या माध्यमातून सदर ठिकाणी सन्माननीय सदस्य जागेवर बसा. सन्माननीय अध्यक्ष महोदय, बोलू नका, कृपया आपसात बोलू नका. सन्माननीय अध्यक्ष महोदय, त्यामुळे या सातपुड्याच्या अतिशय दुर्गम भागातील माझी ही आदिवासी महिला आणि तिला अशा प्रसूतीच्या यातना होत असताना तिला झोळीमध्ये टाकून न्यायला लागतंय हे अत्यंत दुर्दैवी आहे. त्यामुळे मी सरकारला विनंती करेल की त्या ठिकाणी तातडीने रस्ता करण्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा. आणि महिला बाल कल्याण मंत्री ह्या ठिकाणी सन्माननीय एकच सेकंद, महिला बाल कल्याण मंत्री ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी त्यांना विनंती करेल की अशा ठिकाणी काही आपण ॲम्ब्युलन्स, काही रुग्णवाहिका आपण ठेवायला पाहिजे की जेव्हा अशा प्रसूतीच्या कळा येतात त्यावेळी अशा महिलांच्या प्रवासाच्यासाठी शासनाने जबाबदारी आदिवासी भागाच्या क्षेत्रामध्ये करायला पाहिजे. धन्यवाद. अध्यक्ष महोदय, परवा दिवशी मुंबईमध्ये एक घटना घडलेली आहे. मालाडमध्ये 3 मुलं समुद्रात बुडून मेलेली आहेत आणि वारंवार गेल्या 15 दिवसापासून जर आपण बघितलं तर मुंबई महानगरपालिका कोट्याने रुपया लाईफगार्डवरती खर्च करत आहेत, झाडाचे ट्रिमिंगसाठी खर्च करत आहे, तरी सुद्धा या मुंबईमध्ये लोकांचा जीव जात आहे. तर महानगरपालिकेला कधी ही जबाबदारी स्वतःवरती घेता येणार की नाही? जे अधिकारी त्यांची जबाबदारी असते ट्रिमिंग करण्याची, त्यांच्यामुळे जर ट्रिम होत नसतील आणि लाईफगार्डची सुविधा प्रत्येक जिथे जिथे समुद्र किनारा तिकडे ठेवण्याची जबाबदारी महानगरपालिकाची आहे. आता महानगरपालिकाने तिकडे जर नाही ठेवलं असेल तर ज्या कुटुंबामध्ये 3 लोक म्हणजे 3 मुलं जे 10 वर्षापेक्षा जास्त नाही ते बुडून गेलेली आहे, तर कमीत कमी त्याला शासनातर्फे काय मदत करण्याची जबाबदारी शासनाने घेतली पाहिजे. शेवटचे विद्याताई ठाकूर लास्ट. आपल्याला आता 293चा प्रस्ताव घ्यायचा आहे. प्रस्ताव घ्यायचा असल्यामुळे सर्वांनी सहकार्य करावे. आता शेवटचा आहे. अध्यक्ष महोदय, मी अत्यंत तातडीच्या व महत्वाच्या विषयाकडे सभागृहाचा लक्ष वेधू इच्छिते. माझ्या गोरेगाव विधानसभा मतदारसंघातील गोरेगाव पूर्वेला असलेला मुंबई महानगरपालिका पहाडी शाळेची माध्यमिक सेकंडरी विभागाची शाळा धोकादायक अवस्थेत असल्याचे मुंबई महानगरपालिकेकडून घोषित करण्यात आला आहे. या शाळेत
मराठी, इंग्रजी, तमिळ व हिंदी माध्यमाचे एकूण 1100 विद्यार्थी शिकत असून त्यांच्या भविष्याचा प्रश्न ऐरणीवर आला आहे। त्याच मुंबई महानगरपालिकाची ही शाळा सन 1965 पासूनची अशी एकंदरीत 58 वर्षे जुनी शाळा आहे। या शाळेचा स्ट्रक्चर ऑडिट मुंबई महानगरपालिकेने केलेले आहे की नाही याची दखल माहिती नाही। मी आपल्या सभा माध्यमातून मंत्री महोदयांना विनंती करते की या शाळेच्या शिकण्याच्या विद्यार्थ्यांना तातडीचे दुसऱ्या शाळेत स्थलांतरित करावे व ही शाळा नव्याने बांधण्यासाठी काम लवकरात लवकर सुरू करावे ही विनंती करते। चला आता आपण नियम 293 अन्वय प्रस्ताव नाही आता घेता येणार नाही पिंपळेजी आता घेता येणार नाही। प्रस्ताव घ्यायचा आहे। बरेच लोकांनी बोललं पुन्हा संधी देण्यात येईल, पुन्हा संधी देता येईल। आता 293चा प्रस्ताव सुरू करण्यात येत आहे आणि डॉक्टर किरण लहामटे यांनी हा 293चा प्रस्ताव सुरू करावा। अनेक लोकांना बोलायचं असल्यामुळे कृपया मला सर्वांनी सहकार्य करा। पिंपळेची मदत देऊ, मधामध्ये देता येईल आपल्याला, पण आता नाही आता नियम 293चा आपण पुढे गेलो। आता कृपया डॉक्टर लहामटे 293चा हा प्रस्ताव सुरू करतील। अध्यक्ष महोदय, मी 293च्या प्रस्तावान्वये नाव द्या शेतकरी बांधवांच्या हितार्थ बोलण्यासाठी उभा आहे आणि नहीं अभी अपन आगे गए, मेरी बात सुनिए, अभी और देंगे। नहीं महाराष्ट्रामध्ये प्लीज सहकार्य कीजिए प्लीज। नहीं अभी नहीं अभी अपन आगे गए हैं, कृपया सहकार्य कीजिए। एलिनोच्या प्रभावामुळे देता हूँ, आगे देता हूँ। पावसाची अवस्था कशी आहे आपण सगळेजण महाराष्ट्रातील सगळे लोकप्रतिनिधी सगळे महाराष्ट्रातील जनता अनुभवते। जवळजवळ 1 महिना उशिरा पाऊस सुरू झाला। काही भागामध्ये पाऊस पडला, काही भागामध्ये पाऊस अजूनही पडला नाही। सेकंड थर्ड असे नाव द्या मला, आपला व्यवस्थित बनवून द्या। देश हा शेतीप्रधान देश आहे आणि आपल्या महाराष्ट्र सरकारनं शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून त्यानुसार ह्या शेतकरी हितार्थ योजना बनवलेल्या आहेत। आज शेतकऱ्यावरती कठीण प्रसंग उभा आहे। काही ठिकाणी दुबार तिबार पेरणीचे सावट आहे, काही ठिकाणी अतिवृष्टीचा प्रसंग आहे, महापूर येत आहेत, तर काही ठिकाणी बिलकुल पाऊस झालेला नाही। ह्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या बाजूने सरकारनं उभं राहणं गरजेचं आहे आणि तशी शेतकऱ्याच्या बाजूने सरकारनं पावले उचललेली दिसत आहेत। कृषी मंत्र्यांनी त्या संदर्भात अधिकाऱ्यांना आढावा घेण्यासाठी निर्देशित केला। आज शेतकऱ्याच्या हितार्थ केंद्र सरकार राज्य सरकारच्या माध्यमातून जवळजवळ 50-52 योजना राबवल्या जात आहेत। त्यामध्ये प्रभावीपणाने ज्या योजना राबवल्या जात आहेत त्यामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी, PM किसान योजना, नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, प्रधानमंत्री पीक विमा योजना, शेतकऱ्यांना केवळ 1 रुपयामध्ये पीक विमा योजना, फळपीक विमा योजना, महाकृषी विकास अभियान, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना कर्जमाफी योजनेचा लाभ, जो काही छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना आधी होते त्यातले काही लाभार्थी राहिले होते त्यांना आता देण्याचा सरकार त्यासाठी निधी उपलब्ध केलाय। त्याचबरोबर शिधापत्रिका शेतकऱ्यांना रोख रक्कम हस्तांतरण, मागेल त्याला शेततळे, मागेल त्याला फळबाग सिंचन योजना, ठिबक सिंचन योजना, त्याचबरोबर काजू बोंडावर प्रक्रिया केंद्र, काजू फळ विकास योजना, कोकणासाठी योजना हे सरकार राबवत आहे। गोपीनाथ मुंडे शेतकरी सुरक्षा सहानुग्रह अनुदान योजना,
नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन, आजच्या काळामध्ये जी सेंद्रिय शेती होणं किंवा नैसर्गिक शेती होणं गरजेचं आहे, त्यासाठीही हे सरकार प्रोत्साहन देत आहे. श्री अन्न उत्कृष्टता केंद्राची स्थापना केलेली आहे. कृषी सुविधा केंद्र, संत्रा प्रक्रिया केंद्राची निर्मिती या सरकारकडनं होती आहे. शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत, बऱ्याच वेळेला शेतकऱ्यांना जी काही मदत भेटायची आहे तर ती भेटली नाही. काही ठिकाणी अडचणीची वेळ येते तर तिथं शेतकऱ्यांसाठी नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत देण्याचं ठरवले, सरकारनं मदत देते. जलयुक्त शिवार टप्पा 2 ही सरकारची महत्वाकांक्षी योजना आहे. त्या माध्यमातून गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार म्हणजे जे काही धरणामध्ये गाळ संचित आहे तो काढला जाणार आहे, तो गाळ काढून शेतांमध्ये टाकणार आहे. त्यामुळं नक्कीच सुजलाम सुफलाम शेती होण्यासाठी महत्वाची बाब आहे. त्याचबरोबर अन्न व पोषण सुरक्षा व्यापारी केंद्र अंतर्गत कापूस विकास कार्यक्रम राबवण्यात येत आहे. पिकांवरील कीड रोग नियंत्रणासाठी सल्ला प्रकल्प राबवण्यात येत आहेत. कोरडवाहू क्षेत्र विकास, बऱ्याच ठिकाणी आजही आपण पाहतोय की कोरडवाहू जमिनींचं प्रमाण जास्त आहे. जो पट्टा बागायती आहे तो आहे, परंतु बऱ्याच ठिकाणी जो डोंगराळ प्रदेश आहे किंवा काही ठिकाणी पाऊस पडतो पण पाऊस खाली वाहून जातो आणि त्या भागाला मात्र पाण्यापासून वंचित राहावं लागतं, सिंचनापासून वंचित राहावं लागतं. त्या भागाच्या विकासासाठी प्रकल्प राबवले जात आहेत. त्याचबरोबर राज्य पुरस्कृत एकात्मिक कापूस पिकाची उत्पादकता वाढवण्यासाठी मूल्य साखळी विकास योजना राबवण्यात येत आहे. सोयाबीन व इतर तेलबिया पिके उत्पादनात वाढ व मूल्य साखळी विकास योजना राबवण्यात येत आहे. कृषी उन्नती योजना अंतर्गत केंद्र पुरस्कृत बियाणे व लागवडी साहित्य ग्राम बीज उत्पादन कार्यक्रमही राबवण्यात येत आहे. सगळ्यात महत्त्वाचं फळबागांसाठी महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार योजनेतून फळबाग लागवड कार्यक्रम हा मोठ्या प्रमाणामध्ये राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर बाळासाहेब ठाकरे हरिद्रा हळद संशोधन व प्रक्रिया केंद्राची निर्मिती करण्यात येत आहे. सूक्ष्म सिंचन योजना राबवण्यात येत आहे. त्याचबरोबर मुख्यमंत्री शाश्वत कृषी सिंचन योजना ही शेतकऱ्यांसाठी राबवण्यात येत आहे. नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पामार्फत शेतकऱ्यांसाठी योजना राबवण्यात येत आहे. बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट प्रकल्प राबवण्यात येत आहेत. असे जवळजवळ 50-52 प्रकल्प हे केंद्र आणि राज्य शासनाच्या मदतीनं राबवण्यात येत आहेत. अधिकाऱ्यांसाठी माझा एक दिवस माझ्या बळीराजासाठी म्हणजे शेतकऱ्यांच्या बांधावर जायचं आहे आणि जाऊन तिथं हे प्रकल्प राबवायचे आहेत. हे सगळं होत असताना यातून नक्कीच शेतकऱ्यांना आधार भेटणार आहे. परंतु माझी माननीय अध्यक्ष महोदय तुमच्या मार्फत गृहमंत्र्यांना विनंती आहे की आज महाराष्ट्रामध्ये शेतकरी आत्महत्यांचं प्रमाण बरंच आहे. त्यामध्ये खाजगी सावकारशाही ही मोठ्या प्रमाणामध्ये वाढत आहे आणि खाजगी सावकारांच्या पाशामुळं शेतकरी आत्महत्या करत आहे. काल परवा 7-8 दिवसापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये एक घटना झाली. 31 वर्षाच्या एका शेतकऱ्यानं खाजगी सावकारीला कंटाळून आत्महत्या केली. त्या कुटुंबाला ज्या वेळेला मी भेटायला गेलो तर तिथं 3-4 सावकारांनी त्या व्यक्तीला जवळजवळ 2-3 महिन्यापासून वेठीस धरलं होतं आणि त्या जाचाला कंटाळून त्या शेतकऱ्यानं आत्महत्या केली. त्याची जी पत्नी आहे तिची मनस्थिती आज धड नाही. 2 वर्षाचं बाळ आहे आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या सावकारांनी त्या शेतकऱ्याला त्रास दिला. अशा ह्या महाराष्ट्रात नुसत्या माझ्या मतदारसंघापुरतं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अशा घटना होत आहेत. आणि जर शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवायच्या असतील तर ह्या सावकारशाहीवरती कुठंतरी बंधन आलं पाहिजे, त्याच्यावरती अंकुश आला पाहिजे. त्याचप्रमाणे ह्या एवढ्या 52 योजना ज्या राबवल्या जात आहेत, कृषी मंत्र्यांना माझी विनंती आहे की ह्या योजना तुम्ही इतक्या प्रभावीपणे राबवल्या पाहिजे, नाहीतर योजना बऱ्याच वेळा कागदावर राहतील तर त्याचा उपयोग होणार नाही. ह्या शेतकऱ्यांच्या हितासाठी योजना राबवल्या पाहिजे, त्याचा आढावा घेतला पाहिजे आणि जे अधिकारी ह्या योजना राबवणार नाहीत किंवा
अडचणीचा विषय ठरणार आहे तर त्या सर्व अधिकाऱ्यांना त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि शेतकरी आत्महत्या थांबवायचे तर त्याच्या मागचे कारण आपण एकत्र घेतली पाहिजे। आणि शेतकरी आत्महत्या का करतो तर कर्जाला कंटाळून आत्महत्या करतो, त्याच्या पिकाला बाजार भेटत नाही। आपण आता टोमॅटोसाठी काहीतरी खरेदी केंद्र करायचं ठरवले आहे, तर ते करताना व्यापाऱ्याकडून टोमॅटो घेण्यापेक्षा शेतकऱ्यांकडनं टोमॅटो खरेदी केलं पाहिजे आणि शेतकऱ्याला तो बाजारभाव भेटला पाहिजे, हमी भाव भेटला पाहिजे, अशा पद्धतीनं झालं पाहिजे। आज आपण दूध उत्पादनासाठी मला वाटतं जुलैच्या महिन्यामध्ये आपण बैठक घेऊन आता दुधाला दरवाढ कशी द्यायची यासाठीची बैठक झाली आहे। शेतकऱ्यांच्या दृष्टीने हा स्वागतार्ह निर्णय आहे। शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आपण जे निर्णय घेत आहे तर ते शेतकऱ्याच्या नक्की हिताचे राहतील आणि हे निर्णयाची अंमलबजावणी आपण जर चांगली केली तर निश्चितपणानं शेतकऱ्यांच्या आत्महत्या कमी होईल, शेतकरी सुजलाम सुफलाम होईल आणि शेतकरी समृद्ध झाला तर महाराष्ट्र समृद्ध होईल। आज जवळजवळ 50% जास्ती शेतकरी हे शेतीवरती, आपल्या महाराष्ट्राची जी लोकसंख्या आहे त्याच्यातल्या 50% जास्ती सगळी जनता ही शेतीवरती अवलंबून आहे। शेती हा त्यांचा व्यवसाय आहे आणि म्हणून शेतकऱ्यांसाठी आपण काही समुपदेशन केंद्रही आपण स्थापन केले पाहिजे। मी या निमित्ताने कृषी मंत्र्यांना सांगतो की आपला जो कृषीचा विभाग आहे तालुका वाईज तर तिथं शेतकऱ्याला आत्महत्या केल्यानंतर त्याला अनुदान द्यायचं, शेतकऱ्यांना आत्महत्या केल्यानंतर मदत द्यायची, तर त्याच्यापेक्षा जर आपण जिथं आपलं तालुका कृषी अधिकारी आहे त्याच्याशी संलग्न जर आपण तिथं समुपदेश केंद्र स्थापन केलं तर तिथं ज्याला अडचणी आहेत ते लोक तिथे येऊन भेटतील, त्या शेतकऱ्यांना आपल्याला आधीच मदत करता येईल आणि ह्या आत्महत्यांचं प्रमाण नक्की कमी होऊ शकेल। किंवा बाकीच्याही बाबतीमध्ये जर आपल्या कार्यालयातून मार्गदर्शन भेटलं तर मला वाटतं आपल्या शेतकऱ्याच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं राहील। जलसंधारणासाठीच्या ज्या महत्त्वाकांक्षी योजना चालू आहे की मागल त्याला शेततळं पाणी अडवणं जिरवण्यासाठीच्या योजना आहेत, बंधारे दुरुस्तीच्या योजना आहेत, परंतु आपण पाहतो की इथून मागेही बंधारे दुरुस्ती किंवा गाड काढण्याचे प्रकल्प राबवण्यात आले, परंतु जे बंधारे दुरुस्त होत आहेत ते जर त्याची गळतीच थांबत नसेल, वर्षानं परत तशीच परिस्थिती तयार होणार असेल किंवा ह्या योजना फक्त ठेकेदारांच्या हिताच्या होणार असतील तर हा एक आपल्या अडचणीचा विषय आहे। आणि म्हणून जे काही बंधारे दुरुस्ती होईल तर त्याचं परत 1 वर्षानं ऑडिट झालं पाहिजे। ह्या निमित्तानं जलसंधारण मंत्र्यांना मी विनंती करतो की वर्षानंतर त्याचा रिपोर्ट काय, जर आपण बंधारे दुरुस्त केली तर दिवाळी नंतर किंवा जानेवारी फेब्रुवारीच्या दरम्यान ह्या बंधाऱ्यामध्ये पाणी साठलंय का, नाहीतर सगळं पाणी निघून गेलं तर ह्या योजना जागच्या जागी राहतील। हे सगळा ह्या बाबतचा विचार करत असताना आज आपण पाहतोय की बराच डोंगराळ प्रदेश आहे, त्यातल्या त्यात आदिवासी भागामध्ये पाऊस भरपूर पडतो पण पाऊस सगळा खाली वाहून जातो आणि पाऊस वाहून गेल्यामुळं त्यांना पिण्याच्या पाण्याची भ्रांत, शेतीच्या पाण्याची भ्रांत, सगळं जे पाणी आहे ते सुजलाम सुफलाम भागामध्ये निघून जातं। तर त्याही दृष्टीनं तिथलं सिंचन क्षेत्र वाढलं पाहिजे। त्या आदिवासी डोंगराळ भागामध्ये कुठल्याही परिस्थितीमध्ये त्या लोकांना शेतीचं पाणी भेटलं पाहिजे, कारण त्यांच्या हक्काचं पाणी तिथं पडतं परंतु ते पाणी निघून जातो आणि तो भाग मात्र सुजलाम सुफलाम होण्यापासून वंचित आहे। म्हणजे आजही त्या भागाची परिस्थिती अशी परिस्थिती आहे की एकीकडं समृद्ध भाग आणि एकीकडं वंचित भाग, म्हणजे ही जर परिस्थिती ही दरी दूर करायची असेल तर त्या जे काही लोक सिंचनापासून वंचित आहे त्यासाठी काही प्रकल्प राबवले गेले पाहिजे। आणि असं सगळं झालं तर नक्कीच शेतकऱ्यांना जर समोर ठेवून शेतकरी सुखी तर माझ्या मतानं देश सुखी आहे, कारण जगाचा पोशिंदा जर दुःखी असेल तर आपल्या सगळ्यांच्या इथं लोकप्रतिनिधी असतील किंवा सगळ्यांना हे दुःख देणारी बाब आहे। आणि म्हणून शेतकरी केंद्रस्थानी ठेवून आपण आज सरकार ज्या काही उपाययोजना करताय त्यांना मनापासून ह्या महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांच्या वतीनं शुभेच्छा, परंतु शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखल्या पाहिजे, शेतकरी सुजलाम सुफलाम झाला पाहिजे आणि जो कोरडवाहू शेतकरी आहे तो बागायत झाला पाहिजे। हे ध्येय धोरण घेऊन आपण पुढे जाऊया। परत एकदा या 293च्या प्रस्थानामुळे मला बोलण्याची संधी दिली, मनापासून मी अध्यक्षांचा आभार मानतो आणि माझ्या वाणीला पूर्णविराम देतो। जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद। चला, सन्माननीय सदस्य बाळासाहेब थोरात। अध्यक्ष महोदय, आज सभागृहामध्ये सत्तारूढ पार्टीकडून
डॉक्टर किरण लामटे आणि अन्य सदस्यांनी हा 293 अन्वये प्रस्ताव आपल्याला दिलेला आहे आणि हा प्रस्ताव शेती संदर्भातला, विशेषतः शेती संदर्भातला आहे. राज्यातला सगळ्यात मोठा विषय, मोठी संख्या ही शेतकऱ्याची आहे. क्षेत्र हे शेतीचं मोठं आहे. आपली अर्थव्यवस्था ही शेतीवर आधारित अशा पद्धतीची आहे. जर शेतकरी शेती चालली, चांगली चाललं, त्याला 4 पैसे मिळाले तर अर्थव्यवस्था चांगल्या पद्धतीने चालते, ही वस्तुस्थिती आहे. आणि असं ह्या इतका महत्वाचा विषय ज्यावेळेस सभागृहामध्ये येतो त्यावेळेस अपेक्षित हे आहे की आता कृषी मंत्री येऊन बसले, ठीक आहे, कृषी मंत्री बसले, त्याचा आनंद आहे. परंतु याशिवाय जलसंधारण मंत्री कोण आहे आता काय मला माहित नाही, पण जलसंधारण मंत्री इथं बसलेले नाही. ऊर्जा विषय तुम्ही घेतला, ऊर्जा मंत्री इथे नाहीत. दुग्ध विषय, पशुसंवर्धन, लंबीवर बरंच काय, कोणता आजार, त्याच्यावर बरंच काय लिहिलंय, परंतु इथं ते उपस्थित नाहीत. जलसंपदा मंत्री नाही. माझ्यावर ते विषय घेत असताना तुम्ही 10 मंत्र्यांचा विषय घेतलाय, कृषी मंत्र्यांना बसून दिलं आणि तुम्ही मात्र आता कुठेतरी बाहेर गेलेत. म्हणजे तुम्ही किती गांभीर्यानं ह्या सभागृहाला घेतात. आम्ही कायम गंभीरपणे बसत असायचो. ज्याचा विषय आहे ते मंत्री कायम बसलेले असायचे, कधी तक्रार करण्याला वाव आम्ही दिलेला नाही. एक मिनिट थोरात साहेब, माननीय उपमुख्यमंत्री महोदय वरच्या सभागृहामध्ये आहेत आणि 4 जणांना तिने आम्हाला या ठिकाणी बसवलेलं आहे. आपण जे मुद्दे सांगताय, जे विषय बोलताय ते बारकाईनं आम्ही सगळेजण लिहून घेतोय आणि आपल्याला निश्चित थोरात साहेब समाधानकारक उत्तर या सरकारकडनं मिळेल. या बाबतीत माननीय सीएम साहेब, दोन्ही डीसीएम साहेब संवेदनशील आहेत. किती गांभीर्य तुम्हाला बोलायचं बोला. त्याला शेतीच्या बाबतीत उभे राहिले तुम्ही मुंबईवाले, याचाच आनंद आहे आम्हाला. आमच्याकडच्या आंब्याची लागवड तुम्ही सांगू शकता का? सांगा बरोबर. काजूचं सांगू शकता का? कशा खाली बोंड असतो का वर असतो सांगा बघू. अध्यक्ष महोदय असं नाही चालणार. चला अध्यक्ष महोदय, सन्माननीय मंत्री महोदय वरिष्ठ आहेत, त्यांनी या सभागृहामध्ये सगळ्यात जास्त काम केलेलं असेल. इतकी वर्ष तुम्ही सभागृहात आणि त्यामुळे आपल्या वरिष्ठ ज्येष्ठतेला बघून 5-5 कॅबिनेट मिनिस्टर इथे समोर बसल्यात. एक आणि अध्यक्ष महोदय स्वतः कृषी मंत्री इथे आहेत आणि स्वाभाविकता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा कुठे गेलेत आपल्यालाही माहिती आहे. आणि सन्माननीय देवेंद्रजी कुठे आहेत त्याचा उल्लेख आता सन्माननीय शंभूराजे देसाईंनी केला. आपण आपला वेळ वाया घालवू नका. आम्हाला ऐकायचं आपल्याला. आपले मूलभूत विचार आणि महत्वाचे विचार शाश्वत शेतीवरचे तुम्ही आम्हाला ऐकवा आणि ह्या सगळ्या बाकीच्या गोष्टी बाजूला सारा विषयावर या. बोला साहेब बोला. मला एक खात्री आहे की सन्माननीय सदस्य आशिष शेलार हे जर मंत्री असते तर असा हलगर्जीपणा त्यांनी कधी केला नसता. ते अत्यंत सिन्सिअर, परंतु खूप चांगले सिन्सिअर आहे ते, म्हणून त्यांना मंत्री केलं जात नाही असा आमचा आक्षेप आहे. अध्यक्ष महोदय, एकंदर आपण जर पाहिलं तर हा विषय खरोखर अत्यंत महत्वाचा आहे. अलीकडच्या कालखंडामध्ये अनेक कारणांना महत्वाचा झालेला आहे. एक आपण पहा की साधारणतः ज्या वेळेस युतीचं तुमचं सरकार आलं, पशुसंवर्धन मंत्री, आता विषय त्यांचा पशुसंवर्धनचा आहे. अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल, अध्यक्ष महोदय एक पहा तुम्ही की 2014ला ज्यावेळेस युतीचं सरकार आलं त्यावेळेस कृषी मंत्री म्हणून सुरुवातीला खडसे साहेब होते काही काळ, पण महसूल खातं होतं आणि त्यांच्याबरोबर खडसे साहेब कृषी खातं होतं. खडसे साहेबांनंतर चंद्रकांत दादांना कृषी खातं दिलं गेलं बराच काळाकरता. त्यांच्याकडे सार्वजनिक बांधकाम, मदत पुनर्वसन अनेक खाते होते, त्याच्यात कृषी खातं होतं. त्यानंतर महसूल सुद्धा होतं. त्यानंतर भाऊसाहेब फुंडकरांना थोड्या काळाकरता कृषी खातं दिलं गेलं. नंतर बोंडेंना खातं दिलं गेलं, थोड्या काळाकरता दिलं गेलं. म्हणजे एका 5 वर्षामध्ये 4 मंत्री
आणि ते 4 मंत्र्यामध्ये सुद्धा दुसरी खाती असलेल्याला एक आणखी जोडून दिलेलं कृषी खातं. कृषी खात्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन आपला कसा आहे युतीवाल्यांचा हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. आता सुद्धा पाहतोय की तुम्हाला 1 वर्षामध्ये दुसरा कृषी मंत्री आलाय. म्हणजे अजून मुंडे साहेब राहा तुम्ही शेवटपर्यंत, आमचं काही म्हणणं नाही. परंतु कृषी विभागासारख्या महत्वाच्या विषयाला किती गांभीर्यानं तुम्ही लोक घेता हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. सहज म्हणून आणखी एक गोष्ट मी आपल्याला या निमित्तानं सांगेल की सगळ्या वर्षभरामध्ये खरीपाचा जो विषय असतो, खरीपाचा सीझन असतो, तो शेतीच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा असतो. आणि खरीपाचं नियोजनामध्येच रब्बीचं नियोजन असतं, वर्षभराचं नियोजन असतं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब ज्यावेळेस मुख्यमंत्री होते आणि कृषीच्या क्षेत्रामध्ये त्यांचं स्वतःचं व्यक्तिशः सुद्धा खूप लक्ष असायचं, त्या काळामध्ये त्यांनी एक महत्वाची गोष्ट सुरू केली की खरीपाची तयारीच्या बैठका विभागवार लावण्याचं. स्वतः मुख्यमंत्री म्हणून यशवंतराव चव्हाण साहेब त्यावेळेस उपस्थित राहायचे, सगळे 6 विभागामध्ये जाणं, सगळ्या त्या विषयाचे असलेले मंत्री उपस्थित राहायचे, कुलगुरू उपस्थित असायचे, याशिवाय सगळे अधिकारी वर्ग आणि आमदार, सगळे खासदार आमदार एकत्र पद्धतीनं खरीपाच्या दृष्टीनं चर्चा ते करत असायचे. दिवसभराची बैठक चालायची, सगळे प्रश्न त्यांना समजायचे. विशेषतः ज्या ज्या गोष्टीची आवश्यकता पूर्ण वर्षाकरता लागत असते, गरज असते, त्या वर्षाची चर्चा त्या निमित्तानं व्हायची, इतर प्रश्नांची चर्चा त्या व्हायची. आणि स्वतः मुख्यमंत्री महोदयांना शेतीच्या क्षेत्रामध्ये ग्रामीण भागामध्ये काय चाललं आणि कोणते प्रश्न प्राधान्याचे हे समजायचं. आणि ज्यावेळेस स्वतः मुख्यमंत्री तिथे उत्तर द्यायचे की मी हे करील ते करील, तर त्याचा प्राधान्यक्रम राज्याच्या दृष्टीनं, अधिकाऱ्यांच्या दृष्टीनं बदलून जायचा आणि त्याला गती येत असायची. निविष्ठा असायच्या सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला कर्ज मिळालं का नाही, कर्ज दिलं गेलं का नाही, खताची काय परिस्थिती आहे, बियाणाची काय परिस्थिती आहे, कीटकनाशकांची काय परिस्थिती आहे, त्याची व्यवस्था झालेली आहे का नाही, ते गोदामामध्ये येऊन पडलेलं आहे का नाही, त्याचं वितरण व्यवस्था चांगली होणार का नाही, पाण्याची कसं आहे, इरिगेशनचं काय काय चाललेलं आहे, त्यांची कालवा दुरुस्ती, ह्या सगळ्या चर्चा दिवसभर चालायचा. एक दिवस तो खरीपाच्या बैठकीचा हा संपूर्णपणे वर्षाला दिशा देणारा, शेतीच्या संदर्भातला दिशा देणारा ठरत होता. ही वस्तुस्थिती. अध्यक्ष महोदय, मी सांगेल की ही सगळी परंपरा आम्ही चालू ठेवली. मी असा कृषी मंत्री राहिलो, आदरणीय पवार साहेब, शरदचंद्रजी पवार साहेब केंद्रामध्ये कृषी मंत्री आणि विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर मला विचारलं होतं की तुम्हाला कोणतं खातं पाहिजे. मी म्हटलो मला या राज्याचा कृषी मंत्री व्हायचंय. 6 वर्षपर्यंत मी सांभाळलं आणि त्या कृषी मंत्री होण्यामध्ये सुद्धा प्रचंड आनंद असतो जर तुम्ही मनापासून केलं तर. लोकांच्या शेतावर जाणं, त्यामध्ये प्रश्न खूप असतात, पण ते सोडवण्याचा प्रयत्न तुम्ही मनापासून केला का नाही याला फार महत्व असतं. प्रश्न कधी शेतकऱ्याचे संपत नाहीत, अडचणी मागे अडचणी असतात, दुष्काळ असतो, गारपीट असते, जादा पाऊस झालेला असतो, रोगराई असते, सगळं करून चांगलं पीक आलं तर ते भाव पडलेला असतो, भाव मिळत नाही अशी अवस्था असते. यशवंतराव चव्हाण साहेब म्हणायचे की रावणाचं बरं होतं, 10 तोंडाच्याच राक्षसापुढे रावण लढत होता, शेतकऱ्याला मात्र 1000 तोंडाच्या रावणापुढे लढावं लागतं, हे म्हणणारे यशवंतराव चव्हाण होते. खरं सांगतो की ही परिस्थिती असते. म्हणून कृषी मंत्री हे एक चॅलेंज सुद्धा आहे, अडचणी आहे, परंतु त्यामध्ये प्रश्न सोडवण्याची जबाबदारी आपण घेणं आणि सोडवणं हे सुद्धा अत्यंत महत्वाचं आहे. आणि एक संधी सुद्धा त्या निमित्तानं असते आणि तुम्हाला संधी ती मिळाली. कृषी मंत्री महोदय, जरूर बांधावर जा, फिरा, तुम्हाला आनंद वाटल्याशिवाय राहणार नाही, परंतु तो प्रयत्न केला पाहिजे. परंतु युतीचं तुमचं सरकार ज्यावेळेस येतं त्यावेळेस कृषी विभाग पाहण्याचा दृष्टिकोनच बदलतो. तुमचा हा सगळा प्रस्ताव आज जर पाहिला, मी प्रस्ताव तुमचा जर पाहिला ना, तर कोणतीच योजना लिहिण्याची काही ठेवली असं मला वाटत नाही. आणि ते बी सकारात्मक आहे सगळं, जसं सगळं करून झालंय असं लिहिलंय. म्हणजे तुम्ही उत्तर द्यायच्या अगोदर हा प्रस्तावाचं उत्तर येतेच, आणखी वेगळं सांगण्याच्या असं कधी नसतं. आपण कायम जो प्रस्ताव मांडतो आणि सदस्य जे बोलतात, मंत्रिमंडळ जे असतं त्यांनी उत्तर द्यायचं असतं, समाधान करायचं असतं. पण सदस्य कोणत्याही पक्षाचा असला, सत्ताधारी असू दे विरोधी, त्यांनी आपले प्रश्न
मांडायचे असतात, सोडून घ्यायचे असतात. सहज म्हणून सांगेल 2-3 गोष्टी. आताच्या आता आपल्याला काही अनुभव. संजय गायकवाड बुलढाण्याचे उभे राहिले. संजय गायकवाड आपण बसले ना, उभे राहिले. काय सांगितलं माहितीये मंत्री महोदय? ते म्हटले की आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये लागवड झाली कपाशीची आणि तिला बोंड येण्यासारखी परिस्थिती नाही, उपटून टाकावा लागेल अशी परिस्थिती आहे. बरोबर आहे म्हटलं तुम्ही? ही वस्तुस्थिती आहे आणि मांडलंच पाहिजे. सदस्यांनी कायम एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की काळजी घेणारे मंत्रिमंडळ हे सरकार आहे, त्यांची काळजी आपण करण्याचं कारण नाही. कालपर्यंत आमचे किरण लहानटे खरं म्हणजे आज जरा ढिलं बोलले, ते तर भाषण करायला गडी जोरात आहे. पण त्यांना कोणतरी सांगितलं आता सरकारी पक्षाची बाजू बोलायची, काही कारण नाही. आपण आपले प्रश्न मांडले पाहिजे, सरकार म्हणून समर्थपणे त्यांनी सोडवण्याचा प्रयत्न केला पाहिजे, समाधान केलं पाहिजे. ही वस्तुस्थिती असते. आता संजय गायकवाडांनी मांडलं, ही वस्तुस्थिती आहे. कृषी मंत्री महोदय, तुम्ही या प्रस्तावामध्ये किती कौतुकाचे शब्द लिहिले असले तरी त्याला काही अर्थ आहे असं माझं मत नाही. ज्यावेळेस हा सदस्य ज्यावेळेस अशा पद्धतीनं आपली मांडणी तिथे करतायत. इथं विक्रम सावंत सुद्धा एक मध्येच उभं राहून जत तालुक्याचा प्रश्न मांडून गेले. जत तालुका दुष्काळी परिस्थितीचा आहे, कायमच कठीण आहे. मोठा तालुका आहे, महाराष्ट्रातला सगळ्यात मोठ्या तालुक्यामधला तो तालुका आहे. पण अवस्था इतकी कठीण म्हणजे पाऊसच नाही अशा प्रकारची अवस्था आहे. आणि काही जे थोडंफार उगवलं होतं ते सुद्धा मोडून गेलं. दुबार पेरणीची सुद्धा परिस्थिती नाही. पाणी सगळी जनता करते, ही अवस्था जत तालुक्याची आहे. आणि म्हणून त्या सगळं जर आपण पाहिलं तर आपल्या सगळ्यांच्या लक्षात येईल की अत्यंत कठीण परिस्थितीमधून हा शेतकरी यावेळेस सुद्धा जातो आहे. मागील वर्ष आपण पाहिलं असेल की साधारणतः आता आपण पाहतोय की मागील वर्षी सुद्धा तुम्ही हे सरकार आल्यानंतर म्हणजे एकनाथजी शिंदे यांचं आणि फडणवीसांचं सरकार आल्यानंतर सुद्धा गारपिटीला किती मोठ्या प्रमाणात गारपीट झाली, किती ठिकाणी अतिवृष्टी झाली, किती मोठं कठीण बाजारभाव पडण्याचे कोसळण्याचे किती प्रकार झाले. आपण त्यावेळेस भरपूर काही जाहीर करून गेलो, पण दिलं काय असं जर प्रश्न विचारला तर तिथं मदत पोहोचली का हा प्रश्न असतो. तुम्ही प्रस्ताव किती सुंदर लिहिला, चांगला लिहिला, परंतु शेवटी तिथला माणूस, सर्वसामान्य माणूस विचार करत असतो की हे आम्हाला मिळालं का, यांनी मांडलं चांगलं, परंतु ते त्याच्यापर्यंत पोहोचलं का. 350 रुपये कांद्याचं तुम्ही अनुदान जाहीर केलं, किती शेतकऱ्यांना मिळालं असा प्रश्न विचारला, त्याचं उत्तर तुम्हाला लक्षात येईल. काही नाही, 350 रुपये कांद्याचं अनुदान जाहीर केलं गेलं आणि वस्तुस्थितीमध्ये एवढ्या अटी घातल्या त्याला ते शेवटी काहीच कोणाला मिळालं नाही, असा प्रकार दिसतोय. तुम्ही नुकसान भरपाई आपण देऊ शकत नाही, मदतीच्या सुद्धा रकमा खाली गेलेल्या नाही, अशा प्रकारची अवस्था संपूर्ण राज्यामध्ये मागील वर्षामध्ये सुद्धा राहिली. सरकार आल्यानंतर सुद्धा तुमची जर एक परिस्थिती सहज म्हणून पाहिली, एकत्र पद्धतीनं पाहिलं तर एक गोष्ट लक्षात येईल. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी शपथ घेतल्यानंतर 46 दिवस तुमचं मंत्रिमंडळ नव्हतं. दोघांचाच कारभार 46 दिवस होता. 1.5 महिना फक्त मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री, त्यानंतर मंत्रिमंडळ बनलं. पुन्हा 1 महिना गेला त्यांचे खाते वाटण्यामध्ये. ही अवस्था. आणि त्या आता म्हणतायत की बळीराजासाठी 1 दिवस. घोषणा फार सुंदर. तेव्हा सगळ्या योजनांचे नाव सुंदर देण्यामध्ये पटाईत कोण असेल? बाबासाहेब, आता तुम्ही तिकडे जाऊन बसले तेव्हा काय बोलू मी. सगळ्यात सुंदर नावं द्यायचे. नावाच्या बाबतीत मात्र शोधायचे असेल तर त्यांच्याकडून घ्यावं. इतकी सुंदर नावं, अंमलबजावणी काही नाही. 1 दिवस बळीराजासाठी नवी घोषणा आहे आणि बाकी दिवस आमदार फोडण्यासाठी. अरे काय चाललंय? कसं सरकार काय कशा पद्धतीनं तुमचं चाललेलं आहे? अध्यक्ष महोदय, खरं सांगतो तुम्हाला की ज्या पद्धतीनं आता सुद्धा निविष्ठांची परिस्थिती आहे, मी सर्व सदस्यांना सांगेल, ग्रामीण भागातले सदस्य जे आहेत त्यांना मी विनंती या निमित्ताने करीन की आपण सगळ्यांनी सुद्धा, आपल्याला सुद्धा अधिकार असतो, आपण समन्वय समितीचे अध्यक्ष असतो, आपल्याला सगळे अधिकारी बोलवण्याचा अधिकार असतो. एवढ्या योजना यांनी दिल्यात, ह्या कमीत कमी 25-30 पेक्षा जादा योजना दिल्या, याची यादी एक करा, समन्वय समितीमध्ये बसा आणि एका योजनेची माहिती घ्या. तुम्हाला लक्षात येईल की ह्या योजना किती खऱ्या आणि किती खोट्या, अंमलबजावणीमध्ये काय घडतंय. मागेल त्याला शेततळ, अरे मागेल त्याला शेततळ, मागेल त्याला पाहिजे ते असं म्हटलंय जवळपास, पण खरंच मागेल त्याला शेततळ आहे का हो असा जर प्रश्न विचारला
तर मग मात्र लॉटरी काढावं लागते, त्याच्यात ज्यांना मिळेल त्यांना ते मिळत असतं, ही वस्तुस्थिती आहे. अध्यक्ष महोदय, एकंदर हे सगळं जर आपण चित्र पाहिलं तर आपल्या सगळ्याच्या लक्षात येईल की अनेक अडचणींमधून हा संपूर्णपणे शेतकरी वर्ग जातो आहे. आणि त्याच्यामध्ये आता ज्यावेळेस हे वर्ष सुरू झालं खरीपाचं, एक तर पहिला महिना गेला आपला का पाऊस नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. संपूर्णपणे रेन शॅडोचा जो एरिया आहे सह्याद्रीच्या पायथ्यात, त्याची तर अत्यंत कठीण परिस्थिती आहे. थोडाफार विदर्भामध्ये कुठं पडला, थोडा मराठवाड्यात पडला, बाकी पेरण्या किती झाल्या असं जर म्हटलं तर सरासरी काढली तर 20-25% ज्यादा पेरण्या झालेल्या नाही. आपण कृषी मंत्री महोदय, आपण एक विचार करा की एकंदर कर्ज वाटप हे सगळ्यात महत्वाचं असतं. एकंदर त्या शेतकऱ्याला ज्यावेळेस आपलं हंगाम सुरू करायचा खरीपाचा, तर त्याला कर्ज लागतं, बियाणं खरेदी करायचं, निविष्ठा खरेदी करायचं, त्याच्याकरता लागतं कर्ज वाटपाची खरोखरची परिस्थिती. मुद्दाम आता तुम्ही नवीन आहे, पहिला आढावा घ्या की कर्ज वाटपाची खरोखर परिस्थिती काय आहे, किती कर्ज वाटप झालं, किती शेतकऱ्यांना कर्ज मिळालं. तुम्हाला सांगतो 25-30% ज्यादा शेतकऱ्यांना कर्ज मिळालेलं नाही. एकंदर तुमच्या राज्यातल्या जिल्हा बँका ज्या आहेत त्या सगळ्या सोसायटी आणि जिल्हा बँका हे महत्वाचं इन्फ्रास्ट्रक्चर जे आहे ते काम करत असतं शेतकऱ्याकरता. परंतु तिथे अवस्था किती जिल्हा बँकेची चांगली आहे असं विचारलं तरी अवघड गोष्ट आहे. आणि त्यामुळे त्या शेतकऱ्याला त्याचा निविष्ठा घेण्याकरता कर्ज मिळालं नाही, ही अवस्था सगळ्यात महत्वाची. सहज म्हणून आणखी एक उदाहरण देईल, तुम्ही आजच तपासलं पाहिजे आणि त्याच्यामध्ये मार्ग काढला पाहिजे. धुळे जिल्ह्याकरता तिथली बँक अडचणीत आहे. नाबार्डने एक निर्णय घेतला की 100 कोटी रुपये ते धुळ्या बँकेला द्यावं आणि त्याच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटावं. चांगला निर्णय होता. 100 कोटी रुपये भांडवल मिळालं, ते शेतकऱ्यांना वाटायचं आणि त्याच्यातून पीक कर्ज वाटलं जाण्याचं. त्यानंतर पुन्हा एक निर्णय असा आला MSC बँकेकडून की त्या MSC बँकेनं देणारे 100 कोटी मधून 70 कोटी रुपये हे तुम्ही फिक्स डिपॉझिट मध्ये ठेवा, त्याला 4% व्याज देऊ म्हटले आणि 8% कर्ज बाकीचं. आता राहिले 30 कोटी रुपये. अजून निर्णय धुळे जिल्ह्यामधला कर्ज वाटपाचा निर्णय अद्याप झालेला नाही, ही वस्तुस्थिती आहे. राष्ट्रीयकृत बँका तुम्हाला शेतकऱ्याला जवळ करायला तयार नाहीत, त्या कर्ज देऊ शकत नाहीत. माननीय मुख्यमंत्र्यांची एक बैठक असते सगळ्या बँकेची घेऊन आणि त्यामध्ये त्या सूचना दिल्या जातात, पण त्याची अंमलबजावणी कधीही खाली केली जात नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. आज महाराष्ट्रातला शेतकऱ्याला निविष्ठा खरेदी करण्याकरता 30% शेतकऱ्यांना फक्त कर्जाचं वाटप झालेलं आहे. बाकी शेतकरी मात्र त्याला कोणती मदत नाही. म्हणजे पूर्वी गारपीट झाली, अतिवृष्टी झाली, त्याची मदत पोहोचली नाही आणि ही सुद्धा मदत पोहोचली नाही, अशा प्रकारची अवस्था पूर्णपणे त्यामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला सहज म्हणून सांगेल की निविष्ठांच्या बाबतीत, बियाणाच्या बाबतीत काय अवस्था आहे. अध्यक्ष महोदय, बियाणाचं हे सगळ्यात महत्वाचं शेतीमध्ये काय असतं, बी चांगलं तर पीक चांगलं. बियाणं जर व्यवस्थित मिळालं नाही तर काय करायचं. आणि त्या बियाणाच्या बाबतीत चाललेला काळा बाजार इतका मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे. खोटे नाटे बियाणं येत आहेत आणि ते बियाणं घेण्याकरता लोक, आपले शेतकरी मंडळी आपल्याला दुसऱ्या राज्यामध्ये जात असतात. तेलंगणामध्ये आपले शेतकरी जात आहेत. तिथं त्यांना सांगितलं होतं की चला तुमच्याला असं बियाणं देतो, तसं देतो, ते ज्यादा भावाने देतो आणि ते त्या बियाण्याची खरेदी आपली शेतकरी बांधव करत असतात आणि त्याच्यातून एक खोटं बियाणं जे येतंय त्याचा परिणाम संजय गायकवाड बोलतायत त्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय. अध्यक्ष महोदय, खतांच्या बाबतीत सुद्धा जर परिस्थिती आपण पाहिली तर खतांची स्थिती सुद्धा एकंदर जी आहे, खतांच्या किमतीच्या बाबतीत मी तुम्हाला सांगेन, खरं म्हणजे सगळ्या बाबतीत उत्पादन खर्च वाढल्यानंतर सरकारने काही गोष्टीत मदत केली पाहिजे. हे वर्ष असं आहे की ह्या वर्षामध्ये खताच्या ज्या आंतरराष्ट्रीय किमती आहेत त्या खाली आलेल्या आहेत, कमी झालेल्या आहेत. अशा वेळेस मदत करायला पाहिजे होती केंद्र सरकारनं आपल्याला. परंतु केंद्र एवढं म्हणतं की खताच्या किमती वाढणार नाही, पण आंतरराष्ट्रीय बाजारात DAP, युरिया, MOP या खताच्या किमती खूप कमी झाल्या आहेत आणि सरकारनं काय केलं, सरकारनं अनुदानामध्ये कपात केली. DAP मध्ये अनुदानामध्ये 15,792 रुपये प्रत्येक टनाला कपात केली, अनुदानामध्ये कपात केलेली. नत्रयुक्त खतामध्ये प्रत्येक किलो मागे 21 रुपये 53 पैशाची कपात केली. स्फुरद मध्ये
प्रत्येक किलो मागे 25 रुपये 90 पैशाची कपात केली. पोटॅश मध्ये 7 रुपये 74 पैशाची कपात केली. गंधकामध्ये 2 रुपये 80 पैशाची कपात केली. म्हणजे केंद्र सरकारनं पैसे वाचवण्याचा कार्यक्रम केला. सरकार करता पाठीशी उभे राहिले नाही ही अवस्था आपल्या सगळ्यांना पाहायला मिळते आहे. आणि म्हणून या सगळं खते असेल, बी बियाणं असेल, कीटकनाशक असेल, कर्ज असेल, ह्या सगळ्या बाबतीतली उदासीनता या शासनाची आहे. कोणतंही लक्ष नाही शेतकऱ्याकडे, अशा प्रकारची अवस्था आहे. आणि त्याचाच एक परिणाम आपण पाहत आहोत. खरं म्हणजे काही गोष्टी अशा लक्षात आल्या. एक आपण पाहिलं असेल की मध्यंतरी खूप बातमी ती चालली, विशेषतः अकोला जिल्ह्यामध्ये काही म्हणजे सरकारी अधिकारी आहोत असं दाखवून तिथे काही छापे टाकण्याचं काम सुरू झालं होतं. आणि नंतर लक्षात आलं की ते कोणी सरकारी अधिकारी नाहीच आहेत. असेच ते कार्यकर्ते गोळा झाले 4-5 जण आणि अशा टोळ्याच्या टोळ्या या राज्यामध्ये फिरतायत. कोणतरी तत्कालीन कृषी मंत्र्यांचे पीए दीपक गवळी हे त्याचे प्रमुख त्यांनी आणखी मित्र गोळा केले आणि छापे टाकायचा कार्यक्रम चालू केला. हे उदाहरण एक आहे. आणि तिथल्या जे काही व्यावसायिक आहे त्यांनी दिल्ली पोलीसला कंप्लेंट जी दिली ते म्हणतायत की आमच्या जीवाला सुद्धा भीती वाटते, दहशत निर्माण झालेली आहे, आम्ही व्यवसाय कसा करायचा, लोक हे येऊन पैसे मागतायत. हे चित्र एक उदाहरण म्हणून अकोला आहे, पण हे महाराष्ट्राचं चित्र हे सुद्धा आपण या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. एकंदर एक महामंडळाचं जे कृषी उद्योगचं ऑर्गॅनिक कीटकनाशकाच्या खरेदी संदर्भातला सुद्धा 150 कोटी रुपयाचं एक मोठं स्कॅन्डल आहे. कृषी मंत्री महोदय, हे आता तुम्हाला हे सगळं तपासायचं नाही, हे दुरुस्त करायचंय. तुम्हाला तपासा, जे दोषी असतील त्यांना शिक्षा झाली पाहिजे, तो कोणी असो त्याला शिक्षा झाली पाहिजे, ही जबाबदारी आपली आहेच. परंतु त्याबरोबर अशा पद्धतीनं जे काही घडतं आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे याची काळजी सुद्धा तुम्हाला घ्यायची आहे. सिल्लोड कृषी महोत्सवाबद्दल मी काही आता फार बोलत नाही. एक संगणकाची खरेदी काही निधी होता आणि कृषी विभागात संगणक त्याची खरेदी करण्याचा निर्णय झाला, पण निविदा मात्र शेवटी काही झाल्या नाही. अशा प्रकारचे अनेक उद्योग हे झालेले कृषी विभागामध्ये झालेले आपल्याला दिसत आहेत. याला कारण असं की हे शासन लिहिलेला प्रस्ताव किती सुंदर असला तरी वस्तुस्थितीमध्ये मात्र चांगली परिस्थिती नाही. महाबीज सारखं एक सुंदर असं संस्था मी पाहिली, 6 वर्ष जवळून पाहिलं महाबीज, की जे बियाणाच्या क्षेत्रामध्ये मोठा जो वाटा असायचा तो महाबीजचा असायचा आणि दर्जेदार उत्पन्न करता त्या बियाणा करता म्हणून त्यांचा एक लौकिक होता, लोकांचा विश्वास होता. आता महाबीजची परिस्थिती काय आहे, मुद्दाम अकोल्याला एकदा जा, बसा आणि समजून घ्या, त्यांना ताकद देण्याचा प्रयत्न करा. एकंदर या काळामध्ये 14 सालानंतरच्या ज्या अडचणी झाल्या त्याचा ते सगळं दुरुस्त करावं आपल्याला लागणार आहे. म्हणून महाबीज विद्यापीठांमध्ये, विद्यापीठ एक महत्वाचं क्षेत्र असतं, पण विद्यापीठांमध्ये आजची स्थिती अशी आहे की तिथे 50% स्टाफ नाही. त्यांच्याकडून अपेक्षा करतो आपण विद्यापीठाने हे संशोधन करावं, ते संशोधन करावं, असं करावं, तसं करावं. विद्यापीठांकडून अपेक्षा खूप करतं. काय करतंय विद्यापीठ आपण सहज विचारतो, अरे पण त्यांना तुम्ही स्टाफ देता का? आम्ही होतो त्यावेळेस आदरणीय पवार साहेब केंद्रामध्ये आणि मी राज्यामध्ये असताना मुद्दाम विद्यापीठांना जाऊन विचारा का तुम्हाला कोणता कालखंड सगळ्यात चांगला वाटतो आणि मला परत उत्तर द्या. त्यांना विचारून उत्तर द्या. ते सांगतील की आमचा जो कालखंड आहे तो 6 वर्षाचा कालखंड हा सुवर्ण काळ होता असं म्हटल्याशिवाय राहणार नाही, असा आत्मविश्वास मला वाटतो. कारण तितकं लक्ष आम्ही त्यांच्याकडे दिलं होतं. एक संधी म्हणून आम्ही पाहिलं होतं, मदत करण्याचा प्रयत्न केला होता. अध्यक्ष महोदय, मी जास्त बोलत नाही कारण आणखी एक विषय आहे तो विम्याचा. विम्याच्या बाबतीत काय करायचं ठरवलं हा मोठा प्रश्न तुमचा आहे. 1 रुपया विमा घोषणा फार सुंदर आहे, पण घोषणा सुंदर असली तरी एकंदर अंमलबजावणी कशी चालली, किती लोकांनी विमा उतरवला, 1 रुपया करता त्याला काय काय त्रास होतो. असं आहे की 1 रुपया भरायचा आहे त्याला, पण त्याच्याकरता सेवा केंद्रामध्ये कुठेतरी जावं लागतं. ते सेवा केंद्रावाले ते शहराच्या ठिकाणी किंवा कुठं असतील तिथं गेल्यानंतर तो रुपया भरण्याकरता ते 250 रुपये घेतो त्यांच्याकडून. तुमचा रुपयाचा हिशोब राहिला कुठे 1 रुपया विम्याचा. शेवटी काय झालं, एकंदर लोकांचा प्रीमियम हा विषय इतका महत्वाचा नव्हता. प्रीमियम भरायला शेतकरी कधी तयार होता, परंतु ज्या कंपन्या तुम्हाला आतापर्यंत फसवत आल्या
आणि ज्या पद्धतीनं नुकसान झाल्यानंतर मदत मिळाली पाहिजे हे मान्य केलं पाहिजे. की विमा म्हणजे काय तुम्ही प्रीमियम भरला म्हणजे विमा मिळालाच पाहिजे असं नसतं. पण जर नुकसान झालं तर मदत मिळाली पाहिजे. ती मिळाली का असा प्रश्न जर विचारला तर अनेक वेळा या कंपन्यांनी आपल्याला फसवलेलं आपल्याला दिसतंय. 1 रुपया विमा हा महत्वाचा नव्हता. खरं म्हणजे एक मध्यंतरी बीड पॅटर्न आपण मागच्या 2.5 वर्षामध्ये आम्ही असताना बीड पॅटर्नची चर्चा झाली. दादा भाऊ त्यावेळेस कृषी मंत्री होते, आम्ही एकत्र बसत असायचं, मला बोलून घेत होते ते. आणि बीड पॅटर्नची चर्चा जी होती, या सगळ्या कंपन्या आपल्याला फसवतात आणि नफेखोरी, प्रचंड नफेखोरी करतात. शेतकऱ्याला काही तोटा देत नाही, काही देत नाही आणि नफेखोरी करतात. याच्यावर उपाय म्हणून बीड पॅटर्नचा जो प्रकार होता की 10% मदत, जर त्यात नुकसान जर कंपनीचं झालं तर आपण 10% देणार किंवा फक्त त्याला नफा एकदम मरू द्यायचं नाही, त्याला बी मदत करायची आणि आपल्याला मदत झाली पाहिजे असा प्रकारचा पॅटर्न होता. केंद्र सरकारकडे आम्ही तो प्रस्ताव दिला आणि त्यावेळेस केंद्राने महाराष्ट्राला काही मान्यता दिली नाही, परंतु दुसऱ्या राज्यांना मात्र बीड पॅटर्न करता मान्यता दिली असं आम्हाला समजलं. आता तर काही अडचण राहिली नाही ना. काय तो बीड पॅटर्न आहे, तुमचाच पॅटर्न आहे, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही लक्ष घालतो त्यावेळेस. तर तो काय आहे तर तसा पॅटर्न आणा ना. आता ह्या कंपन्यांच्या फसवणुकीच्या बाबतीत काय काय सांगायचं. खरं म्हणजे प्रत्येक जिल्ह्याची एक उदाहरण आहे. प्रत्येक जिल्हा एवढं सांगायला गेलं तर खूप मोठं आहे, पण प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याची फसवणूक झाली आणि निवळ शेतकऱ्याची नाही तर सरकारची सुद्धा फसवणूक त्यांच्या माध्यमातून झाली आहे, नाकारता येणार नाही. आणि हजारो कोटी रुपयाचा मलिदा पळवण्याचं काम त्या कंपनीने केलंय. त्यांच्यावर बंदी घालून धरली तरी काय करणार तुम्ही. आणि असं मजल उदाहरणं, इतके उदाहरणं जिल्हावार की त्या ठिकाणी काहीही शेतकऱ्याला मिळालं नाही आणि प्रीमियम मात्र गेला, सरकारचे पैसे गेले, कंपन्या मालामाल झाल्या आणि त्यांना विचारायचं कोणला. विचारायला कोणी माणूसच नसतो, कारण त्याचे जो ते म्हणतात माणसं नाही, ऑनलाईन विचारा म्हणतात. आणि शेतकऱ्याला जाब विचारायला, कृषी अधिकाऱ्याला सुद्धा जाब कोणला विचारायचा हा प्रश्न त्या कंपनीच्या बाबतीत पडतो. या कुठेतरी सगळ्या दुरुस्त झाल्या पाहिजे आणि ही अपेक्षा साहजिकपणे आमची आहे. मी या निमित्ताने सांगितलं की खूप मोठा प्रस्ताव आहे. अनेक विषय, शेती हा विषय, अनेक विषय त्याच्यामध्ये येतात. निश्चित शेतकऱ्याच्या भोवती खूप प्रश्न आहेत, त्या प्रश्नावर लक्ष घातलं पाहिजे. दुर्दैवानं मला असं दिसतं की प्रस्ताव सुंदर लिहिलाय, वस्तुस्थिती ती नाही. सगळ्या सदस्यांनी आपल्या आपल्या मतदारसंघात तपासून पाहावा योजना ह्या कशा चालल्या. तुमचं सुद्धा मत तसं बनल्याशिवाय राहणार याची खात्री आहे. आणि म्हणून हा प्रस्ताव जो आहे या बाबतीत मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, 2 उपमुख्यमंत्री सगळे आहेत, गांभीर्यपूर्वक शेतकऱ्याच्या पाठीशी कसं उभं राहायचं याचा विचार तुम्ही केला पाहिजे. नाही तर शेवटी शेतकरी त्याचा रोज दाखवल्याशिवाय राहणार नाही याची खात्री मला वाटते. एवढंच या निमित्तानं सांगतो आणि माझे 2 शब्द संपवतो. सन्माननीय सदस्य हरिभाऊ बागडे. अध्यक्ष महाराज, 293च्या प्रस्तावावर मी माझे विचार व्यक्त करण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महाराज, 293च्या प्रस्तावामध्ये अनेक विषयाचा समावेश या ठिकाणी केलाय आणि आता जी परिस्थिती आहे की पावसाळा सुरू होऊन 1-1.5 महिन्यापेक्षा अधिक काळ लोटलाय. खरं म्हणजे गेल्या वर्षी आणि या मे महिन्यापर्यंत अनेक वेळा पाऊस पडला आणि आताही पावसाळा सुरू झाल्यानंतर, मृग नक्षत्र लागल्यानंतर तो पाऊस पडतोय, तो आपल्याला आकाशात तर दिसतोय, काही ठिकाणी जमिनीवरही पडतो, पण अनेक भागामध्ये झाडाखाली मात्र कोरडं आहे. आणि म्हणून इतका कमी पाऊस, अगदी शॉवरमध्ये सुद्धा थोडं पाणी जादे असेल इतक्या बारीक सारखा पाऊस पडतोय. आणि त्याने जमिनीची ओल ही फार गेलेली नाही, 1, 2 इंच 3 इंचापेक्षा अधिक ओल गेलेली नाही. आणि अशाही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याने पिकाची लागवड केली, पेरणी केली, पण ती पेरणी जरी कागदावर 70-80% दाखवलेली असेल, काही भागात त्याच्यापेक्षा कमी झाली.
30-50% पण काही भागात झाली नाही. काही तालुक्यामध्ये विशेषतः काही तालुके असे आहेत की त्या तालुक्यामध्ये याच्यापेक्षा कमी पेरणी झाली, अजिबात पाऊस पडलेला नाही. आणि म्हणून या सगळ्या परिस्थितीवर आपल्याला गेल्या वर्षी जे काही पाऊस चांगला होऊन पीक चांगलं आलं होतं त्या पार्श्वभूमीवर यावर्षी पाऊस धोका देतो की काय अशी एक मानसिकता शेतकऱ्याची झाली. आणि म्हणून असा पावसाळा जो आहे यावर्षी जसा बारीक बारीक पाऊस पडतोय तसा 2012 मध्ये अशाच प्रकारचं चित्र होतं आणि ते पूर्ण पावसाळ्यापर्यंत राहिलं. आणि त्या वर्षी 2012चा दुष्काळ हा 1972च्या दुष्काळा इतका होता अशी चर्चाही त्यावेळेला झाली. आणि म्हणून 72चा दुष्काळ तर फार मोठा होता, 12चा दुष्काळ त्या मानाने कमी, पण 12च्या दुष्काळासारखी आज पावसाची स्थिती आहे. पाऊस पडून गेला आणि पावसाचा खंड पडला, अगदी 15 दिवस पडला, 3 आठवडे पडला, महिना पडला, हे आम्ही समजू शकतो. पण ज्यावेळेला जोराचा पाऊस पडतो, नद्या नाल्याला पूर येतो, त्यावेळेला पाझर तलाव धरणं भरतात आणि पावसाचा खंड पडला तर मग असलेलं विहिरीचं पाणी किंवा तलावातलं पाणी पिकाला देऊन पिकं वाचवता येऊ शकतात. पण आज अशी जरी पिकं तुम्हाला दिसत असली त्याची वाढ मात्र नाही. पीक तर दिसतंय, 15-15, 3-3 आठवडे, महिना झालाय पिकं लावून सुद्धा पेरणी करून, पण ते 1 फुटाच्या वर कुठं वाढलेलं नाही. त्याचं कारण असं आहे की जमिनीत पुरेशी ओल नाही आणि थोडी ओल नसल्यामुळे जमीन भुसभुशीत आहे. अजून जोराचा पाऊस पडला, चांगला पाऊस पडला तर जमीन थोडी ताठ होते, कडक होते आणि मग पीक देखील वाढायला सुरुवात होते. आणि म्हणून भुसभुशीत जमीन असल्यामुळे हे अजूनही पीक वाढायला तयार नाही अशी आज स्थिती आहे. या वर्षी एक भीती निर्माण व्हायला लागली की पाऊस जर असाच राहिला तर पिण्याच्या पाण्याचं संकट हे आल्याशिवाय राहणार नाही. केंद्र सरकारने एक योजना जाहीर केली 2019ला. केंद्र सरकारने घोषणा जाहीर केली होती, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी घोषणा जाहीर केली होती की हर घर नळ आणि जलजीवन मिशन आणि प्रत्येक घरामध्ये नळ जाईल. परंतु त्यावेळची ती घोषणा आजही महाराष्ट्राच्या याच्यामध्ये अंमलात आलेली नाही. आम्हाला आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं माहित आहे. ही योजना 2020ला महाराष्ट्रात सुरू झाली, परंतु प्रत्यक्ष अंमलबजावणी त्याची होतच नव्हती. त्या गावात जाऊन त्या गावातला सर्वे व्हायला पाहिजे होता, त्या गावात जाऊन तिथल्या लोकांना विचारलं पाहिजे होतं, ग्रामपंचायतच्या लोकांना त्यांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं की तुमच्या गावाला काय हवंय. तुम्हाला विहीर आहे, पाण्याची टाकी आहे, पाईपलाईन आहे का आणखी काही तुम्हाला या योजनेत पाहिजे. तुमचा आत्ताचा जो सोर्स आहे पिण्याच्या पाण्याचा तो पुरेसा आहे का त्याच्यापेक्षा आणखी दुसरा स्रोत दुसरा घ्यावा लागेल याची कुठंही वाच्यता केली नाही. आमच्या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये याचा सर्वे करायला आमच्या त्यावेळेच्या अधिकाऱ्याने एक एजन्सी नेमली, एक रिटायर इंजिनियर नेमलाय आणि त्याला त्या सर्वे करायसाठी एका जिल्ह्यातला 18 कोटी रुपयाचं मानधन ठरवलंय. प्रत्यक्ष 3-4 कोटी रुपये दिलेत. हे नवं सरकार आल्यानंतर, आमचे पालकमंत्री आल्यानंतर 8-10 महिने सुद्धा त्याची वाच्यता झाली नाही, माहिती नाही कोणाला. आणि मग एकदा जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये त्याची चर्चा सुरू झाली. गावगावचे कार्यकर्ते भेटायला लागले की आमच्या गावात नळ आला, आमच्या गावात योजना आली, त्याचं भूमिपूजन करा, त्याचं आणखी काही करा. चौकशी केल्यानंतर
आम्ही गावातल्या लोकांना विचारलं की तुमच्या गावामध्ये सर्वे झाला का, तर तो माहिती नाही, कोण कॉन्ट्रॅक्टर हे माहिती नाही, परस्पर सगळं झालं. आणि आता ज्या गावामध्ये टाक्या हव्या त्या गावात टाकीची क्षमता नाही, ज्या गावाचा चांगला पिण्याचा पाण्याचा स्रोत पाहिजे तो शोधला नाही. अनेक ठिकाणी विहीर नकोय तिथं विहीर खोदून ठेवायचा प्रयत्न केला. अशा प्रकारचं हे जलजीवन मिशन या मधल्या सरकारच्या काळामध्ये राबवलं गेलंय. आणि म्हणून नुसतं गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्ट देणं एवढाच उद्देश त्यांच्या डोळ्यासमोर होता आणि गुत्तेदाराला कॉन्ट्रॅक्ट देऊन बसले. ती सुद्धा कुणालाही कल्पना नव्हती, कोणत्या लोकप्रतिनिधीला कल्पना नाही, कुठलं जिल्हा नियोजन मंडळी त्याची विचार केलेला नाही. आणि म्हणून पिण्याचं पाण्याचं संकट जे केंद्र सरकारने ठरलं होतं की प्रत्येक घरामध्ये नळ गेला पाहिजे, आमच्या आया बहिणीला डोक्यावरून कुठून पाणी आणायचं प्रसंग येऊ नये, त्याच्यासाठी जे प्रकारे ही योजना केली ती या मधल्या सरकारच्या काळामध्ये पार वाटोळं करून टाकलंय. केवळ म्हणजे गुत्तेदाराला काम देणं एवढाच उद्देश समोर ठेवला आणि त्या योजना दिल्या. आज काही ठिकाणी योजना चालू आहे, काही ठिकाणी बंद आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की याचा देखील आता गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे असं वाटतं. त्या शेतकऱ्याच्या दृष्टीने वीज मिळणं महत्वाचे असतं. शेतकऱ्याला बऱ्याच वेळेला पाणी असतं त्याच्या विहिरीला पाऊस पडल्यानंतर, आणि त्या विहिरीला पाणी असतं पण वीज मिळत नाही. आपल्या या सरकारने एक घोषणा केली की आम्हाला शेतकऱ्याला दिवसा वीज देण्यासाठी सौर ऊर्जेचा वापर करू. पण जरी योजना सांगितली असली तरी अजून जिल्ह्यातून त्याचा सर्वे होऊन त्याच्या योजना तयार झालेल्या नाही. माझा आग्रह राहील या निमित्ताने की शेतकऱ्याला दिवसा वीज द्यायची असेल, संकटकाळी त्याला मदत करायची असेल तर आता या सौर ऊर्जेचा प्रकल्प जो आहे, कारण सौर ऊर्जा ही आपल्याला फुकट मिळणारी ऊर्जा आहे, तर फक्त त्याला जे हे लागतं इन्स्टिट्यूट लागतात तेवढे आपल्याला देणं आहे, परंतु अनेक वर्ष त्याचा फायदा आपल्याला मिळणार आहे. तर ही सौर ऊर्जाची योजना शेतकऱ्याला दिवसा लाईटच्या संदर्भात जी केलेली आहे ती पूर्णत्वाने झाली पाहिजे, पूर्ण ठिकाणी झाली पाहिजे, संपूर्ण तालुक्यात झाली पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी सरकारी जमिनी आहे, गायनासारख्या असतील आणखी कुठल्या असतील तर त्या सुद्धा घेऊन ताबडतोब केलं पाहिजे. काही ठिकाणी तर जिथं जमीन मिळणार नाही तिथं भाड्याने सुद्धा घेण्याची सरकारची तयारी आहे. पण अजून खालच्या अधिकाऱ्यांनी, जिल्हा पातळीच्या अधिकाऱ्यांनी त्याचा गांभीर्याने विचार केलेला दिसत नाही आणि अजून त्यामुळे या योजनेला पाहिजे तेवढी गती मिळत नाही. अशा प्रकारचं धोरण दिसतंय, ते तातडीने राबवलं गेलं पाहिजे असं माझा आग्रह आहे. अध्यक्ष महाराज, आपल्या राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी अतिशय एक चांगली शेतकऱ्यासाठी योजना आणली होती. त्यांना माहित होतं की जर शेतकऱ्याला शेतीला पाणी असेल तर शेतकऱ्याला पाणी आणि वीज मिळालं तर शेतकरी त्याच्या हिमतीवर कुठलं बियाणे लावायचं, कसं मेहनत करायची हे सगळं करून तो चांगलं पीक घेऊ शकतो. पण पाणी नसेल पिकाला तर शेतकरी हतबल होतो. आणि म्हणून त्यांनी एक योजना केली होती जलयुक्त शिवार, तिच्यावर टीका टिप्पणी झाली. पण तुम्हाला सांगतो या जलयुक्त शिवार योजनेमुळे आज अनेक भागामध्ये जे पाण्याची पातळी वाढली, जी पाण्याची पातळी इतक्या खोल गेली होती तर ती खूप वरती आली. 1-1 मीटर फक्त विहिरी राहिल्या होत्या किंवा काही विहिरी तर वरतून वाहत होत्या. हे जलयुक्त शिवाराचा परिणाम होता. आणि म्हणून जलयुक्त शिवार प्रत्येक खेड्यामध्ये, हे प्रत्येक नाल्यामध्ये, प्रत्येक नदीमध्ये हे खोलीकरण झालं आणि त्या खोलीकरणाचा परिणाम साठलं पडलेला पाऊस थांबला, वाहणारं पाणी थांबलं, जमिनीत जिरलं, विहिरीला पाणी आलं आणि शेतकऱ्याला त्याचा फायदा घेता आला.
आणि म्हणून शेतकऱ्याला पावसाळ्यावर एकच पीक घेता येत होतं, ते डबल पीक तो घ्यायला लागला. काही ठिकाणी टिबल पीक त्या शेतकऱ्याने घेतलं, त्याच्या उत्पन्नामध्ये भर पाडली. इतकी चांगली योजना होती, पण मधल्या 2.5 वर्षाच्या सरकारने ती योजना बंद केली. बरं, बंद केली ते केली, तिचा इतका बोबाटा केला कॅंगनी त्याच्यावर ताशेरे ओढले. मी ते ताशेरे वाचले. काय म्हणलं कॅंग असं म्हणलं की त्या इथं जलयुक्त शिवार राबवलं, मग इथं पाणी का नाही दिसत? अरे पाऊस पडला तर ते पाऊस साठवायची क्षमता केली होती. पाणी जलयुक्त शिवार काही पाणी उत्पादन होणार नव्हतं, जलयुक्त शिवाराने, तर पडलेलं पाण्याचं साठवण होईल. आता पाऊस पडला नाही तर साठवण कुठं होईल? आणि काही भागात साठवण झालं नाही. आणि हे पाहायला गेले मे महिन्यात गेले आणि त्याने सांगितलं तिथं त्याचं वाक्य आहे की शेतकऱ्यांनी त्या जलयुक्त शिवारामध्ये खंदक खोदले होते, ते शेतकऱ्यांनी बुजवून टाकले. आता खंदक आपण शेतकरी आहात, आपल्याला माहित आहे की जमिनीची लेवल करताना आपण एक चर करतो, छोटा चर करतो आणि ते उलट्या बाजूला करतो. म्हणजे पाणी ज्या बाजूला थांबायचं असेल त्याच्या विरुद्ध बाजूला करतो, चढाकडून करतो आणि मग काही दिवसांनी ते शेतकरी बुजवून जमीन तयार करून घेतात. त्याला चर म्हणतात. त्यांनी म्हणलं खंदक. आता खंदक चर त्या कॅंगवाल्याला कळत नसेल, खंदक फक्त किल्ल्याला असतो, खंदक शेतात नाही खोदत. एवढं सुद्धा नाही केलं. त्यांनी सांगितलं की ही योजना ही चांगली झाली नाही आणि त्या सरकारने ती योजना बंद केली होती. आणि म्हणून 2-2.5 वर्ष या योजनेपासून शेतकरी वंचित राहिला. या शेतकऱ्याला जाऊन विचारा तुम्ही की ही योजना चांगली आहे का वाईट आहे. ज्याने विरोध केला होता त्याच्या तालुक्यात सुद्धा ही योजना चांगली झाली आणि त्याच्या तालुक्यातले शेतकरी सुद्धा आज सांगतात की योजना चांगली आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा या नव्या सरकारने ही योजना चालू केली, त्याबद्दल त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो. या शेतकऱ्याच्या मदतीसाठी खरं म्हणजे आता विहिरीचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम सरकार शेतकऱ्याच्या दारी, आणि यामुळे सुद्धा अनेक शेतकऱ्याला विहिरी खोदायला आज सरकार मोठ्या प्रमाणात प्रयत्न करते. 4 लाख रुपये एका शेतकऱ्याला मदत मिळते, आर्थिक मदत मिळते. आणि म्हणून हे 4 लाख रुपये मिळाल्यानंतर खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी विहिरी खोदल्या, त्याचं बागायत झालं की शेती त्याचं उत्पन्न वाढलं. परंतु ज्या ठिकाणी शेतकरी सरकारी पैशावर विहीर खोदतो त्या ठिकाणी त्याला विजेचा सप्ला हा त्वरित झाला पाहिजे आणि त्या दृष्टीने सुद्धा प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. आणि म्हणून ते देखील आपल्याला करण्याची गरज असं मला वाटतं. जसं अनेक शेतकऱ्याला विहीर दिली, अवजारे दिले आणि अन्नधान्य आता जवळपास 80% शेतकऱ्यापर्यंत आता मोफत अन्नधान्य आपण देतो. गरीबाला तर देतो, पण गरीब शेतकऱ्याला पण आपण देतोय. केंद्र सरकार गेली 4 वर्ष देशातल्या 80 कोटी जनतेला मोफत धान्य देतं. ही आपल्या सरकारची केंद्राची ही मोठी उपलब्धी शेतकऱ्याच्या दृष्टीने आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा निश्चितपणे त्याचा फायदा होतोय. आता गेल्या वर्षी सततच्या पावसाने म्हणजे अतिवृष्टीमुळे नुकसान झालं, त्याला नुकसान भरपाई दिला जातो. परंतु एकाच वेळेला 65 mm पाऊस पडला त्याला अतिवृष्टी म्हणतात. पण आठवडाभर 50 mm तरी पाऊस पडला तरी त्या नियमात अतिवृष्टी येत नाही. कारण 65 mm पाऊस 24 तासात पडला पाहिजे. 24 तासात 25 mm 50 mm पडला आणि सतत 8 दिवस पडला तरी त्या योजनेमध्ये ते बसत नाही. आणि म्हणून अशा शेतकऱ्याला सुद्धा मदतीचा हात आपल्या सरकारने दिलाय. परंतु त्यातूनही काही शेतकरी अजून वंचित राहिले असतील
तर त्यालाही तो पैसा मिळाला पाहिजे, ते अनुदान मिळालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी मी या निमित्ताने करतोय. बऱ्याच वेळेला आता आमचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेबजी थोरात आता गेलेत बाहेर, ते म्हटलं की बाजारभाव कोसळले पण आमदार फोडण्या चालू आहे, आमदाराच्या फोडाफोड. आता बाजारभाव कोसळतात कधी? बाजारभाव कोसळ ज्यावेळेला उत्पन्न वाढतं तेव्हा भाव कोसळतात, ज्यावेळेला उत्पन्न कमी होतं त्यावेळेला भाव वाढतात. ही सामान्य प्रक्रिया आहे. आणि उत्पादन वाढतं कधी? तर पाऊस पाणी असला तर, पाऊस पाणी असला तर उत्पादन वाढतं, त्यावेळेला भाव कमी होतो. परंतु ज्याला उत्पादन कमी असतं त्यावेळेला भाव प्रचंड वाढतोय. आता टमाट्याच्या भावाने तर रोज पेपरला आपण वाचतोय, अनेक गोष्टी वाचतोय, कारण त्याचं उत्पादन कमी आहे, उत्पादन कमी आहे आणि म्हणून त्याचे भाव वाढतात. हेही आपण लक्षात घेतलं पाहिजे. मागेल त्याला शेततळं तर दिलंच. ज्या गावात एक एक शेततळं नव्हतं, पोखराच्या या योजनेमुळे त्या गावाने 25, 30, 50 शेततळे केलेत. जिथं एकही नव्हतं 4 वर्षापूर्वी, तिथे आता गावात 25 पेक्षा अधिक शेततळे झाले आणि अजूनच शेततळे चालू आहे. यांच्या काळात कधी ही योजना आली नाही आणि आली असेल तर राबवली गेली नाही. त्याचबरोबर शेततळ्याबरोबर मोटार दिली, ठिबक दिले आणि त्याचाही फायदा आज शेतकऱ्याला होतोय, त्याचं उत्पन्न वाढण्याच्या दृष्टीने होतोय. बाळासाहेब असंही म्हटलं की जिल्हा बँकेची अवस्था वाईट आहे. कोणी केली? जिल्हा बँकेची अवस्था वाईट कोणी केली? काल परवा झाली का? हे नवं सरकार आल्यावर झाली का? देवेंद्रचं सरकार होतं त्यावेळेला झाली का? त्यांच्याच काळात झाली. हा, तिकडे सगळे नाही, बसून बोलू नका, सगळे नाही, बसून बोलू नका. अर्ध्यापेक्षा तिकडे जास्त आहे. त्यांच्या काळात जादा झाली, त्यांच्या काळात वाईट अवस्था झाली. अजून सुधारलं नाही, बँका अजून सुधारत नाही. आणि म्हणून मला आपल्याला सांगायचं की आज शेतकऱ्याला आवश्यक तेवढं कर्ज देणाऱ्या अनेक संस्था आहेत, त्या देखील त्यांना कर्ज देतात. बियाणे, खते, औषधी. आता याच्यामध्ये खरोखर एक गोष्ट अशी आहे की बियाणं, औषध आणि खत हे शेतकऱ्याला चांगल्या दर्जाचे मिळाले पाहिजे, चांगल्या दर्जाचे मिळाले पाहिजे, ही वस्तुस्थिती आहे. पण बऱ्याच वेळेला भेसळयुक्त खत, भेसळयुक्त बियाणं, भेसळयुक्त तुमचं औषधी हे येतात आणि मग हे जो विक्रेता असतो त्या विक्रेत्याच्या तपासण्या केल्यानंतर त्या विक्रेत्याला दोषी ठरवलं जातं. आता हे आपण विचार केला पाहिजे की निर्माण कोणी केलं, ज्या कंपनीला परवानगी कोणी दिली आणि त्या कंपनीच्या इन्स्पेक्टरच्या देखत या कंपनीला ते उत्पादन करतात, त्याचे सॅम्पल काढून ठेवतात, त्यावेळेला आपलेच इन्स्पेक्टर तपासतात. आता तो सगळा ह्या कंपन्या औषधं तयार करतात, खतं तयार करतात, बियाणं तयार करतात, विक्रेत्याकडे पाठवतो. विक्रेत्याचं काम पॅकिंग जसं घेणं तसं विकणं, पण त्याला दोषी धरलं जातं. माझं म्हणणं आहे की त्याने जर त्याच्यामध्ये काही भेसळ केली असेल, ते पाकिट फोडून दुसरं काही टाकलं असेल तर तो दोषी ठरू शकतो. पण ह्या कंपन्या दोषी असताना विक्रेत्याला दोषी धरून त्याला हॅरेसमेंट केली जाते, त्याचं दुकान बंद केलं जातं, त्याच्याकडून पैसे काढले जातात. हे जे चालू आहे हे बंद झालं पाहिजे. आणि ज्या कंपन्या अशा प्रकारची भेसळयुक्त तयार करत असतील खतं, औषधे आणि बियाणं, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. पहिली कारवाई तर त्यांच्यावर व्हावी आणि मग बाकीच्या विक्रेत्याकडे व्हावी, असं मी या निमित्ताने आग्रह करतो. आणि केंद्र सरकारने युरियाच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेला वेगळ्या मार्गाने वेगळ्या दिशेने करत होते, शेतकऱ्याला युरिया मिळत नव्हता. केंद्र सरकारने लिंबोळी कोटेड असा लिंबोळी तयार केल्यामुळे आज शेतकऱ्याला युरियाची कमी नाही. का? तर त्याचा दुसऱ्या कामाला उपयोग करता येत नाही, त्याला लिंबोळी कोटेड केलेले असल्यामुळे केवळ खत म्हणूनच वापर करावा लागतो. आणि म्हणून पूर्वीच्या वेळेला जसं दुकानाला रांगाच्या रांगा लागायच्या,
शेतकरी रांगा लावून बसायचा, तसं आता कुठेही रांगा दिसत नाही. हेही त्याचं कारण आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की या दृष्टीने केंद्राने सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे हे केलं. या ठरावामध्ये आणखी एक मुद्दा आहे, तो म्हणजे दुधाच्या संदर्भातला एक मुद्दा या ठिकाणी आहे की दुधाला सुद्धा जे भाव वाढवून दिले. खरं म्हणजे दूध सुद्धा आता केवळ आपल्या देशावर अवलंबून नाही दुधाचे भाव, तर जागतिक जगामध्ये दुधाचं उत्पादन, दुधाचे दर हे याच्यावर सुद्धा आपल्याकडे त्याचा परिणाम होतो. आणि म्हणून जगामध्ये आज पावडरचे भाव कमी झाल्यामुळे आज आपल्या इथल्या दुधाचे भाव देखील कमी झाले. आज जरी सरकारने 34 रुपये हा भाव दिला पाहिजे असं पत्रक काढलंय, GR काढलाय, मी त्यांचंही अभिनंदन करतो की आज जे 30 रुपये, 32 रुपये, 33 रुपयापर्यंत आज भाव देणारे काही खाजगी संस्था संघ असतील, कारण त्यांना परवडत नव्हतं म्हणून ते करत होते. आणि म्हणून हा 1-2 रुपये सरकारने वाढवून दिलाय, हे देखील चांगली गोष्ट झाली. मी कृषी मंत्र्याचं, पशुसंवर्धन मंत्र्याचे अभिनंदन करीन. पण दुधाचा हा एक व्यवसाय जो आहे, तो व्यवसाय आपल्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारामध्ये, जगात भारत देखील दुधामध्ये चांगला त्यांचं उत्पादन आहे. आणि म्हणून दुधाचा व्यवसाय हा सामान्य माणसाला आहे. मला अनेक शेतकरी माहिती आहे की ज्या वर्षी पीक पाणी नसेल, त्याला वाटलं यावर्षी जरा उत्पादन कमी आहे, एखादा पाऊस धोका देईल, अशा वेळेला तो एखादी दुसरी गाय घेतो आणि दुधाचा व्यवसाय करतो. आणि दुधाचा व्यवसाय करणारे जे शेतकरी आहेत त्याला दिवसभर काम असतं. सकाळी 5 वाजेपासून रात्री झोपेपर्यंत तो त्या जनावरांच्या दूध काढण्यामध्ये, चारा टाकण्यामध्ये, जनावराला चारा घालण्यामध्ये, सांभाळण्यामध्ये त्याचा वेळ जातो. आणि मी हे पाहिलं की आज शेतकरी मोठ्या प्रमाणात आत्महत्या करतो, पण दुधाचा उत्पादक जो आहे त्याच्या आत्महत्या फार कमी आहे. म्हणजे तो ज्याच्याकडे, मी आमच्या जिल्हा दूध उत्पादक संघामध्ये एका वर्षी प्रयोग केला की त्या जिल्ह्यामध्ये जेवढ्या आत्महत्या झाल्या होत्या त्या सर्व आत्महत्या करणाऱ्या लोकांच्या कुटुंबियाला 10,000 रुपये जिल्हा संघाकडून द्यायचा प्रयोग केला. आणि लक्षात असं आलं की ज्या गावामध्ये दूध सोसायटी नव्हती त्याच गावात आत्महत्या झाल्या. ज्या गावामध्ये दूध सोसायटी पण आत्महत्या झाली तो दूध उत्पादक नव्हता. आणि म्हणून हेही लक्षात येतं की दुधाचा व्यवसाय शेतकऱ्याच्या दृष्टीने हा शेतीला पूरक आणि रोजच्या खर्चाला, आठवड्याच्या खर्चाला उपयोगी पडणारा दुधाचा व्यवसाय आहे. तो देखील आज चांगल्या स्थितीमध्ये आज आहे. आणि म्हणून आपण त्यासाठी सुद्धा सरकारने त्याच्याकडे लक्ष दिलंय. त्याबद्दल ते अधिक लक्ष देण्याची आवश्यकता आहे. एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि मला पुन्हा एकदा सांगतो की या शेतकऱ्याच्या दृष्टीने शेतकऱ्याला वीज, पाणी आणि त्याला लागणारे काही अनुदान, जे नुकसान झालं असेल, पीक विमा योजना आहे, 1 रुपया आज आपण शेतकऱ्यांनी भरावं, बाकी सगळं प्रीमियम राज्य सरकार आणि केंद्र सरकार भरणार आहे. पण मागच्या कधीच्या काळामध्ये, कुठल्या काळामध्ये अशा प्रकारची योजना नव्हती. ही पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये 1 रुपयाचा शेतकऱ्याला विम्याचा खर्च ही महाराष्ट्रामध्ये पहिली आणि देशातली पहिली योजना असावी. आणि म्हणून याच्या संबंधी आता गावगाव मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा भरायची सोय. ज्या तरुण शेतकरी आहे जे मोबाईल हे वापरतात ते स्वतः पीक विमा भरू शकतात. पण ज्यांना ही गोष्ट माहिती नाही ते मात्र केंद्रावर जातात. आणि केंद्रावर सुद्धा आज नगर जिल्ह्यात कदाचित 250 रुपये घेत असतील, पण मी संभाजीनगर जिल्ह्यातल्या काही शेतकऱ्यांनी विचारलं तर 50 रुपये घेण्याचं त्यांनी म्हटलंय. आणि म्हणून 50 रुपये खर्च येतोय. 250 रुपये कदाचित नाशिक जिल्ह्यात, हे नगर जिल्ह्यामध्ये घेत असावेत, परंतु सगळीकडे 50 रुपये घेतात. परंतु तेही घेऊ नये
तर ते सरकारने त्याला जे कागद लागतात, जी व्यवस्था लागते, तर त्याच्यासाठी तो घेतोय. परंतु आमच्या जिल्हा बँकेने आता तोही प्रयोग करायचं ठरवलंय. संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने की तोही खर्च बँक भरण्याच्या मनस्थितीत आलेली आहे आणि म्हणून तोही खर्च शेतकऱ्याला पडणार नाही अशी योजना आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद. 48 अन्वये माझं पर्सनल एक्सप्लेनेशन अतिशय अर्ध्या मिनिटात देतो. अध्यक्ष महोदय, मी सभागृहामध्ये नसताना माझे मित्र सन्मान्य सदस्य विजयराव देशमुख यांनी माझ्या संदर्भामधला उल्लेख करताना असं सांगितलं की आज सकाळी मी इलेक्ट्रॉनिक मीडियासमोर जाताना सन्मान्य विजय देशमुख महिलांच्या अत्याचारासंदर्भामधल्या काही घटनांमध्ये मी त्यांचं नाव घेतलं आणि म्हणून मला समज द्यावी अशा पद्धतीनं त्यांनी या ठिकाणी उल्लेख केला आणि सांगताना त्यांनी असं सांगितलं की माझी मानहानी झाली वगैरे वगैरे वगैरे. त्यांनी माझ्यावर काही कुठला आक्रस्ताळेपणा आरोप केलेला नाही. मी ते पाहूनच आता बाहेर आलो. मी सभागृहात नव्हतो. अध्यक्ष महोदय, मी सन्मान्य विजयराव देशमुखांना एवढंच सांगेन की मी कुठेही आमदार विजय देशमुख असं बोललेलो नाही, माजी मंत्री आमदार विजय देशमुख म्हणून बोललेलो नाही आणि या विजय देशमुखांबद्दल दुरान्वयाने माझा तसा कुठलाही समज किंवा माझी भावना नव्हती. त्यांनी ही गोष्ट माझ्या लक्षात आणून दिली. आणून दिल्यानंतर आम्ही दोघे बाहेर गेलो. मी चहा घेतला, दोघे जण आम्ही एकत्र. आणि मी त्यांना सांगितलं, विजयराव, हे तुमच्या बाबतीत मी अजिबात काही बोलायचं काही कारण नाही, परंतु मला चांगलं आठवतंय की मी आमदार असा काही उल्लेख केलेला नाही. त्याच्यावर त्यांनी मला असं सांगितलं की भास्करराव, माझ्या मतदारसंघामध्ये माझी बदनामी होते, तुम्ही काहीतरी जाऊन बाहेर खुलासा करा. मी त्यांना सांगितलं जरूर करतो. एका सन्मान्य सदस्याची जर अशा पद्धतीनं माझ्या न केलेल्या वक्तव्याबद्दल जर बदनामी होत असेल तर मी खुलासा करतो. तुम्ही अशी व्यवस्था करा की मीडियाच्या लोकांना मला विचारला सांगा की तुम्ही जे विजय देशमुख बोललात ते विजय देशमुख कोण? हे आमदार विजय देशमुख, माजी मंत्री विजय देशमुख की अन्य कोणी विजय देशमुख आहेत? ही मला जर तुम्ही विचारायची व्यवस्था केलीत तर मी नक्की खुलासा करेन. इतकं आमचं सौंदर्याचं वातावरणामध्ये चर्चा झाली तरी देखील त्यांनी हा मुद्दा उपस्थित केला आणि म्हणून मी सभागृहात नव्हतो. मला आल्यानंतर हे सगळं कळलं. मी जाऊन बाहेर युट्यूबवर त्यांनी काय नक्की बोलले ते बघून इथे या ठिकाणी आलो. मी त्यांचा दुरान्वयाने उल्लेख केलेला नाही, एवढंच माझं पर्सनल एक्सप्लेनेशन आहे. चला पुढील सदस्याचं नाव पुकारतो. सन्माननीय सदस्य भास्करराव जाधव, त्यांचं नाव. चला सन्माननीय सदस्य सुनील प्रभू साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, आज सभागृहामध्ये सत्ताधारी पक्षाच्या वतीनं जो 293चा प्रस्ताव आलेला आहे त्या प्रस्तावावर मी माझ्या पक्षाच्या वतीनं विचार व्यक्त करण्याकरता म्हणून या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावावर विचार व्यक्त करत असताना मला आपल्या एक गोष्ट लक्षात आणून दिली पाहिजे की साधारणपणे हे 293चे जे प्रस्ताव आहेत ते प्रत्येक मंगळवारी हा सत्ताधारी पक्षाकडून हा प्रस्ताव येत असतो आणि गुरुवारी हा विरोधी पक्षाकडून हा प्रस्ताव येत असतो. सुधारणा करा, करू नका, काही आज आमच्या बरोबरची जुनी जाणती मंडळी पलीकडे जाऊन बसलेली आहे ज्यांनी विधानसभेचा अध्यक्ष म्हणून अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. माझ्या सर्टिफिकेटची त्यांना काही गरज आहे असं काही मी मानत नाही, परंतु सर्वसाधारणपणे सत्ताधारी पक्षाच्या बाजूने अशा प्रकारचे जे प्रस्ताव येतात त्याच्यामध्ये सत्ताधारी पक्षानं पूर्वी काय निर्णय घेतले होते, त्याचे काय परिणाम झाले, विरोधी पक्षानं कशी चुकीचे निर्णय घेतले, त्याचे काय दुष्परिणाम झाले, अशा पद्धतीनं ह्या 293च्या प्रस्तावामध्ये यापूर्वी कधी उल्लेख असत नसत. तर सर्वसाधारणपणे सरकारच्या समोर एखादी धोरणात्मक जर भूमिका असेल, एखादा धोरणात्मक जर सरकारनं निर्णय घेतला असेल तर त्या निर्णयाच्या अनुषंगानं राज्याच्या एकंदरीत प्रगतीवर, राज्याच्या एकंदरीत आर्थिक स्थितीवर, राज्याच्या एकंदरीत धोरणात्मक निर्णयावर काय परिणाम होणार आहे आणि त्याची दिशा काय असणार आहे आणि तो मार्गदर्शक अशा प्रकारचा प्रस्ताव हा सरकारच्या वतीनं, शासनाच्या वतीनं, राज्यकर्त्यांच्या वतीनं येत असे आणि त्यातून या राज्यासमोर या राज्यकर्त्यांचा नक्की नेमका राज्य चालवत असताना कोणता दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन सर्वसाधारणपणे त्या विषयाला धरून अशा पद्धतीनं या प्रस्तावाची मांडणी यापूर्वी अनेक वर्ष मी बघत आलोय.
आता दोन्ही बाजूने सुद्धा दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय अशी होतीये की एकाच वेळेला एका प्रस्तावामध्ये 22 विषय टाकले जातात. अध्यक्ष महोदय टाकले जातात. अध्यक्ष महोदय पूर्वी ही पद्धत नव्हती. 1 किंवा 2 फार तर 3च विषय त्या प्रस्तावामध्ये असायचे. त्या 3 विषयांना धरून त्या प्रस्तावावर अतिशय सखोल अशी चर्चा व्हायची, साधक बाधक चर्चा व्हायची, थोडेफार विरोधी पक्षाकडून आरोप प्रत्यारोप व्हायचे. सत्ताधारी पक्ष तो आरोप प्रत्यारोप नाही तर ते मार्गदर्शन समजून ते ग्रहण करण्याची त्याच्यामध्ये सहनशक्ती सत्ताधारी पक्षाकडे असायची. आणि सत्ताधारी पक्ष हा कितीही पलीकडून आरोप झाले तरी सुद्धा उत्तर द्यायला ज्यावेळेला सरकारच्या वतीनं सन्माननीय मंत्री महोदय उभे राहायचे त्यावेळेला सरकार म्हणून पहिल्यांदा धोरणात्मक त्या प्रस्तावावर उत्तर दिलं जायचं. आणि मग नंतर कुणी जर इकडे तिकडे जर टीका टिप्पणी केली असेल, आरोप प्रत्यारोप केले असतील तर त्याला थोडासा स्पर्श केला जायचा. अध्यक्ष महोदय आज सभागृह अत्यंत शांत आहे आणि म्हणून या निमित्तानं माझी भूमिका किंवा माझं मत किंवा माझ्या मनातल्या अनेक दिवसांच्या ज्या वेदना आहेत त्या मांडण्याचा मी या ठिकाणी मुद्दामून प्रयत्न करतोय. अध्यक्ष महोदय आता काय होतं? आता होतात या प्रस्तावातून कोणताही धोरणात्मक, कोणतीही वैधानिक, कोणतीही विधायक, कोणतीही विकासात्मक चर्चा करणं, विरोधकांनी सुद्धा त्या ठिकाणी विधायक मुद्द्यांची त्या ठिकाणी सूचना करणं, याच्या ऐवजी या प्रस्तावांचा उपयोग हा एकमेकाची धुणी काढण्याकरता, एकमेकांच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याकरता, एकमेकांच्यावर टीका टिप्पणी करण्याकरता म्हणून या प्रस्तावांचा उल्लेख आणि वापर या ठिकाणी केला जातो. आणि म्हणून माझी विनंती आहे, सभागृहाचा वापर केला जातो या माध्यमातून, सभागृह म्हणजे मग त्या प्रस्तावाच्या माध्यमातून या सभागृहाचा वापर केला जातो. अध्यक्ष महोदय, मला असं वाटतं की आपण नेहमी भाषणामध्ये म्हणत असताना, वैयक्तिक जीवनामध्ये वावरत असताना आपण आपल्या महाराष्ट्राची वैचारिक परंपरा, वैचारिक उंची याच्याबद्दल खूप मोठ्या तावातावानं आणि खूप मोठी भाषणं आणि बाकीच्यांना उपदेश आपण करत असतो. मला असं वाटतं की या महाराष्ट्राची ही वैचारिक परंपरा कायम टिकावी, ही वैचारिक विचारधारा, विरोधकांचा सुद्धा मान सन्मान करण्याची परंपरा या जी महाराष्ट्राची आहे ती आता कुठं लोप पावते की काय, ती पाहू देऊ नका. आणि हे महाराष्ट्राचं लोकशाहीचं मंदिर, या मंदिरातून या महाराष्ट्राच्या 12-13 कोटी लोकांना न्याय कसा मिळेल अशा दृष्टीनंच अतिशय विधायक चर्चा या सभागृहामध्ये व्हावी अशी माझी विनंती या निमित्ताने. अध्यक्ष महोदय, आज कोकणामध्ये म्हणण्याच्या राज्यामध्ये एकंदरीत पाऊस उशिरा पडला. काही ठिकाणी पाऊस अद्यापर्यंत चांगला झालाच नाही. राज्यातल्या काही भागामध्ये प्रचंड अशा पद्धतीचा पाऊस झाला. ज्या कोकणाचं मी प्रतिनिधित्व करतो अध्यक्ष महोदय, त्या कोकणामध्ये या क्षणापर्यंत जवळजवळ एकूण सरासरीच्या 18 ते 20% सुद्धा पाऊस पडला नाही. 18 ते 20%. ज्या ज्या वेळेला सभागृहामध्ये अशा प्रकारचे शेतकऱ्यांच्या बाबतीतले प्रस्ताव चर्चेला येतात त्या वेळेला दुबार पेरणी करण्याची पाळी शेतकऱ्यांच्यावर आली आहे अशा पद्धतीचे उल्लेख केले जातात अध्यक्ष महोदय. पण मी ज्या कोकणाचं प्रतिनिधित्व करतो त्या कोकणामध्ये दुबार पेरणी याला कुठेही स्थान नाही. दुबार पेरणी करण्याची इथं कुठेही व्यवस्था नाही. 25 मेला रोहिणी सारखं नक्षत्र हे रिक्त म्हणतात, सुरू होतं म्हणतात आणि त्यावेळेला पेरणी होते आणि ती पेरणी झाल्यानंतर सर्वसाधारणपणे 5 जूनच्या नंतर किंवा 25 मेच्या नंतर कधीतरी पाऊस पडतो आणि तो पाऊस पडल्यानंतर त्यातून जे रोप उगवतं त्याची लावणी, चिकलणी, नांगरणी, चिकलणी करून ती लावणी केली जाते. आणि म्हणून कोकणातली शेती ही फक्त एक पिके आहे अध्यक्ष महोदय, एकच पिके आहे. दुबार पेरणी करता येत नाही, 2-2, 3-3 पिकं घेता येत नाही. पूर्णपणे कोकणातली शेती ही निसर्गाच्या लहरीवरची शेती आहे. कधी पाऊस जास्त पडला म्हणून ती वाहून जाते, कुजून जाते. कधी पाऊस पडला नाही तर त्या ठिकाणी रोप उगवतच नाही आणि म्हणून उगवलं नाही म्हणून त्या शेतकऱ्याला पुन्हा पेरणी करता येत नाही. याचं कारण कमीत कमी 90 दिवस आणि जास्तीत जास्त 132 दिवसांची हे पीक असतं. आणि हा जर कालावधी जर उलटून गेला किंवा हा कालावधी जर साधता आला नाही तर कोकणामध्ये शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारचं दुसरं पीक घेता येत नाही. अध्यक्ष महोदय, मला मिनिटं किती आहेत? संपलं, पिरियड संपला, संपले तुमचे मिनिट. मला वाटतं मी राजकारणाचं काहीच बोलत नाहीये अध्यक्ष महोदय.
आणि म्हणून त्या ठिकाणी त्या कोकणातल्या शेतकऱ्याला आपण कोकण सरकारने जरी निर्णय घेतला की त्याला आपण डबल बियाणं देऊ, त्याला आपण खतं देऊ, परंतु ज्या ठिकाणी दुबार पेरणीच होत नाही त्याला आपण खतं आणि बाकीचे साहित्य कसं देणार, याच्यावर सुद्धा सरकारनं कधीतरी गांभीर्याने विचार केला पाहिजे. अध्यक्ष महोदय, गेले 3 वर्ष कोकणामध्ये त्या ठिकाणी फळबागा ह्या पूर्णपणे उद्ध्वस्त होत आहेत. आज कोकणातला माणूस म्हणून आंब्याच्या पिकावर प्रचंड पैसे कमवतो, अशा पद्धतीचा एक समज हा संपूर्ण महाराष्ट्राचा आहे. आणि आमच्या कोकणातली माणसं सुद्धा थोडीशी, पहिली पेटी 2200 रुपयाला गेली, 2000ला गेली नाही, 4000ला गेली नाही, नंतर 50 रुपये किलोना आंबा गेला, याचा काही नाही. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जरी आंबा व्यवस्थित येत नसला तरी सुद्धा काजू हा मात्र रेग्युलर कोकणामध्ये येत होता. पण गेले 3 वर्षामध्ये अध्यक्ष महोदय कोकणामध्ये काजूच्या पिकानं सुद्धा मार खाल्लाय. या प्रस्तावामध्ये मला आता प्रस्तावामध्ये काजू बोर्डाचा उल्लेख या ठिकाणी केलाय, पण ते काजू बोर्डाची रचना कशी असणार, त्या काजू बोर्डातून कोकणाला नक्की कोणत्या प्रकारचे फायदे, कशा प्रकारचे, कशा अर्थाने मिळणार, त्याचा एकदा सरकारने खुलाशावर उल्लेख करावा. दुसरी गोष्ट अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात मत्स्य व्यवसायाचं काम सुद्धा चालतं. जो आपल्या महाराष्ट्राला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलाय तो फक्त आणि फक्त कोकणाला अध्यक्ष महोदय लाभलाय. परंतु हा कोकणामधल्या इथं जमिनीचा उल्लेख केलाय की 1000 रुपये भरून जमिनी नावावर करण्याची सोय झाली. अध्यक्ष महोदय, बाळासाहेब थोरात सन्मान्य सदस्य या ठिकाणी बसलेत. मी त्यावेळेपासून भांडत होतो की आमच्या समुद्र किनारी राहणारा जो मच्छीमार बांधव आहे तो जन्माला समुद्र किनारी येतो, लहानाचा मोठा समुद्राचा बाजूला होतो आणि शेवट सुद्धा त्याचा बाजूलाच होतो. तो ज्या ठिकाणी राहतो त्याच्या घराखालच्या जमिनी त्याच्या नावावर नाहीत आणि जमिनी नसल्यामुळं त्यांच्या मुलाबाळांना त्या ठिकाणी शाळेकरता, शिक्षणाकरता वगैरे बँकेकडून आपल्या मुलाबाळांना कर्ज मिळतं असं मिळत नाही. बाळासाहेबांनी आज सभागृहामध्ये शब्द दिला होता आणि त्याची पूर्तता करण्याच्या दृष्टीने त्यांनी पाऊल टाकलं होतं की 31 जुलै 2022 पर्यंत आम्ही सॅटेलाइट सर्वे करतो आहोत आणि 31 जुलै 2022 पर्यंत त्यांच्या घराखालच्या जमिनी त्यांच्या नावावर होतील. अध्यक्ष महोदय, आज तागायत त्यांच्या नावावर त्या जमिनी झालेल्या नाही पूर्णपणे आणि म्हणून सरकारनं त्याबाबत सुद्धा गती त्या ठिकाणी वाढवावी. अध्यक्ष महोदय, 2014 ते 2019 एकही एनसीडीसीचं प्रकरण झालं नाही. 5 वर्षामध्ये एनसीडीसीच्या प्रकरणामध्ये काही शेअर हा महाराज्याचा असतो, काही शेअर हा केंद्र सरकारचा असतो. राज्यानं आपला शेअर तयार ठेवल्याशिवाय केंद्र सरकार त्याचा शेअर देत नाही. गेल्या 5 वर्षामध्ये 1 रुपयाचं सुद्धा या महाराष्ट्र सरकारनं त्या ठिकाणी या शेतकऱ्यांना पैसे दिले नाहीत आणि त्यामुळे झालं असं की त्या ठिकाणी होड्या बांधण्याकरता, बोटी बांधण्याकरता एनसीडीसी मार्फत जी म्हणून प्रकरण झाली, त्या प्रकरणाकरता कर्ज बँकेचं घेतलं गेलं. केंद्र सरकारचा हिस्सा आला नाही, राज्य सरकारचा हिस्सा आला नाही, पण बँकेची कर्ज उचलल्यामुळं कर्ज मात्र त्यांच्या अंगावर पडलं आणि म्हणून त्याची व्याज वाढत गेलं. मध्यंतरी या आताचे अर्थमंत्री आणि तेव्हाचे अर्थमंत्री माननीय अजितदादा पवारांच्याकडे याची बैठक झाली होती. गेल्या 5 वर्षामध्ये त्यांचा परतावा, डिझेल परतावा जो दिला नव्हता व्हॅटची रक्कम, ती 249 कोटी एक माफी देण्याचा निर्णय त्यावेळेला झाला. यावेळेला सरकारनं त्याची अंमलबजावणी केली. तशाच पद्धतीने एक निर्णय झालाय की एनसीडीसीच्या प्रकरणामध्ये 350-400 कोटी रुपये, फक्त 350-400 कोटी रुपये हे मच्छीमारांचं कर्ज आहे, ते एक माफ करायचं हा निर्णय त्यावेळेच्या सरकारने केला होता. आता ह्याचे कोण व कृषी मंत्री तर आता ते अनेक खात्याचे लोक आहेत, मच्छीमार मला वाटतं सुधीर भाऊंच्याकडे आहे, मंत्री महोदय त्यांच्या लक्षात आणून द्या. तर ते सुद्धा जवळजवळ 350-400 कोटी रुपये आहेत. हजारो कोटी रुपये आपण इतर भागाला देतो, ते देण्याकरता आमचं समर्थन आहे, पाठिंबा आहे. पण कोकणामध्ये एकही पैसा कोणी बुडवत नाही, सिंगल रुपया कोणी बुडवत नाही आणि म्हणून त्यांना ही आपण मदत करावी अशा प्रकारची विनंती करतो. अध्यक्ष महोदय, कोकणामधले रस्ते हे पूर्णपणे त्या ठिकाणी सातत्यानं खराब होत असतात. मध्यंतरी अशोकराव चव्हाणांनी उद्धवसाहेब ठाकरेंच्या नेतृत्वाखाली खूप मोठा स्पेशल ड्राईव्ह घेतला आणि जिल्हा परिषदेच्या मालकीचे रस्ते यांचं अपग्रेडेशन करायचं आणि अपग्रेडेशन करून त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये पीडब्ल्यूडीच्या अंतर्गत निधी द्यायचा. परंतु ही प्रक्रिया थांबले, ती प्रक्रिया पुढे वाढवावी अशा पद्धतीची विनंती करतो. मुंबई गोवा हायवे, अध्यक्ष महोदय, मुंबई गोवा हायवे, या मुंबई गोवा हायवेची काय अवस्था आहे ही तर आपण बघतोच आहे. 2011 सालापासून रोज त्या मुंबई गोवा हायवेची वाताहत लागले. अध्यक्ष महोदय, इथं मध्यंतरी जो याच्यामध्ये या प्रस्तावामध्ये एक उल्लेख आहे तो म्हणजे समृद्धी महामार्गावर जो ऍक्सिडेंट झाला त्या संदर्भातल्या लोकांना आर्थिक मदत करावी
आणि जो कोणी चूक केली त्यांना शिक्षा व्हावी. अध्यक्ष महोदय, यांना तर मदत झालीच पाहिजे. पण या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय, आज मी जबाबदारी एक विधान करतो. या सभागृहाचे नेते सन्मान्य एकनाथरावजी शिंदे आज सभागृहामध्ये नाही आहेत. भले ते तिकडे गेले असतील, पण आजही एक सहृदयी नेता, एक कार्यकर्त्यांकरता तळमळणारा नेता, ज्याला रात्री अपरात्री लोकांच्या मदतीला धावून येणारा नेता, अशा भावनेतून आम्ही बघतो. पण त्यांच्यामध्ये सुद्धा किती राजकारण भिनलंय अध्यक्ष महोदय, त्याचं फक्त एक उदाहरण सांगतो. अध्यक्ष महोदय, आम्ही उद्धव साहेबांबरोबर राहिलो, आम्ही महाविकास आघाडी समोर राहिलो. तुम्ही आमच्या सरकारनं, आमच्या उद्धव साहेबांनी दिलेला निधी, आमच्या सरकारनं दिलेला निधी हा पूर्णपणे तुम्ही रोखून धरलात. नवीन तुम्ही आम्हाला एका पैशाची मदत करत नाही. वास्तविक हे सरकार आणि हे तुमचं एकट्याचं सरकार नाहीये. पण ठीक आहे, जे काय उद्याच्या निवडणुकीमध्ये होईल त्याचा लढा आम्ही द्यायला समर्थ आहोत. अध्यक्ष महोदय, मुंबई गोवा हायवेवर माझ्या गुहागर मतदारसंघातल्या गुहागर तालुक्यातल्या एका जाधव कुटुंबातल्या माणसाच्या गाडीचा अपघात झाला. कॉन्ट्रॅक्टरमुळे अपघात झाला. 2011 साली रस्त्याचं काम सुरू झालं, अद्यापपर्यंत एकही त्यांना त्या रस्त्याचं काम पुरं झालं नाही, म्हणून त्या ठिकाणी अपघात झाला. अध्यक्ष महोदय, एका घरातली, एका गावातली 10 माणसं ऑन दी स्पॉट गेली. अध्यक्ष महोदय, त्यातली 9 माणसं एक जाधव नावाच्या कुटुंबातली गेली, हेदवी गावातली, आणि एक जाधव नावाचाच कुटुंबातला माणूस, पण दुसरा त्या तिथल्या शेजारचा अध्यक्ष महोदय ड्रायव्हर होता. ज्या वेळेला आम्ही त्या ठिकाणी गेलो अध्यक्ष महोदय, एका चितेवर दिलीपराव वळसे पाटील, एका चितेवर 7 प्रेत ठेवलेली होती. 7 प्रेत एका चितेवर, एका चितेवर 7 प्रेत होती. एका म्हातारीची 2 मुलं, 2 सुना, त्यांचा नातू, त्यांच्या लेकी, सगळ्या अध्यक्ष महोदय गेल्या. आणि मागच्या अधिवेशनमध्ये मी माननीय आपले अध्यक्ष महोदय राहुलजी नार्वेकर यांच्या चेंबरमध्ये मी भेटायला गेलो. माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे, अध्यक्ष तिथं देवेंद्र फडणवीस, या सर्वांना विनंती केली की राजकारण बघून तुम्ही आमचे पैसे विकासाचे थांबवलेत, पण एका कुटुंबातली 10 माणसं मेली, त्यांना काहीतरी मदत करा, मदत करा. अध्यक्ष महोदय, एकनाथराव शिंदेनी मला सांगितलं, भास्करराव मी मदत करतो, पण प्रायव्हेट वाहनामध्ये त्यांचा ऍक्सिडेंट झाल्यामुळे मदत करता येईल की नाही म्हणून सांगितलं. अध्यक्ष महोदय, त्यानंतर पुण्याला बेंजो पार्टी गेलेली, प्रायव्हेट 13 माणसं गेली, त्यांना एकनाथरावांनी मदत केली. त्या ठिकाणी आप्पासाहेब धर्माधिकांचा त्या ठिकाणी पुरस्कार वितरण, 14 माणसं मेली, त्यांना मदत केली. अध्यक्ष महोदय, समृद्धी महामार्गावर 25 माणसं मेली, त्यांना मदत केली. 15 दिवसापूर्वी माझ्या दापोली तालुक्यामध्ये 8 माणसं ऍक्सिडेंटमध्ये प्रायव्हेट गाडीतच गेली, त्यांना मदत केली. अध्यक्ष महोदय, ती माणसं माझ्या मतदारसंघातली, त्या गुहागर मधली, एका चितेवर 7 माणसांना अग्नी आम्ही दिला, 7 जणांना एका चितेवर दिला. सरकार काय सरकार आहे की कोण आहे अध्यक्ष महोदय? इतक्या तुम्ही निर्दयी झालात. खरं तर शब्द तुमच्याबद्दल दुसरा वापरला पाहिजे. एवढ्या निष्ठुर झालात की त्या मतदारसंघामध्ये मी उद्धव साहेबांबरोबर राहिलो म्हणून तुम्ही त्यांना 1 रुपयाची मदत करत नाही. अरे कुठं फेडणार ती पाप? निर्लज्जपणाचा कळस आहे अध्यक्ष महोदय. 4 वेळा मी भेटलो. उद्धव साहेबांना पालकमंत्री आमचे, मी त्यांनी मला मेसेज पाठवला की आपण ताबडतोब ह्याला मदत करतोय म्हणून. त्यानंतरच्या लोकांना मदत केली. वा वा वा, छान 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 छान, चांगलं आहे, चांगलं आहे. बोला जाधव साहेब, तुम्ही बोला. नाही, चांगलं आहे, बरोबर आहे. ते करतायत ते चांगलंच करतायत. एका चितेवर 7 माणसं मेलेत आणि तुम्ही टिंगल टवाळी करताय. वा रे वा, तुमच्या सहृदयपणाची, वा तुमच्या माणुसकीची, वा तुमच्या मुख्यमंत्री. मला एकनाथरावांबद्दल मी सांगतो अध्यक्ष महोदय, मी एकनाथरावांबद्दल आदरानंच बोलतोय, पण राजकारणाकरता किती माणसं कठोर होतात, किती निष्ठुर होतात, किती निर्दयी होतात आणि किती मेलेल्या मनाची होतात, त्याचं हे उदाहरण या निमित्तानं मला महाराष्ट्राला सांगायचंय, तुम्हा सर्वांना सांगायचंय. अध्यक्ष महोदय, या प्रस्तावामध्ये तो उल्लेख आहे समृद्धी महामार्गावर मेलेल्या माणसांचा, त्याला धरून मी हे बोलतोय. मी तयारीनं उभा नाही राहिलो, पण माझ्या सवयीप्रमाणे हातामध्ये कागद आल्यानंतर मी ते वाचत असतो आणि वाचल्यानंतर सुनीलराव म्हणाले तुम्ही तयारी असली तर बोला म्हणून मी बोलायला उभा राहिलो. अध्यक्ष महोदय, नवीन काय याच्यामध्ये? आणि म्हणून शेतकऱ्यांना तर तुम्ही मदत कराच. ज्या ठिकाणी नियमितपणे कर्ज फेडलं जातं त्याला 50,000 रुपये आम्ही देणार, 50,000 रुपये देणार, द्याच, चांगलीच गोष्ट आहे. पण ह्याची सुरुवात कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारमधूनच झाली होती आणि त्याला तरतूद सुद्धा महाविकास आघाडीच्या सरकारमधूनच झाली होती.
अध्यक्ष महोदय, यातून चांगला एक मेसेज जातोय की जे कर्ज फेडू शकत नाहीत त्यांना आपण मदत करतो आणि जे प्रामाणिकपणे कर्ज फेडतात, कर्ज घेतात त्यांना मात्र मदत आम्ही करू शकत नाही आणि म्हणून त्यांना मदत होणे हे ते एक प्रकारचं कर्ज फेडण्याकरता प्रोत्साहन देण्यासारखं आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय ही गोष्ट चांगली आहे. आपण या ठिकाणी सोलार लाईटचा उल्लेख इथं केलेला. सोलार लाईट जर सोलार पॅनल उभी करून जर सोलार लाईटवर आपण जास्त प्राधान्य देणार असाल तर मला असं वाटतं की मराठवाड्याच्या बरोबरीनं सगळ्यात जास्त ऊन हे कोकणामध्ये आहे अध्यक्ष महोदय, कोकणामध्ये आहे आणि म्हणून त्या प्रकल्पाचा सुद्धा एक काळ 26 प्रकल्प कोळशावर चालणारे कोकणामध्ये होऊ घातले होते, पुढे ते रद्द झाले आणि म्हणून तो सोलार प्रकल्प सुद्धा जर कोकणामध्ये उभे करणार असाल तर आम्ही त्याच्याकरता स्वागतच करू. कारणाशिवाय केमिकल कारखाने आणून कारणासारखे नाणार बारसूच्या, आज सुद्धा बारसूचे लोक त्या ठिकाणी उपोषणाला बसलेत आझाद मैदानावर. काय म्हणणं आहे त्यांचं? सरकारची सातत्यानं भूमिका का बदलते? एकदा सरकार म्हणतं हा प्रकल्प झाला पाहिजे, दुसऱ्या बाजूला सरकारच त्या ठिकाणी हा प्रकल्प रद्द करतं, तिसऱ्या बाजूला लगेच सरकार त्या बाजूला गेलं की सरकार पुन्हा ते प्रकल्प सुरू करतं. एकदा काहीतरी सरकारने कायमची भूमिका घ्यावी आणि म्हणून कोकणामध्ये जर तुम्ही सोलार प्रकल्प जर उभे केलेत तर आम्ही निश्चितपणे तुम्हाला पाठिंबा देऊ. तुम्ही सातत्यानं, काल मी मुलाखत बघितली चहा पाण्याच्या नंतर, 2,39,000 कोटी रुपयाची तरतूद महाराष्ट्रामध्ये आली. ठीक आहे, आली असेल तर आनंद आहे, परंतु तुम्ही त्या ठिकाणी प्रकल्प महाराष्ट्राच्या बाहेर गेल्यानंतर आम्ही श्वेतपत्रिका काढणार आहोत म्हणून किमान उद्योग मंत्र्यांची 25 भाषणं आणि 25 प्रेस कॉन्फरन्स मी स्वतः ऐकल्यात. ती श्वेतपत्रिका आहे कुठे? एकदा महाराष्ट्राला कळू द्या की तुम्ही खरोखर प्रकल्प बाहेर घालवलेत की ठेवलेत. अरे कोरोनाच्या संकटामध्ये सुद्धा या महाविकास आघाडी सरकारनं एका बाजूला जगामध्ये कोरोनाच्या संकटावर मात करणारं एक नंबरचं राज्य म्हणून जगाची वाहवा मिळवली आणि दुसऱ्या बाजूला तिथं विकासाला सुद्धा पैसे कमी पडू दिले नाहीत. अशा पद्धतीनं सरकारचं काम चाललं होतं. किती दिवस तुम्ही चालवणार? किती दिवस तुम्ही त्या ठिकाणी बोलणार की 2 वर्ष काय झालं नाही, 2 वर्ष काय झालं नाही, 3 वर्ष काय झालं नाही? अरे 2 वर्ष कोरोनाचं संकट होतं हे तुम्ही जरी विसरला असलात तरी महाराष्ट्रातली जनता अध्यक्ष महोदय विसरणारा नाही, याची मला तुम्हाला आठवण करून द्यायची आहे. आणि म्हणून राज्य करत असताना अशा प्रकारचे प्रस्ताव मांडत असताना आपण, ठीक आहे मी आटोपतो शेवटचं कन्क्लूड करतो. आणि म्हणून अशा प्रकारचे प्रस्ताव आणत असताना अध्यक्ष महोदय एकमेकाचे राजकीय हिशेब चुकते करण्याकरता म्हणून हे प्रकल्प आणण्याच्या ऐवजी या प्रस्तावातून आम्ही महाराष्ट्राला काय दिशा देणार आहोत, आम्ही महाराष्ट्राच्या समोर कोणती भूमिका मांडणार आहोत, आम्ही महाराष्ट्राच्या समोर आम्ही काय धोरणात्मक निर्णय घेऊन जाणार आहोत आणि महाराष्ट्राच्या या सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये आम्ही कोणत्या प्रकारचे चांगले दिवस आणणार आहोत याचा प्रस्तावामध्ये भविष्यामध्ये विचार व्हावा, अशा प्रकारची विनंती करतो. आपण मला खूप विस्तारानं बोलायला संधी दिली त्याबद्दल धन्यवाद देतो. आणि एकनाथराव शिंदेना कोणी पोचवू शकला नाही तरी गुलाबराव जरा पोचवा ही माझी भावना. आणि म्हणून माझ्या मतदारसंघातले म्हणून पैसे दिलेत नाही म्हणून काही होत नाही. गावागावात जाईन मी भाषण करेन आणि तुमचं मेलेलं मन कसं आहे ते सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र. अनिल देशमुख. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी ज्या अनेक बाबीचा या प्रस्तावामध्ये अध्यक्ष महोदय उल्लेख करण्यात आला, याच्यामध्ये अध्यक्ष महोदय पावसाळ्याच्या सुरुवातीला अल निनोचा प्रभाव पडेल आणि त्याच्यामुळे पाऊस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित पडणार नाही अशा प्रकारची भावना संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होती. काही भागामध्ये चांगला पाऊस पडला, काही भागामध्ये पाऊस कमी प्रमाणात पडला. पण त्याच्यानंतर अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीनं पेरणीला सुरुवात झाली आणि पेरणीच्या सुरुवातीला अध्यक्ष महोदय ज्या पद्धतीची तयारी बी बियाण्याच्या बाबतीत, खताच्या बाबतीत आपण करायला पाहिजे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना त्याचं कर्ज व्यवस्थित बँकेच्या माध्यमातून मिळालं पाहिजे, याच्या बाबतीत सुद्धा अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये बी बियाण्याच्या बाबतीत अध्यक्ष महोदय फार मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्यात की मोठ्या प्रमाणात बोगस बियाणं अनेक जिल्ह्यामध्ये निघालं. खताच्या बाबतीत सुद्धा अनेक तक्रारी आल्या. एक चांगली गोष्ट आहे की कालच अशा पद्धतीनं बोगस बियाणं जर काही विक्रेते जर विकत असतील तर त्याच्यावर आम्ही कडक कारवाई करू अशा पद्धतीचं धोरण सुद्धा राज्य शासनाने जाहीर केलं. पण या सर्व गोष्टी होत असताना अध्यक्ष महोदय
बँकेच्या माध्यमातून सुद्धा ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना तुमची डिस्ट्रिक्ट सेंट्रल कोऑपरेटिव्ह बँक असो की तुमची नॅशनलाइज बँक असो, या बँकेच्या माध्यमातून सुद्धा ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांना कर्जाची उपलब्धता करून द्यायला पाहिजे होती तशीच अध्यक्ष महोदय अनेक जिल्ह्यामध्ये झाली नाही. अनेक जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना बँकेच्या माध्यमातून कर्ज मिळालं नाही आणि त्याच्यामुळे तो अडचणीत आला. ही सुद्धा गोष्ट शासनाने अध्यक्ष महोदय लक्षात या ठिकाणी आपण ठेवली पाहिजे. पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा अध्यक्ष महोदय इथे सांगण्यात आलं. पीक विम्याच्या बाबतीत आमच्या माजी अध्यक्ष साहेबांनी सांगितलं की 1 रुपये पीक विमा केला. प्रश्न महत्वाचा आहे की नुकसान झाल्यानंतर पीक विम्याच्या बाबतीत त्याची मोबदला शेतकऱ्यांना किती मिळतो हा महत्वाचा प्रश्न आहे. बाळासाहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सांगितलं ते. आणि खरोखर पीक विमा 1 रुपयाचा केला चांगली गोष्ट आहे, पण खरोखरच नुकसान झाल्यानंतर पीक त्या विमा कंपनीकडनं शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे, मदत मिळाली पाहिजे. आणि आज जर तुम्ही जिल्ह्यात जर या पीक विम्याचा जर आढावा घेतला, जर जेव्हा आम्ही जिल्ह्याच्या स्तरावर मिटिंग बोलावतो, तालुक्याच्या स्तरावर मिटिंग बोलावतो, अध्यक्ष महोदय पीक विम्याच्या बाबतीत कोणी समाधानकारक तिथे उत्तर देत नाही. कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना विचारलं, वरिष्ठ कृषी खात्याच्या अधिकाऱ्यांना सुद्धा विचारलं, ते सुद्धा अध्यक्ष महोदय पीक विम्याच्या बाबतीत जी काही ज्या पद्धतीने मदत व्हायला पाहिजे नुकसान झाल्यावर तशा पद्धतीने मदत का झाली नाही असं विचारल्यानंतर त्याचं सुद्धा पीक विम्याच्या बाबतीत उत्तर देऊ शकत नाही. वरिष्ठ कृषी अधिकाऱ्या म्हणजे जिल्ह्याच्या वरिष्ठ कृषी अधिकाऱ्याला सुद्धा त्याची माहिती नसते. अशा पद्धतीनं पीक विम्याचं काम संपूर्ण अध्यक्षमध्ये महाराष्ट्रामध्ये चालू आहे. आणि हे चालू असताना अध्यक्षमध्ये मधल्या काळामध्ये आपल्याला माहित आहे इथे कापसाचा विषय काढण्यात आला आणि कापसाच्या विषयाच्या बाबतीत अध्यक्षमध्ये आपल्याला कल्पना आहे की आमचं जेव्हा सरकार होतं मागच्या वर्षी कापूस उत्पादक शेतकऱ्यांना जवळजवळ 12-12.5 हजार रुपये प्रति क्विंटलचा भाव कापसाचा मिळाला अध्यक्ष महोदय. आणि अशा पद्धतीनं कापसाचा भाव मिळाल्यानंतर या मागच्या वर्षी कापसाला चांगला भाव मिळाला, त्याच्यामुळे राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापसाची पेरणी यावर्षी मागच्या वर्षी जास्ती झाली. मोठ्या प्रमाणात कापसाची पेरणी जास्ती झाल्यामुळे कापसाचं उत्पादन जास्ती झालं अध्यक्ष महोदय मागे यावर्षी. आणि कापसाचं उत्पादन जास्ती झाल्यामुळे सर्व शेतकऱ्यांना वाटत होतं की आपल्या कापसाला मागच्या वर्षीप्रमाणे 12.5 हजार रुपयेपर्यंत भाव मिळेल, पण यावर्षी कापसाच्या भावाची परिस्थिती आपण पाहिलं पूर्ण वर्षभरामध्ये अध्यक्ष महोदय. कापसाला कवडी मोल भाव महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महोदय मिळाला. आणि याच्या बाबतीत आपण माहिती घेतली असताना ज्या पद्धतीनं कापसाचं आयात निर्यात धोरण राज्य शासनाने केंद्र शासनाने ठरवायला पाहिजे, आयात निर्यात धोरण व्यवस्थित नसल्यामुळे कापूस उत्पादक शेतकऱ्याला कापसाचे भाव चांगल्या पद्धतीने मिळू शकले नाही. अध्यक्ष महोदय, आपल्याकडे परदेशातून जर कापूस आपल्या भारतामध्ये आणायचा असला तर 11% आयात कर इथे सुरुवातीला होता. 11% आयात कर होता, त्याच्यामुळे परदेशातला कापूस भारतामध्ये येत नव्हता, त्याच्यामुळे कापसाचे भाव चांगले राहत होते. पण मधल्या काळामध्ये कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया ज्या पद्धतीने आपल्या कापडाच्या गिरण्या चालवतात त्यांच्या सोयीसाठी आणि कॉटन असोसिएशन ऑफ इंडियाच्या मागणीनुसार आयात कर जो होता 11%, तो आयात कर 11% अध्यक्ष महोदय कमी करण्यात आला. आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात कापसाच्या गाठीची आयात भारतामध्ये झाली. जवळजवळ 12 लाख गाठी मागच्या वर्षी सुरुवातीच्या पहिल्या टप्प्यामध्ये भारतामध्ये आल्या. नंतर आता 2 महिन्यापूर्वी परत 4 लाख गाठी आल्या. अशा 16-17 लाख गाठी परदेशातनं भारतामध्ये आल्यामुळे कापसाचे भाव शेतकऱ्यांना मिळू शकले नाही. दुसरी अध्यक्षमध्ये महत्वाची गोष्ट की ज्या पद्धतीनं आपल्या भारतामधला जो कापूस आहे, आपल्या महाराष्ट्राचा जो कापूस आहे इतक्या मोठ्या प्रमाणात होतो, तो जोपर्यंत आपण निर्यात करत नाही तोपर्यंत सुद्धा कापसाला भाव मिळू शकत नाही. पण ज्या पद्धतीनं मागच्या वर्षी आमचं सरकार असताना ज्या पद्धतीनं कापसाची निर्यात झाली त्याच्यापेक्षा जवळजवळ 15 लाख गाठी कापसाची निर्यात यावर्षी कमी झाली, त्याच्यामुळे सुद्धा कापसाचे भाव कमी झाले. त्याच्यामुळे आयात निर्यात धोरण जे शासनाचं होतं त्या आयात निर्यात धोरण व्यवस्थित न ठरवल्यामुळे मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादक शेतकरी अडचणीत सापडलेला आहे. कापूस उत्पादक शेतकरी एका अर्थानं देशोधडीला मिळाला आहे, अशा प्रकारची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे. कापसाचे भाव वाढतील अध्यक्ष महोदय, कापसाचे भाव वाढतील म्हणून लोकांनी गेल्या 6 महिन्यापासून आपल्या घरामध्ये कापूस ठेवला होता, पण शेवटपर्यंत कापसाचे भाव वाढले नाही, कापसाचे भाव कमी झाले. शेवटी 7,100 रुपये आता पेरणी व्हायच्या वेळी कापसाचे भाव होते. अशा पद्धतीनं अध्यक्ष महोदय कापसाच्या भावाच्या बाबतीत फार मोठी फसवणूक अध्यक्ष महोदय कापूस उत्पादक शेतकऱ्याची झाली. आणि त्याचबरोबर अध्यक्ष महोदय यावर्षी जे काही हमी भाव झाले आता कापसाचा जो हमी भाव
किंवा राज्य केंद्र शासनाने जे काही हमीभाव जाहीर केलेले आहे अध्यक्ष महोदय, त्यामध्ये जर आपण अध्यक्ष महोदय पाहिलं तर यावर्षी कापसाचा जो हमीभाव आहे तो अध्यक्ष महोदय केंद्र शासनाने जो हमीभाव जाहीर केला आहे तो 6,620 रुपये हमीभाव केला. आता खरोखर अध्यक्ष महोदय या 6,620 मध्ये उत्पादन खर्च किती आणि त्याच्या खिशामध्ये किती या कापसाच्या भावाचे पैसे वाढतील याचा सुद्धा विचार अध्यक्ष महोदय केला पाहिजे. राज्य शासनाने बाळासाहेब 8,998 सुचवला होता. राज्य शासनाने भाव सुचवला होता 8,998, पण केंद्र शासनाने जो जाहीर केला कापसाचा हमी भाव तो फक्त 6,620 रुपये, अतिशय कमी हा कापसाचा भाव आहे. त्याच्यामुळे आता जी कापसाची पेरणी झाली त्याच्यामुळे यावर्षी सुद्धा कापूस उत्पादक शेतकऱ्याला कापसाचा भाव चांगल्या पद्धतीनं मिळेल की नाही अशा पद्धतीची शाश्वती देता येत नाही. कारण की ज्या पद्धतीनं केंद्राने हमीभाव जाहीर करायला पाहिजे होता कापसाचा तो हमीभाव जाहीर केला नाही. त्याचबरोबर सोयाबीन सुद्धा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात होते. सोयाबीनचं सुद्धा आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, सोयाबीनचा सुद्धा 4,600 रुपये केंद्राने हमीभाव जाहीर केलेला आहे. त्याच्यामुळे केंद्र या सोयाबीन उत्पादक शेतकरी सुद्धा त्याला सुद्धा चांगल्या पद्धतीने भाव मिळू शकणार नाही. धान सुद्धा आपल्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणात होतो. धानाचा जो हमीभाव केंद्राने जाहीर केला आहे अध्यक्ष महोदय तो 2,183 रुपये केलेला आहे. तुरीचा हमीभाव केलेला आहे तो 7,000 रुपये केला आहे. या पद्धतीनं अध्यक्ष महोदय अतिशय कमी हमीभाव केंद्र शासनाने जाहीर केल्यामुळे तुमचं कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, धान असो या सर्व उत्पादक शेतकऱ्यांना त्या निमित्तानं ज्या पद्धतीनं भाव मिळाला पाहिजे त्या पद्धतीने भाव मिळणार नाही. अध्यक्ष महोदय याच्या पहिलेच अध्यक्ष महोदय अनेकदा अध्यक्ष महोदय हमीभावाच्या बाबतीत आश्वासन देण्यात आले. 8-10 वर्षापूर्वी चाय पे चर्चाच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये वणीमध्ये कार्यक्रम झाला होता. एक मोठे नेते केंद्राचे आले होते. त्यांनी त्या चाय पे चर्चामध्ये यवतमाळ जिल्ह्याच्या वणी तालुक्यामध्ये सांगितलं होतं की आमचं सरकार म्हणजे 10 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो, 9 वर्षापूर्वीची, आमचं सरकार जर केंद्रामध्ये आलं आणि राज्यामध्ये आलं तर आम्ही उत्पादन खर्चाच्या वरती 50% या पद्धतीनं आम्ही हमीभाव देऊ. अशा पद्धतीनं आश्वासन वरिष्ठ नेत्यांनी दिलं होतं अध्यक्ष महोदय चाय के चर्चेमध्ये. पण त्याचं सुद्धा पालन हे आश्वासन देऊन सुद्धा उत्पादन खर्चावर आधारित आम्ही भाव देऊ अशा पद्धतीचं आश्वासन सुद्धा पाळलं गेलं नाही. अध्यक्ष महोदय या बाबतीत काही वरिष्ठ मंत्र्यांना विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं हा चुनावी जुमला आहे अशा पद्धतीनं सुद्धा वक्तव्य त्यावेळेस करण्यात आलं होतं अध्यक्ष महोदय. त्याच्यामुळे या सर्व बाबतीत जोपर्यंत शेतकऱ्यांना तो जो काही उत्पादन करतो तो तुमचा कापूस करो, सोयाबीन करो, धान करो, तूर करो, या सर्व उत्पादनाला जोपर्यंत चांगला भाव मिळत नाही अध्यक्ष महोदय तोपर्यंत शेतकरी आपल्या महाराष्ट्रातला सुखी होणार नाही अध्यक्ष महोदय. त्या बाबतीत चांगल्या पद्धतीनं शेतीमालाला भाव मिळावा या दृष्टीने सुद्धा शासनाने अध्यक्ष महोदय विचार करण्याची आवश्यकता आहे. एक महत्वाचा प्रश्न आमच्या दादू साहेबांनी या ठिकाणी भास्कर जाधव साहेबांनी काढला की मोठ्या प्रमाणात उद्योग आणि साहजिक त्याचा शेतकऱ्यांवर परिणाम होतो. मोठ्या प्रमाणात उद्योग आपल्या महाराष्ट्रातनं बाहेर गेले हा सुद्धा प्रश्न अध्यक्ष महोदय माननीय भास्करजी जाधव यांनी काढला. आणि याच्यामध्ये मी आपल्याला सांगू इच्छितो महोदय की इथे उदयजी सामंत नाही आहे, पण उदयजी सामंत त्या माध्यमातून उदयजी सामंत या प्रामुख्याने याच्यामध्ये लक्ष द्यावं. कारण की मोठ्या प्रमाणात प्रकल्प वेदांत फॉस्कॉनच्या बाबतीत आता संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणात चर्चा होत आहे. वेदांत फॉस्कॉन हा प्रकल्प पहिले महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी उत्सुक होता, पण त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्याच्यामुळे वेदांत फॉस्कॉन हा महाराष्ट्राच्या बाहेर गेला. ही सुद्धा वस्तुस्थिती आपल्याला माहित आहे. बल्क ड्रगचा प्रकल्प जो 3,000 कोटीचा प्रकल्प तो सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर गेला. टाटाचा एअरबसचा प्रकल्प 22,000 कोटीचा प्रकल्प होता अध्यक्ष महोदय. या प्रकल्पामध्ये हजारो युवकांना नोकऱ्या मिळाल्या असतात, तो सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर गेला. फ्रान्सचा सॅफ्रॉनचा जो प्रकल्प 1200 कोटीचा प्रकल्प हा सुद्धा महाराष्ट्राच्या बाहेर गेला. ऊर्जा प्रकल्प उपकरण क्लस्टर हा सुद्धा असे अनेक प्रकल्प अध्यक्ष महोदय हे महाराष्ट्राच्या बाहेर त्या निमित्तानं गेले. त्याच्यामुळे मोठं नुकसान अध्यक्ष महोदय महाराष्ट्राचं इथे झालेलं आहे. ही गोष्ट शासनाने लक्षात ठेवावी. त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं प्रकल्प येतील या दृष्टीने सुद्धा शासनाने लक्ष घालण्याची आवश्यकता आहे अध्यक्ष महोदय. आणि खास करून हा जो विषय आलेला आहे त्या बाबतीत मी परत आपल्याला विनंती करतो शासनाने या बाबतीत
की शेतकऱ्यांच्या शेतमालाला जोपर्यंत हमी भाव चांगला मिळत नाही तोपर्यंत महाराष्ट्रातील शेतकरी खुश राहू शकणार नाही, तो आपल्या या दुःखातनं बाहेर येऊ शकणार नाही. त्याच्यामुळे त्याला चांगल्या पद्धतीने हमी भाव मिळाला पाहिजे, या दृष्टीने सुद्धा सरकारने लक्ष द्यावं अशी मी शासनाला विनंती करतो. विजय वडेट्टीवार साहेब. या 293 प्रस्तावाची सुरुवात राष्ट्रवादी पक्षाचे डॉक्टर किरण लहामटे साहेब यांनी केली. त्यानंतर काँग्रेसचे आदरणीय बाळासाहेब थोरात हे बोलले, नंतर भाजपाचे नाना बोलले, नंतर शिवसेनेचे आमचे भास्करराव जाधव बोलले, नंतर पुन्हा देशमुख साहेब बोलले, नाही पुन्हा नंबर आता राष्ट्रवादीचा आमचा आहे. देशमुख साहेब बोल. देशमुख साहेब असं केलंय का? राम सातपुते. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या प्रश्नावरती या सभागृहामध्ये चर्चा होतीये. 293 वरती मांडलेल्या या प्रस्तावावर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, शांतराव बोला. सातपुते साहेब बोला. सरकारने जे मागच्या 1 वर्षापासून जे काम केलंय, हे काम खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम केलेलं आहे. अध्यक्ष महोदय, भारत हा कृषी प्रधान देश आहे आणि या देशाचं नेतृत्व एक सामान्य परिवारातील जन्माला आलेले व्यक्ती करतायत. त्यामुळे शेतकऱ्याला केंद्रित असे निर्णय आपण मागच्या 8 वर्षापासून होताना पाहतोय, 9 वर्षापासून. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय की दुर्दैवानं महाराष्ट्रामध्ये उशिरा पाऊस पडतोय आणि आता सरकार त्या ठिकाणी जनतेचं सरकार आहे, सामान्यांचं सरकार आहे. राज्याचे मुख्यमंत्री जनतेमध्ये जात आहेत, त्यामुळे शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय होताना दिसतात. अध्यक्ष महोदय, जरी आता पाऊस उशिरा पडतोय तर त्या ठिकाणी स्वतःचा वाढदिवस असताना सुद्धा राज्याचे कृषी मंत्री त्या ठिकाणी वाढदिवस सोडून शेतकऱ्यासाठी मंत्रालयामध्ये मीटिंग घेतले. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी भास्कर मी आपल्याला बोलताना डिस्टर्ब केलं नाही, त्यामुळे अशा पद्धतीने मी पहिल्या टर्मचा आमदार डिस्टर्ब करू नये ही माझी विनंती आहे. अध्यक्ष महोदय, म्हणून शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून काम करणारं सरकार महाराष्ट्रामध्ये सत्तेत आलंय आणि हे सरकार चांगलं काम करतंय. याचे पुरावे त्या ठिकाणी आपण मागच्या काही दिवसापासून पाहतोय की विरोधी बाकावरील सुद्धा सदस्य या सरकारला पाठिंबा देत आहेत. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेतकऱ्या विरोधी बाकाकडले घ्या हरकत. नाव कुठे घेतलं अध्यक्ष महोदय? सातपुते साहेब विषयावरती बोला. अध्यक्ष महोदय, विषयावरती बोला. विषयावरती बोला. ठीक आहे. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष सन्माननीय सदस्य राम सातपुते साहेब म्हणतात, चांगलं म्हणतात ते, आणि पहिल्या टर्मला सुद्धा जो आवाज आणि मांडण्याची पद्धत चांगली आहे. ते कधी कधी चुकतात. ते म्हणले या सरकारला इकडच्या लोकांनी पाठिंबा नाही, सत्तेत सहभागी झाले. गुलाबरावजी सत्तेत पाठिंबा कोणी दिला नाही, सत्तेत घेतलाय. आता तिकडचे बरेच जण लाईनीत आहेत, हा गोष्ट वेगळा, त्यांच्यावर अन्याय झाला आम्ही म्हणत नाही, पण पाठिंबा का म्हणता? राम तसं म्हणत राहाल नका, वाईट होईल. हा ठीक, तेवढंच. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी माझं मत असं होतं की सरकारची जी चांगली कामगिरी आहे, या कामगिरीला विचारात घेऊन त्या ठिकाणी अनेक सन्मान्य सदस्य त्या ठिकाणी या सरकारला पाठिंबा देत आहेत आणि सत्तेमध्ये सुद्धा आहेत. अध्यक्ष महोदय, त्यामुळे आज महाराष्ट्रातील जर आपण परिस्थिती जर पाहिली तर शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून हे सरकार काम करत आहे. अध्यक्ष महोदय, या देशामध्ये वर्षानुवर्ष त्या ठिकाणी काँग्रेसने राज्य केलं, परंतु शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय किती घेतले याचा जर विचार केला अध्यक्ष महोदय, तर यांनी कायमच शेतकऱ्यांना लुटण्याचं काम केलं. अनेक उदाहरण आहेत. स्वर्गीय राजीव गांधी साहेब त्या ठिकाणी म्हणून गेले की जर मी केंद्रातून 1 रुपया पाठवला तर खाली त्या ठिकाणी 15 पैसे जातात. आता मोदीजी 6,000 रुपये पाठवतात.
तिथं बटन दाबतं आणि आमच्या तालुक्यातल्या एका छोट्याशा शेतकऱ्याच्या खात्यावर त्या ठिकाणी 6,000 रुपये जातात. हे त्या ठिकाणी 85 पैसे कोण खात होता अध्यक्ष महोदय? याचाही यांनी कधीतरी विचार केला पाहिजे. मान्य बाळासाहेब थोरात साहेब गेली 30-35 वर्षापासून या सभागृहामध्ये आहेत. सरकारवर बोलताना त्यांनी त्या ठिकाणी त्यांच्या भाषण कौशल्याने वेगवेगळे मुद्दे सांगितले अध्यक्ष महोदय, परंतु त्यांनी याचाही कधीतरी विचार केला पाहिजे की त्या ठिकाणी हे सरकार जे मागच्या अनेक वर्षापासून जे घोषणा करणारं सरकार होतं तसं सरकार नाहीये. जो बोलते है वो करते और जरूर करते. एक शायर फार चांगल्या पद्धतीने म्हणला अध्यक्ष महोदय, कमाले बुजदिली है अपनी ही नजरों में पस्त होना, अगर जरूरत है तो क्या कुछ हो नहीं सकता, संभलने ही नहीं देती बेमांगिया इनके दिल की, नहीं तो कौन सा कतरा है जो समंदर हो नहीं सकता. सरकारने त्या ठिकाणी जे जे मनात आणलं ते केलंय अध्यक्ष महोदय. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय दादा असे कर्तृत्वान नेतृत्व या महाराष्ट्रामध्ये नेते मंडळी करतायत. त्यामुळे शेतकऱ्याच्या डोळ्याचं अश्रू पुसायचं जर काम कुणी केलं असेल तर या सरकारने केलं अध्यक्ष महोदय. काय झालं अध्यक्ष महोदय मागच्या सरकारमध्ये? मागच्या अनेक वर्षापासून जर पाहिलं तर यांना कधी शेतकऱ्याच्या बांधावरती जाण्याची सोय होती का अध्यक्ष महोदय? मागचे मुख्यमंत्री म्हणले होते मी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्या ठिकाणी शेतकऱ्याचं दुःख बघितलंय, मी हेक्टरी 25,000 रुपये देणार. अध्यक्ष महोदय जे देणारच नव्हते तर ते बोलले कसे अध्यक्ष महोदय? आणि बागायतदाराला 50,000 म्हणले होते. अध्यक्ष महोदय फेसबुक लाईव्ह वरचं सरकार नाही अध्यक्ष महोदय, हे शेतकऱ्याचं सरकार आहे. आमचा राज्याचा कृषी मंत्री स्वतःचा वाढदिवस बाजूला ठेवून त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी दालनामध्ये बैठक घेतली अध्यक्ष महोदय. हे सरकार शेतकऱ्याचं अध्यक्ष महोदय. त्यामुळे विचार करण्याची गरज आहे अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय मागच्या सरकारने अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी फक्त देवेंद्र फडणवीसांना श्रेय भेटल म्हणून अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी जलयुक्त शिवार योजना बंद केली अध्यक्ष महोदय. आपल्याला विचार करावा लागेल अध्यक्ष महोदय की या सरकारने त्या ठिकाणी सत्तेवर आल्या आल्या 542 कोटी रुपयाची त्या ठिकाणी जलयुक्त 2 नावाची योजना त्या ठिकाणी मंजूर केली. आणि नुसती मंजूर नाही केली अध्यक्ष महोदय, थोरात साहेब फक्त बोलत नाही, सरकार 542 कोटी रुपयाच्या निधीची तरतूद या सरकारने केली. अध्यक्ष महोदय हे शेतकऱ्याचं सरकार आहे. मी शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतलेला कार्यकर्ता अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याचे दुःख आम्हाला माहिती आहे अध्यक्ष महोदय. कुठंतरी एसीत बसून फेसबुक लाईव्ह वर हे सरकार चालत नाही अध्यक्ष महोदय. हे सरकार जनतेचं सरकार आहे अध्यक्ष महोदय. आपल्याला माहिती आहे की मागच्या अर्थसंकल्पामध्ये माननीय फायनान्स मिनिस्टरने त्या ठिकाणी सांगितलं की शाश्वत शेती आणि त्या ठिकाणी समृद्ध शेतकरी हे आमचं धोरण आहे अध्यक्ष महोदय. जलयुक्त शिवार असेल, मागेल त्याला शेततळे असेल, ठीक आहे तुम्ही आमच्या योजनांच्या नावावरून दुर्दैवाने आपल्या राजकीय त्या ठिकाणी अनस्थेपोटी आमच्या योजनांची खेळी उडू शकता, परंतु छाती ठोकपणे सांगतो हे सरकार काम करणारं सरकार आहे अध्यक्ष महोदय. यांनी सांगावं, यांनी त्या ठिकाणी मागे सरकार आलं, वेगवेगळ्या चौकशा लावल्या, परंतु जलयुक्त शिवारवरती त्या ठिकाणी राज्यामध्ये एक आरोप हे सिद्ध करू शकले नाही अध्यक्ष महोदय. कारण त्या ठिकाणी निष्कलंक, त्या ठिकाणी भ्रष्टाचाराला थारा नसणारं नेतृत्व म्हणजे देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. त्यामुळे या सरकारने शेतकऱ्याला त्या ठिकाणी केंद्रबिंदू मानून कायमच मदत केली आहे अध्यक्ष महोदय. लंपी सारखा आजार आला, सरकार अंग झटकू शकलं असतं अध्यक्ष महोदय. माझ्या सोलापूर जिल्ह्यामध्ये 8.5 कोटी रुपये थेट शेतकऱ्याला दिले अध्यक्ष महोदय. कुठं 60 वर्षाचं यांचं सरकार. असे जर प्रसंग आले तर खिशे भरायचं काम कोण करत होतं हे महाराष्ट्र जाणतो. माझ्या तालुक्यामध्ये त्या ठिकाणी शेतकऱ्याच्या थेट खात्यावर पैसे देण्याचं काम त्या ठिकाणी सरकारने लंपी मधले जे जनावर गेले त्याला त्या ठिकाणी त्या शेतकऱ्याला केलेलं आहे अध्यक्ष महोदय. शेतकऱ्याला दिवसा लाईट भेटली पाहिजे ही भूमिका नुसती त्या ठिकाणी मांडली नाही तर शेतकऱ्याला लाईट भेटली पाहिजे म्हणून ते सत्यात उतरवायचं काम हे सरकार करते अध्यक्ष महोदय. येत्या काळामध्ये दिसेल आपल्याला दिसेल की त्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून शेतकऱ्याला कृषी पंप देण्याचं काम करेल अध्यक्ष महोदय. किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून जसं केंद्र सरकार 6,000 रुपये देतं तसं 6,000 रुपये आपणही दिले पाहिजे ही भावना घेऊन राज्याचं सरकार काम करतंय. त्या ठिकाणी
प्रधानमंत्री किसान सन्मान योजना त्या ठिकाणी शेतकऱ्यासाठी राज्यामध्ये सुद्धा सुरू करण्याचं काम या सरकारने केलं. अध्यक्ष महोदय, हे पीक विम्याच्या 1 रुपयाबद्दल बोलताय अध्यक्ष महोदय, यांना शेतकऱ्याचं कधी काय पडलेलं नाहीये. हे म्हणतात 1 रुपया नुसतं सांगतात आणि 250 रुपये भरायला घेतात. अध्यक्ष महोदय, तुमच्यासाठी 1 रुपया खूप छोटी रक्कम असेल अध्यक्ष महोदय, परंतु शेतकऱ्यासाठी 1 रुपया अतिशय महत्वाचा असतो. ठीक आहे, सरकार त्याच्यावरती धोरण बनेल. मान्य मंत्री महोदयांना माझी विनंती आहे, याच्यामध्ये सुसूत्रता यावी म्हणून शेतकऱ्यासाठी मोफत मार्गदर्शन केंद्र आणि हे पीक विमा भरण्याचे केंद्र आपण भविष्यामध्ये सुरू करावेत. अध्यक्ष महोदय, या सरकारबद्दल जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी सामान्य आणि गोर गरिबाचं शेतकऱ्याचं हे सरकार आहे. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी अनिलरावजी देशमुख साहेब म्हणले की त्या ठिकाणी प्रकल्प बाहेर गेले. अध्यक्ष महोदय, हा प्रोपोगंडा आहे. प्रकल्प काय एका रात्रीत बाहेर जात नाही अध्यक्ष महोदय, हे 2-4 दिवसामध्ये प्रकल्प जात नाही. काही काही नेते आहेत जे फोक्सकॉन याच्या त्याच्या रोज फेसबुकला पोस्ट टाकतायत. प्रकल्प एका दिवसात जात नाही अध्यक्ष महोदय. 100 कोटीची वसुली, लेखची लेख आर्टिकल आले अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात. 100 कोटी रुपयाचे त्या ठिकाणी बातम्या आल्या आणि असं मला एक उद्योजक म्हणले की ती 100 कोटीची वसुलीची बातमी आम्ही ऐकली आणि आम्ही महाराष्ट्रात यायचं नाही अशा पद्धतीचा निर्णय केला. अध्यक्ष महोदय, याच्याबद्दल विचार करावा लागेल आपल्याला. एका दिवसामध्ये प्रकल्प जात नाहीत अध्यक्ष महोदय कधी बाहेर, आपल्याला माहिती आहे. अध्यक्ष महोदय, आता भास्करराव जाधव साहेब बोलले, ज्येष्ठ नेते आहेत, त्या ठिकाणी त्यांनी शेतकऱ्याच्या पोटतिडकीने विषय मांडले, परंतु त्यांच्या भाषणाला राजकीय वास आला. अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी आपल्या भाषणातून त्यांनी शेतकऱ्याचे प्रश्न कमी आणि एकनाथरावजी शिंदे साहेबांवरती वेगवेगळ्या पद्धतीने रोष वाढायचा केविलवाना प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याच्या पोटी जन्माला आलेलो मी त्या ठिकाणी कार्यकर्ता आहे. अध्यक्ष महोदय, मी त्या ठिकाणी एसटीने प्रवास केलाय. या सरकारने ठरवलं आणि त्या ठिकाणी महिलांना मोफत बस व्यवस्था दिली. अध्यक्ष महोदय, आता तालुक्याच्या ठिकाणी आमच्या शेतकरी परिवारातील महिना जिला जे 50-100 रुपये जायचे त्या ठिकाणी मोफत व्यवस्थेमुळे ती बी बियाणं आणायला मोफत एसटीने जाऊ लागली. अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, जर नियत चांगली असली आणि त्या ठिकाणी जर मनामध्ये शुद्ध भाव असला तर काही एक होऊ शकतं. याचं जर ज्वलंत उदाहरण महाराष्ट्रामध्ये देश स्वातंत्र्य झाल्यापासून जर काय असेल तर हे या ठिकाणी शिंदे, फडणवीस आणि पवार सरकार आहे. आणि भविष्यात महाराष्ट्राच्या उज्ज्वलमय भविष्यासाठी हे सरकार निश्चित शेतकऱ्याच्या जीवनामध्ये आनंद आणेल हा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. विजय वडेट्टीवार साहेब. सन्माननीय अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाने जो 293चा प्रस्ताव आणलेला आहे त्यावर यांनी थांबलो बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, शेतकऱ्याला केंद्रबिंदू मानून शेतकऱ्यांसाठी भरपूर केल्याचा आव दाखवून हा प्रस्ताव आणला गेला स्वतःची पाठ थोपटण्यासाठी. पण आहे काय, हे सरकार अस्तित्वात आलं असेल यापूर्वी 2014 ते 19 मध्येही या राज्यामध्ये सरकार होती. आता तर काँग्रेस सोडून सर्वपक्षीय सरकार आली. काँग्रेस सोडून आणि तुम्ही गुलाबरावजी आपण बसल्या बसल्या बोललात, सांभाळून रहा जरा. कोई अंदर आता है तो कोई बाहर भी जाता है, तो वो सोच के रहो. आप हम तो खुश है पर आप भी खुश होना चाहिए. हमारे दोस्त नहीं पुराने, बहुत खुशी होगी हमें और वो दिन बहुत दूर नहीं है, हमें लगता है. अध्यक्ष महोदय, पीक विम्याचा 1 रुपयामध्ये प्रीमियम शेतकऱ्याला देणं ही काही फार मोठी, जशी काय आता शेतकऱ्याला लुटून दिला अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करण्याचं काम झालं. शेतकरी कधीही प्रीमियम भरायसाठी मागे पुढे पाहत नव्हता. अरे भरावंच किती लागतं, 200 रुपये. 1 रुपयानी पीक विमा काढणं, त्यामध्ये फायदा शेतकऱ्याचा नाही, सरकारची तिजोरी लुटून कंपन्यांना फायदा करण्याचा तुमचा त्यामागचा उद्देश आहे. बोला बोला. मुंडे साहेबांना माहिती रेकॉर्डर येऊ नये. 6,300 रुपये पर एकर केळीचा विमा भरावा लागतो. सांगतोय तुम्हाला, 200 नाही. चुकीचं येऊ नये, आपण बोलतोय ते बरोबर आहे. बोला.
तुमचे रेकॉर्डवर चुकीचं जाऊ नये. माननीय वडट्टीवार साहेब अतिशय पोटतिडकीने या ठिकाणी बोलतायत, पीक विम्याच्या संदर्भामध्ये बोलतायत. कदाचित त्यांना माहीत नसेल की प्रत्येक पिकामागं शेतकऱ्यांना प्रीमियम भरत असताना किती रुपये भरावा लागतो. सोयाबीनला वेगळा आहे, कापसाला वेगळा आहे, धानाला वेगळा आहे, केळीला वेगळा आहे, आंब्याला वेगळा आहे. पण अध्यक्ष महाराज, मला एवढंच सांगायचं आहे की कंपन्यामध्ये फायदा होतो हे जे आपण सांगताय ते या ठिकाणी बिलकुल सत्य नाही. कारण इथे हे 1 रुपयाची जी पीक विम्याची योजना आहे ती माझ्या उत्तरामध्ये सविस्तर सांगेल, पण आता रेकॉर्डवर तुमच्या चुकीचं जाऊ नये आणि पुढे आणखीन चूक होऊ नये. पुढे राजकीय चूक झाली तर काही ती चूक म्हणता येणार नाही, पण ही चूक होऊ नये एवढीच अपेक्षा आहे. कारण याच्यामध्ये 80-120चा पॅटर्न ठरलेला आहे, जो बीड पॅटर्न आहे. 80% जर नुकसान द्यावं लागलं आणि कंपनीचा फायदा जर त्या ठिकाणी झाला तर अर्धा फायदा कंपनीनी हा सरकारकडे जमा करायचा आहे आणि अर्धा 20%च फायदा फक्त कंपनीनं ठेवायचा आहे. आणि 120% जर द्यावा लागला तर ते मात्र कंपनीनं द्यायचं आहे, ते मात्र कंपनीनं द्यायचं. हे लक्षात ठेवा. या पीक विमाच्या आपण सर्व शेतकऱ्यांच्या बाजूने आहेत. सभागृहातला एक ना एक सदस्य हा शेतकऱ्यांच्या पोटी जन्माला आलेला आहे. हे समजून कृपा करून पीक विमा योजनेच्या बाबतीत आपण जर असे सभागृहामध्ये, जे की राज्याचं सार्वभौम सभागृह आहे, या सभागृहातून आपल्याला शेतकऱ्याला न्याय द्यायचा आहे, याच्यात संभ्रम निर्माण करू नये एवढीच माझी अपेक्षा आहे. ठीक आहे, माणसाची भूमिका किती लवकर बदलते हे आता मला इतक्या लवकर बदलेल काय हो, म्हणजे तुम्ही बोला साहेब. क्या मानना पडेगा. एक पावसाळा एक सीझन पावसाळा चालू आहे, पाऊस संपत पर्यंत तरी थांबा जरा. अध्यक्ष महोदय, संपल तोपर्यंत चालू करा. काय केलं 70 वर्ष राम नाईक राम आमचे सातपुते सांगत होते. और कदाचित माहित नाही त्यांना, हा देश कृषीप्रधान देश. या देशामध्ये हरित क्रांती कोणी केली? 8 वर्षात झाली हरित क्रांती. या देशाच्या भरोशावर किती देश जगतात? कोणाच्या भरोशावर? बोलताना भान ठेवून, माहिती घेऊन आपण बोलतो, काहीच केलं नाही. 2004 मध्ये एका झटक्यामध्ये 70,000 कोटी रुपये शेतकऱ्याचे माफ केले. देशभरातला शेतकरी कर्जमुक्त केला. तुम्ही सांगितलं होतं सत्तेमध्ये येण्याच्या पूर्वी 2004 मध्ये 14 मध्ये काय म्हणालात? पहिला कॅबिनेटचा निर्णय झाला, केला गेला. अरे काय बोलताय? बोलण्यामध्ये थोडी तरी लोकांच्या पुढे सार्वभौम सभागृहात बोलतो. आणि शेतकऱ्यांनी आत्महत्या जाराव नाही तिकडे. तुम्ही मला त्यांनी मला उद्योग केलं तिकडे बोलायचं. 700 शेतकरी आत्महत्या केल्या, आम्ही जात नाही, बघित नाही, जाऊ देत, पण त्यावर बोलायचं नाही. अध्यक्ष महोदय, खात्यावरची सबसिडी कोणी संपवली? आम्ही. 2014 मध्ये 13 मध्ये युरिया हा 282 रुपयामध्ये मिळत होती. आज युरियाचे भाव काय? डीएपी 485 रुपये. आज युरियाचे भाव काय आहेत? डीएपीचे भाव काय आहेत? कोणी आणलेत? कोणी वाढवलेत 10 वर्षामध्ये भाव? फॉस्फेट ही सगळी जी भाव वाढली, एकीकडे 6,000 रुपये देण्याचा आव्हान आणायचा, एकीकडे खिशात टाकायचा आणि दुसऱ्याकडून खिशातून काढून घ्यायचे. एक आजामेला नातू झाला. ही लूट नाही काय या शेतकऱ्यांची? आणि म्हणून मी एवढंच सांगणार आहे, जे काही आता हा प्रस्ताव मी शेतकऱ्याच्या पलीकडे बोलणार नाही. राज्यातील एकूण परिस्थिती, काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, काही भागात पाऊस नाही, त्यावर चर्चा होणं, त्यासाठी निर्णय होणं हे अपेक्षित आहे. तुम्ही म्हणालात आता, अरे निर्णय तर आम्हीच घेतला ना, तुम्ही होतात गुलाबराव, कॅबिनेटमध्ये निर्णय झाला 50,000 द्यायचा. 2 वर्ष अरे 2 वर्ष पट्टी बांधून होते सगळे. जग थांबला होता 2 वर्ष. तिजोरीत पैसे नव्हते हे खरं होतं. वाटणारे आता तुमच्याकडेच गेलेत. त्यांना विचारा किती पैसे होते. हो होता ना.
बिलकुल होता. काय केलं ते दिलं तुम्हाला सगळ्यांना. आता काय करणार आपण आहोत ओबीसी. तुम्ही गुलाबरावजी माननीय मंत्री महोदय आपल्यालाही माहित आहे 2 वर्ष 2.25 वर्ष या राज्यात काय देश थांबला होता, जग थांबला होता. 2 वर्षात काहीच नाही झालं. अरे जे परिस्थितीमध्ये तुम्ही आता तिकडे गेलात, तुम्ही आपले अर्ध्यापेक्षा जास्त 10 सोडले तर 18 आपलेच आहेत की तिकडे. आणि पुढच्या बसलेल्या 12 पैकी तुम्ही तिकडे इकडे तुमची खुर्ची इकडे आहे, 12 पैकी 7 इकडचेच आहेत पहिल्या बेंचवर. मी काल मोजत होतो काय अवस्था करून ठेवली ती सरकार कोणाची. असं आहे सध्या तुम्ही एखाद्याने आपला पॅन्ट फाटला ना तो दुसऱ्याचं दाखवते तुझं फाटलाय म्हणून. आपलं शिवून टाका पहिले, मग दुसऱ्याकडे बघा. आता तुमचीच हातमारी एवढी झाली, काही रडतात कोपऱ्यात जाऊन. हो मजाक नाही सांगितलं, गंमत म्हणून आहे. मी रडताना पाहिलं गोरे साहेब तुम्हीच तर पुसत होता असं. आणि संजय नावाच्या लोकांची तर एवढी पंचायत करून टाकली, सगळे संजय रिकामे बाशिंग बांधून त्या. संजय इकडचे हो तिकडचे काय आपण विचार आपले संजय पाहू सरकवत आणतायत तिकडे, जागा व्यापत चालली आणि इकडून ढकलत आणतायत पहिल्या बेंच पासून. सांगितलं 12 पैकी 7 आमचे, 5च तुमचे आहेत 105 मध्ये पहिल्या बेंचवर. तुम्हाला तो नंबर संजय राव आता काय होईल काही सांगता येत नाही, जाऊ द्या. पण मी त्यावर बोलणार आहे. अध्यक्ष महोदय मूळ प्रश्न काय, आज पावसाने सुरुवातीला दडी मारली, जवळपास महिनाभर 1.25 महिना पाऊस लांबणीवर पडला आणि त्यामध्ये लांबणीवर पाऊस पडल्यानंतर अनेकांनी पेरलेलं बियाणं गेलं, दुबार पिकाची पाळी अनेक भागामध्ये आली. त्यांना आपण काय मदत केली या प्रस्तावाच्या माध्यमातून त्याचं उत्तर मिळणं अपेक्षित आहे. पॉझिटिव्ह मिळणं, केला नसाल तर किती देणार आहात, करणार आहात की नाही हा प्रश्न आहे. बियाणं महाग झाले, बोगस बियाणे आलेत. परवा जी माहिती समोर आली, पीक विमा कंपन्यावर गुन्हे दाखल झालेत आणि गुन्हे वापस पण घेतले. माहिती घ्या मंत्री महोदय इथे आहे. म्हणजे गुन्हे दाखल करून गुन्हे का मागे घेतलेत याचं उत्तर नाही. सन्माननीय कृषी मंत्र्यांनी सांगितलं बीट पॅटर्न, त्यावेळेस आपल्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळामध्ये चर्चा झाली बरेच बीट पॅटर्नची. बीट पॅटर्न लागू करावं, तुम्ही केला असाल तर चांगलं आहे, इम्प्लिमेंट होत असेल ती सगळ्यांची त्यावेळची पण इच्छा होती कॅबिनेटची. पण नंतरच्या कॅबिनेटमध्ये आपणच नव्हतो, तुम्ही नव्हतात, आम्ही नव्हतो आणि त्यामुळे तो राहिला विषय. बरं झालं तुम्ही तिकडे गेल्यानंतर किमान बीटचे मंत्री कृषी मंत्री झाल्यामुळे बीट पॅटर्न लागू झाला असेल आनंद आहे. पण ते बरोबर इम्प्लिमेंट होणं, तो पॅटर्न ज्या पद्धतीनं फायदा झाला ज्या रेशोमध्ये, त्या पद्धतीनं तंतोतंत जर लागू झाला तर नक्कीच शेतकऱ्यांना त्याचा उपयोग होईल. एक चांगला निर्णय असेल तर आम्ही स्वागतच करू, त्यात काही वाईट वाटून घेण्याचं कारण नाही. परंतु एकूण प्रस्ताव पाहिल्यानंतर अध्यक्ष महोदय माझी सरकारकडनं अपेक्षा आहे. काल काही भागामध्ये अतिवृष्टी झाली, धानाच्या पट्ट्यामध्ये अतिवृष्टी झाली विदर्भामध्ये, आणि विदर्भातील परे अनेक ठिकाणी नष्ट झाले. त्याचं तातडीनं सर्वे करण्याची आवश्यकता आहे. 2023 मध्ये 22-23 मध्ये आलेले अतिवृष्टीचे पैसे अद्याप मिळाले नाहीत. माहिती घ्या, कृषी मंत्री महोदय आहेत, सहकार मंत्री असतील. मी आज बँकांकडे, माझ्याकडेच बँक आहे ती चंद्रपूरची, मी माहिती घेतली. त्याचे मागचे काही पैसे शिल्लक आहेत, अजून मिळाले अद्याप मिळाले नाही. कारण काय झालं, सरकार आल्या आल्या वाटप हिश्श्यावरूनच भांडणं झाली. पण ते सुद्धा पैसे लवकरात लवकर मिळाले पाहिजेत आणि शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं जे उत्पन्न मिळतं, आम्ही MSPचा भाव ठरवतो, पण MSPच्या दराप्रमाणे सुद्धा आता धान खरेदी होत नाहीये.
मोठ्या प्रमाणात धानाचे साठे पडले, मर्यादा आखून दिली जाते. आता उन्हाळी धानामध्ये जे रेशो काढला पर हेक्टरी 12 क्विंटल हेक्टरी उत्पन्न होते, त्यात 30 क्विंटल उन्हाळी पीक, रब्बीच्या पिकामध्ये रब्बी धानाचं पीक, आणि सरकारने 12 क्विंटल घ्यायचे तर 24 क्विंटल कुठे विकायचे, हा विषय येतो. अध्यक्ष महोदय, कृषी मंत्री महोदय आहेत, माहिती घ्या की 24 क्विंटलला हमी भाव मिळतो का? 12,500-1500 रुपये प्रमाणे शेतकऱ्यांनी तो धान विकला. तुमचा MSP 1900 रुपया धानाचा. 12 क्विंटल जर त्यांनी घेतले असतील तर बाकीच्याला 1500 रुपये मिळत असेल उर्वरित धानाला, मग शेतकऱ्याला नागवलं जाणार नाही काय? ही अर्धवट योजना कशासाठी? सरासरी उत्पन्न काढत असताना किमान त्या शेतकऱ्याला 80% 75% तरी ते उत्पन्न MSPच्या दराने विकता आलं पाहिजे. कापसाच्या संदर्भात तसंच झालं. 6 महिने शेतकऱ्यांनी वाट बघितली. तुम्ही कापूस बेल्ट मधले 6 महिने शेतकऱ्यांनी 6 महिने वाट बघूनही कापसाचे दर वाढले नाही. ज्या वेळेस दर वाढतील त्यावेळेस कापूस निर्यात केला गेला. हे कोणी केलं? का शेतकऱ्याशी खेळ झाला? याचं उत्तर नको आहे अध्यक्ष महोदय. महाराष्ट्र राज्य आम्ही म्हणतो प्रगत राज्य, पुरोगामी राज्य, शेतकऱ्यांचं राज्य. ज्या पद्धतीनं शेतकऱ्याच्या पाठीमागे खंबीरपणे उभं व्हायला पाहिजे त्याप्रमाणे आपण आहोत का? दोन्ही लोकांनी आपण विचार केला गेला पाहिजे. मी काल परवाच्या दिवशी वणी भागामध्ये होतो. एका तालुक्यामध्ये 1 जानेवारी पासून 15 जुलैपर्यंत 28 शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. कुठे थांबले शेतकऱ्यांची आत्महत्या? 28 शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी आत्महत्या केल्या. अध्यक्ष महोदय, त्या सगळ्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहण्याची आवश्यकता. जे आम्हाला वाटले आम्ही मदत करून आलो, तिथल्या स्वयंसेवी संस्थांनी मदत केली, शेतकऱ्यांचं सत्र थांबत जात नाही. शेतकऱ्यांच्या जमिनी विकत घेत असताना त्यांना भाव मिळत नाही. कायदा केला काँग्रेसच्या सरकारमध्ये, पण अजूनही काल कोणसरीमध्ये प्रकल्प होत आहे तिथे दर मिळत नाही म्हणून शेतकरी कोळशाच्या खाणी आल्या तिथे शेतकऱ्यांना मोबदला उचित मिळत नाही म्हणून जातोय. वणी तालुक्यामध्ये नवीन एक सिमेंट प्रकल्प येतोय. शेतकऱ्याच्या जमिनीला 8 लाख रुपये 7 लाख रुपये मिळत नाही. खरं म्हणजे 30-32 लाख रुपये मिळालं पाहिजे. सिंचनाखालच्या जमिनी हस्तांतर करण्याचं काम सुरू झालंय, एक्विजिशनचं काम सुरू झालंय. तुम्हाला लागून आहे तो तालुका, जवळ आहे. कुठे शेतकऱ्याचे आम्ही आहोत? कायद्याचं राज्य असलं पाहिजे म्हणून सांगतो. कायद्याप्रमाणे त्या शेतकऱ्याला न्याय मिळतो का? ही नक्की अपेक्षा अध्यक्ष महोदय. पण आजच्या सगळ्या परिस्थितीमध्ये हा जो शेतकरी यावर्षी अतिवृष्टी झाली नाही, अतिवृष्टी झाली काही भागात कोरडवाहूची परिस्थिती झाली, काही भागामध्ये दुबार पेरणीची परिस्थिती आली. या सगळ्या परिस्थितीवर मात करण्यासाठी आपण शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी मागील जे काही देणे शिल्लक आहे ते मग आमच्याही काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यावेळेस अतिवृष्टी, अवेळी पाऊस आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं कमरडं मोडलं होतं. खरं तर गुलाबराव भाऊ, आपण इथे आल्या शब्द दिल्याप्रमाणे तीनही पक्षाचं आपलं त्यावेळेस सरकार होतं. 20,000 कोटी रुपये आल्याला आपण कर्जमुक्ती केली, कर्जाचे पैसे दिलेत, तुम्ही साक्षीदार आहात. नाही दिलं असं नाही. नंतरच्या काळामध्ये कोरोनाने तोंड दाबले गेलेत, बांधले गेलेत. सरकारच्या तिजोरीत पैसा नाही. नंतर आपण देणार होतो, केंद्राने पाठवले नाही, त्यामुळे राहून गेला. केंद्राचे GST यायचा होता, थांबून पाठवत होते, थोडे पाठवत होते. आता जास्त मिळत आहेत, आता लगेच मिळतात. त्यावेळेस आम्हाला कशा पद्धतीनं वागवलं गेलं हे सगळं रेकॉर्डवर आहे, सांगायची गरज नाही. आणि त्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्याच्या पाठीमागं आम्ही उभं राहायचा प्रयत्न केला. अध्यक्ष महोदय, आज शेतकरी संकटात आहे. त्या प्रस्तावाच्या माध्यमातून उरलेले सर्व अवेळी पावसाचे पैसे, अतिवृष्टीचे पैसे, गारपिटीचे पैसे, हे सगळे पैसे या अधिवेशन संपल्यानंतर त्वरित अधिवेशन संपण्याच्या आत त्वरित उपलब्ध झाले पाहिजेत, त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले पाहिजेत. आणि राज्य सरकारने ज्या घोषणा केल्या, केंद्राचे 6 आणि आमचे 6, ते आता मी विचारलं बँकामध्ये, त्याच्यामध्ये ज्या अटी लावल्यात 25% लोक त्यामध्ये बसत नाही. म्हणजे सांगायचं मोठा प्रचंड आव आणून
आम्ही सर्व शेतकऱ्याच्या पाठीमागे आहोत म्हणून, आणि 25% शेतकऱ्यांना सुद्धा त्या योजनांचा फायदा व्हायचा नाही, याला काही अर्थ नाही. म्हणून मला एवढंच सांगायचं या निमित्तानं, या प्रस्तावाच्या माध्यमातून चर्चा, हेल्दी चर्चा होत असताना खरंच आपण शेतकऱ्याचे कैवारी म्हणून, शेतकऱ्याचं सरकार म्हणून हे सर्व पैसे त्वरित द्यावेत आणि खतावरची जी सबसिडी होती परत आपण पाठवा, कमी करा. फार कठीण झालंय शेतकऱ्यांना. पेस्टिसाइडचे भाव इतके वाढलेत की ते शेतकरी खर्च करू शकत नाही, म्हणजे ऐपत राहिली नाही. अशा प्रकारची परिस्थिती झाली. मजुरांची स्थिती वाढली, कठीण झालाय. या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला दिलासा मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद अध्यक्ष महोदय. सन्माननीय सदस्य चिमनराव पाटील. अध्यक्ष महोदय, 293च्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अल निनोच्या प्रभावामुळे राज्यात पाऊस उशिरा पडेल आणि पाऊस उशिरा पडल्यामुळे पेरण्या लांबतील हा अंदाज गृहीत धरून सरकारने काही तातडीच्या योजना त्या ठिकाणी केल्या. अध्यक्ष महोदय, मला या ठिकाणी एकच सांगायचं आहे की आपण सतत बोलत असतो की राज्याची अर्थव्यवस्था बळकट व्हायला पाहिजे, देशाची अर्थव्यवस्था बळकट व्हायला पाहिजे. परंतु राज्याची अर्थव्यवस्था आणि देशाची अर्थव्यवस्था जर खऱ्या अर्थाने आपल्याला बळकट करायची असेल तर शेतकरी मजबूत झाला पाहिजे, शेतकरी सक्षम झाला पाहिजे, ग्रामीण भाग सक्षम झाला पाहिजे, शेतीकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे, तरच आपल्या अर्थव्यवस्था त्या ठिकाणी होतील. आणि शेतकऱ्याची आणि ग्रामीण भागाची शेतीची जर आपल्याला उन्नती करायची असेल तर कोणत्या गोष्टीला प्रायोरिटी देऊन सरकारने त्या ठिकाणी काम करायला पाहिजे, या प्रायोरिटीज आधी ठरवल्या पाहिजे. शेती व्यवसायाचा ऊर्जितावस्था आणायची असेल, शेतीच्या माध्यमातून उद्या चांगले दिवस येतील अशी अपेक्षा असेल तर शेतीला फार काही नको, आम्हाला वीज आणि पाणी हे मुबलक प्रमाणात मिळाले तरी शेती पुढे जाऊ शकते. आज काय व्यवस्था आहे, सिंचनाचे अनेक प्रयत्न करूनही महाराष्ट्र असेल या संपूर्ण राज्यामध्ये किती क्षेत्र ओलीचा खाली आला हा एक विषय आहे. करोडो रुपये खर्च करून 1-2% वाढ होते. आणि म्हणून जरी पाणी आपल्यात नाही, पाणी देणं आपल्यात नाही, पाणी उपलब्ध करणं आपल्या हातात नाही, परंतु विजेच्या बाबतीत मला या ठिकाणी सांगायचं आहे, शेतीचं नुकसान या राज्यामध्ये, शेतकऱ्यांचं नुकसान या राज्यामध्ये जर सगळ्यात कोणी केलं असेल तर विजेमुळे. लोड शेडिंग असतं, कधी कधी 5-5, 7-7 तास वीज सुद्धा शेतकऱ्याला मिळत नाही. भिकाऱ्यासारखी रात्री 2-2 वाजता वीज येते, रात्री 2 वाजता तो शेतात जातो. म्हणून या शेतीच्या उत्पादन जर आपल्याला वाढवायचं असेल, शेती व्यवस्था दुरुस्त करायची असेल तर 24 तास वीज ही शेतकऱ्याला मिळाली पाहिजे. आणि जर 24 तास वीज शेतकऱ्याला मिळाली तर शेतकरी तुमच्याकडे कर्जमाफीची मागणी करणार नाही, वीज माफीची मागणी करणार नाही, कोणतीच मागणी करणार नाही. आज शेतकरी अतिशय आधुनिक साधन सामुग्रीने युक्त आहे. शेती कशी करावी याच्या संदर्भातलं पूर्णपणे ज्ञान त्याला आहे. आणि सगळ्यात जर सकारात्मक मुद्दा असेल तर तो सकारात्मक मुद्दा म्हणजे शेतकऱ्याची पुढची जी पिढी तयार होते, तरुणांची जी पिढी तयार होते, त्यांना शेतीमध्ये रस वाटायला लागलेला आहे आणि शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून तो तरुण आपलं भवितव्य पुढे त्या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न करतोय. परंतु अजूनही शेतीमध्ये रोजगार निर्मितीची क्षमता निर्माण झालेली नाही. शेतीमध्ये जेव्हा रोजगार निर्मिती करायची क्षमता निर्माण होईल त्याच वेळेस खऱ्या अर्थाने ग्रामीण भागातले प्रश्न सुटतील, अन्यथा ग्रामीण भागाचे प्रश्न सुटणार नाहीत. म्हणून अशा या काही योजनांकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आणि जर विजेचे असे हाल असतील तर सौर ऊर्जा हा एक अत्यंत चांगला पर्याय. ज्या ज्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून वीज वितरण होते, ज्या ज्या ठिकाणी सौर ऊर्जेच्या माध्यमातून ही वीज दिली जाते त्या त्या ठिकाणची परिस्थिती एकदम चांगली झालेली आहे. आज शेतकऱ्यांना जर विचारलं तर तुला कोणत्या योजना आवडतात तर तो 2च योजनांचं नाव घेईल, सौर ऊर्जा आणि पोकरा. आणि म्हणून राज्य शासनालाही मला अशी आम्ही विनंती केलेलीच आहे, सरकारला आम्ही विनंती केलेली की पोकराची व्याप्ती ही थोडी वाढवायला पाहिजे. आणि आमच्या जळगाव जिल्ह्यातून, आमच्या मतदारसंघातून
जी काही गावं पोखराच्या योजनेतून काढून टाकलेली आहेत किंवा आलेली नाही आहेत त्या गावांचा समावेश त्या पोखरा योजनेमध्ये व्हावा अशी आमची अंतःकरणापासून इच्छा आहे. या ठिकाणी सगळ्यात शेतीची उन्नती जर आपल्याला करायची असेल तर अध्यक्ष महोदय सौर ऊर्जेबरोबरच पोखराबरोबरच शेततळ ही अत्यंत चांगली ठरलेली शेतकऱ्यांना उपयुक्त ठरलेली योजना आहे. आणि म्हणजे 3-4 योजनांच्या ठिकाणी जर आपण योग्य प्रकारचं कॉन्सन्ट्रेशन या योजनांची प्रभावी अंमलबजावणी जर आपण त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला तर मला निश्चितपणे वाटतं याच्यातून काहीतरी चांगलं निष्पन्न निघाल्याशिवाय राहणार नाहीत. या ठिकाणी चर्चा होत असताना सहकार आणि कर्ज वाटपाच्या मुद्द्यावर या ठिकाणी चर्चा झाली. या ठिकाणी नम्रपणे एक सांगू इच्छितो, आम्ही सहकार क्षेत्रात काम केलेलं आहे, ग्रामीण भागात आम्ही काम करतो. कर्ज व्यवस्था जी ग्रामीण भागाची होती ती कर्ज व्यवस्था पूर्णपणे सोसायट्यांवर अवलंबून होती आणि त्या सोसायट्यांची आज स्थिती अध्यक्ष साहेब चांगली नाही आहे. त्या सोसायट्यांना सक्षम आपल्याला करावं लागणार नाहीत. एक काळ असा होता की या सोसायट्यांच्या मार्फत पूर्ण ग्रामीण भागामध्ये अर्ज न करता त्याच्या घरी जाऊन चेक देण्याची एकमेव सिस्टीम म्हणजे या सोसायट्या होत्या. परंतु आज 65 ते 70% सोसायट्या विविध कार्यकारी सोसायट्या या डबघाईला आलेल्या आहेत आणि त्यांच्याकडे आज कोणी बघायला तयार नाही. आणि म्हणून सरकारला मला विनंती करायची आणि थोडा पुढाकारही घ्यायचा आहे. या विकास संस्था या सक्षम कशा होतील, या विकास संस्था मजबूत कशा होतील या संदर्भातला प्रयत्न आपल्याला करावा लागणार आहे आणि तो प्रयत्न करून या विकास सोसायट्याला पुनश्च बळ द्यावं लागणार आहेत. आज 70-75% सोसायट्या बंद पडण्याच्या मार्गावर आहेत. या बंद पडणाऱ्या संस्था आपल्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये सुरू कराव्या लागणार आहेत. या ठिकाणी चर्चा करताना अनेक मुद्दे आपण घेतले. या ठिकाणी कृषी मंत्री बसलेले नाही आहेत. कृषी मंत्र्यांना मला एक विनंती करायची आहे, आहेत का कृषी मंत्री महोदय? आपल्याला मला एक विनंती करायची की तात्कालिक प्रश्न त्याचं लक्ष नाही. तात्कालिक प्रश्न कृषी मंत्री महोदय, अहो गिरीश भाऊ बोला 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 अरे बोला, ते ऐकतात आहे. नाही भडगाव नाही हो, जळगाव. बोला बोला. एक प्रश्न इतका आता सध्या भेडसावतोय की रासायनिक खताच्या बाबतीमध्ये व्यापारी जेव्हा खत घ्यायला जातो तेव्हा त्याच्यावर कंपल्सन केलं जातं की तुला लिंकिंगची काही खतं घ्यावी लागतील. हे फॅक्टरीवाले कंपल्सन करतायत, इतर मोठमोठे जे डीलर आहेत ते डीलर पण कंपल्सन करतायत आणि ते व्यापाऱ्याला अनावश्यक खतं, युरिया घ्यायचा असेल तर इतकी दुसरी खते घ्यावी लागतील. तर हे कंपल्सन मग व्यापारी काय करतो, शेतकऱ्यावरही करतो. म्हणजे शेतकऱ्यापासून तो व्यापारी इंडस्ट्रियलिस्ट या सगळ्यांच्या मध्ये ही जी गोष्ट सुरू झाली, ही जी साखळी निर्माण होते, ही साखळी तोडा. जे खत ज्याला आवश्यक आहे तो तेच घेईल. खतं घेताना साखळी पद्धतीने हे तुला घ्यावं लागेल तरच आम्ही युरिया देऊ, तर हे बरोबर नाही आहे. याच्याकडे आपल्याला बारीक लक्ष द्यावं लागणार आहे आणि या संदर्भातला पुढचा भविष्यकाळातला मार्ग आपल्याला मोकळा करावा लागणार आहे. या ठिकाणी दुधाच्या संदर्भात चर्चा झाली, इतर गोष्टींच्या संदर्भातही चर्चा झाली. परंतु आज जो आपण दुधाचा भाव देतो, खाजगी व्यापाऱ्यांपेक्षा आपल्या दुधाचा भाव कमी असतो, त्याच्यामुळे आपल्याकडे संकलन होत नाही आणि म्हणून या दूध संस्थांकडे सुद्धा सरकारला लक्ष द्यायची अत्यंत चांगल्या प्रकारची आवश्यकता आहे आणि ते निश्चितपणे आपण देऊ, याबद्दल मला काही तिरमात्र शंका वाटत नाही. आज या ठिकाणी या सरकार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली काम करत आहेत. 2 उपमुख्यमंत्री आहेत. या 3 लोकांची जोडी, 3 लोकांची जी त्रिमूर्ती आहे, ही त्रिमूर्ती महाराष्ट्राला पुढे नेल्याशिवाय राहणार नाही. आणि हे रिझल्ट ओरिएंटेड लोक आहेत. हे रिझल्ट ओरिएंटेड लोक असल्यामुळे यांना काम दाखवल्याशिवाय यांचं समाधान होणार नाही आणि या लोकांकडनं भविष्यामध्ये चांगलं काम घडो ही या माध्यमातून विनंती करतो. आणि
शेतीच्या संदर्भात या ठिकाणी जे बोललं गेलं की आम्हाला दोनच गोष्टी पाहिजे शेतकऱ्याला, वीज आणि पाण्याबरोबरच शेतीमालाला रास्त भाव, उत्पादन खर्चावर रास्त भाव आणि मालावर प्रक्रिया करणारी उद्योगधंदे जर त्या ठिकाणी निर्माण झाले तर निश्चितपणानं भविष्य काळामध्ये ग्रामीण भागात एक रोजगार वाढू शकतो. कारण आज शेतकऱ्याची अशी स्थितीच आहे, आम्ही शेतकऱ्याच्या पोटी जन्म घेतला, आम्ही जमीन करतो, परंतु आमच्या काळामध्ये ज्याच्याकडे 100 एकर जमीन होती त्या 100 एकर जमीनवाल्याचा खटला असायचा मोठं, एखाद्या गावामध्ये 2-4 घरं अशी असायची, तर त्या शेतकऱ्याला 100 एकरवाल्या शेतकऱ्याला जर 4 मुलं झाली तर तो गेला 25 एकरवर, 25 एकरवाल्याला 4 मुलं झाली ते झाले अल्पभूधारक, आणि त्या अल्पभूधारकाला 4 मुलं जर झाली तर तो भूमिहीन होणार आहे. आणि आज ग्रामीण भागाची अवस्था या दिशेने वाटचाल करते, कारण शेती वाढत नाहीये, सतत तिच्यात वाटण्या पडतायत आणि शेतीवर पोट भरणाऱ्यांचा भार हा खूप मोठा त्या ठिकाणी पडतोय. म्हणून ग्रामीण भागामध्ये रोजगार निर्मिती तेवढी होत नाही आणि ती रोजगार निर्मिती करण्यापेक्षाही शेतीमधूनच कसे रोजगार मिळतील, शेती जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कशी परवडेल, बागायती शेतीचं उत्पादन कसं करता येईल या संदर्भातलं लक्ष सरकारला घालावं लागेल. आणि अशा मूलभूत ज्या भविष्याच्या मूलभूत विकासावर परिणाम करण्यात अशा योजना आपल्याला शेतीच्या माध्यमातून राबवाव्या लागतील आणि त्या राबवण्यासाठी हे सरकार कटिबद्ध आहे, याबद्दल मला शंका नाही. आज सहकाराची चर्चा या ठिकाणी झाली. जे सहकार क्षेत्र या भारतामध्ये जवळजवळ 1 नंबरचं सहकार क्षेत्र महाराष्ट्रात होतं, आज काय दशा आहे? सहकार क्षेत्राच्या माध्यमातून जे साखर कारखाने आम्ही निर्माण केले त्याच्यात जवळजवळ 90% साखर कारखाने MSC बँकेच्या कर्जापोटी, इतर बँकेच्या कर्जापोटी यांचे लिलाव झाले आणि तेच कारखाने खाजगी लोकांनी घेतले. ज्या लोकांनी ही चळवळ सुरू केली त्याच लोकांचे कारखाने बंद पडले, सूतगिरण्या बंद पडल्या, फ्रूटशीट सोसायट्या बंद पडल्या, शेतकरी सहकारी संघ बंद पडल्या, या अशा प्रकारे सहकाराची अवस्था झालेली आहे. म्हणून हा सहकार सावरण्यासाठी आपल्याला खूप प्रयत्न भविष्यामध्ये करावे लागणार आहेत आणि निश्चित प्रकारे हा सहकार म्हणजे ग्रामीण भागाच्या विकासाचा मूलभूत पाया आहे आणि तो मूलभूत पाया पुनश्च आपल्याला भक्कम करावा लागणार आहे. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी शेवटची एकच विनंती करायची आहे की सिंचनाच्या बाबतीमध्ये ज्या सुप्रमा रखडलेल्या होत्या त्या बऱ्याचशा सुप्रमा राज्य शासनाने आदरणीय शिंदे साहेबांनी काढून दिल्या राज्याला, परंतु आता त्याच्यावर होतं काय, सुप्रमा झाल्यानंतर आपण तुकड्या तुकड्याने पैसे देतो प्रकल्पाला. हे तुकड्या तुकड्याने पैसे न देता एक प्रकल्पाला जर 100 कोटी लागत असतील तर 100 कोटी रुपयाची तरतूद तिथेच करा. नाही तर काय होतं, आपण 10 कोटीची तरतूद करतो, तो प्रकल्प पूर्ण होत नाही, 10% 10 कोटीमध्ये कामं होत नाही, ती तशीच कामं पडतात. पुढच्या कामासाठी जेव्हा आपण पैसे मागायला जातो तोपर्यंत ते 10 कोटीचं काम खराब झालेलं असतं. म्हणून टप्प्याटप्प्याने पैसे देण्यापेक्षाही एक प्रकल्प तुम्हाला जे पूर्ण करायचे, नवीन प्रकल्पाला परवानगी देऊ नका, कारण पैसे नाहीत, जुने प्रकल्प अर्धवट पडलेले आहेत. आपण केवळ राजकीय मताधिक्यासाठी किंवा राजकीय मतं मिळतील म्हणून काही गोष्टी करत असतो, परंतु त्या टाळून आता जे प्रकल्प चालू आहेत ते प्रकल्प आधी पूर्ण करायचे आणि ते प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर मगच दुसरा प्रकल्प हाती घ्यायचे. असे जर प्रकल्प पूर्ण झाले तर आज आमच्याकडे अंजनीचा प्रकल्प आहे, एरंडोलला पद्मालयचा प्रकल्प आहे, परवाच मुख्यमंत्र्यांनी त्यांना सुप्रमा दिलेली आहे. तर ते सुप्रमा दिल्यानंतर त्या प्रकल्पाला जर लवकर पैसे मिळाले तर निश्चितपणाने हजारो हेक्टर जमीन त्या ठिकाणी ओलिताखाली येणार आहे. म्हणून अशा पद्धतीने जर नियोजनबद्ध पद्धतीने आपण जाण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे उद्याचा भविष्यकाळ हा महाराष्ट्राला वैभवशाली झाल्याशिवाय राहणार नाही. आणि आपल्या कार्यकाळामध्ये लोकप्रतिनिधीची इच्छा असते की माझ्या कार्यकाळामध्ये जनतापयोगी कामं जेवढी माझ्या हातून होतील तेवढं तो प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो, परंतु त्याला शासनाकडून इतर याच्यातून जर चालना मिळाली निश्चित प्रकारे या कामामध्ये फरक पडेल. एवढंच या ठिकाणी सांगू इच्छितो. पुनश्च आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सन्माननीय सदस्य नितेशजी राणे. अध्यक्ष महोदय, 293 त्या सत्ताधारी पक्षाच्या
महोदय, या प्रस्तावाची सुरुवात राष्ट्रवादी पक्षाचे डॉक्टर किरण लहामटे यांनी सुरू केली होती आणि चक्रानुक्रम जर बघितला तर आत्ता राष्ट्रवादीचा नंबर आहे. आपण राष्ट्रवादीचे दोन झाले, भाजपचे दोन झाले, देशमुख आले आणि देशमुख साहेब दोन झाले, भाजपचे दोन झाले, नाना आणि आमचे राम सातपुते. त्यामुळे नंबर राष्ट्रवादी पक्षाचा नंबर आहे. हा बरोबर आहे ना, नियमाने चाललं पाहिजे ना. बसा खाली कसं बरं घ्या, बसा बघूया. सर्वांना बोलता येईल, काळजी करू नका. सर्वांना बोलता येईल, सर्वांना बोलता येईल. 293 अंतर्गतल्या या चर्चा संदर्भात मी काही माझे मुद्देच मांडणार आहे अध्यक्ष महोदय. काही राजकीय भाषण करण्याचं काही कारण नाही अध्यक्ष महोदय. कारण का शेवटी शेतकऱ्यांना काहीतरी मिळालं पाहिजे या दृष्टिकोनातून ही चर्चा अतिशय महत्वाची आहे. अध्यक्ष महोदय, ही चर्चा करत असताना काही माझ्या अगोदरच्या सगळ्याच मान्यवरांनी इथे आपले आपले विचार मांडलेत आणि प्रत्येकजण आपल्या आपल्या भागासंदर्भात त्या भागातल्या शेतकऱ्यांसंदर्भातल्या असलेले सगळ्याच संकटासंदर्भात आपल्या समोर आपल्या माध्यमातून सरकारकडे आपले मुद्दे मांडतायत. अध्यक्ष महोदय, आपले कृषी मंत्री आपल्या सभागृहामध्ये आहेत. मुंडे साहेब आज कृषी मंत्री झाल्यानंतर त्यांनी लगेच या विभागाचा आढावा बैठक घेतली. याबद्दल ऐकलं, वाचलं आणि समाधानी वाटलं. ग्रामीण भागातल्या प्रश्न समजणारा व्यक्ती आज कृषी मंत्री म्हणून तिथे आज बसलेला आहे आणि मुंडे साहेबांबद्दल आमच्याही अपेक्षा आहेत की ते चांगलं काम करतील आणि म्हणून जास्त कुठलं राजकीय भाषण न करता, टीका टिप्पणी न करता कोकणातल्या संदर्भातले काही महत्त्वाचे विषय त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. याचं कारण असं आहे अध्यक्ष महोदय की मला विश्वास आहे की जे तेव्हा आढावा बैठक घेत असताना जे संबंधित अधिकारी त्यांच्या महाराष्ट्राच्या संदर्भात माहिती देत असताना जेव्हा कोकणाचा विषय आला असेल तेव्हा मंत्री महोदयांना निश्चित पद्धतीने सांगितलं असेल की निसर्गरम्य भाग आहे, इथे शेतकरी आत्महत्या करत नाहीत, सगळे नियमित पद्धतीने आपला कर्जफेड करतात, म्हणून सगळं इथे आलबेल चाललेलं आहे, म्हणून जास्त इथे लक्ष देण्याची गरज नाही. हे कदाचित त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना माहिती दिली असेल, म्हणून त्यांच्याही माहितीत थोडा भर मला टाकायचा आहे जेणेकरून आम्हाला जास्तीत जास्त मदत मिळावी या अपेक्षेने मी आज काही मुद्दे त्यांच्या समोर मांडणार आहे. अध्यक्ष महोदय, आमच्या इकडे आंबा आणि काजू हे दोन प्रमुख बागायती पिके आहेत आणि गेल्या वर्षी सतत तापमानाच्या बदल असल्यामुळे आंब्याचं फार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं अध्यक्ष महोदय. गेल्या वर्षी किंवा वर्षभरामध्ये अगर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय की 10% आंबा या वर्षी आमच्या आंबा उत्पादकांना उपलब्ध झालेला आहे. फळांचा राजा म्हणून आपण आंब्याकडे पाहतो, आंब्या संदर्भात असंख्य बातम्या आपल्याला ऐकायला भेटतात. प्रत्येक जण आपण चवीने आंबा खातो, पण आंबा उत्पादन करणारा जो शेतकरी आहे अध्यक्ष महोदय आज तो संकटात आहे. कारण का निसर्गामध्ये होणाऱ्या बदलामुळे म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये थंडी न पडल्यामुळे आंबा झाडांना मोहरच आलं नाही. नंतरच्या मोहराच्या पीक एप्रिल महिन्यात सुमारे 10 ते 15% आंबा उपलब्ध झाला आणि या वर्षी फेब्रुवारीच्या अखेर तापमानात प्रचंड वाढ, सुमारे 44 अंश सेल्सिअस पर्यंत तापमान वाढलं. याचा परिणाम छोट्या आकाराच्या आंबा फळांवर झालेला आहे अध्यक्ष महोदय. सर्व फळ त्याच्यामुळे ह्या तापमानाच्या बदलामुळे अध्यक्ष महोदय सर्व फळ गळून गेले आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या हातात पिकच नाही, शेतकऱ्याच्या हातातलं पीक नाहीसेच झालं अध्यक्ष महोदय. याचा परिणाम एकूण हंगामात 25% आंबा आमच्या शेतकऱ्यांना मिळाला. शेतकऱ्यांना वर्षभर मशागत केल्यानंतर हेक्टरी किमान 2 लाख रुपये खर्च येतो, पण अध्यक्ष महोदय या सगळ्या बदलामुळे 1 टन उत्पादक म्हणजे सुमारे 50,000 रुपये उत्पादन यावेळी आमच्या शेतकऱ्यांना उत्पादकांना मिळालेलं आहे. प्रति हेक्टरी 1.5 लाख रुपये नुकसान सहन करावे लागले अध्यक्ष महोदय. जे पीक उपलब्ध झाले त्यावर फळमाशीचा प्रचंड प्रभुत्व असल्यामुळे
आंबे अखेर खराब होऊन फेकून टाकण्याची वेळ आमच्या शेतकऱ्यांवर आलेली आहे. फळमाशी नियंत्रणाच्या संदर्भात मी मंत्री महोदयांना सांगेन की ह्याच्या अगोदरी जे कृषी मंत्री होते त्यांनाही आम्ही निवेदन दिलं होतं की ज्या फळमाशीच्या ह्या नियंत्रणासाठी त्यांनी एक बैठक घ्यावी, जेणेकरून नेमकं काय करायला हवं याहीबद्दल आपण त्या निमित्ताने चर्चा करू शकतो. अध्यक्ष महोदय, शासनाची फळपीक विमा योजना पुनर्गठन करण्याची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भातली जी राज्यस्तरीय जी समिती आहे त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचे प्रतिनिधी मुंडे साहेब आपण घेणं फार गरजेचं आहे. मला माहिती आहे एक कान आपला माझ्याकडे आहे, काय हरकत नाही, चर्चा होऊन दे. दुसरा विषय अध्यक्ष महोदय, काही मुद्दे या निमित्ताने मला सांगायचे. अध्यक्ष, GI मानकांचा मुद्दा आहे, वेदर स्टेशनचा मुद्दा आहे, बोगस खते व औषधाचा मुद्दा आहे, प्रयोगशाळेचा मुद्दा आहे. हे सगळे मुद्दे अगर आपण कृषी मंत्री म्हणून आंबा आणि काजू संदर्भात अगर आपण बैठक बोलवली आणि कोकणातले आमच्याला लोकप्रतिनिधी, काही अधिकारी आणि त्याचबरोबर काही शेतकऱ्यांना, उत्पादकांना तिथे बोलवलं तर नेमकं आम्हाला मदत कशी हवी आहे, नेमकं आम्हाला काय मदत हवी आणि त्याच्यामुळे आमचं उत्पादन वाढू शकतं, त्यावर एकंदरीत त्याच्यामध्ये सकारात्मक चर्चा होऊ शकते. अध्यक्षामध्ये हा झाला आंब्याचा विषय. काजूचा जो एक महत्वाचा जो पीक आमच्या इकडे अध्यक्षामध्ये येतो ते काजू पीक हे साठवणूक करता येणारं व शाश्वत उत्पन्न देणारे पीक आहे. अध्यक्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुमारे 75,000 हेक्टर आर क्षेत्राचं काजू लागवड असून त्यापैकी सुमारे 70,000 हेक्टर आर क्षेत्र उत्पादन देते. सदर क्षेत्र विचारात घेता 50,000 मेट्रिक टन काजू पिकाचे उत्पन्न होते व त्यापासून 400 ते 450 कोटीचा उलाढाल हा फक्त काजू या माध्यमातून आपल्याला आमच्या इथे होतं. अध्यक्ष महोदय, काजू लागवड मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होत असल्यामुळे काजू उत्पादनाचा खर्च शेतकऱ्याच्या सध्या परिस्थितीमध्ये नुकसान होत आहे. चालू वर्षी सदर काजू बी दर ह्या प्रति हेक्टरी 120 किलो रुपये आहे. मुंडे साहेब जाऊ नका, माझं लक्ष आहे जरा तुमचं. हा ठीक आहे, पण तुमचे अधिकारी असतील तर लिहून घ्या नंतर. लिहून घ्या. कोकणामध्ये काय तडजोड नका, व्यवस्थित लिहून घ्या. काय हरकत नाही, त्यांचं पूर्ण लक्ष आमच्यावर आहे. बोलू नका, सगळे 25-15 इथेच येत आहेत, चिंता करू नका. म्हणून अध्यक्ष मध्ये काजू दर बी प्रति किलो 120 रुपयाचा दर उत्पादन जवळपास 130 रुपयापर्यंत आहे. अध्यक्ष मध्ये काजूचा विषय एक महत्वाचा असा आहे की जे आयात शुल्क आहे जे वाढवलं गेलेलं आहे त्याच्यामुळे काय होतं अध्यक्ष महोदय, आयात शुल्क जे कमी केले असल्यामुळे अध्यक्ष महोदय आयात शुल्क जे काजूवर आहे ते कमी केलेलं आहे. त्याचं नुकसान आम्हाला असं झालेलं आहे की बाहेरचा काजू म्हणजे साऊथ आफ्रिका, टंझानिया, बेनिनचा काजू मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या कोकणामध्ये, सिंधुदुर्गामध्ये, रत्नागिरीमध्ये यायला लागलेला आहे आणि त्याच्यामुळे आमचा जो स्थानिक जो काजूचा दर आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये पडलेला आहे. तो जवळपास 80 ते 90 रुपयेपर्यंत आलेला आहे. जो साधारण अपेक्षित आहे की 120 ते 160 पर्यंत पोहोचला. त्या बाजूच्या गोवाच्या राज्यामध्ये 150 रुपयाचा आम्हाला दर भेट. म्हणून ह्या आयात शुल्क जो कमी आहे त्याला वाढू कसा शकतो याबद्दल आम्ही केंद्र सरकारकडे पण संबंधित खात्याकडे आम्हीही मागणी केलेली आहे. आपल्याकडून अपेक्षा एवढी आहे की आपण कृषी किंवा महाराष्ट्र सरकारकडून पण तशीच मागणी तसा प्रस्ताव वरती पाठवला तर त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये आमच्या स्थानिक काजू उत्पादकांना त्याचा फायदा होईल. म्हणून या दोन्ही संदर्भात आंबा असो काजू असो या दोन्ही संदर्भात आपली ह्या निमित्ताने सहकार्य असणं हे फार महत्वाचं आहे. त्याचबरोबर आमचे सावे साहेब जेव्हा सहकार मंत्री होते तेव्हा खावटी कर्ज संदर्भात अध्यक्ष महोदय आम्ही बैठक घेतली. त्या बैठकीला आमचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबही होते आणि त्यावेळी सकारात्मक चर्चा झाली की जे अपेक्षित जे काही जो रक्कम आहे जी आमच्या शेतकऱ्यांना खावटी कर्जाच्या संदर्भात भेटली पाहिजे त्याबद्दल सकारात्मक चर्चा झाली. आणि आता नवीन मंत्री महोदय सहकार मंत्री म्हणून मला तर दिलीप वळसे पाटील साहेब आले आहेत. म्हणून त्या बाबतीमध्ये पण महाराष्ट्र सरकार म्हणून
खावटी कर्ज संदर्भात सकारात्मक चर्चा करून लवकरात लवकर आमच्या शेतकऱ्यांना ते कर्जाचे वितरण व्हावं अशी अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो आणि त्याची नोंद त्या संबंधित खात्यांनी घ्यावी. शेवटी मच्छीमारासंदर्भात पण इथे मुद्दा आहे. पारंपरिक मच्छीमार हा आमच्या इकडच्या किनारपट्टीचा कणा आहे. म्हणजे एलईडीच्या मासेमारी असो किंवा पर्सेट मासेमारीमुळे आमच्या इकडचा पारंपरिक मच्छीमार हा मोठ्या प्रमाणावर हवालदिल होतो, कारण का त्यांच्याकडे आधुनिक तंत्रज्ञान असल्यामुळे आमचा पारंपरिक मच्छीमार त्याच्यामुळे संघर्ष करायला लागतो. हा प्रश्न वर्षानुवर्ष असला तरी आमचे सुधीर भाऊ याच्यामध्ये फार बारकाईने लक्ष घालतायत. पण आमची अपेक्षा एवढी आहे की डिझेल परतावण्याचा विषय असो की अन्य महत्वाच्या विषयासंदर्भात पारंपरिक मच्छीमाराला ताकद कशी देता येईल या संदर्भात सरकारने सकारात्मक पाऊल उचलावे एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. जास्त काय लांबलचक भाषण न करता महत्वाचे मुद्दे सरकारच्या नजरेमध्ये आणून अपेक्षा एवढीच आहे की ह्या चर्चेच्या माध्यमातून आमच्या कोकणाकडे जे सगळ्यात चांगल्या गोष्टी बोलल्या जातं, गोड म्हणजे कौतुक केलं जातं, पण आमच्या कोकणातले असलेले जे महत्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावर लक्ष घालून आमचं हक्काचं महायुती सरकार म्हणून ज्याच्याकडे आम्ही पाहतो, ज्या अगोदरच्या सरकारने जे सातत्याने 2.5 वर्षामध्ये आमच्या कोकणावर जो अन्याय केला तो पुसून टाकण्याचं काम आमच्या महायुती सरकारने करावं एवढीच अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य श्री दीपक चव्हाण. अध्यक्ष महोदय, 293च्या सत्ताधारी पक्षाच्या प्रस्तावावरती मी माझं मत मांडण्यासाठी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यामध्ये यंदा पाऊस हा सगळ्याच ठिकाणी उशीर सुरू झाला, परंतु आजही सातारा जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः फलटण, कोरेगाव, खटाव, मान या भागामध्ये अजूनही पावसाने 20% सरासरी ओलांडली नाही. आणि आमच्या सातारा जिल्हा मुळातच 2 भागामध्ये विभागला आहे. एका बाजूला महाबळेश्वर सारख्या ठिकाणी, वाई सारख्या ठिकाणी 4000-5000 मिलीमीटर पाऊस पडतो आणि दुसऱ्या बाजूला फलटण, मान, खटाव असेल, कोरेगाव असेल या ठिकाणी 400 ते 500 मिलीमीटर पाऊस पडतो. आजही या ठिकाणी पाऊस हा 20%च्या पुढे पडला नाही आणि कधी नव्हे ते गेल्या 5-6 वर्षानंतर आज आमच्या तालुक्यामध्ये फलटण असेल, खटाव असेल, मान असेल, आज टँकर तिथं आपल्याला सुरू करावे लागले, पाण्यासाठी विहिरी अधिग्रहण करावं लागलं. एवढी भयानक परिस्थिती आज तिथं निर्माण झाली आणि त्यामुळे या संदर्भामध्ये सरकारने याची दखल घेऊन त्या ठिकाणी शेतकऱ्यांना दिलासा द्यावा. पाऊस नसल्यामुळं पिण्याच्या पाण्याची अतिशय बिकट अवस्था आहे आणि त्यामुळे पेरणी तर होऊ शकली नाही. आज जिल्ह्यामध्ये साधारणपणे 40% पर्यंत पेरणी झाली, पण आमच्या फलटण, खटाव, मान या भागामध्ये 20 ते 25% अधिक पेरणी झाली नाही. ज्या ठिकाणी पेरणी झाली ती सुद्धा आता पुन्हा दुबार पेरणी करण्याची वेळ आली आहे आणि त्यामुळे याही संदर्भामध्ये तातडीनं शेतकऱ्यांना आपल्याला दिलासा कसा देता येईल याचा प्रयत्न सरकारनं केला पाहिजे. आज आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपण या दुष्काळ असेल किंवा अतिवृष्टी असेल यातून दिलासा देण्यासाठी आपण पीक विमा पीक योजना सुरू केली आणि साधारणपणे 9 पिकासाठी विमा संरक्षण आहे. भात असेल, खरीप ज्वारी, बाजरी, नाचणी, भुईमूग, सोयाबीन, मुगे, उडीद, खरीप कांदा. परंतु आमच्या मतदारसंघामध्ये, जिल्ह्यामध्ये, कोरेगाव तालुक्यामध्ये राजमा किंवा वाघा घेवडा ज्याला आपण म्हणतो या पिकाला GI मानांकन मिळाले. दरवर्षी अतिवृष्टीमुळे, पावसाअभावी हा घेवडा उत्पादक शेतकऱ्यांना लाखो रुपयाचं नुकसान होतं. पण तरीही आमची अनेक वेळा मागणी करून सुद्धा सरकारनं, कृषी विभागानं या घेवड्याच्या पिकाला पीक योजनेमध्ये समावेश केला नाही. तरी आमची आग्रही मागणी आहे की या घेवडा पिकाचा समावेश पीक योजनेमध्ये केला जावा. या ठिकाणी मी अधिक न सांगता एक मुद्दे बोलतो. या ठिकाणी नियमित कर्जफेड करणारे शेतकरी प्रोत्साहन लाभ योजना प्रतीक्षेमध्ये आहेत. मागच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज सन्मान योजना सरकारने केली. त्यानंतरच्या काळामध्ये आघाडी सरकारने महात्मा फुले कर्जमुक्ती योजना केली.
पण आजही आपल्या सातारा जिल्ह्याचा विचार केला तर 3,87,265 शेत लाभार्थी आहेत. त्यामध्ये पहिल्या यादीमध्ये 84,000 लोकांना लाभ मिळाला, दुसऱ्या यादीमध्ये 1 लाखापेक्षा अधिक लोकांना लाभ मिळाला. पण आजही अद्यापही 1 लाख शेतकरी अध्यक्ष महोदय अनुदानापासून वंचित आहेत. तर तातडीनं ते 50,000 रुपयाचे अनुदान आहे ते शेतकऱ्याच्या खात्यावरती जमा करण्यात यावं अशी मी आपल्या मार्फत सरकारला विनंती करतो. दुसरा एक मुद्दा मी या ठिकाणी मांडला होता की 2 लाखाच्या वरती रक्कम भरलेले शेतकरी या ठिकाणी मागच्या अधिवेशनामध्ये लक्षवेधी मी मांडली होती आणि त्यावेळेच्या सहकार मंत्र्यांनी तत्कालीन मंत्र्यांनी उत्तर दिलं होतं की आम्ही वित्त विभागाकडे ती फाईल पाठवू आणि मंजुरी घेऊ. आजही जवळजवळ 4 महिने होऊन गेले, त्याला मंजुरी मिळाली का नाही याची आम्हाला काही माहिती नाही. तर तीही माहिती आम्हाला या आपल्या चर्चेच्या निमित्तानं आपल्या मार्फत सरकारने द्यावी अशी माझी विनंती आहे. दुसरी गोष्ट, दुधासाठी आपलं बघतो की दुग्ध व्यवसाय हा आता पूरक व्यवसाय न राहता मुख्य व्यवसाय झालाय आणि त्यामुळं आपले ग्रामीण भागातले अनेक शेतकरी कुटुंब या दूध व्यवसायावरती आपला प्रपंच करतात. मागच्या काळामध्ये आपण जर बघितलं दुधाच्या खरेदी दर हा सातत्याने घसरण होते आणि त्यामुळं मागच्या काळामध्ये 22 जून पुणे येथे बैठक झाली. त्यामध्ये दूध खरेदी दर किमान 35 रुपये असावा असा निर्णय झाला आणि त्या सरकार 3 रुपये अनुदान देणार असं घोषित केलं. परंतु अजूनही या बाबतीत निर्णय झाला नाही. तरी त्यासाठी आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा. दुसरी गोष्ट, महानंद हा शासकीय दूध संघ आहे, तोही आता सध्या बंद अवस्थेत. आपण बघतो की दूध हे नाशवंत वस्तू आहे, पदार्थ आहे आणि त्यामुळं दूध अतिरिक्त दूध झालं तर ते शासनानं खरेदी करावं आणि ते शासनानं खरेदी करून ते शेतकऱ्याला दर द्यावा. अशासाठी हे शासकीय दूध संघ असतात. परंतु हा दूध संघ संपूर्ण राज्यामधला हा बंद आहे, तोही तातडीने सुरू करण्यासाठी पावलं उचलली जावीत अशी माझी आपल्या सर्व आपल्या मार्फत विनंती आहे. या ठिकाणी जलसंपदा योगा बाबतीमध्ये मी एक मुद्दा मांडणार आहे. आज आमच्या फलटण तालुक्यामध्ये तो नाही, दुसरा आहे अस्तरीकरण नाही, तो आता मांडला असता फडणवीस साहेब नाहीत. अस्तरीकरणाचा विषय आहे. त्यामुळं आज आमच्या तालुक्यामध्ये मोठा मोर्चा निघाला. सर्व शेतकरी बैलगाड्या घेऊन हजारो शेतकरी तहसील ऑफिसला मोर्चाला गेले. याचं कारण की निराव जुवा कालवा त्या ठिकाणी आमच्या तडवळे ते रावडी या भागामध्ये अस्तरीकरण सुरू आहे आणि आपल्याला कल्पना आहे की फलटण, खंडाळा, माळशे दुष्काळी तालुके होते. निराव जुवा कालवा या भागातून गेल्यानंतर त्या शेतकऱ्यांमध्ये समृद्धी आली आणि सदर कालवा भागात गेल्यानंतर आज हजारो हेक्टर क्षेत्र इथं शेती बागायत जमीन झाली. आज हे अस्तरीकरण काम सुरू केल्यामुळं त्या शेतकऱ्यांनी तिथला विरोध केलाय आणि अस्तरीकरण केल्यामुळं आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांना याचा फार मोठा परिणाम भोगावा लागणार आहे. शेतकऱ्यांच्या विहिरी असतील त्या अस्तरीकरणात कोरड्या पडतील, कुपनलिका असतील त्या कोरड्या पडतील आणि त्या ठिकाणी कालव्याच्या लगत काही ठिकाणी शेतकऱ्यांनी जमिनी घेऊन काही गुंठा जागा घेऊन तिथं विहिरी काढल्या. त्या विहिरीतून पाईपलाईन करून आपल्या शेतामध्ये 3-3 किलोमीटर पाणी नेलंय. आज जरी अस्तरीकरण झालं तर त्या संपूर्ण म्हणजे विहिरी कोरड्या पडतील आणि त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड त्या शेतकऱ्याचा विरोध आहे आणि त्यामुळं या बाबतीमध्ये शेतकऱ्या त्या ठिकाणच्या जवळजवळ 14-15 ग्रामपंचायतींनी ग्रामसभेचे ठराव घेऊन तिथं विरोध केला आहे. ठराव ते दिलेत. माझी आपल्याला विनंती आपल्या मार्फत या बाबतीमध्ये शेतकऱ्याला विश्वासात घेऊन, आता जलसंपदा मंत्री तर नाहीत, ज्येष्ठ मंत्री मुनगंटीवार साहेब आहेत, आपण दखल घ्यावी आणि या बाबतीमध्ये तिथल्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन जलसंपदा मंत्री फडणवीस साहेब आल्यानंतर त्यांच्या अध्यक्षतेखाली किंवा त्यांच्या वतीनं त्या ठिकाणी मिटिंग घेऊन तिथले लोकप्रतिनिधी बोलवून मिटिंग घेऊन या बाबतीमध्ये योग्य निर्णय घ्यावा माझी अशी आपल्याला सरकारला विनंती आहे. आणि दुसरी गोष्ट, ठीक आहे, आणि या ठिकाणी आपण ही विनंती लक्षात घ्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो. सन्माननीय सदस्य राजेश एकड़े. श्री संजय जगताप, प्रतिभा धानोरकर, सुभाषजी धोटे, लव कानाडे, बळवंती वानखडे, मनोहरराव हंबर्डे. चला पुढचं नाव घेतो श्री सुनील प्रभू. माझाच नंबर आहे. अध्यक्ष महोदय,
नियम 293 अन्वये या ठिकाणी जी चर्चा सत्ता पक्षाकडनं आणली त्यावरती मला निदर्शनास आलेले महत्वाचे मुद्दे मी या ठिकाणी मांडतोय. त्यावरती सरकारने तात्काळ अशी उपाययोजना करावी जेणेकरून महाराष्ट्रातला शेतकरी हा हवाल दिलाय. प्रस्तावात म्हटल्याप्रमाणे अल निनोचा प्रभाव, सरासरीपेक्षा कमी होणारे पाऊस, उशिराने झालेला पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे राज्याच्या शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट हे ज्या पद्धतीने आलेलं आहे आणि या प्रसंगामध्ये खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला आधार देण्याचं काम या सरकारने करणं हे तितकंच महत्वाचं आहे. अध्यक्ष महोदय, वेगवेगळ्या सूचना वेगवेगळ्या सदस्यांनी केल्या, परंतु आज मितीला आपण जर बघितलं की उशिराने झालेला पाऊस आणि यामुळे दुबार पेरणीचं संकट या महाराष्ट्रावरती आलेलं आहे, शेतकरी हवाल दिलाय. याच्याकडे माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती अशी आहे की 47.13 लाख हेक्टर इतकी जमीन ही दुबार पेरणी करण्यासाठी शेतकरी या ठिकाणी त्रस्त आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या एकूण जमिनीपैकी जवळजवळ 47% पेरणीची जमिनीवर जी पेरणी झाली त्या ठिकाणी पुन्हा एकदा दुबार पेरणी करणं हे शेतकऱ्याला क्रमप्राप्त आहे. आणि मग या अशा वेळेला शेतकऱ्याला मदत करणं, त्यासाठी शेतकऱ्याला सरकारने मदत करणं हे आवश्यक आहे. आणि या चर्चेच्या वेळेला माननीय मंत्री महोदय जेव्हा उत्तर देतील त्यावेळेला या सदनाला आणि महाराष्ट्र जनतेला अपेक्षित आहे की दुबार पेरणीच्या बाबतीत सरकार निर्णय काय घेत आहे, कशा पद्धतीची मदत ही शेतकऱ्यांना करणार आहे. अध्यक्ष महोदय, या राज्यामध्ये जेवढ्या आत्महत्या शेतकऱ्यांनी केल्या त्या आत्महत्या झाल्यानंतर या सदनामध्ये आपण अनेक वेळा चर्चा केली आणि चर्चा करताना शाश्वत स्थिती हा एकमेव पर्याय या राज्यामध्ये आहे असं आपण अनेक वेळा म्हटलं. सरकार कोणाचंही असू दे, परंतु या राज्यातला बळीराजा जगला पाहिजे, त्याला आधार दिला पाहिजे. खऱ्या अर्थाने हा देश कृषीप्रधान आहे. महाराष्ट्रामध्ये राज्यामध्ये जर विचार केला 70% लोक शेती करतायत आणि या राज्यामध्ये खऱ्या अर्थाने बळीराजाला आधार द्यायचा असेल तर शेतीमालाला योग्य भाव दिला पाहिजे आणि शेतीमालावर प्रक्रिया करणारे कारखाने हे जास्त प्रमाणामध्ये याची निर्मिती या राज्यामध्ये झाली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने या शेतकऱ्याला दिलासा मिळणार आहे असं माझं स्पष्ट मत आहे. अनेक लोकांनी ऊर्जेवरती बोलले की वीज मिळाली तर हा शेतकरी तरणार आहे. अनेक लोक या ठिकाणी असंही म्हणाले की आज जी परिस्थिती आज राज्यावरती आहे ती जर सुधारायची असेल तर अनेक गोष्टीच्या उपाययोजना या सरकारला कराव्या लागतील. अध्यक्ष महोदय, अवकाळी पावसाने ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये आज ही परिस्थिती उद्भवली त्याच्यामध्ये माझ्याकडे जी आकडेवारी आहे ती अशी आहे की मे महिन्यामध्ये ज्या पद्धतीचं नुकसान या ठिकाणी झालं अवकाळी पावसामुळे त्यामध्ये जवळजवळ धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार, अहमदनगर, पुणे म्हणजे 18 जिल्ह्यामध्ये जवळजवळ एकूण बाधित क्षेत्र हे 13,984 हेक्टर एवढं आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या 23,763 आहे आणि जवळजवळ अपेक्षित रक्कम जी रक्कम आज शेतकऱ्यांना मिळणं अपेक्षित आहे ती 2,728 कोटी रुपये इतकी आहे. अध्यक्ष महोदय, मी का सांगतोय की अध्यक्ष महोदय, मे मध्ये अवकाळी पाऊस पडला, एप्रिलमध्ये ज्या पद्धतीचा अवकाळी पाऊस झाला आणि शेतीचं नुकसान झालं त्याची आकडेवारी माझ्याकडे आहे आणि त्याच्यामध्ये एप्रिलमध्ये झालेल्या पावसामध्ये रायगड पासून रत्नागिरी पासून जवळजवळ 23 जिल्हे गडचिरोली पर्यंत या ठिकाणी एकूण बाधित क्षेत्र जे आहे ते 17,566 हेक्टर आणि शेतकऱ्याचं झालेलं नुकसान जे आहे ते 33,94,77,000 आणि अपेक्षित त्या ठिकाणी वाटप जे करायचं आहे 30,748.72 कोटी एवढं आहे. अध्यक्ष महोदय, हे सांगण्यामागचं कारण एवढंच आहे की या शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचं काम हे सरकार करणार आहे का, म्हणून मी आकडेवारी वाचून दाखवली. आज कृषी मंत्री नाही आहेत पण अनेक सन्मान्य सदस्य या सभागृहामध्ये आहेत. अध्यक्ष महोदय, आज शेतकऱ्याची परिस्थिती काय आहे? दुबार पेरणीचा मी उल्लेख केला, परंतु शेतकऱ्याचा कापूस आज ज्या पद्धतीचा भाव
हा मागच्या सरकारने 12,000 रुपये दिला होता, आज 7,600 रुपये भाव शेतकऱ्याला मिळतोय. 50% कापूस शेतकऱ्याच्या घरामध्ये पडू नये, या शेतकऱ्याला न्याय देण्याचं काम हे सरकार कधी करणार आहे हा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, आज नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये केळीवरती ज्या पद्धतीचा रोग आहे, आज द्राक्षावरती ज्या पद्धतीचा रोग आहे, सर्व शेतकरी हवाल दिलाय. कांद्याच्या बाबतीत जर बोलायचं गेलं तर कांद्याच्या बाबतीत देखील ज्या वेळेला कांद्याला भाव उपलब्ध नव्हता त्यावेळी सरकारने या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे होतं, परंतु तितका त्या शेतकऱ्याला दिलासा मिळाला नाही, म्हणून शेतकरी हैराण आहे. अध्यक्ष महोदय, कोकणाच्या बाबतीत आज अनेक सदस्य या ठिकाणी बोलले. मी एका कोकणातील शेतकरी कुटुंबातून आलेला एक तरुण, आजही माझं कुटुंब त्या ठिकाणी शेती करतं आणि म्हणून कोकणातल्या शेतकऱ्याचे हाल जरी आत्महत्या करत नसेल तरी देखील कोकणातल्या शेतकऱ्याचे हाल हे अतिशय त्या ठिकाणी दुर्दैवी आहेत. अध्यक्ष महोदय, आंब्याचा उल्लेख झाला. आज उष्णता वाढली म्हणून आंबा गळून पडला, सुरुवातीच्या काळामध्ये मोहर गळून पडला, आंब्याचं नुकसान झालं, पण आंब्याची झालेली नुकसान भरपाईबाबत शेतकऱ्याला 1 रुपया देखील अद्यापर्यंत मिळाला नाही. काजूच्या बाबतीत देखील तीच परिस्थिती आहे. काजूला योग्य भाव मिळत नाही. बाजूच्या राज्यातील आलेला काजू जो आहे तो त्या ठिकाणी आणला जातो, त्याला जास्त भाव मिळतो, आणि परंतु आपल्या इकडे कोकणात जो काजू होतो त्याला मात्र भाव मिळत नाही. आज काजू बोर्ड स्थापन करण्याचा निर्णय आपण घेतला, पण त्यावरती देखील अद्याप गतिमान पद्धतीने काम करणं हे तितकंच अपेक्षित आहे. अध्यक्ष महोदय, खवटीच्या बाबतीत निर्णय झाला. खवटी कर्जाच्या बाबतीत मागच्या सरकारने या ठिकाणी स्पष्ट सांगितलं होतं की खवटी कर्ज आम्ही माफ करू. शेतकरी वाट बघतोय, परंतु शेतकऱ्याला त्या ठिकाणी खवटी कर्ज अद्यापपर्यंत 1ही रुपया माफ केला गेला नाही. कोकणातला शेतकरी त्यामुळे हवाल दिलाय. अध्यक्ष महोदय, कोकणातल्या शेतकऱ्याचं आणखी एक मोठा त्या ठिकाणी नुकसान होण्याचं कारण आहे की वन्य प्राणी त्या ठिकाणी गवा असेल, माकडं असतील, हे अनेक प्रकारे तिकडे असलेला शेतमाल हा उद्ध्वस्त करतात आणि त्यामुळे शेतकऱ्याचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान होतो. अशा शेतकऱ्याला हे सरकार कसा आधार देणार आहे हा खरा प्रश्न आहे. अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रामध्ये शेतीच्या विषयावर आपण चर्चा करतोय, त्यामुळे शेतकऱ्याच्या ज्या समस्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं जर कुठचं असेल तर बोगस बियाणं. अध्यक्ष महोदय, या कृषी विभागातील मुख्य गुणवत्ता नियंत्रक अधिकारी हे याकडे डोळेझाक करतात. अध्यक्ष महोदय, उक्त पदावर ज्याची बदली व्हायची असेल त्याच्याकडनं 1 कोटी रुपये मागितले जातात अशी बातमी वृत्तपत्रामध्ये आहे. अध्यक्ष महोदय, प्रतिबंधित ST BT बियाण्याची विक्री अमरावती जिल्ह्यात दिसून आली, हे खरं आहे की नाही याचे सरकारने उत्तर दिलं पाहिजे. नामांकित बियाण्याच्या कृत्रिम तुटवडा 800 रुपयाचं पाकिट जवळजवळ 1000 रुपयाला मिळतं, ही परिस्थिती आज या महाराष्ट्रामध्ये आहे. साठा व भाव फलक व्यापारी दर्शनी भागात लावत नाहीत, ही शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. नामांकित कंपनी बँकेत बोगस बियाण्याचा पुरवठा कृषी अधिकाऱ्यांकडून केला जातो, त्याकडे देखील कृषी अधिकारी दुर्लक्ष करतात, असं शेतकऱ्याचं दुर्दैव आहे. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये बंदी असलेले बियाणे आंध्र प्रदेशातून राज्यात दाखल होतं आणि कृषी विभाग त्याकडे दुर्लक्ष करतं, हे शेतकऱ्याचं दुखणं आहे. अध्यक्ष महोदय, अशा एकदा अनेक समस्या या शेतकऱ्याच्या आहेत आणि या शेतकऱ्याकडे खऱ्या अर्थाने राज्य सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. सरकारच्या उदासीनतेमुळे बियाणे बाजारात उतरती काळ लागली. का लागली अध्यक्ष महोदय? महाराष्ट्र सरकार व बियाणे उत्पादक कंपन्या यांच्यामध्ये सहकार्य व समन्वयाचा अभाव आहे. अध्यक्ष महोदय, हे याबद्दल कृषी मंत्र्यांनी निश्चित या सभागृहामध्ये आपले महाराष्ट्र राज्याचे विचार जे आहेत ते मांडणं आवश्यक आहे. माननीय फडणवीस सरकार असताना महाराष्ट्राच्या बियाणे हब बनवण्याची त्यांनी घोषणा केली होती आणि आम्हाला असं वाटलं होतं की सन्माननीय फडणवीस साहेबांनी केलेली घोषणा ही शेतकऱ्यांना दिलासा देणारी आहे, शाश्वत शेतीला एक आवश्यक असणारी बाब आहे, परंतु त्यावर अद्यापपर्यंत कोणताही निर्णय नाही. गोष्ट ही गोष्टच राहिलेली आहे. सरकारी अधिकाऱ्यांच्या उद्योगाला जाच व दळणवळण सुविधा याचा अभाव असल्यामुळे या ठिकाणी शेतकरी या सगळ्या गोष्टीमुळे हवाल दिलाय आणि त्यामुळे शेतकऱ्याची बोगस बियाण्याच्या समस्येमुळे शेतकरी ज्या पद्धतीने या ठिकाणी कष्ट भोगतोय त्यामुळे या शेतकऱ्याच्या मनावरती विपरीत परिणाम होतोय. एका बाजूला निसर्ग कोपलेला आहे, दुसऱ्या बाजूने सरकारची मदत नाहीये आणि तिसऱ्या बाजूने शेतीत काम करणारी प्रशासकीय यंत्रणा ही ज्या पद्धतीने माजोर पद्धतीने शेतकऱ्याशी वागते, या सगळ्या शुक्ल कष्टामध्ये हा महाराष्ट्रातला शेतकरी अडकलाय. आणि त्यामुळे मला असं वाटतं की या सगळ्या गोष्टीकडे सरकारने व्यवस्थित लक्ष दिलं पाहिजे. शेतकरी सन्मान योजना जी सुरू केली आहे त्याच्यामध्ये देखील अनेक त्रुटी आहेत. ह्या शेतकरी सन्मान योजनेमध्ये अर्ज केल्यापासून ज्या क्लिष्ट अटी आहेत त्या सुधारणा आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्याला याच्यामध्ये फायदा जो मिळणार आहे त्यापासून विलंब होतोय. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अध्यक्ष महोदय, राज्य सरकारने 1 रुपयामध्ये विमा जाहीर केला. अध्यक्ष महोदय, जिल्हानिहाय 11 कंपन्या निश्चित करण्यात आल्या. योजना पुढील 3 वर्षासाठी आहे.
मागील वर्षी शेतकऱ्यांनी लाखो रुपये भरून पीक विमा काढला, मात्र अजूनही शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळाली नाही. हे या महाराष्ट्र शेतकरी दुर्दैव आहे. आणि हंगाम चालला तरी शेतकरी प्रतीक्षेत आहे की आता विम्याचे पैसे येतील, आता विम्याचे पैसे येतील, पण विम्याचा पैसा 1 रुपया देखील या शेतकऱ्याला मिळाला नाही. पीक विम्याचे भिजत घोंगडं, शेतकरी मात्र अद्याप हतबल. शेतकरी कंपन्यांकडून वेळ काढू पाण्याचं धोरण व कंपन्याचे शेतकऱ्यांप्रती अन्यथा, यामुळेच मला असं वाटतं की शेतकरी प्रचंड मोठ्या प्रमाणात मानसिकदृष्ट्या दडपलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की अध्यक्ष महोदय, या सगळ्या गोष्टीकडे या सरकारने लक्ष देणं गरजेचं आहे. सर्व गावभर सारखाच पाऊस झालाय, सर्व पिकं एकाच वेळी पेरलेली आहेत, नुकसान सारखंच आहे. पण अध्यक्ष महोदय, सर्व गावकऱ्यांना पीक विमा घेतला, मात्र विमा कंपनीने एका शेतकऱ्याला 20 ते 21 हजार रुपये दिले. पण याच एका गावामध्ये गंगाधर शेट्टे नांदेडच्या शेतकऱ्याला केवळ 700 रुपये मिळाले. ही शेतकऱ्याची सट्टा आहे अध्यक्ष महोदय, ही शेतकऱ्याची थट्टा आहे. आणि म्हणून आज या प्रस्तावावरती चर्चा करत असताना माननीय या सरकारच्या मंत्री महोदयांनी चर्चेला उत्तर देत असताना या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, शाश्वत शेतीची घोषणा आपण करतो, अवकाळी पावसामुळे हवालदिल झालेला शेतकरी आहे, पाण्याची व्यवस्था हे सरकार करणार आहे, परंतु प्राथमिक ज्या गरजा शेतीसाठी आहेत त्याच गरजा या शेतकऱ्याला मिळत नसतील, खऱ्या अर्थाने राज्य सरकारचा आधार या शेतकऱ्याला मिळणार नसेल, तर हा बळीराजा, या जगाचा पोशिंदा, याचा कणात ताट कसा होईल, त्याच्याकडे आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की सरकारने या गोष्टीकडे लक्ष द्यावं. आणि या सदनामध्ये आजच्या या चर्चेच्या निमित्ताने ज्यांनी म्हणून ज्या सूचना दिल्या आहेत त्या सूचनावरती सरकार काय अंमलबजावणी करणार आहे याची माहिती कृषी मंत्र्यांनी द्यावी. एवढं बोलतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. सन्माननीय सदस्य जयकुमार गोरे. किती? अध्यक्ष महोदय, सत्ताधारी पक्षाच्या वतीनं 293चा प्रस्ताव या सभागृहामध्ये चर्चेला आलेला आहे आणि त्या प्रस्तावावर बोलण्यासाठी मी उभा आहे. अध्यक्ष महोदय, राज्यातला शेतकरी सध्या प्रचंड चिंतेत आहे. अजून पाहिजे त्या प्रमाणात पाऊस पडत नाहीये. अनेक ठिकाणी पेरणीचं संकट आहे. ज्या ठिकाणी पेरणी झाली त्या ठिकाणी उभार पेरणी करायला लागते काय अशा पद्धतीचं शेतकऱ्यांच्या पुढे संकट आहे. आणि हे सगळं असताना पाऊस एवढा अनिश्चित आहे. जसं महाराष्ट्रातलं सरकारमध्ये कोण कधी येईल याच्याबद्दल कधी निश्चिती नाही, त्याच पद्धतीनं पुढच्या लाईनीतला इकडच्या लाईनीत कधी येईल गॅरंटी नाही. त्याच पद्धतीनं पाऊस कधी पडेल अहो काय माहिती. आता आम्हाला अजून मागे जायला लागते का काही कल्पना नाही थोरात साहेब. त्या आम्हाला शंका आहे की पुढे बसलेली सगळी माणसं इकडे येतील का काय, अशी एवढी अनिश्चितता महाराष्ट्राच्या सध्याच्या राजकारणामध्ये. आणि त्याच पद्धतीची अनिश्चितता आता सध्या राज्यामध्ये पावसाच्या बाबतीतली अनिश्चितता. या राज्यामधला शेतकरी संपन्न झाला पाहिजे, शेतकरी मजबूत झाला पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका घेऊन आजपर्यंत सरकार काम करते. पण हे सगळं करत असताना या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यावर जेव्हा जेव्हा संकट आलं तेव्हा तेव्हा सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहायचा सरकारने प्रयत्न केला. पेरणीच्या बाबतीतला विषय असेल, अवकाळी पावसाचा विषय असेल, किंवा जेव्हा जेव्हा शेतकऱ्यावर संकट आलं त्या संकटाला सामोरं जायचा विषय असेल. मगाचपासून मी बोलतो तेव्हापासून आमचे विश्वजित कदम साहेब खूप हसतात. त्यामुळं माझ्या बोलण्यातला मला वाटतं त्या बऱ्याचशाच गोष्टी त्यांना पटत असतील. पण या शेतकऱ्याच्या चर्चेचा आज गंभीर चर्चा या सभागृहामध्ये होत असताना हा शेतकरी स्वावलंबी झाला पाहिजे, शेतकऱ्याचं जीवनमान उंचावलं पाहिजे म्हणून सरकारनं अनेक योजना या सरकारच्या माध्यमातून आता आणत असताना शेतकऱ्यांचा शेती पाण्याचा सगळ्यात मोठा प्रश्न या राज्यामध्ये कायमचा अनुत्तरित आहे. दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे, दुष्काळी भागातल्या शेतकऱ्याच्या शेताच्या बांधापर्यंत पाणी पोचलं पाहिजे, अशा पद्धतीची भूमिका या सरकारमधल्या अनेक लोकांनी अनेक वेळा मांडलेली आहे. पण ही भूमिका मांडत असताना विरोधी पक्षात बसलेली माणसं ती भूमिका मांडतात. सत्ताधारी पक्षात गेल्यावर कदाचित तेच मंत्री झाल्यावर ती भूमिका विसरून जातात आणि शेतकरी आहे असाच शेतकरी राहतो. शेतकऱ्याच्या शेताला
पाणी मिळत नाही, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. पण मी या निमित्तानं आपल्या शेतकरी बांधवांच्या साठी, शेतकरी समृद्ध होण्यासाठी अनेक योजना आणल्या. त्यातल्या सगळ्यात महत्वाची योजना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते तेव्हा जलयुक्त शिवारची योजना आणली. आणि त्या योजनेचं मी मनापासून कौतुक करत असताना, कारण मी दुष्काळी भागातला आमदार आहे. ज्या मतदारसंघामध्ये 100% गावामध्ये टँकरचं पिण्याचं पाणी जानेवारी महिन्यापासून द्यायला लागतं, अशा भागातनं मी निवडून येतो. त्यामुळे पाण्याचं महत्त्व काय आहे, तिथल्या शेतकऱ्यांसाठी किंवा तिथल्या माता भगिनींसाठी पाण्याचं महत्त्व काय आहे मला माहिती आहे. पण त्या जलयुक्त शिवारची योजना एवढी प्रचंड यशस्वी झाली. माथ्यापासून पायथ्यापर्यंत पाणी अडवायचं असेल किंवा त्या भागामध्ये पडणारं पावसाचं पाणी अडवायचं असेल, ते जमिनीत जिरवून त्या भागातल्या पाण्याची पातळी वाढवण्यासाठी ही योजना अस्तित्वात आली आणि त्या योजनेला प्रचंड असं यश मिळालं. अशी एकमेव योजना होती की जी योजना चळवळ झाली. लोकांच्या मध्ये गावागावामध्ये त्या योजनेनं क्रांती केली आणि गावागावातली माणसं बाहेर पडून श्रमदानातनं कामं करायला लागली. आणि मला वाटतंय अशी योजना आजपर्यंत कधी बघितली नाही, अशा पद्धतीची योजना या महाराष्ट्रानं बघितली. आणि त्या योजनेतनं प्रचंड लाभ खास करून दुष्काळी भागातल्या शेतकरी बांधवांना खूप लाभ झाला. त्यामध्ये वॉटर कपच्या स्पर्धा झाल्या, आमिर खान सारख्या पाणी फाउंडेशन सारख्या काही संस्था सहभागी झाल्या आणि त्यातनं खूप मोठं काम झालं. परंतु मला दुर्दैवानं सांगावंसं वाटतं की एवढी चांगली योजना पाठीमागं 2.5 वर्ष सरकार बदललं आणि सरकार बदललं की त्या योजना शेतकऱ्यांच्या हिताची किती आहे याचा विचार न करता ती योजनेचं श्रेय फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांना मिळतंय, या सरकारला मिळतंय, भारतीय जनता पक्षाला मिळतंय. म्हटलं ती योजना बंद करायचं पाप केलं. त्यावेळी सांगितलं की योजनेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, त्याची चौकशी झाली पण एकही भ्रष्टाचाराचं प्रकरण कधी बाहेर आलं नाही. माझं विनंती या सभागृहाला एवढीच राहील की शेतकऱ्यांच्या हिताचा विषय येतो तेव्हा राजकारण शेतकऱ्याच्या मुलं म्हणून आपण निवडून येतो असं सांगता, तेव्हा ते राजकारण बाजूला ठेवलं पाहिजे. अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी अध्यक्ष महोदय मी मांडणार आहे. त्यामुळं या सगळ्या गोष्टी होत असताना पुन्हा हे सरकार आलं आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार येत असताना सन्माननीय अध्यक्ष साहेबांच्या सूचना अशा आहे. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. याच्यामध्ये आपण आता 2 सदस्य घेऊन नंतर 2 अर्धा तास चर्चा आहे, त्या घेऊन 7 वाजता संपवू. 7 वाजेपर्यंत काम करू. तुला बोला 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 हा मग त्यांना सांग ना मला. बोला बोला तुम्ही जयकुमारजी बोला. वाढवली अध्यक्ष महोदय, सभागृहामध्ये एवढे अध्यक्ष झालेले आहेत की आता कुठल्या अध्यक्षाचं ऐकावं मला समजत नाही आहे. मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मनापासून धन्यवाद देईन की जी जलयुक्त शिवार सारखी योजना बंद करण्याचं पाप पाठीमागच्या सरकारनं केलं होतं, ती योजना नव्यानं चालू केली आणि त्या योजनेसाठी पैशाची तरतूद पण केली आणि त्या योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना दिलासा देण्याचं काम या योजनेच्या माध्यमातून भविष्यात होईल. अशा पद्धतीची परिस्थिती अध्यक्ष महोदय या निमित्तानं आहे. या ठिकाणी अध्यक्ष महोदय समोर बसलेले चेहरे मगासपासून हसतायत, खास करून आमचे कुणाल जे आहेत, आमचे विश्वजित जे आहेत आणि प्रचंड चिंतेत असणारी ही सगळी मंडळी आहे. त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्ये शेतकरी किती अडचणीत आहे याची चर्चा न करता आम्हाला इकडं कसं बसता येईल याच्या चर्चा वारंवार त्या सभागृहामध्ये अध्यक्ष महोदय होताना दिसत आहेत. तेव्हा माझी विनंती या निमित्तानं आपल्या सगळ्यांना राहील, आपण सगळ्यांनी शेतकऱ्यांच्या विषयावर गंभीर राहावं आणि शेतकऱ्याच्या चर्चेमध्ये सहभागी व्हावं
शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका आपण सगळ्यांनी मिळून घ्यावी अशी माझी विनंती या निमित्तानं आहे. अध्यक्ष महोदय, या सरकारच्या माध्यमातून दुष्काळी भागातला आमदार म्हणून या ठिकाणी बोलत असताना या भागातल्या पाणी योजनांच्या बाबतीत माझी भूमिका सभागृहामध्ये मांडत असताना या सरकारच्या माध्यमातून ज्या अनेक दिवसापासून ज्या पाणी योजनांना न्याय मिळाला नव्हता, अगदी मगाशी आमचे दीपकजी बोलले, त्यांच्या विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी म्हणून ज्यांनी काम केलं ते 20 वर्ष या सभागृहामध्ये त्या खात्याचे मंत्री म्हणून काम करत होते, कृष्णा खोऱ्याचे मंत्री म्हणून काम करत होते. आणि 20 वर्ष त्या मतदारसंघाचा मंत्री असताना त्या विभागाच्या आमदाराला आमचा भाग दुष्काळ आहे म्हणून सांगायला लागतं, सुधीर भाऊ, याच्यापेक्षा दुर्दैवाची गोष्ट असू शकत नाही. त्यामुळे अशा पद्धतीचे कर्तव्यनिष्ठ मंत्री या सभागृहानं बघितलेले आहेत की स्वतःच्या मतदारसंघामध्ये सुद्धा पाणी नेऊ शकले नाहीत, किंबहुना स्वतःच्या मतदारसंघातलं पाणी इमानेद्वारे दुसऱ्याच्या मतदारसंघात देण्याचं पाप केलं. अशा पद्धतीची लोक या सभागृहानं बघितलेली आहेत. या भागामध्ये आपली नाव ऐकायची इच्छा आहे, पण ते सभागृहाचे सदस्य नसल्यामुळे ते नाव घेता येत नाही, मला नोटीस अगोदर द्यायला लागेल. पण समजणे वाले को इशारा काफी होता है, त्यामुळं ज्याला समजा त्यांनी समजून घ्यावं. या भागातलं स्वतःच्या मतदारसंघातलं पाणी, त्या भागातल्या कालव्यांची कामं अपूर्ण ठेवून मंत्रिमंडळाच्या पुढे प्रस्ताव असा येतो की वितरण व्यवस्था कालव्याची कामं झालेली नसल्यामुळे हे पाणी दुसऱ्या मतदारसंघात देण्याचा ठराव मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये तो स्वतः मंत्री मांडतो. अशा पद्धतीचे मंत्री या सभागृहाने बघितले. पृथ्वीच्या अंतापर्यंत दुष्काळी भागात पाणीच येऊ शकणार नाही असे म्हणणारे त्या खात्याचे मंत्री होते, म्हणून सुधीर भाऊ त्या भागाला पाणी आजपर्यंत मिळालं नाही. त्या भागाचं नेतृत्व करणारे राज्याचे देशाचे नेते पाणी नाही तर पाणी द्यायचं कुठून अशा पद्धतीची भूमिका त्या भागामध्ये मांडताना आम्ही बघितले. परंतु त्या भागात पाणी कुठून द्यायचं म्हणणारे, पण सुधीर भाऊ, मला सांगायला मनापासून आनंद होतो की आता त्या भागामध्ये वेगानं पाणी योजना पूर्णत्वाकडे जात आहेत. वेगानं पाणी पोहोचते. जवळजवळ मतदारसंघातल्या माझ्या दुष्काळी मतदारसंघामध्ये 102 गावात पाणी पोहोचलं. बाकीच्या गावात पाणी पोहोचवण्यासाठी लागणारी सगळी व्यवस्था सरकारच्या माध्यमातून होताना आपण आज बघतोय. जर या भागामध्ये आपण बघितलं, एका बाजूला सातारा जिल्ह्यातल्या एका भागाला महाबळेश्वर सारख्या भागामध्ये राज्यातला सगळ्यात जास्तीचा पाऊस पडतो आणि त्याच वेळी माझ्या मतदारसंघामध्ये राज्यातला सगळ्यात कमी पाऊस पडतो. एका जिल्ह्यातलं फक्त ठिकाणातलं अंतर 65-70 किलोमीटरचं आहे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही सातारा जिल्ह्यामध्ये काम करत असताना त्या भागामध्ये पावसाचं एवढं पाणी पडतं आणि पाणी पुरानं वाहून जातं, तेच पाणी समुद्रात जातं. तो पाणी अडवून ते पाणी वळवून कृष्णा भीमा स्थैर्यीकरणाच्या माध्यमातून जर ते पाणी मराठवाड्याकडे वळवलं, त्या भागातल्या पश्चिम महाराष्ट्रातल्या काय जिल्ह्याला, मराठवाड्यातल्या काय जिल्ह्याला ते पाणी गेलं तर 5 जिल्ह्याचा कायमचा पाण्याचा प्रश्न सुटेल. अशा पद्धतीची योजना आता या सरकारनं हातामध्ये घेतलेली आहे. सरकारचं कौतुक केलं पाहिजे. सभागृहामध्ये अनेकदा चर्चा झाली, पण त्या योजनेला फक्त चर्चेपुरतंच मर्यादित ठेवलं. त्या योजनेला गती देण्याचं काम आणि त्या योजनेवर काम करण्याचं काम आता देवेंद्र फडणवीस साहेबांनी हातामध्ये घेतलं. त्याच्या बैठकाही चालू झाल्या आणि ती योजना आता गतीनं पुढे जाईल अशा पद्धतीची परिस्थिती आता निर्माण होते. त्यामुळं कायम या दुष्काळी भागाला दुष्काळी ठेवण्याचं, किंबहुना त्या भागामध्ये कधीच पाणी जाऊ नये अशा पद्धतीची भावना असणारे सरकारमधले काही लोक होते, म्हणून तो भाग दुष्काळी राहिला. आजही आम्हाला असं सांगायला लागतं, दुर्दैवाने सांगायला लागतं की या भागात आज आपण बघतो त्या पट्ट्यातला सांगली भागातला काय भाग असेल दुष्काळी आहे, त्या भागातला सातारा जिल्ह्यातला भाग दुष्काळ आहे, जत कवठेमंकाळपासून सगळा पट्टा दुष्काळी आहे आणि या दुष्काळी पट्ट्याचा वेगळा जिल्हा करावा का काय अशा पद्धतीची मागणी या निमित्तानं आम्हाला करायची इच्छा होते, कारण तेव्हा तरी किमान या भागाला न्याय मिळेल. पण आता या माध्यमातून होत असताना शेतकऱ्याच्या फक्त इथं सभागृहामध्ये येऊन शेतकऱ्यांच्या बद्दल सहानुभूतीची भाषा करायची, पण शेतकऱ्याच्या हिताचे निर्णय घेत असताना मात्र वेगळी भूमिका घेणारी अनेक माणसं या सभागृहानं बघितलेली आहेत. मला या निमित्तानं शेतकऱ्याच्या प्रश्नावर बोलत असताना आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना मला मनापासून धन्यवाद या निमित्तानं द्यायचे आहे की आत्ता जो अर्थसंकल्प झाला त्या अर्थसंकल्पामध्ये शेतकऱ्यांच्या हिताचे अनेक निर्णय घेतले. मग आज पण बघितलं सभागृहामध्ये खूप चर्चा होतात. 1 रुपयाच्या शेतकऱ्यांच्या विम्याबद्दल खूप चर्चा होते. पण मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं म्हणालं
की फक्त 200 रुपये शेतकऱ्याचे वाचणार आहेत. आता मला ह्यांना कसं कळेल त्या 200 रुपयाची शेतकऱ्याला काय किंमत आहे? 200, 500, 1000 रुपये जरी शेतकऱ्याचे वाचले तर शेतकऱ्याला त्या 1000 रुपयाची एवढी मोठी मदत होते आणि ती मदत करण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून सरकार करते. 1 रुपयामध्ये जेव्हा विमा दिला जातो तेव्हा शेतकऱ्यांना जेव्हा शेतकऱ्यावर संकट येतं, जेव्हा शेतकऱ्यांचं हाताला आलेलं पीक वाया जातं, अवकाळी पावसाने जाईल किंवा पाण्या वाचून जाईल, त्यावेळी शेतकऱ्याला मदत त्या पीक विम्याची होते. आणि तो निर्णय या सरकारच्या माध्यमातून खास करून प्रधानमंत्री पीक विमा योजनेच्या माध्यमातून केंद्र सरकार सुद्धा त्या बाबतीत भूमिका घेऊन शेतकऱ्यांना मदत करायची भूमिका घेते. आपण या निमित्तानं बघितलं याच अधिवेशनात मागेल त्याला शेततळी तर पूर्वी होतच, पण मागेल त्याला फळबाग देण्याची भूमिका सरकारनं घेतली. शेतीमालाला साठवण्यासाठी अनेक ठिकाणी कोल्ड स्टोरेज उभे करण्याचं काम सरकारच्या माध्यमातून, त्याला अनुदान देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून होताना आपण दिसते. अडचणीत सापडलेल्या शेतकऱ्यांना आपण बघितलं असेल की शेती पंपाच्या विजेचा सगळ्यात मोठा प्रश्न गेल्या अनेक दिवसापासून या सभागृहामध्ये चर्चेला येतोय. सगळेजण विरोधात बसले की सांगतात शेतकऱ्याला दिवसा वीज दिली पाहिजे, पण जेव्हा सत्तेत आले, जेव्हा ऊर्जा मंत्री झाले तेव्हा मात्र ते विसरून गेले. थोरात साहेब आपल्याही सरकारमध्ये तेच होतं. जो ऊर्जा मंत्री झाला त्यांनी भाषण केलं होतं की शेतकऱ्यांना दिवसा वीज दिली पाहिजे, पण दिवसा वीज देण्याचं ऊर्जा मंत्री असताना मात्र कधी आठवण त्या लोकांना झाली नाही. मी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांना धन्यवाद देईन. कदाचित तुम्ही म्हणाल पुन्हा आणि वेगळा बोलाल, पण खऱ्या अर्थानं आता शेतकऱ्यांना दिवसा वीज मिळाली पाहिजे अशा पद्धतीची नवी योजना आता हे सरकार अस्तित्वात आणलंय आणि त्या योजनेसाठी अनेक चर्चा बैठका होऊन त्या योजनेसाठी लागेल तेवढा निधी उपलब्ध करून देण्यासाठी अनेक संस्था पुढे आल्या, अनेक बँका पुढे आलेल्या आहेत आणि त्यातून आता ते काम मार्गी लागेल. येणाऱ्या 3 वर्षामध्ये किमान 30% शेतीपंप सौर ऊर्जेवर होतील आणि त्यांना दिवसा 24 तास त्या शेतीपंपांना वीज मिळेल अशा पद्धतीची भूमिका या सरकारच्या माध्यमातून आता घेतली जाते. आपण अनेक ठिकाणी बघितलं शेतकऱ्यांचे अवकाळी पावसानं नुकसान झालं, त्याचे पंचनामे झाले. अनेक वेळा सांगितलं की शेतकऱ्यांना अवकाळी पावसानं झालेलं नुकसान किंबहुना शेतकऱ्याचं दुष्काळात झालेलं नुकसान, या नुकसानाच्या भरपाई संदर्भात अनेकदा वेगवेगळ्या घोषणा केल्या. शेतकऱ्याशी संबंध नसणारी अनेक लोक शेतकऱ्याच्या बांधावर गेली आणि त्यांनी सांगितलं की आम्ही या हेक्टरी 50,000ची मदत देऊ. अनेक घोषणा केल्या. कर्जमाफीचा विषय झाला तेव्हा ज्या लोकांनी नियमित कर्ज भरले त्या शेतकऱ्यांना आम्ही सानुग्रह अनुदान म्हणून 50,000 रुपयाची मदत करू, याही घोषणा झाल्या. पण सरकार आलं, सरकार गेलं तरी ते 50,000 रुपये लोकांच्या अकाउंटवर पोहोचले नाहीत. पण पुन्हा ते पैसे देण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार, देवेंद्र फडणवीस साहेबांचं सरकार यायला लागलं आणि या सरकारनं निर्णय घेतला आणि आता शेतकऱ्यांच्या खात्यावर 50,000 रुपये पोहोचत आहेत. अगदी काही ठराविक शेतकऱ्यांची अमाऊंट राहिली पण आहे, पण त्याच्यामध्ये ज्या अडचणी आहेत त्याही अडचणीवर मार्ग काढून त्या लोकांना न्याय देण्याची भूमिका सरकार या निमित्तानं घेताना दिसते. आपण सगळ्यांनी बघितलं शेतकरी मजबूत झाला पाहिजे ही भूमिका आपण सगळेजण घेतोय. तेव्हा ही भूमिका घेत असताना शेतकऱ्यांना जोडधंद्याची मदत मिळाली पाहिजे. शेतकऱ्यांना शेतीसोबत शेतीपूरक व्यवसाय करता आले पाहिजेत म्हणून अनेक व्यवसायाला मदत करण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घेतली जाते. शेतकऱ्यांचा मुख्यत्वे शेतीपूरक व्यवसाय म्हणून दूध व्यवसायाकडे बघितलं जातं. मध्यंतरीच्या कालखंडामध्ये दुधाला चांगला भाव होता आणि त्या चांगला भाव जेव्हा दुधाला होता तेव्हा शेतकरी समाधानी होता, सुखी होता आणि तेव्हा शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान आपण सगळ्यांनी बघितलं. पण शेतकऱ्याच्या या पूरक व्यवसाय दूध हा व्यवसाय असणाऱ्या दुधाचे दर नेहमी खालीवर होतात. आता बघितलं दुधाचे दर खूप कमी झाले, शेतकरी चिंतेत आला. तेव्हा या सरकारनं भूमिका, सरकारजवळ सगळ्यांनी मागणी केली, तेव्हा या सरकारनं भूमिका घेतली आणि या सरकारला मला धन्यवाद द्यायचे. खास करून राधाकृष्ण विखे पाटील साहेब असतील किंबहुना मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील, फडणवीस साहेब असतील, यांना मनापासून मी धन्यवाद देईन की शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्याचा शेतीपूरक व्यवसाय असणारा दूध व्यवसाय अडचणीत आहे. तेव्हा त्या दूध व्यावसायिकाला मदत झाली पाहिजे म्हणून दुधाचा दर निश्चित करण्याची भूमिका सरकारने घेतली. याचं मनापासून सरकारचं कौतुक केलं पाहिजे. सरकारनं आता दुधाला 34 रुपयाचा दर सरकारनं ठरवलेला आहे
आणि सरकार आता दुधाला दूध उत्पादक शेतकऱ्याला 34 रुपयाचा भाव मिळेल अशा पद्धतीचा GR आता काढलेला आहे आणि त्या पद्धतीचं मदत शेतकऱ्याला होईल. त्यामुळं हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार आहे. या सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्याला जेवढी काय मदत करता येईल ती मदत करण्याची भूमिका आपण सगळ्यांनी बघितलं की सरकार घेताना आपल्याला दिसते. त्यामुळं या चर्चेच्या माध्यमातून मला आपल्याला एवढंच सांगायचंय की या शेतकऱ्याकडे बघताना किमान आपण सगळीजण शेतकऱ्याची मुलं आहोत. किमान या शेतकऱ्याकडे बघताना या शेतकऱ्यांना मदत करत असताना, शेतकऱ्याला पायावर उभा करत असताना, शेतकऱ्याचे प्रश्न या सभागृहामध्ये येत असताना राजकारण न होता शेतकऱ्यांना कशा पद्धतीनं न्याय देता येईल अशा पद्धतीची भूमिका या सभागृहातल्या सदस्यांनी आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आणि या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला सुखी आणि संपन्न करण्यासाठी जे काही करायला लागेल ते करायची भूमिका आपण घेतली पाहिजे. त्याच पद्धतीची भूमिका घेऊन हे सरकार काम करते आणि इथून पुढे शेतकऱ्याला ताकदीनं उभं करण्यासाठी हे सरकार शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहील अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता एक पुढचं नाव पुकारतो बाळासाहेब वाजबे. आपण सुरुवात करा आणि ऑन लेग राहा आणि यानंतर नियम 94 अन्वये आपण अर्धा तास चर्चा घेणार आहोत. तर सन्माननीय सदस्य बाळासाहेब वाजबे. ठरलं ना आता ठरलं ना, बाकी उद्या चर्चा होईल. अध्यक्ष महोदय, नाव सर्वांचीच आहे पण आता चर्चा होणार नाही पूर्ण, त्यामुळे सर्वांनी म्हणून थोरा साहेबांनी सांगितलं आता त्यांना विचारा. 293 अन्वये होणाऱ्या चर्चेमध्ये मी या ठिकाणी सहभागी झालेलो आहे. अल निनोच्या प्रभावामुळे आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतंय की पावसाचं प्रमाण हे सगळीकडे कमी आहे. ठीक आहे आजबे साहेब, आता आपण ऑनलेग राहा. आता आपण 1-2 मिनिटं समाधान आवताडे साहेबाचा मगापासून एक काही पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन 2 मिनिटात सांगा. अध्यक्ष महोदय, मी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनद्वारे आपल्यासमोर शासनाला मांडू इच्छित आहे की शासनाच्या निदर्शनात हे आणून द्यायचं आहे की सध्या पावसाळ्यामध्ये पर्यटक निसर्गाकडे आकर्षित होऊन प्रामुख्याने धबधबा असेल, नद्या असेल, डोंगरदरे असतील, घाट असेल अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी भेट देतात. परंतु यातील महत्त्वाचा मुद्दा असा आहे की कालच पालघर नजीक असलेल्या दाभोसा धबधब्याखाली बुडणाऱ्या एका पर्यटकाला वाचवताना सरकारी कर्मचारी म्हणून लिपिक या पदावर कार्यरत असलेले देवेंद्र शिंदे यांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला. परवा साताऱ्यामध्ये मी दरीमध्ये 2 पर्यटक त्या निमित्तानं पर्यटनाच्या निमित्तानं गेले असताना त्यांचाही दुर्दैवी मृत्यू झाला. तर अध्यक्ष महोदय, राज्यात दररोज जवळजवळ 8 ते 10 घटना अशा घडतात. ह्या घटना उजेडात आलेल्या आहेत, पण अशा जे उजेडात आलेल्या नाहीत अशा अनेक घटना आहेत. तर अध्यक्ष महोदय, आपल्याद्वारे शासनास अशी विनंती आहे की या पर्यटकांच्या सुरक्षेच्या बाबतीत शासन त्या कठोर पावलं उचलून आवश्यक ती उपाययोजना त्या ठिकाणी करावी अशी शासनाला मी विनंती करतोय. बरं, चला गजबी हो घेतो. हा अध्यक्ष महोदय, 1 मिनिटात. हा, अख्ख्या राज्यामध्ये तलाठी आणि वनरक्षकाच्या ज्या पदभरत्याच्या संदर्भात काही ठिकाणी ॲड निघालेली आहे, पण विशेष बाब अंतर्गत गडचिरोली जिल्ह्यात राबवण्यात येत असलेल्या तलाठी व वनरक्षक पदभरतीच्या संदर्भात थोडा स्थगिती देऊन, कारण असं आहे सर की राज्यपाल महोदयांच्या 29/8/2019 अधिसूचनेनुसार निर्गमित सामान्य प्रशासक विभागाच्या दिनांक 1 फेब्रुवारी व दिनांक 28 फेब्रुवारी 2023 शासन निर्णयामध्ये नमूद अनुसूचित क्षेत्रातील आरक्षण बिंदू नामावलीप्रमाणे पदभरती करण्यास हे आपण संबंधितांना निर्देश द्यावेत. कारण की त्या बिंदू नामावलीमध्ये ॲड जे निघालेली आहे ती ॲड म्हणजे 28 फरवरी 2023 बिंदू नामावलीप्रमाणे नसल्यामुळे तिला स्थगिती देऊन
त्या बिंदू नामावलीमध्ये हे बसण्यात यावी असे निर्देश आपण देण्यात यावे. धन्यवाद. देवराव होळी. अध्यक्ष महोदय, आताच आमचे मित्र गजबे साहेबांनी जो प्रश्न विचारलेला आहे तसाच सेम प्रश्न आहे. आमच्या महाराष्ट्रामध्ये एकूण वर्ग 3 ते 4 एकूण 17 संवर्गाचे पदे 100% हे आपला पेसा अंतर्गत भरल्या जातो. परंतु गडचिरोली जिल्ह्यामध्ये या ठिकाणी तलाठी आणि वनरक्षक भरती प्रक्रियामध्ये जो एकूण 158 पदापैकी पेसामध्ये संपूर्ण पद हे पेसामध्ये भरती करण्याचे हे घेतलेले आहेत. परंतु तो जो भरती प्रक्रिया आहे 9 जून 2014च्या राज्यपालाच्या जुनाच अधिनियमन सूचनेनुसार प्रकाशित केलेल्या आहेत. माझी सरकारला विनंती आहे की गेल्या 28 फेब्रुवारी 2023च्या जो शासन निर्णय निघालेला आहे, जो माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मागच्या सरकारमध्ये हा अंमलबजावणी केलेली आहे, तो समजा केल्यास तर या गडचिरोली जिल्ह्यातील पेसा अंतर्गतमधले ओबीसी समाज जो अन्याय झालेला आहे तो अन्याय दूर होईल. आणि म्हणून माझी विनंती आहे की तलाठी आणि वनरक्षक भरती हा तात्काळ स्थगिती द्यावी आणि पुनश्च 28 फेब्रुवारी 2023च्या शासन निर्णयानुसार पदभरती प्रक्रिया राबवण्यात यावी. हीच माझी नम्र विनंती. चला. शासनाने याची नोंद घ्यावी. चला पुढे घ्या. अर्धा तास चर्चा. ग्रोमोर योजनेअंतर्गत झुडपी वने व राखीव वनक्षेत्रे यांच्या प्रस्तावासाठी स्वतंत्र एजन्सीची नेमणूक करण्याबाबत या विषयावर ॲडव्होकेट राहुल कुल विसस यांच्या दिनांक 8 मार्च 2023 रोजी सभागृहाच्या पटलावर ठेवण्यात आलेल्या अतारांकित प्रश्नोत्तराची यादी क्रमांक 139 मधील प्रश्न क्रमांक 28,979 ला दिलेल्या उत्तराच्या संदर्भात अर्धा तास चर्चा उपस्थित करतील सन्मान्य सदस्य राहुल कुल. 30 मिनिटं चालेल ना? अर्धा तास चर्चा क्रमांक 2. अध्यक्ष महोदय, यापूर्वी मी सभागृहामध्ये वन विभागासंदर्भातले काही प्रश्न उपस्थित केले होते. त्यापैकी काही विषयासंदर्भामध्ये शासन स्तरावर कारवाई होऊन 2 डिसेंबर 2016 रोजी एक शासन निर्णय महसूल व वन विभागानं सचिव वने यांच्या हस्ताक्षराने निर्गमित केला आणि त्या संदर्भातली ही अर्धा तास चर्चा आहे. या संदर्भामध्ये मी सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो की पूर्वी वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना शेत जमिनीचं वाटप करण्यात आलं. ग्रोमोर योजना होती त्या माध्यमातून करण्यात आलं. काही जमिनींचं वाटप हे त्यावेळी भूमी नसल्यामुळे करण्यात आलं आणि काही जमिनींचं वाटप हे वनजमिनींचं वाटप करताना जे काही प्रकल्पग्रस्त होते त्यांना पुनर्वसनासाठी या जमिनीचं वाटप करण्यात आलं. परंतु 1980 पूर्वी 1927चा कायदा अंमलबजावणी किंवा तो अस्तित्वात होता आणि त्या कायद्यान्वये जिल्हाधिकाऱ्यांना सर्व अधिकार होते. परंतु वनसंवर्धन कायदा 1980 लागू झाला आणि त्यानंतर या पूर्वी वाटप झालेल्या जमिनींच्या कायदेशीरतेविषयी बरेच प्रश्न निर्माण झाले. आज शेतकरी त्या ठिकाणी करतायत, परंतु शेती व्यतिरिक्त काही करायचं असेल तर प्रचंड मर्यादा या शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये आहेत आणि त्या संदर्भातली ही लक्षवेधी आहे. यातल्या 3 महत्वाचे प्रश्न आहेत. या वाटप केलेल्या जमिनी संदर्भातली ही लक्षवेधी आहे. दुसरी अर्धा तास चर्चा आहे. दुसरा शेतकऱ्यांचा या संदर्भातला एक महत्वाचा प्रश्न असा आहे की जे काही स्वतःच्या मालकीच्या जमिनी होत्या त्याच्यावर खाजगी वन लागले, त्या संदर्भातल्या वेगवेगळ्या पिटिशन्स हायकोर्टामध्ये झाल्या आणि त्या काही प्रमाणात ज्यांना 35ची नोटीस दिलेली नाही त्या शेतकऱ्यांच्या बाजूनं त्यांचा तो शेरा काढावा असे काही निर्णय झालेले आहेत. आणि तिसरी शेतकऱ्यांची अडचण वन विभागासंदर्भातली जी आहे, विशेषतः वन विभागामध्ये पाईपलाईन करणे किंवा शेती उपयोगी काही अशी व्यवस्था करायची असेल तर परवानगीची प्रक्रिया खूप क्लिष्ट होती. काही प्रमाणामध्ये ती त्याच्यात शिथिलता आली असली तरीही ग्रामीण भागामध्ये अशा संदर्भातले प्रश्न याला सातत्यानं शेतकऱ्यांना सामोरं जावं लागतंय आणि त्या संदर्भामध्ये शासनानं खाली संबंधित अधिकाऱ्यांना तातडीने या कारवाई करण्याचे निर्देश देणं आवश्यक आहे. माझा या संदर्भातला पहिला प्रश्न आहे की जो उल्लेख मी 2 डिसेंबर 2016च्या शासन निर्णयाचा केला
त्याच्यामध्ये मुद्दा क्रमांक 3 मध्ये स्पष्ट म्हणलेला आहे की महसूल विभागाने विविध प्रयोजनासाठी पूर्वी वाटप केलेले वनक्षेत्र व अतिक्रमित वनक्षेत्र नियमित करण्यासाठी त्याबाबतचा वनसंवर्धन अधिनियम 1980 अंतर्गत प्रस्ताव शासनास तात्काळ सादर करण्यात यावा. तर याच्यामध्ये आपण हे प्रस्ताव सादर करण्यासंदर्भामध्ये शेतकऱ्यांना ते शक्य नाहीये. त्याच्यामुळे शासन स्तरावर मग महसूल विभाग असेल किंवा वन विभाग असेल काय व्यवस्था करणार हा माझा पहिला प्रश्न आहे. राखीव वने हा जो शेरा खासगी मालकांच्या जमिनीवर लादण्यात आलेला आहे त्या संदर्भामध्ये ज्यांना नोटीसही नव्हती आणि त्यांच्यावर हा शेरा लादला गेला त्या संदर्भामध्ये मान्य उच्च न्यायालय मान्य सर्वोच्च न्यायालयाने जे काही निर्णय दिलेले आहेत त्याला अनुसरून सर्वसमावेशक आपण निर्णय घेणार का. आणि तिसरा माझा प्रश्न असा आहे की जे काही 13 वेगळ्या सुविधा करण्यासाठी वन विभागाच्या परवानग्या जिल्हा स्तरावर देणं शक्य आहे किंवा त्याच्यामधलाच एक भाग म्हणून शेतकऱ्यांच्या पाईपलाईन मध्ये सुद्धा परवानगी जिल्हा स्तरावर देणं शक्य आहे तर त्याच्यामध्ये सोपी व्यवस्था आपण निर्माण करणार का असे माझे 3 प्रश्न आहेत. मंत्री महोदय. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्र विधानसभा नियम 94(1) अन्वये सन्माननीय सदस्य ॲडव्होकेट राहुल कुल यांनी अर्धा तास चर्चा उपस्थित केली. खरं तर सन्माननीय सदस्यांना या संदर्भामध्ये जी अपेक्षा होती ती युजर एजन्सी कोण असावी आणि युजर एजन्सीच्या संदर्भामध्ये महसूल विभागाने अतिशय स्पष्टपणे भूमिका घ्यावी ही अपेक्षा साधारणतः या अर्धा तास चर्चेमध्ये दिसते. राज्यात 1927च्या कलम 27 अंतर्गत जेव्हा या जमिनी वाटप झाल्या तेव्हा निर्वनीकरण करण्याची आवश्यकता ही होती. याकडे उदासीन भूमिकेतून जेव्हा धान्य उत्पादन वाढावं यासाठी या जमिनींचं वाटप केलं त्यानंतर या जमिनीचं निर्वनीकरण मात्र तेव्हाच्या महसूल विभागाने केलेलं नाही. 1980 मध्ये मग फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट आला आणि वनसंवर्धन कायद्यानंतर या कायद्यामध्ये जर त्या अगोदर निर्वनीकरण केलं नसेल तर आपल्याला प्रस्तावच दाखल करावा लागतो. दुसरी कोणतीही सूट 1980च्या कायद्यामध्ये केलेली नाही. सन्माननीय सदस्यांना या संदर्भामध्ये जेव्हा या अगोदरही त्यांनी मागणी केली तेव्हा आम्ही स्पष्टपणे वनविभागाने त्यांनाही सांगितलं आणि उत्तरातही सांगितलं की वनविभाग सुमोटो अशा पद्धतीचे प्रस्ताव करूच शकत नाही. या संदर्भातला प्रस्ताव जर करायचा असेल तर तो महसूल विभागाने केला पाहिजे. महसूल विभागाने हे प्रस्ताव करावे यासाठी आम्ही 2 डिसेंबर 2016 रोजी एक स्वतंत्र असं पत्र महसूल विभागाला आम्ही पाठवलं आणि महसूल विभागालाही आम्ही विनंती केली की असे काही प्रस्ताव असतील तर या प्रस्तावाच्या संदर्भामध्ये तुम्ही युजर एजन्सी म्हणून हे प्रस्ताव सादर करावे आणि मग याचं आपल्याला निर्वनीकरण करण्याची जी काही आपली पद्धत आहे त्या पद्धतीनुसार आपल्याला शेतकऱ्यांना न्याय देता येईल. पण महाराष्ट्रामध्ये 2016च्या नंतर इतका स्पष्ट GR काढल्यानंतरही एक प्रस्ताव आला. खरं तर त्या ठिकाणी असणाऱ्या सन्माननीय सदस्यांनी याचा पाठपुरावा केला असता, या संदर्भातल्या बैठकी आयोजित केल्या असत्या, जिल्हाधिकारी महोदयांशी संवाद आणि संपर्क केला असता तर यापेक्षा जास्त प्रस्ताव येऊ शकले असते. पण तेव्हा मात्र हे प्रस्ताव आलेले नाही. तथापि आताही जिल्हाधिकारी महोदयांकडून हे प्रस्ताव महसूल विभागाच्या माध्यमातून मग ते जिल्हा नियोजन मंडळाने स्वतंत्र एजन्सी नियुक्त करावी किंवा कोणत्याही माध्यमातून हे प्रस्ताव जर वन विभागाला प्राप्त झाले तर निश्चितपणे हे प्रस्ताव आपण केंद्राकडे पाठवू शकतो. सुप्रीम कोर्टाने सुद्धा 13/11/2000 रोजी अतिशय स्पष्ट सुप्रीम कोर्टाने निर्देश दिलाय की काहीही असलं या शेतकऱ्यांवर शेती करण्यामध्ये बंधनं नाही आहे. ते शेती करू शकतात, वहिवाट त्यांचीच आहे, त्यामध्ये ते कृषी उत्पादन घेऊ शकतात, फक्त जमीन विकू शकत नाही किंवा कृषी व्यतिरिक्त कोणताही वापर ते जमिनीचे करू शकत नाही. पण तो वापर जर त्यांना कृषी व्यतिरिक्त करायचा असेल
तर आपल्या कायद्यामध्ये याशिवाय दुसरी तरतूद आज तरी नाही. तथापि वनसंवर्धन अधिनियम 1980च्या तरतुदीमध्ये काही बदल व्हावे अशी जी काही सार्वत्रिक मागणी होती, माननीय पंतप्रधान महोदयांनी व लोकसभा अध्यक्षांनी यासाठी एक समिती तयार केली आणि जेपीसीनी काही सूचना केल्या. या संदर्भामध्ये राज्य सरकारने सुद्धा केंद्र सरकारकडे असे जे क्लिष्ट कायदे किंवा क्लिष्ट तरतुदी आहे यामध्ये बदल अपेक्षित आहे, यासाठी आम्ही सुद्धा राज्य सरकारच्या वतीने आत्ताच्या अधिवेशनामध्ये जो कायदा येऊ घातला आहे त्यामध्ये आम्ही आमच्या सूचना केलेल्या आहे. 12 मे 2023ला संयुक्त संसदीय समितीकडे केंद्राच्या आम्ही या सर्व सूचना केल्या आहे. पण हा कायदा आता प्रलंबित आहे. हा कायदा जेव्हा येईल तेव्हा यामध्ये सहजता, सुलभता आणि सरळता येण्याची निश्चितपणे एक संधी आहे. याशिवाय 2 प्रमुख मुद्दे माननीय सन्माननीय सदस्यांनी उपस्थित केले की या ठिकाणी पाईपलाईन असतील तर या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये वन विभागातून जाणाऱ्या पाईपलाईनची मान्यता त्यालाही आम्ही सहज केला. जिल्हाधिकारी महोदयांकडे जर ग्रामपंचायतींनी त्यांच्या क्षेत्रामधल्या पाईपलाईनच्या संदर्भात प्रस्ताव केला तर जिल्हाधिकारी स्तरावर याला मान्यता देता येईल. सन्माननीय सदस्यांनी ज्या ज्या गावामध्ये हे प्रश्न आहे त्याची यादी तयार करावी. आवश्यकता असेल आमच्या विभागाच्या कार्यकक्षेमध्ये जरी येत नसेल तरीही मी त्यांच्या प्रस्तावानंतर, ग्रामपंचायतीच्या प्रस्तावानंतर जिल्हाधिकारी महोदयांसोबत माझ्या कार्यकक्षेत येत नसतानाही बैठक घेऊन त्यांच्या या पाईपलाईनच्या संदर्भामध्ये त्यांच्या प्रस्तावाला जिल्हाधिकारी महोदयांच्या माध्यमातून मान्यता प्राप्त व्हावी यासाठी निश्चितपणे आपण करू शकतो शासन म्हणून. तिसरा मुद्दा त्यांनी उपस्थित केला की खाजगी वन 1975 मध्ये कायदा आला आणि 2005 मध्ये कोर्टाने या सर्व वनजमिनीवर वने ही त्यावर स्टॅम्पिंग केलाय. पण यामध्ये सुद्धा वहिवाट जी आहे ती त्यांचीच असते. त्यांना त्या ठिकाणी शेती करण्याचा पूर्ण अधिकार आहे. फक्त या खाजगी वनांच्या संदर्भामध्ये जर त्यांना शेती व्यतिरिक्त काही इतर कामं करायची असेल तर फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 1980 नुसार त्यांना परवानगी घ्यावी लागते. अनेक लोक या संदर्भात परवानगी घेत असतात आणि परवानगी घेऊन त्यांच्या कार्यामध्ये, त्यांच्या उद्देशामध्ये कोणतीही बाधा येत नाही. फक्त याला प्रोसेस आहे, प्रोसिजर आहे. ती प्रोसिजर मात्र पूर्ण केल्याशिवाय खाजगी वनांच्या संदर्भामध्ये आज तरी कायद्याच्या चौकटीमध्ये सूट देता येत नाही. सरसकट सूट देणं हे आज शक्य नाही. पण भविष्यात कायद्याच्या कक्षेमध्ये राहून सरसकट या महाराष्ट्रातल्या खाजगी वनांना सूट देता येईल का या संदर्भात एक समिती अभ्यास करते आहे. विविध न्यायालयामध्ये असणारे प्रलंबित केसेस आणि प्रलंबित केसेसच्या संदर्भात आलेले न्यायनिवाडा याचा अभ्यास करून त्यावर निर्णय समितीच्या माध्यमातून अपेक्षित आहे आणि समिती यावर अभ्यास करून जेव्हा अहवाल देईल तेव्हा खाजगी वनांच्या संदर्भामध्ये निर्णय होईल. सन्माननीय राहुल अध्यक्ष महोदय, माननीय मंत्री महोदयांनी अतिशय सविस्तर आणि सकारात्मक उत्तर दिलं त्याबद्दल प्रथमतः अशा सर्व शेतकऱ्यांच्या वतीने मी आभार मानतो. फक्त भाऊंना मी पाठपुराव्या संदर्भात सांगितलं. मी तुमच्याकडे, तुम्ही मागेही वनमंत्री होता त्यावेळी पाठपुरावा केला आणि विशेष म्हणजे मी खरं तर त्यावेळी विरोधात होतो. 2020च्या पुणे डीपीडीसी मध्ये त्या संदर्भामध्ये स्वतंत्र एजन्सी अपॉइंट करण्यासंदर्भात मान्यता झाली, परंतु त्याच्यावर पुढे जी कारवाई व्हायची ती झाली नाही. त्या संदर्भामध्ये मी सातत्यानं पाठपुरावा त्यावेळी केला आणि नंतरही केलेला आहे. मध्ये कोविडमध्ये थोडं राहिलं असेल, परंतु ते एजन्सी अपॉइंट आपल्याला करावंच लागणार आहे. त्या संदर्भामध्ये वन आणि महसूल असं न करता आपण सार्वत्रिक निर्णय घेण्याचे निर्देश माननीय अध्यक्षांनी शासनास द्यावेत ही एक विनंती माझी आहे. आणि दुसरं माझं स्पेसिफिक शेवटचा भाऊ प्रश्न आहे की ज्या काही गोदरेज आणि बॉईस आणि या संदर्भातल्या वेगवेगळ्या अशा केसेसचे निकाल जे पिटिशनरच्या बाजूने लागले आणि खाजगी वन निश्चित करताना एक प्रक्रिया करणं आवश्यक होतं, ती जर प्रोसेस केलेली नसेल, मग 35ची नोटीस दिली नसेल आणि प्रक्रिया न करता तुगलकी पद्धतीने कोणतीच प्रक्रिया न करता जर राखीव वन लावलं असेल तर त्या संदर्भामध्ये हे योग्य नाही. अशा प्रकारचे निर्देश जे मान्य उच्च न्यायालयाने आणि मान्य सर्वोच्च न्यायालयाने दिलेले आहेत
त्याची अंमलबजावणी करण्यासाठी आपली यंत्रणा खूप कालावधी लागते. आता जर सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलाय, उच्च न्यायालयाने निकाल दिलाय, तर अशा बाबतीमध्ये आपण अपीलमध्ये जाऊन डिले करून खाली महसूल यंत्रणा आणि वन यंत्रणा त्या शेतकऱ्यांच्यावर अन्याय करते असं माझं मत आहे. ज्या बाबतीमध्ये न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले असतील त्या बाबतीमध्ये संबंधित अधिकाऱ्यांना आपण त्या न्यायालयाच्या निर्देशाप्रमाणे कारवाई करायच्या स्पष्ट सूचना देणार. ज्या केसेसमध्ये कोर्टाने स्पष्ट निर्देश दिले, निर्णय दिले, त्या जमिनी सोडल्याच जातात. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या जमिनी या विक्रीच्या माध्यमातून मग एकानी विक्री दुसऱ्यानी विक्री असं करत खूप विक्री यामध्ये झालेल्या आहे. आणि म्हणून ते मी सांगितलं की या संदर्भात समिती बसली आहे. शेतकऱ्यांची जमीन असेल तर त्या संदर्भामध्ये त्याला वहिवाटीवर कोणताही आक्षेप नाही. 12 हेक्टरपर्यंत प्रश्नच उपस्थित होत नाही. पण हजारो एकर जमिनी ज्या खाजगी वन म्हणून हायकोर्टाच्याच आदेशाने लागल्या आहेत त्या सोडण्याच्या संदर्भातली जी मागणी आहे ती मागणी तपासल्या जात आहे. विधी व न्याय विभागातूनही तपासल्या जाते आहे. कारण कोर्टानेच त्याच्यावर वन ही संज्ञा लावायला सांगितलं आहे. हा कोर्टाचा आदेश 2005 मध्ये हा आदेश आला आणि त्यानंतर अशा सर्व जमिनीवर फॉरेस्टचा शिक्का लागला आहे. आणि म्हणून कोर्टाच्या आदेशानुसारच ते फॉरेस्ट जागा आहे. आता ते सोडायचं असेल तर या संदर्भात जसं गोदरेजच्या संदर्भातला प्रश्न उपस्थित केला तर जिथं सुप्रीम कोर्टाचा स्पष्ट आदेश आहे तिथं सोडण्यात आलं. याच्यामध्ये एक मंत्री महोदय कसं होतं, एक तुम्हाला सूचना होती की याच्यामध्ये सार्वजनिक क्षेत्रासाठी ज्या काही राखीव ज्या गोष्टी याच्यामध्ये जसं एक स्मशानभूमी एक सुटलेली आहे. ग्रामीण भागामध्ये स्मशानभूमीचा प्रॉब्लेम अनेक ठिकाणी आहे. ज्या काही आपण गोष्टी देतोय वन विभागाच्या जमिनीमध्ये त्याच्यामध्ये स्मशानभूमी नसल्यामुळे शेकडो गावामध्ये स्मशानभूमीचा प्रॉब्लेम एक हा आहे, तो एक विचार केला पाहिजे. आणि रहिवासी क्षेत्र, याच्यामध्ये रहिवासी क्षेत्र ह्या दोन विषयावर आपण थोडं चर्चा सार्वजनिक बाबीवर विचार केला पाहिजे. फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 1980 मध्ये आणि तदनंतर सुप्रीम कोर्ट व केंद्र सरकारने वन जमिनीच्या बाबतीत काही स्पष्ट असे निदेश तत्व तयार केले आहे. आता त्यामध्ये बदल करण्याच्या दृष्टीने संसदीय समिती बसली आणि 1980च्या कन्झर्वेशन ऍक्ट मध्ये काही बदल करता येईल का. सध्या वन जमिनीचा वापर हा वनेतर कामासाठी करायचा असेल तर भारत सरकार व सुप्रीम कोर्टाचे या संदर्भातला स्पष्ट डायरेक्टिव्ह आहे की साईट स्पेसिफिक ते काम आहे का. साईट स्पेसिफिक याचा अर्थ असा आहे की या व्यतिरिक्त दुसऱ्या कोणत्याही जागेवर ते काम करताच येत नाही हे सिद्ध करावं लागतं. आणि म्हणून तुम्ही जसं म्हणालात की काही ठिकाणी घरं बांधल्या गेलीत पण 1980चा फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट त्या घरांना नियमानुकूल करण्याची अनुमती देत नाही. आताच्या कायद्यामध्ये जर बदल झाला तर तो आपण नियमानुकूल केंद्र सरकारच्या कायद्यातल्या बदलानंतरच राज्य सरकार करता येईल. या संदर्भातल्या कोर्टानेही काही स्पष्ट सूचना केल्या. आणि म्हणून जोपर्यंत आता संसदेत चर्चा झाल्यानंतर या कायद्यामध्ये जर सकारात्मक बदल झालेत आणि सर्व सदस्यांनी त्याला पाठिंबा दिला तर आज निवासी प्रयोजन असेल किंवा आपण जसा प्रश्न उपस्थित केला की आता काही ठिकाणी आपण 13 कामासाठी या जमिनी देतो, या व्यतिरिक्त कामासाठी मग जमिनी देणं हे राज्य सरकार म्हणून आपल्याला शक्य होईल. या क्षणी मात्र केंद्राच्या कायद्यामध्ये साईट स्पेसिफिक म्हणजे जे काम वन जमिनी व्यतिरिक्त करताच येणार नाही हे जर तुम्ही सिद्ध केलं तरच वन जमीन हे वनेतर कामासाठी देण्याची पद्धत आहे. आणि म्हणून रहिवासी किंवा आपण ज्या पद्धतीने काही सार्वजनिक उपक्रमाच्या बद्दल येणाऱ्या जुलै अधिवेशनामध्ये केंद्राने काही बदल सुचवलेत ते बदल जर झालेत तर मग मात्र यामध्ये आपल्या ज्या भावना आहे त्या भावनेनुसार काही कार्य हे वन क्षेत्रामध्ये करता येईल. धन्यवाद. बोला डॉक्टर होळी महोदय. असंच आमचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण तर 78% गडचिरोली जिल्हा वनाच्छादित आहे. संपूर्ण ऑक्सिजन आम्ही गडचिरोली जिल्ह्यातून महाराष्ट्राला देत असतो. माझी एक स्पेसिफिक विनंती आहे की 1980 या फॉरेस्ट कन्झर्वेटिव्ह ॲक्ट लागला, परंतु माझ्या विधानसभेमध्ये एक कारवा प्रकल्प आहे तो 78-76 मध्ये मंजूर झाला.
तर बऱ्याचपैकी 30% 40% निधी सुद्धा त्या ठिकाणी खर्च झाला. नंतर मात्र गव्हर्नमेंट ऑफ इंडिया आणि महाराष्ट्र सरकारनं आमच्या गडचिरोली जिल्ह्याला खूप मोठा अन्याय झाला आणि तो फॉरेस्ट ऍक्ट लागला म्हणून आमचा कारवाबा प्रकल्प मंजूर, तो 1980चा कायदा लागला, ताकी तो प्रशासकीय मान्यता, टेंडर प्रोसेस सगळं झाला होता अगोदर सुधीर भाऊ. तर माझी विनंती आहे की तो एक कारवा प्रकल्पाचा 80चा कायदा न लावता त्याला पूर्वीचा कायदा लावून त्या ठिकाणी कारवा प्रकल्प मंजूर करावा. दुसरं, आमचा गडचिरोली जिल्ह्यामध्ये झुडपी जंगल, मोठ्या झाडाचे जंगल असे बरेच शेतकरी अतिक्रमणावर आहेत. तर माझी विनंती आहे, आम्ही एकीकडे संपूर्ण जंगल गडचिरोली जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी, देशासाठी 78% जंगल वाचवलेलं आहे. त्या ठिकाणी काही आदिवासी समाजांसाठी आपल्याला वनहक्क, सामूहिक वनहक्क आणि पेसा अंतर्गत काही लोकांना मिळाला जमिनी, परंतु तो मात्र आदिवासीच्या व्यतिरिक्त इतर जमातीसाठी 3 पिढ्याचा अट असल्यामुळे त्या ठिकाणी त्या लोकांना जमिनी देता येत नाही. माझी विनंती आहे की 3 पिढ्याचा अट रद्द करून ते कमीत कमी 40, 50, 75 वर्षापासून अतिक्रमण केलेले आहेत त्यांना रेग्युलराईज करावं आणि ओबीसी आणि इतर समाजाच्या लोकांना अतिक्रमणाचे जे गेल्या 3-4 पिढ्यापासून करत आहेत पण 3 पिढ्याचा अट मिळत नाही, म्हणून माझी विनंती आहे की 3 पिढ्याचा अट शिथिल करून त्यांना मात्र कायमस्वरूपी पट्टे देण्यात यावे. आणि झुडपी जंगल, पुन्हा आमच्या गडचिरोली जिल्ह्यामध्ये बहुत सारा बंगाली समाज आहे, त्या ठिकाणी सुद्धा 50 वर्षापासून ते शेती अतिक्रमण करत आहेत. त्यांची जमीन डिफॉरेस्टचीच आहे, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने डिफॉरेस्ट केलं, परंतु त्या ठिकाणी फॉरेस्टवाल्यांनी असं काही ते बरं पाकिस्तानचे आहेत अशा पद्धतीने अतिक्रमण करून त्यांच्या जमिनीची जबरदस्तीने बरकड करून त्या ठिकाणी मात्र वृक्ष लागवड करत आहेत. त्यांचं माझी विनंती आहे की गेल्या 50 वर्षापासून ते शेती करत आहेत त्या लोकांना शेती करू द्या, बाकी इतर कुठलाही पर्पज त्यांना करू देऊ नका. तर म्हणून माझी विनंती आहे की ह्या 3 प्रश्नाला आपण उत्तर द्यावं, जेणेकरून आमचा गडचिरोली जिल्हा जो 78% आम्ही जंगल वाचून ठेवलेला आहे 75 वर्षापासून, तर तो आम्हाला गडचिरोलीला न्याय द्यावा एवढी विनंती करतो. 2005 मध्ये वनजमीन पट्ट्याच्या संदर्भामध्ये काही बदल केले केंद्राने. त्या केंद्र सरकारच्या कायद्यामध्ये शेड्यूल ट्राईब सोडून इतरांना 3 पिढ्यांची अट आणि तीही 25 वर्षाची एक पिढी म्हणजे 75 वर्षाची अट टाकण्यात आलेली आहे. या कायद्यामध्ये बदल व्हावा यासाठी राज्य सरकारने वन विभागाच्या माध्यमातून आणि व्यक्तिगत मी सुद्धा अनेक पत्र लिहिलीत, ज्याच्या संदर्भात मी जसं सांगितलं की जुलैच्या केंद्र सरकारच्या कायद्यांच्या बदलामध्ये हेही आपल्याला अपेक्षित आहे. वन जमीन पट्ट्याच्या बाबतीमध्ये 3 पिढ्यांची अट इतर जातीसाठी ही अट शिथिल करावी. पण केंद्र सरकारने जर हा कायद्यात बदल केला नाही तर राज्य सरकारला मात्र हा अधिकार नाही. वन जमीन पट्टे देण्याच्या बाबतीत कायद्यामध्ये वन विभागाला हा अधिकार नाही. या संदर्भामध्ये याची सर्व कृती कारवाई ही आदिवासी विभाग आणि महसूल विभाग करते. वन विभागाला पट्टे वाटप करण्याचा अधिकार या कायद्याच्या चौकटीत नसल्याने या पट्ट्याच्या संदर्भामध्ये आदिवासी विभाग ही नोडल एजन्सी आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांनी वन जमीन पट्टे हे जर योग्य आहेत की नाही याची तपासणी करून नियमाच्या चौकटीमध्ये वाटप करावे ही अपेक्षा आहे. काही वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला की जिल्हाधिकारी महोदयांकडे 2005 पासून केसेस प्रलंबित आहे, आता 2018-19 पर्यंत याचे निर्णय झाले नाही. या सर्व जमिनी वन विभागाने परत घ्याव्यात. आणि तेव्हा राज्य सरकार म्हणून आपण शेवटी एवढ्या जमिनी परत घेणं हे शक्य नव्हतं आणि योग्यही नव्हतं, अन्याय झाला असता. आपण ज्या केसेस कोर्टामध्ये किंवा ज्या केसेस जिल्हाधिकारी महोदयांकडे प्रलंबित आहे त्याच्यावर सुप्रीम कोर्ट महोदयांनी जरी या जमिनी परत घ्याव्यात असं सांगितलं तरी सुद्धा या जमिनी तोपर्यंत वाहण्याचा अधिकार हा संबंधित अतिक्रमण करणाऱ्याला, जबरान ज्योत करणाऱ्याला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये या संदर्भामध्ये साधारणतः फार कमी ठिकाणी कारवाई झाली. पण हा GR काढत असताना ज्या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्ताव नाकारले तिथं मात्र सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार त्या जमिनीवर वृक्ष लावणं
ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाची अंमलबजावणी जर केली नाही तर मात्र कंटेम्प्ट ऑफ कोर्ट होण्याची भीती ही निर्माण होते. ज्या ठिकाणी बंगाली समाजाच्या बाबतीमध्ये सन्माननीय सदस्यांनी प्रश्न उपस्थित केला तिथं मूळ प्रश्न असा आहे, जरी आज अर्धा तास चर्चेच्या कक्षेमध्ये ते येत नसलं तरी मूळ प्रश्न असा आहे की त्यांना जी वाटप केलेली जागा आहे त्यापेक्षा जास्त अतिक्रमण त्यांचं जागा आहे आणि अतिक्रमण झाल्यानंतर त्या जमिनीचे पट्टे जर द्यायचे असतील तर पुन्हा वन विभागाचाच कायदा लागू होतो. फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 1980 मध्ये युजर एजन्सी म्हणजे महसूल विभागाने प्रस्ताव हा सादर करावा लागतो, जो प्रस्ताव कोणत्याही परिस्थितीमध्ये सादर केलेला नाही. हे खरं आहे की गडचिरोली जिल्ह्यामध्ये वनक्षेत्र मोठं आहे, पर्यावरणाचं रक्षण गडचिरोलीच्या जनतेने केलं, गडचिरोलीच्या लोकप्रतिनिधींनी केलं आणि यासाठीच जेव्हा असे प्रकल्प होऊ शकत नव्हते तेव्हा मागच्या सरकारमध्ये आपण कटाक्षाने हा निर्णय केला की त्या ठिकाणच्या वैनगंगा नदीवर बॅरेजेस बांधायचे आणि या बॅरेजेस पैकी 5 बॅरेजेस विजयवाडा पॅटर्न मध्ये करण्याचा निर्णय झाला. त्यापैकी 2 बॅरेजेस हे पूर्णही झाले. मला वाटतं चिचडोळ हेही आता पूर्ण झाला. पण कार वाफ्याच्या संदर्भात ते जे म्हणाले असे अनेक प्रकल्प महाराष्ट्रात आहे की ज्याचा नेट प्रेझेंट व्हॅल्यू आपण भरलेला आहे पण केंद्र सरकारकडून अजूनही परवानगी येत नाही. पण कार वाफ्याच्या बाबतीत त्यांनी जी इथं प्रश्न उपस्थित केला, जलसंपदा विभाग आणि वन विभाग यांच्या अधिकाऱ्यांच्या सोबत एक बैठक घेऊन या संदर्भामध्ये वस्तुनिष्ठ वस्तुस्थिती काय आहे या आधारावर केंद्राकडे प्रस्ताव पाठवणं शक्य असेल किंवा केंद्राकडे प्रस्ताव असेल तर त्या प्रस्तावाचा पाठपुरावा नियमाच्या चौकटीत जर करता येत असेल तर कार वाफ्याच्या बाबतीमध्ये सरकार संवेदनशीलतेने या प्रश्नाकडे लक्ष देईल. सन्माननीय सदस्य संजय गायकवाड, तुम्ही आधी नंतर मग तुम्ही शेवट. अध्यक्ष महोदय, सुधीर बोर्डने केंद्र सरकार, सुप्रीम कोर्ट, हायकोर्ट याचे केस लॉ आणि 1980चा कन्झर्वेशन ऍक्ट प्रमाणे सगळी माहिती आपल्याला दिली. पण आदरणीय मंत्री महोदयांच्या मला काही गोष्टी लक्षात आणून द्यायच्या आहेत की हा कायदा आहे, बरोबर आहे, परंतु आता काही गावं आमच्याकडचे तालुक्यातली मोताळ्यातली अशी आहेत की ती गावं 50 वर्षापासून त्या फॉरेस्टच्या हद्दीमध्ये आहेत. आज त्यांना आपल्याला प्राथमिक सुविधा द्याव्या लागतात, हे आपला अधिकार आहे, म्हणजे तो त्यांचा अधिकार तो आपल्याला करावाच लागतो. तिकडे जर पाणी द्यायचं, लाईट द्यायचं, रस्ता द्यायचा तर फॉरेस्टची अडचण त्या ठिकाणी येते. एक धनगर वस्तीचं सहस्त्रमुळी गाव आहे, त्या मुलांची शाळा पलीकडे आहे, त्यांचा रस्ता फक्त एक 50 फुटाचा फॉरेस्टमधून आहे, तर त्या रस्त्याने त्या मुलांना जाता येत नाही किंवा जनावरांना पाणी प्यायला नेता येत नाही. अशा अनेक ठिकाणच्या गोष्टी आहेत. पण त्याच तुलनेमध्ये जर दुसरीकडे पाहिलं तर गेल्या 10 वर्षामध्ये माझ्या जिल्ह्याची जी ओळख होती, इंग्रजांनी थंड हवेचं ठिकाण म्हणून तो जिल्हा घोषित केला होता, त्यांचं वास्तव्य तिकडे होतं. प्रचंड जंगल आमचा त्या ठिकाणी होता. उन्हाळ्यात देखील रजई अंगावर घेऊन आम्हाला झोपावं लागायचं. 2 लाख एकर जमीन फॉरेस्टची, झाडं असणारी, झुडपं असणारी, जंगल असणारी, फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांनी उद्ध्वस्त केली आणि सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण काढलं. त्यावेळेला हे जे अधिकारी अशा प्रकारे सगळं जंगल उद्ध्वस्त करून वाळवंट करतात तेव्हा त्यांना हे कायदा लागू होत नाही. आणि जेव्हा अशी छोटी मोठी काही गोष्ट आली तेव्हा मात्र हे लोक अधिकारी सगळ्याशी अडवणूक करतात. या संदर्भामध्ये जसं त्यावेळेस ते तिकडे दुर्लक्ष करतात की ह्या वेळेला हे लोक दुर्लक्ष का करत नाही. अख्खा JCP पोकलँड लावून जंगल उद्ध्वस्त करतात, पण एखाद्या शेतकऱ्यांना काय एक दगड गाडीमध्ये जंगलातला टाकला तर मरेपर्यंत त्याची बैल पण सुटत नाही आणि गाडी पण सुटत नाही. ही जी परिस्थिती आहे, म्हणजे जे काय या लोकांचा, फॉरेस्ट लोकांचं जे काही चाललंय की जे संपूर्ण वन नष्ट करून राहिले, या संदर्भात काही कडक धोरण या लोकांच्या बाबतीत आखणार आहेत का? जर आपण 15 वर्षाच्या फोटोग्राफ आमचे व्हिडिओ जर पाहिले तर अख्खा माणूस जर गेला दिसत नाही आणि आता जर कधी कुत्रं पण गेलं तर अख्खं रान मोकळं झाल्यासारखं वाटतं. या संदर्भात काही शास्त्र भूमिका घेणार आहे का? सन्माननीय सदस्यांना माहीत नसेल, त्यांच्याच नेतृत्वात समित्या प्रत्येक तालुक्यामध्ये करण्यात आलेल्या आहे की अशा पद्धतीने कोणता अधिकारी वन विभागाचं काम करत असताना चुकीचं करत असेल तर त्या समितीला अधिकार दिले आहे की या संदर्भातला अभ्यास करावा, अभ्यास करून सुधारणा सुचवावी आणि अशा अधिकाऱ्यावर आपल्याला कारवाई करता येईल. पण आपण जर असा प्रश्न उपस्थित केला की ज्या प्रश्नामध्ये आपल्याला सुधारणा करण्यासाठी त्या व्यक्तीला दोषी ठरवता येणार नाही तर मग हे प्रश्न कधीच आपण संपुष्टात आणू शकत नाही, कारण मग या प्रश्नावर कोणतंही उत्तर असू शकत नाही. आता सन्माननीय सदस्य म्हणाले की या अगोदर जंगल होतं आता नष्ट झालं, म्हणूनच केंद्र सरकारने कडक कायदे केले आणि या कायद्यामधून जे जंगल आता तरी वाचलं आहे
इतक्या वर्षामधून जर बुलढाण्यामध्ये जर पहिले थंड हवेचं ठिकाण होतं आणि 50 वर्षात जर जंगल उद्ध्वस्त झालं असेल, यासाठीच 1980चा फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट आणला की दिसायला कडू औषधी असली तरी पर्यावरणाचं आरोग्य हे उत्तम राहू शकतं. मुख्य प्रश्न त्यांचा की गावागावामध्ये ज्या काही सोयी करायच्या आहे त्या सोयी करता येतात का, तर त्या सोयी करता येतात. फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट मध्ये त्याचीही तरतूद दिली. पण शेवटी नदी गावातून वाहत असेल आणि तिथं जाऊन जर पाणी घेण्याची आपली इच्छा नसेल तर तुमची दान भागू शकत नाही. जर तुमच्यामध्ये अशा पद्धतीने गावागावामध्ये जर प्रश्न असतील तर 1 हेक्टर पर्यंत तर जिल्हाधिकाऱ्याचा अधिकार दिले आहे. मग त्या संदर्भामध्ये एक तर आपल्या समितीची बैठक आपण आयोजित केली पाहिजे. पुन्हा एकदा मी सर्व GR सर्व सन्माननीय सदस्यांना पाठवायची व्यवस्था करेन की अधिकार जर आपल्याला आहे तर त्या अधिकाराचा उपयोग करून त्यामध्ये आपण लक्ष देण्याची आवश्यकता आहे. अन्यथा हे GR म्हणजे फक्त मंत्रालयामध्ये आगमाऱ्या आणि त्या आगमाऱ्यामध्ये कागद वाढवण्यासाठीच ते GR निघतील. मी सन्माननीय सदस्यांना विनंती करेन की GR एकदा वाचावे, त्या GR नुसार स्वतःच्या मतदारसंघामध्ये कार्यवाही केली तर हे प्रश्न उपस्थित करण्याचा कारणच येणार नाही. एवढे अधिकार आपण त्या GR मध्ये दिलेले आहे. सन्मान्य सदस्य उत्तर आलं नाही तुमचं, एक मिनिट तुम्ही बसा, बोला. महोदयांनी सांगितलं की अशा संदर्भात बैठकी व्हायला पाहिजे, काही सुधारणा सुचवल्या पाहिजे. भाऊ कदाचित आपल्याला आठवत नाही, मागच्या वर्षी आपण बैठक घेतली होती. सर्वच आपल्या खात्याचे सेक्रेटरी, सर्व डिपार्टमेंटचे अधिकारी त्या ठिकाणी होते, CCF वगैरे सर्वच होते. आणि आपण मी सुचवलं होतं की जे जंगल उद्ध्वस्त केला त्या ठिकाणी आपण झाडं लावून हे जंगल पुन्हा तसंच पुनर्स्थापित करावं, ही सूचना आपणही मान्य केली. अनेक सूचना आपण मान्य केल्या, पण वर्षभरामध्ये त्यामध्ये कुठली सुधारणा झालेली नाहीये. शासनाचे GR आम्ही त्याचा सगळा अभ्यास आपण केलेला आहे. कारण फॉरेस्टच्या कायद्याबद्दल सभागृहातला प्रत्येक सदस्य सगळ्यांना माहिती की यांचे कायदे किती कडक आहे आणि ते कशा पद्धतीने राबवतात म्हणून. पण ही सुधारणा केल्यानंतरही आपल्या डिपार्टमेंटनं काही झालं नाही. ची समिती केली आहे की आमदारांनी स्थानिक ठिकाणी जे जे निर्णय होतात त्या निर्णयाची अंमलबजावणी योग्य पद्धतीने करण्यासाठी त्या बैठकांचं आयोजन करावं ही अपेक्षा असते. आणि त्यामध्ये आमदारांना आपण अधिकार दिले आहे की काही सुधारणा सुचवता येतात. आपण आमदार निधीमध्ये पैसे खर्च करण्याची अनुमती दिली आहे. असे अनेक निर्णय केलेत की ज्यामध्ये स्थानिक आमदारांनी त्या ठिकाणच्या पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी एक पर्यावरणाचा सेनापती म्हणून काम करावं. आणि मला अपेक्षा आहे जर मी बैठक घेतल्यानंतर तो जो कृती आराखडा असेल, सन्माननीय सदस्यांनी या कृती आराखड्याच्या संदर्भात जर बैठकी घेतल्या असत्या तर या कामामध्ये मागे कधी राहिलं नसतं. आणि त्यासाठीच आपण तो GR काढला की त्या ठिकाणी त्या ठिकाणच्या स्थानिक आमदारांनी या संदर्भामध्ये विशेष लक्ष द्यावं यासाठी काढल्यात. सन्माननीय सदस्यांना मी आग्रहपूर्वक सांगेल की इतर बैठका जशा आपण घेतो तेव्हा पर्यावरणाचं रक्षण हेही आपली जबाबदारी आहे. दर महिन्याला एक बैठक घेऊन याचा निपटारा करण्याची आवश्यकता आहे. आणि या बैठकीच्या माध्यमातून जर आपल्याला काही प्रश्न उपस्थित झाले असं वाटलं तर निश्चितपणे आपल्याला पुढे जाता येईल. शेवटचा महाराज धन्यवाद. मी 293 वर विचार मांडण्यासाठी उभा आहे. 3 मुद्दे आहेत फक्त माझे. 293 आपण पुढे गेलो, आता अर्धा तास चर्चा सुरू आहे. माझे राहिलं होतं, प्लीज मला परवानगी द्या. नाही आता आपलं उद्या होईल ना, उद्या तुमचं नाव उद्या येईल तुमचं नाव. आज नाही, आज आपण ती चर्चा थांबवली. ऑन लेगवर आजबे साहेब आहे, उद्या तुमचे राहिलेले नावं येतील तेव्हा आपण उद्या बोलू शकता. शेवटचं तुमचं शिरोळे साहेब बोला, तुमचा पॉईंट शेवटचा. अध्यक्ष महोदय, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन च्या अंतर्गत मला असं विचारायचं की आपल्या ज्या मेडिकलची ऍडमिशन आहे त्याच्यामध्ये फर्स्ट इयरसाठी घेतलेली जी नीटची 2023ची परीक्षा आहे त्याच्या एक्झामचा रिझल्ट लागून जवळजवळ महिना झालाय, पण अजूनही प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली नाही. इतर राज्य आहेत तिथे अर्जासाठीची जी मुदत आहे ती गुजरात, कर्नाटक, पंजाब, अरुणाचल, तमिळनाडू इथे सगळीकडे अर्जासाठीची मुदत सुद्धा संपली आहे. तर आपल्या महाराष्ट्रातले बरेचसे पालक असतील, स्टुडंट्स आहेत, हे टेन्शनमध्ये आहेत, चिंतेत आहेत की महाराष्ट्रासारखं प्रगत राज्य आणि अजून का नाही सुरुवात झाली. तर माझी आपल्या मार्फत विनंती आहे की राज्य सरकारला निर्देश देऊन ही प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी. चला, सरकारने याची नोंद घ्यावी. केचे साहेब, तुम्हाला कशावर बोलायचं? अर्धा तास बोलायचं आहे? कशावर बोलायचं तुम्हाला? अध्यक्ष महोदय, ठीक आहे, शेवटचा आता दादाराव केचे नंतर संपवू.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघामध्ये बोर अभय अरण्य आहेत आणि या मरकसूर, गरमसूर, यांनी दोडका, धानोली, मेठिर्जी अशा 5 गावाचं पुनर्वसन झालं पाहिजे या संदर्भातला प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. या संदर्भात सन्माननीय सुधीरभाऊ मुनगंटीवार मंत्री महोदय यांनी 3दा बैठकी घेतल्यापर्यंत हा प्रश्न अजूनपर्यंत निकाली निघालेला नाही. या 5ही गावामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. गुरं ढोरं जंगली जनावरं घेऊन जातात, मारतात. आतापर्यंत 13 लोकांवर वाघांनी हल्ला केला, मृत्युमुखी पडले. त्यांना आपण आर्थिक मदत देतो हे जरी खरी असलं, परंतु त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होत असल्यामुळं त्यांच्या कुटुंबातील एका व्यक्तीला शासकीय नोकरीवर घेतलं पाहिजे हा महत्वाचा प्रश्न. हा धोरणात्मक निर्णय या राज्याचे सन्माननीय वनमंत्री सुधीरभाऊ मुनगंटीवार घेणार का हा माझा महत्वाचा प्रश्न आहे. नमस्कार. यावर स्वतंत्र तारांकित प्रश्न लक्षवेधी किंवा अर्धा तास विचारावी लागेल, कारण हा या अर्धा तास चर्चेचा भाग नसल्याने याची माहिती माझ्याकडे नाही. तर त्यांना आवश्यक असेल तर अध्यक्षांच्या कार्यालयाने मदत करावी आणि त्यांची अर्धा तास ऍक्सेप्ट करावी. चला, सभागृहाची बैठक आता स्थगित होत आहे. बुधवार दिनांक 19 जुलै 2023 रोजी सकाळी 11 वाजता सभागृहाची नियमित बैठक भरेल.